सगळं बरोबर आहे आणि लगेच पुढच्या अधिवेशनात तुम्ही सरकारच पलटी मारते की राज्याचं नुकसान झालंय, राज्याचं नुकसान झालं म्हणून मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून राज्याचं नुकसान थांबवलं. म्हणजे उपमुख्यमंत्री म्हणतात भ्रष्टाचार झालाय, तो बरोबर आहे, आणि उपमुख्यमंत्री म्हणतात आणि मुख्यमंत्री म्हणतात राज्याचं नुकसान झालं म्हणून हे टेंडर रद्द केलं. याच्यातलं नेमकी परिस्थिती काय? उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं जस्टिफिकेशन बरोबर आहे का? आणि जर याच्यामध्ये कार्टल करून जर मुख्यमंत्र्यांनी हे थांबवलं असेल तर ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या मंडळाच्या अध्यक्षांनी, ज्या बोर्डाने हे डिसिजन घेतलं ज्याच्यामुळे राज्याचं 2000 कोटीचं नुकसान थांबलेलं आहे, यांच्यावरती तुम्ही काय कारवाई करणार आणि कशा पद्धतीची कारवाई करणार आणि किती दिवसात कारवाई करणार? नंबर 1. काय म्हणाल भाऊ? नाही, माझा साधा प्रश्न आहे, मुख्यमंत्र्यांच्या लक्षात येतं तुमच्या प्रश्न नाही, प्रश्न तर एक विचारला. दुसरा प्रश्न असा आहे की याची जी काही सिस्टीम आहे ही सिस्टीम एकदा पटलावरती ठेवा, कशा पद्धतीने केलं जातं. आणि म्हणून आपण कदाचित नवीन असाल, आपल्याला माहित नसेल, परंतु ज्या पद्धतीने अशा पद्धतीचा भ्रष्टाचार गेल्या त्या पर्टिक्युलर पिरियड मध्ये केला जातो म्हणून मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला होता की अशी कोण माणसं न ठेवता त्यांनी सचिव ठेवले होते. परंतु आपण परत आलेला आहात, पुन्हा आपली फसवणूक होऊ नये म्हणून प्रिकॉशन म्हणून आपल्याला मी हे सांगतोय की अशा पद्धतीचं कार्टर केलेल्या अधिकाऱ्यांवरती, कारण याच्यावरती फार मोठा घोटाळा आहे. हा घोटाळा आम्ही आता बजेटमध्ये मांडूच, पण हा प्रश्न स्पेसिफिक याच्याशी संबंधित असल्यामुळे ह्या ज्या पद्धतीने टेंडर दिलं गेलं, या टेंडर देणाऱ्या लोकांवरती आपण काय स्पेसिफिक कारवाई करणार, किती दिवसात करणार, ज्याचा मुख्यमंत्र्यांनी कॉग्निझन्स घेतलेला आहे, आपण मंत्री म्हणून काय कॉग्निझन्स घेणार? अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे की ज्या खात्याचा मी आज मंत्री आहे त्या खात्याचे सन्माननीय सदस्य अनिल परब साहेब सुद्धा मंत्री होते. त्यामुळे मला 3 महिन्याचा अनुभव आहे, त्यांना तब्बल 2.5 वर्षाचा त्या ठिकाणचा अनुभव आहे. आणि त्यामुळे कदाचित काही गोष्टी त्यांच्या निदर्शनास आलेल्या असतील आणि त्या निदर्शनास आलेल्या गोष्टी ह्या ताबडतोब मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जेव्हा निदर्शनास आल्या त्या तुम्ही त्याबद्दल निर्णय घेण्याआधी किंवा त्या विषयावर तुम्ही भाष्य करण्यापूर्वीच त्यांनी निर्णय घेऊन हे टेंडर रद्दबातल केलं. त्यामुळे नाही आपण मंत्री महोदयाचं उत्तर ऐकू. उत्तर नाही आता आपण एक मिनिट आपण माननीय मुख्यमंत्री मुळात असं आहे की माननीय उपमुख्यमंत्र्यांनी या सभागृहात काय सांगितलं आता मला रेकॉर्ड माहित नाही, पण त्यांनीही त्याला मान्यता दिली नव्हती. पण म्हणजे यातला आश्चर्याची गोष्ट सांगतो की ज्यावेळी सरकार फॉर्मेशन सुरू होतं आणि माझी शपथ झाली, त्यानंतर मग 3 शपथा त्यावेळेस आम्ही घेतल्या आणि मंत्रिमंडळाचा विस्तार होतपर्यंत सगळी खाती माझ्याकडे होती. त्या दरम्यान हा वर्क ऑर्डर देऊन टाकण्यात आला. काय झालं आणि माझ्या ते लगेच लक्षात आलं की ही काहीतरी गडबड झालेली आहे. डिस्प्ले मुख्यमंत्री बोलताय, उपमुख्यमंत्र्यांनी डिस्प्ले टीव्ही. म्हटलं तुम्ही मान्यता दिली आहे का? ते म्हणाले मी मान्यता दिली नाही आणि खातं तर तुमच्याचकडे आहे, खातं माझ्याकडे नाही. त्यामुळे माझ्याकडे आलं होतं मान्यतेकरता, पण मी काही त्याला मान्यता दिलेली नाही. मग मी म्हटलं कोणी मान्यता दिली? मग मी खाली बघितल्यानंतर एसटी महामंडळाने त्यांच्या स्तरावर त्याला मान्यता दिली. मी लगेच ऍडिशनल चीफ सेक्रेटरीना सांगितलं की तुम्ही आता याची चौकशी करा आणि याला स्थगित करा. ती स्थगित केलं आणि चौकशी केल्यानंतर त्यांच्याही लक्षात आलं की जवळपास ते जे काही रेट्स त्या ठिकाणी आलेले आहेत आणि यांनी जो त्या मध्यंतरीच्या काळात कारभार केलेला आहे त्या कारभारामुळे एसटीचं 1700 कोटी रुपयाचं नुकसान होतं. आणि मग आपण ते रद्द केलं आणि मी चौकशीचे आदेश दिले आहेत. मी आता एवढं ट्रॅक केली नाही, मंत्री महोदय ट्रॅक करतील. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे असं मध्यंतरीचा काळ गाठून की ज्यावेळेस मंत्री अस्तित्वात नाही, मंत्रिमंडळ अस्तित्वात नाही, अशा काळामध्ये अशा प्रकारे संगनमत करून हा जो काही ऑर्डर देण्यात आला याच्या पाठीमागे कोण आहे याची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत.
मी ते ट्रॅक करायला पाहिजे, तुम्ही ट्रॅक केलं नाही. कुठल्याही परिस्थितीत 1 महिन्यात या संदर्भातली चौकशी पूर्ण करून दोषींवर कारवाई केली. मला वाटतं पुढे जाऊया आपण. माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे. प्रवीण दरेकर. महोदय, या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाने दखल घेतल्यामुळे हे 1700 कोटीचं होणारं नुकसान या ठिकाणी वाचलंय. प्रश्न मूळ असा आहे की कुणी काही सांगो, त्या ठिकाणी जे अधिकारी असतात, प्रशासकीय अधिकारी असतात, त्यांना जर एखादी चुकीची गोष्ट वाटली, कारण ते सत्ताधाऱ्यांसारखे रक्षणकर्ते या ठिकाणी शासनाच्या तिजोरीचे असतात. एसटी अडचणीत आहे, एसटीकडे पैसे नाहीत, आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या प्रशासकीय अधिकारी संबंधित आहेत, जे जबाबदार निर्णय घेणारे, तर त्या ठिकाणी त्यांनी त्या प्रस्तावात बदल करून अनियमितता केलेली आहे. मग त्या संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. कारण एवढी डेअरिंग त्या ठिकाणी जर 1700 कोटीची वाढ करायची असेल, तर मला वाटतं ते संबंधित जे जबाबदार अधिकारी आहेत, वरिष्ठ अधिकारी, त्यांच्यावर त्या ठिकाणी निलंबनाची किंवा कठोर अशा प्रकारची शासनाने कारवाई करावी, अशा प्रकारची माझी या ठिकाणी विनंती आहे. मंत्री महोदय. कुठल्याही परिस्थितीत 1 महिन्यात चौकशी पूर्ण करून दोषींवर कारवाई केली जाईल. मला वाटतं आता माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिले. आपण पुढे जाऊया. आता परत परब साहेब, आता मला वाटतं त्यावेळी त्यांनी जस्टिफाय केलं की नाही मला माहित नाही, पण एका मिनिटाकरता आपण समजू, त्यांनी जस्टिफाय केलं असलं तरी त्यांच्या निदर्शनास काही आलं असेल म्हणूनच त्यांनी मान्यता नाही दिली ना. त्यांनी मान्यता नाही दिली त्याला. हा, ते असेल, पण त्यांनी त्याला मान्यता दिली नाही दिली. ते त्यांनी म्हणजे त्यांच्या काळात त्यांनी ते थांबवून ठेवलं. मध्यंतरीच्या काळात हा ज्यावेळेस व्हॅक्युम होता तेव्हा त्या लोकांनी ते करून टाकलं. मी त्यानंतर स्पष्टपणे विचारलं, कारण खातं त्यांच्याकडे होतं तेव्हा मला याची कल्पना होती खातं त्यांच्याकडे. मी म्हटलं तुम्ही अशी काही मान्यता दिली आहे का? ते म्हणाले नाही, मी थांबवलं होतं, मी त्याला मान्यता दिलेली नाही. मग मी लगेच फाईल मागवली आणि त्याच्यानंतर हे सगळं लक्षात आलं की त्यांनी त्यांच्या स्तरावर या मान्यता दिलेल्या आहेत, आणि म्हणून मग लगेच मी ACS-ला त्याला नेमलं. खरं म्हणजे आतापर्यंत ती चौकशी पूर्ण व्हायला पाहिजे होती, पण माझंही दुर्लक्ष झालं. तात्काळ ती चौकशी पूर्ण करून दोषींवर कारवाई करतो. प्रश्न क्रमांक 4 528 सुधाकर आडबले. 528. सभापती महोदय, छापल्याप्रमाणे. सभापती महोदय, चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्र हे आशिया खंडातील सर्वात मोठे वीज केंद्र आहे. केंद्रामध्ये कोळसा हा रोपवेच्या माध्यमातून जातो, त्यामुळे मोठ्या प्रमाणात धुळीचं प्रदूषण या ठिकाणी झालेलं आहे. महाऔष्णिक वीज केंद्रात वापरला जाणारा कोळसा हा निकृष्ट दर्जाचा असल्याने संचामधून मोठ्या प्रमाणात राख आणि धूळ हवेमध्ये उडते, आणि केंद्रीय प्रदूषण मंडळाने दिलेल्या निर्देशांकाचं त्या ठिकाणी पालन झालेलं नाही, मोठ्या प्रमाणामध्ये उल्लंघन झालेलं आहे. तर या संदर्भात माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की निकृष्ट दर्जाचा कोळसा वापरून अनियमितता करून प्रदूषणात भर घालणाऱ्या चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्रातील अधिकारी व यास पाठबळ देणाऱ्या चंद्रपूर नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यावरती कारवाई करणार का? दुसरा माझा प्रश्न आहे, हवा प्रदूषण कायदा 1981 कलम 22 नुसार कोणत्याही परिस्थितीत अशा कारखान्याकडून निर्धारित मानकापेक्षा प्रदूषणाचा स्तर जादा होऊ नये. कलम 24 नुसार कोणत्याही परिस्थितीत आणि कोणत्याही वेळी अशा कारखान्याची यथोचित तपासणी करण्याचा अधिकार प्रदूषण नियंत्रण मंडळाला आहे. तेव्हा प्रदूषण नियंत्रण मंडळाने सदर वीज केंद्राची आजपर्यंत तपासणी केली का आणि दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई केली का? मंत्री महोदय. सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांचा प्रश्न अत्यंत स्पेसिफिक आहे. प्रश्नातच त्यांनी 8 आणि 9 या चिमटीच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केलेला आहे. याच्याबद्दलची नक्कीच आम्हाला तक्रार प्राप्त झालेली आहे. तक्रारीच्या अनुषंगाने तपासले असता 8 नंबरमध्ये आपण दुरुस्तीचे त्यांना आदेश दिलेले आहेत. तिथलं जे इलेक्ट्रोस्टॅटिक प्रेसिपिटर आहे ते तपासून पाहून त्याच्यामध्ये कमीत कमी राखेचा तिथे म्हणजे दुराडा व्हावा याच्या संदर्भामधले आदेश दिलेत, आणि 9चा संच बंद केलेला आहे. संबंधित दुरुस्त्या करून ते संच सुरू करण्याला त्यांना सांगितलेलं आहे. विक्रम काळे. सभापती महोदय, अत्यंत महत्वाच्या प्रश्नाकडे आमच्या मित्रांनी लक्ष वेधलं आडबले साहेबांनी. आदरणीय मंत्री महोदया,
आपण पण ज्या शहरात राहता परळी, तिथं पण औष्णिक वीज केंद्र आहे आणि सभापती महोदय इतक्या मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं की त्या परळी शहरातल्या आणि आजूबाजूच्या खेडेगावातल्या लोकांना राहणं मुश्किल झालेलं आहे सभापती महोदय. आणि चंद्रपूरला सुद्धा हे औष्णिक वीज केंद्र आहे सभापती महोदय, आणि ही वीज उत्पादन करणं गरजेचं आहे याबद्दल आमचं दुमत नाही सभापती महोदय. हे बंद करणं याच्यावर काय उपाययोजना होणार नाही कारण हा मोठा खर्च आहे. पण किमान सभापती महोदय आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्याचा उपयोग करून हे प्रदूषण आपल्याला कसं रोखता येईल, किंवा त्यामधून जी काही राखेची वाहतूक केली जाते ती वाहतूक करत असताना त्याला आच्छादन टाकावं, त्या ट्रकवरती कव्हर करावं, ते धूळ उडता कामा नये. हे सगळे आपले नॉर्म्स स्टँडर्ड आहे सभापती महोदय, पण त्याची अंमलबजावणी होत नाही आणि परिणामी हे सगळे नियम पायदळी तुडवून प्रश्न सभापती महोदय ह्या जनतेला सर्वसामान्याला त्रास होतो. त्यामुळे या माध्यमातून माझे मुद्देसूद प्रश्न आहेत कौन्सात स्पेसिफिक, की आपण ही जी नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे त्याची अंमलबजावणी ह्या राज्यातल्या सर्व औष्णिक केंद्रामध्ये आपण करणार काय आणि ती कधीपर्यंत लावण्यात येईल, आणि यापुढे ही राखेची वाहतूक करत असताना अशा पद्धतीनं जर कोणी त्याचा पायमल्ली केली कायद्याची तर त्यावरती कडक कायदा करून कारवाई करण्याबाबत आपण उपाययोजना करणार का? मंत्री महोदय. सन्माननीय सदस्यांनी परळीचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. हा चंद्रपूरचा आहे, तरीही मी तिथे रोज राहते. चंद्रपूर सारखीच परिस्थिती आहे, पण चंद्रपूरची परिस्थितीमध्ये आणखी तिथे स्टीलचा उद्योग आहे, तिथे औष्णिक विद्युत केंद्र आहे आणि त्याच्यामुळे प्रदूषणाची तिथे परिस्थिती आहे. याच्यावर विस्तृत गेले 2 दिवस झाले दोन्ही सभागृहामध्ये चर्चा होत आहे. यामध्ये खरंच आहे की नियमाचं पालन होत नाही म्हणूनच प्रदूषण आपल्याला दिसत आहे आणि अशा वेळी त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. राखेची वाहतूक जी आहे ती बंद म्हणजे आच्छादित करून करायला पाहिजे, त्याच्यावर पाण्याचा फवारा केला पाहिजे. हे नियम जर कोणी पाळत नसेल तर तिथे सुद्धा ज्यांनी कोणी अशा प्रकारचे त्यांना विटनेस करता येईल त्यांनी तसं आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही तात्काळ कारवाई करू. प्रदूषणाच्या संदर्भामध्ये चंद्रपूर TPS मध्ये नवीन तंत्रज्ञानाचे आपण FGD लावलेले आहेत. त्याच्या संदर्भामध्ये लावण्याच्या संदर्भामध्ये 228 डिसेंबरपर्यंत त्यांना आदेश दिलेले आहेत आणि 228 पर्यंत त्यांनी हे नवीन टेक्नॉलॉजी लावावी अशा प्रकारचे त्यांना सूचना केलेली आहे. त्यांना तोपर्यंत दिलेली आहे केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे. सभापती महोदय, केंद्राच्या पोल्युशन कंट्रोल बोर्डाच्या वतीनं दरवर्षी देशातले ज्या वेगवेगळ्या शहरामध्ये किती प्रमाणामध्ये प्रदूषण आहे याच्यामध्ये चंद्रपूर शहर गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने पहिल्या 5 क्रमांकावर राहिलेलं आहे आणि म्हणून जे केंद्रीय प्रदूषण मंडळाचे जे काही नियम आहे त्या नियमांची त्या ठिकाणी सातत्याने पायमल्ली होते आहे आणि देशातलं सर्वात प्रदूषित शहर हे चंद्रपूर याचा उल्लेख सातत्याने आलेला आहे. याच्यामध्ये आपण त्या कंपनीवर कारवाई करून 15 लाख रुपयाची त्यांची बँक गॅरंटी जप्त केली, तेवढं करून चालणार नाही. तर कायमस्वरूपी या सगळ्या आपल्या राज्यातले सुद्धा पोल्युशन कंट्रोल बोर्ड जे आहे केंद्राच्या निकषाप्रमाणे त्याची ती अंमलबजावणी तंतोतंत करतात का, आणि चंद्रपूरच्या बाबतीमध्ये विशेष करून कारण त्याचा जो AQ आहे एअर क्वालिटी इंडेक्स तो सातत्याने खराब आहे. म्हणजे त्याचा जर आपण विचार केला तर गुड, सॅटिस्फॅक्टरी, पुअर, व्हेरी पुअर आणि सिव्हिअर, तर त्या सिव्हिअर मध्ये सातत्याने चंद्रपूरचं नाव येते. त्याच्यामुळे कायमस्वरूपी त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपण काही उपाययोजना करणार का असा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. मंत्री महोदय. नक्कीच सभापती महोदय उपाययोजना करणार. सन्माननीय सदस्यांनी जो विषय मांडला जरी तो विस्तारित असेल तरी पण चंद्रपूर नक्कीच हे महाराष्ट्र देशामधल्या काही अत्यंत प्रदूषित शहरामध्ये होतं. काही वर्ष ते होतं तेव्हा त्याचं प्रदूषण 83.88, मला आता माझ्याकडे कागद नाही पण मला ब्रीफिंगमधनं कालही ही लक्षवेधी झाली तर ते झालेलं होतं आणि त्याच्यानंतर काही वर्ष कोणतेही उद्योग करण्यासाठी मनाई होती. आता नंतर त्याला त्याच्यामधून शिथिलता देण्यात आली आहे कारण ते तेव्हाचं प्रदूषण कमी झालं, 53% गेलं आणि त्याच्यानंतर आता ती मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे प्रदूषण असं होऊ नये त्या उद्योगांनी जास्तीत जास्त जे आमचे निकष आहेत त्याप्रमाणे काम करावं हे आमचा ज्याच्यावर जोर असणारच आहे. पण प्रदूषणाला रोखण्यासाठी कडक कारवाई करण्याची पण गरज आहे. ती नक्कीच निश्चितच मी आपल्याला खात्री देते ती भविष्यामध्ये होताना दिसेल आणि 15 लाखाची जप्त करणं ही पुरेशी नाही हेही आपलं म्हणणं आहे, आमचंही असंच म्हणणं आहे आणि म्हणून मी काल विधानसभेच्या सभागृहावर सांगितले की एक कमिटी नेमून
जे चंद्रपूरसारखा भाग आहे जिथे समूह आहे उद्योगांचा जो प्रदूषणकारक परिस्थिती आहे त्या ठिकाणी मी एक निकष लावून की ह्यांच्या जे आपण जप्त करतो त्यांचं डिपॉझिट त्याची किंवा त्यांचे जे पैसे आपण त्यांना एक शिक्षा म्हणून जप्त करतो त्याच्यामध्ये वाढ करण्यात येण्यासंदर्भात एक समिती गठीत करू आणि ती समिती आम्हाला जो अहवाल देईल त्याप्रमाणे आम्ही पुढची कारवाई करतो. अमोल मिटकरी. माझा प्रश्न फक्त अभिजित वंजारी साहेब जे बोलले त्या प्रश्नाला धरूनच आहे. हे प्रदूषण नियंत्रण मंडळ नेमकं काय करतात? कारण असं आहे की आता चंद्रपूरचा जरी विषय असेल, चंद्रपूर विषयाच्या अनुषंगाने आता परळीचा विषय आला. आता आमच्या पारस औष्णिक विद्युत केंद्राची परिस्थिती तशीच आहे, उघड राखाड असतं. आणि एकदा मी त्या प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या ऑफिसमध्ये गेलो, 7-7 लोक त्या मस्टरवर असतात, पण एका जिल्हा 2-2, 3-3 जिल्ह्याचा प्रभाग तुमच्या प्रदूषण नियंत्रण मंडळाला असतं. इतका लाखो रुपयाचा पगार ते सरकारकडून घेतात. आणि जर तरी शहरं पोल्युशननं भरलेले असतील तर स्पेसिफिक प्रश्न माझा म्हणजे मुद्देसूद यांच्या शब्दात प्रश्न असा आहे की प्रदूषण नियंत्रण मंडळामध्ये जे अधिकारी उपस्थित नसतात किंवा असं आम्हाला आढळलं, या संदर्भात तुमच्या अगोदरच्या मंत्र्यांना मी 2दा पत्रव्यवहार पण केला, पण त्यांच्यावर अद्याप कुठलीही कारवाई झाली नाही. त्यामुळे प्रदूषणात वाढ होते. जेवढे लोक नागरिकांना जबाबदार धरत असतील तेवढे अधिकारी सुद्धा जबाबदार आहेत. त्यामुळे या अधिकाऱ्यांवर तुम्ही कारवाई करणार का, असं निदर्शनास आणून दिलं तर? मागच्या मंत्र्यांना दिलेलं पत्र माझ्याकडे नसल्यामुळे तुम्ही मला एक वेगळं पत्र द्या, त्याच्यामध्ये सगळे मुद्दे द्या, त्या मुद्द्यांना मी मुद्देसूद उत्तर देईन आणि तुम्ही जिथे आढळेल की चुकीचं होतं तिथे नक्कीच कारवाई करण्यात येईल. केंद्रातील संच क्रमांक 9 3 महिन्यापासून बंद आहेत. बंद असण्याची कारणे काय आणि हा संच किती दिवसात सुरू होतील? बंद असण्याची कारण हीच आहे की त्यांनी त्याच्यातून होणाऱ्या प्रदूषणावर नियंत्रण मिळवावं आणि त्यामुळे हे बंद आहे. किती दिवसात सुरू होतील हे मी संबंधित विभागाला विचारून त्याच्याबद्दल माहिती देऊ शकते. आणि आत्ताशी सन्माननीय सदस्य मिटकरी यांनी सांगितलं की केवढा पगार घेतात शासनाचं वगैरे, सगळ्यात छोटं डिपार्टमेंट आहे हे. सभापती महोदय, आत्ताच आम्ही सन्माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो की आम्हाला आस्थापना वाढवून देण्याचा आम्ही आत्ताच प्रस्ताव दिलेला, त्यांनी मंजूर केलेला आहे. आता आस्थापना वाढलेली आहे नक्कीच. आणि ह्यांचं काही एका ठिकाणी बसून करण्याचं काम नाही, बऱ्याच ठिकाणी फॅक्टरीवर जाऊन वगैरे प्रत्यक्ष पाहणी करावी लागते. तर तो एक विषय मगाशी सांगायचा नाही. प्रश्न क्रमांक 5 932 एकनाथ खडसे साहेब. प्रश्न क्रमांक 5 932. सभापती महोदय, भुसावळ शहर हे गुन्हेगारीचं प्रमुख केंद्र आहे. जवळपास 500च्या वर रेल्वे या ठिकाणी दररोज येतात जातात. 500च्या वर जातात येणार जाणार रेल्वे, त्याच्या वरची संख्या भुसावळ शहरामध्ये आहे. आणि त्यामुळे गुन्हेगारीला फार मोठ्या प्रमाणावर वाव या शहरामध्ये आहे. या ठिकाणी वारंवारचे गुन्हे घडत असताना या ठिकाणी पोलिसांची संख्या मर्यादित आहे. म्हणजे मागच्या वर्षी 82 होती, आता 62 झाली. एका वर्षात 62 झाली. पोलिसांची संख्या वाढवणार का, CCTV कॅमेरे बसवणार का, आणि या सर्व गुन्हेगारांवर नियंत्रण करण्यासाठी कठोर कारवाई करणार का? आता गेल्या अध्यक्षामध्ये गुन्हेगारी एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढत चालली की आता शाळेमध्ये म्हणजे सेंट अलायन्स शाळा, पोद्दार शाळा या नामांकित शाळांमध्येही दप्तरामध्ये चाकू घेऊन आता मुलं यायला लागलेले आहे. तर या संदर्भात काय कारवाई करणार आहे एक भाग. दुसरं, जळगाव जिल्ह्यामध्ये अलीकडे एका वर्षामध्ये 64 खून झाले, जे एकंदरीत मारामारी, आपसामध्ये मारामारी, गुन्हेगारी, गुंडागर्दी. मागच्या वर्षी 64 झाले आणि या वर्षी 63 खून झाले. तर अशा मोठ्या प्रमाणावर खून, दरोडे, चोऱ्या, उचक्के, मारामारी, बलात्कार, विनयभंग हे सारं या जिल्ह्यामध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये वाढत चाललेलं आहे. पण कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न गंभीर होत चाललेले आहे. या ठिकाणी बनावट रिव्हॉल्वर ज्याला म्हणतो ते रिव्हॉल्वर मोठ्या संख्येने मिळतात, त्याचे कारखाने आमच्याकडे आहे. म्हणजे उमरटी वगैरे गावामध्ये त्याचा कारखाना आहे आणि तो कारखाना उद्ध्वस्त करण्यासाठी पोलिसांनी मागच्या 2 महिन्यात प्रयत्नही केला. म्हणजे कुठल्याही तालुक्यात कुठल्याही गावामध्ये आता आपल्याला ते रिव्हॉल्वर मिळतात जे बनावट असतात, काय म्हणतो आपण त्याला, कट्टे. अशा स्थितीमध्ये या जिल्ह्यामधली ही कायदा सुव्यवस्था जी बिघडलेली आहे ते दुरुस्त करण्यासाठी काही खास उपाययोजना करणार आहे काय? तिसरा प्रश्न मला असं विचारायचं की मुक्ताईनगर तालुक्यामध्ये वारंवार मी त्या गुन्हेगारीच्या संदर्भात विषय मांडले पण कार्यवाही शून्य असते त्या ठिकाणी. अगदी इथपर्यंत कारवाई गेलेली आहे तुमची का, तर माझ्या नातीचाच प्रकार तुम्हाला माहिती आहे. अजूनपर्यंत गुन्हेगार तुम्हाला पकडता आले नाही.
चाललंय काय या राज्यामध्ये? महिलांवर असे अत्याचाराचे प्रमाण होताना गुन्हेगार अजूनपर्यंत पकडले जात नसतील तर जळगाव जिल्ह्यामधली गुन्हेगारी कमी करण्यासाठी काय करणार आहात? कोणत्या अधिकाऱ्यांवर तुम्ही कारवाई करणार आहात? या संदर्भात मला उत्तर पाहिजे. नंतर प्रश्न मी विचारेल. मंत्री महोदय. आदरणीय नाथाभाऊंनी मांडलेली गोष्ट खरी आहे की त्या ठिकाणी 10 जानेवारीला सकाळी 7:15 वाजता तो त्या ठिकाणी खून झालेला होता आणि लगेच 2 वाजता आपण त्या ठिकाणी गुन्हाही दाखल केला आणि 9 पैकी 7 आरोपींना आपण त्या ठिकाणी अटक केली. आता ते 7 आरोपी न्यायालयीन कोठडीमध्ये त्या ठिकाणी आहेत. यांनी सांगितलं की भुसावळला जवळजवळ 500 ट्रेन रोज त्या ठिकाणी येतात. काही महत्वाच्या शाळा त्या ठिकाणी आलेल्या आहे आणि पोलीसचं संख्याबळ त्या ठिकाणी आधीपेक्षा आता कमी झालेलं आहे. तर निश्चित आपली सूचना मान्य करून तात्काळ त्या ठिकाणी अजून वाढीव पोलीस बळ कसं देता येईल याचा प्रयत्न आपण हे करू. बाकी ठिकाणी त्याचं शफलिंग झालं त्याच्यामुळे तर आपण निश्चितपणे तुमच्या मागणीप्रमाणे त्याच्यावर कारवाई करून लवकरात लवकर पोलीस बळ त्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी कसं वाढवता येईल ते आपण प्रयत्न करू. दुसरी मुक्ताईनगरची घटना आपण त्या ठिकाणी सांगितली, अतिशय खंतदायक ती घटना आहे. त्याच्यामध्ये पोलिसांचा तपास चालू आहे आणि लवकरात लवकर आपण त्या आरोपींवर त्या ठिकाणी कारवाई आपण त्या ठिकाणी करू. उत्तर आहे काय ठोस उपाय? म्हणजे एवढ्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे, महत्वाचा आहे, तारांकित प्रश्न म्हणून आपण विधानसभेत विचारत असताना मंत्रिपदाकडून काही अपेक्षा आहे की नाही की जळगाव जिल्ह्यामध्ये दर मागच्या वर्षी 64 खून झाले, आता 63 या वर्षी झाले, दरोडे वाढत चालले. पोलिसांच्या संदर्भामध्ये इथे माझी भूमिका अशी स्पष्ट आहे की पोलीस याच्या संदर्भात कारवाई करत नाही. DSP वगैरे सगळे दबावाखाली काम करतात. या ठिकाणी गुन्हेगारांना सोडून देण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. तक्रार करून शून्य उपयोग आहे. मला तर माझा अनुभव असा आहे की DSP कडे अनेक वेळा मी या तक्रारी पुराव्यानिशी केल्यानंतर त्याच्यावर फारशी कारवाई होत नाही. मग कुणाच्या इशाऱ्यावर चालतात, कुणाच्या याच्यावर चालतात? गंभीर गुन्ह्यांमधले गुन्हेगारी अजून फरार आहेत, ते फरार नाही आहे. माननीय मंत्रिमंडळाने सांगतो तर फरार नाही आहेत, त्यांना संरक्षण दिलं जात आहे. त्या ठिकाणी तिथे पण आका एक बसलेला आहे आणि त्या आक्यातही तुम्ही 5-7 वर्षामध्ये तुम्ही काही त्याच्यावर करू शकले नाही कारवाई, कारण त्याच्यावर राजकीय संरक्षण आहे. वरून डायरेक्ट फोन येतो, त्यामुळे सुटू शकत नाही. मुलींच्या छेडखानी नाही, त्याच्यामध्ये केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या मुलींच्या छेडखानीपर्यंत जर हिंमत वाढत असेल आणि आतापर्यंत आरोपी पकडले जात नसतील तर हे दुर्दैवाची बाब आहे. मला वाटतं की SP-वर कारवाई झाली पाहिजे. तिथे जे कोणी दोषी असतील, एवढे गुन्हे 64 खून, मारामारीमधनं, गुंडागर्दीमधनं जळगाव शहर तर असं झालं की वाईटच माहिती का तुम्ही? त्यामुळे याच्याबद्दल कठोर उपाययोजना करण्यासाठी आपण काय करणार आहात? मागच्या वर्षी 82 पोलीस तिथे भुसावळला, आता 62 झाले. म्हणजे का कायदा सुव्यवस्था सुधारले का? उलट गुन्हेगारांचा कडक बंदोबस्त करण्यासाठी त्या ठिकाणी व्यवस्था केली पाहिजे. भुसावळ शहरामध्ये जेलची व्यवस्था आणि सेशन कोर्ट आहे, छोटंसं जेल आहे म्हणजे जे काय असतं तालुका पातळीवरचं. आता सेशन कोर्ट त्या ठिकाणी आहे. मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी कैद्यांना ठेवण्यासाठी तुरुंगाची व्यवस्था केली पाहिजे. पोलिसांनाही काही मदत केली पाहिजे, पोलिसांनी त्या संदर्भात व्यवस्था केल्या पाहिजे. यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहात? मान्य सदस्यांनी विचारल्याप्रमाणे सभापती महोदय, अशा पद्धतीचे कुठलेही आका यांना कुठलेही त्या ठिकाणी वरदस्त कुणाचाही राहत नाही. आपण जर बघितलं तर मागच्या काही दिवसामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या आकांना आपण त्या ठिकाणी अंदर केलेल्या पोलीस प्रशासनानं कठोर कारवाई त्या ठिकाणी केलेला आहे. राहिले आपलं सांगणं, आपण जे सांगितलं की इतके खून त्या ठिकाणी झाले, आधीच्या काळामध्ये गुन्हे घडत होते परंतु ते उघडकीस येत नव्हते. आता पोलीस प्रशासन अधिक सुसज्ज झालं आहे. मान्य गृहमंत्र्यांचे कडक आदेश आहे की कुणालाही त्या ठिकाणी माफी करण्यात येऊ नये. त्याच्यामुळे हे नवीन नवीन गुन्हे त्या ठिकाणी उघडकीस येत आहे. आधीच्या काळात ते दबले जायचे परंतु आता पोलीस त्या ठिकाणी उघड करीत आहे. आणि ह्या ठिकाणी सांगू इच्छितो की हे सर्व नियंत्रित करण्याकरता पोलीस विभागामार्फत ज्या काही गर्दीच्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सार्वजनिकदृष्ट्या महत्वाच्या ठिकाणी नियमित पेट्रोलिंग, अचानकपणे ऑल आउट कोम्बिंग ऑपरेशन राबवून सराईत गुन्हेगारावर नियमित लक्ष ठेवण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सराईत गुन्हेगार व आरोपींवर मोठ्या प्रमाणावर MPD आणि हद्दपाराची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येत आहे. प्रश्न क्रमांक 6 206 परिणय फुके. मंत्री महोदय ओ सरनाईक साहेब, माननीय मंत्री महोदय, प्रश्न क्रमांक 206 छापला माननीय सभापती महोदय, मी यात जे प्रश्न विचारले त्याचं मला असं वाटतं विभागांनी माननीय मंत्री महोदयांची दिशाभूल केलेली आहे. मंत्री महोदयांच्या माध्यमातून विभागाने जे उत्तर दिलेलं आहे ते संपूर्ण चुकीचं आहे. मी याच्यात जे प्रश्न केले
त्यात या एस टी महामंडळातले एकूण 90,000 अधिकारी कर्मचारी यांच्या वेतनातनं जे कपात करण्यात येणारे जे प्रॉव्हिडंट फंडचे पैसे आहे, जे त्यांचे ग्रॅच्युइटीचे पैसे आहे, हे कुठेही त्या खात्यामध्ये जमा होत नसल्यामुळे मागील 10 महिन्यापासून हे जमा होत नाही आणि हे जवळपास 1100 कोटी रुपये प्रॉव्हिडंट फंडचा निधी आहे आणि 1000 कोटी रुपये जसं 2100 कोटी रुपये असे थकीत रक्कम आतापर्यंत जमा झालेली नाही. या संदर्भातला मी प्रश्न विचारलेला होता आणि हे जमा नाही करण्याचं कारण काय आणि हा जो निधी कुठे गेला या संदर्भातला मी प्रश्न केला होता. याच्यात विभागाने सवलती मूल्य जे प्रतिपोटी मिळणाऱ्या निधीतून कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यात येतं. माझं असं म्हणणं आहे वेतन तर झालेलं आहे, वेतन तर अदा झालेलं आहे, पण त्यातनं जे PF कटतं त्याचे पैसे जमा झालेले नाही हा माझा मूळ प्रश्न होता. आपण याच्यात चुकीचं उत्तर दिलेलं आहे आणि म्हणून या संदर्भात आपण कारवाई करणार काय? हे जे PF जे आहे प्रॉव्हिडंट फंड आहे किंवा ग्रॅच्युइटी आहे हे देण्याची जबाबदारी प्रिन्सिपल एम्प्लॉयर म्हणून हे राज्य शासनाची आहे आणि या संदर्भात जर एखाद्या उद्योजकांनी, एखाद्या उद्योगाने किंवा एखाद्या कंपनीने हे जर पैसे भरले नसतात तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होतात आणि मग या संदर्भात ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी याच्यात चूक केल्या त्यांच्यावर फौजदारी गुन्हा करणार काय? किंवा जर उद्या प्रॉव्हिडंट फंडने एखादी तक्रार केली तर मला असं वाटतं मंत्री महोदय तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. तर या संदर्भात आपण काही उपाययोजना करणार काय? आणि दुसरा याच्यात वेतन कपात जे 2214 कोटी रुपयाची जी रक्कम आहे ही कुठे गेली या संदर्भातलंही काही अधिक माहिती आम्हाला मिळणार काय? मंत्री महोदय. सभापती महोदय, सन्माननीय सदस्य परिणय फुके यांनी जो प्रश्न विचारलाय त्याचं विस्तृत उत्तर आमच्या डिपार्टमेंटच्या वतीनं देण्यात आलेलं आहे, परंतु जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती सुद्धा पुढचं ही वस्तुस्थिती आहे ती सुद्धा सभागृहाच्या समोर निदर्शनास येणं तेवढंच गरजेचं आहे. सभापती महोदय, महामंडळाची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने दैनंदिन प्राप्त होणारे जे प्रवासी वाहतुकीचे उत्पन्न आहे म्हणजे विविध सवलती ज्या दिलेल्या आहेत राज्य शासनानं, काही सवलतीची मागणी तर फुके साहेबांनी या सभागृहातील सदस्यांनी सुद्धा केली होती. तसं आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना 50% सवलत दिलं, ज्येष्ठ नागरिकांना 75 वर्षावरील सवलती आपण दिलेल्या आहेत. तर हे दैनंदिन इंधन तसेच इतर आवश्यक खर्चासाठी वापरण्यात येते. तथापि विविध सवलतीच्या मूल्यांच्या प्रतिपूर्तीची शासनाकडून येणे रकमेतून महामंडळाचे केवळ वेतन अदा करण्यात येते आणि त्याचा परिणाम असा झाला सभापती महोदय की एसटी कर्मचाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या PF आणि ग्रॅज्युएटीची रक्कम भविष्य निर्वाह निधी विश्वस्त मंडळास उपदान निधी विश्वस्त मंडळ रुपये 2214.47 कोटी जानेवारी 2025 अखेर अदा करणे बाकी आहे. ही वस्तुस्थिती आम्ही नाकारत नाही आणि प्रलंबित रक्कम निधीच्या उपलब्धतेनुसार सदर विश्वस्त मंडळास एक मिनिट उत्तर पूर्ण होऊ द्या. सभापती महोदय माझं उत्तर तर पूर्ण होऊ द्या. उत्तर पूर्ण होऊ द्या. त्यांना बोलायला संधी आहे ना. सदस्य आपण जागेवर बसा. उत्तर पूर्ण होऊ द्या. शशिकांत शिंदे साहेब माझं उत्तर तर आपल्याला बोलायला देतो आपण. होऊ द्या ना अध्यक्ष महोदय. तथापि कर्मचारी आणि अधिकारी यांचा भविष्य निर्वाह निधी अथवा उपदान निधी अभावी एकही रुपया अजून प्रलंबित नाही. मी हे मान्य केलंय की भविष्य निर्वाह निधीची रक्कम जी बँकेमध्ये भरावी लागते ती रक्कम भरली नाही, कारण काही काळापूर्वी कर्मचाऱ्यांचा संप झाला होता आणि ह्या अशा परिस्थितीमध्ये त्यांना आपण पगारवाढ सुद्धा दिलेली आहे. परंतु मी आपल्या सभागृहाच्या हे निदर्शनास आणून देतो की अजूनपर्यंत भविष्य निर्वाह निधीची एकही तक्रार आमच्याकडे प्राप्त झालेली नाही. परंतु कालच दादांनी 10 तारखेला जो अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे त्या अर्थसंकल्पामध्ये आम्हाला भरघोस निधीची घोषणा त्यांनी केलेली आहे. त्यामुळे भविष्यामध्ये अशा प्रकारे कुठल्याही भविष्य निर्वाह निधीची जी रक्कम आहे पगारावर खर्च केली जाणार नाही. शशिकांत शिंदे साहेब. सभापती महोदय, यामध्ये सरळ या खात्याने आणि मंत्र्यांनी सरळ सांगितलं आहे की आमची एवढी रक्कम देणं बाकी आहे 2114 कोटी आणि त्यांनी सांगितलं की वेगवेगळ्या ठिकाणी वाढती डिझेल खर्च, वाढती वाहन व्यवस्था याच्यामुळे खर्च केला आहे. प्रॉव्हिडंट फंडाचा पैसा हा राष्ट्रपतींना सुद्धा वापरता येत नाही अशा प्रकारचा नियम आहे आणि अशा प्रकारचे सूचना आहे.
जर अशा प्रकारची रक्कम प्रॉव्हिडंट फंडाची ती दर महिन्याला त्याचे होते आणि मालकाचा शेअर सुद्धा त्या ठिकाणी तशा प्रकारे जमा होतो, दोघांचा शेअर जमा होतो आणि तो जमा झालेल्या शेअरवर इंटरेस्ट आणि व्याज मिळत असतं. हे असताना जर पैसे मिळाले नाही तर त्या कामगाराचं तेवढंच नाही कर्मचाऱ्याचं व्याजाचं नुकसान होत आहे. हा फौजदारी गुन्हा आहे, हा फौजदारी गुन्हा आहे. माझं स्पष्ट म्हणणं आहे, या प्रकारे ज्यांनी या पैशाचा वापर केला असेल त्याच्यावर तुम्ही ताबडतोब गुन्हा दाखल करून हे पैसे तत्काळ जमा करणार का? मंत्री महोदय. सभापती महोदय, हे पैसे कर्मचाऱ्यांचे आहेत, त्याचा वापर करायचा अधिकार शासनानं कुणालाही दिलेला नाही, आमच्या अधिकाऱ्यांना तर बिलकुलच नाहीये. परंतु मी माझ्या पहिल्याच प्रश्न म्हणजे आपल्या परिणय फुकेंच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये सांगितलं, ही वस्तुस्थिती आहे की कामगारांना आपण पगारवाढ जी केलेली आहे, त्याचबरोबर ज्या पद्धतीनं आपण मध्यंतरीच्या काळामध्ये काही सवलती दिलेल्या आहेत, त्या सवलतीच्या अनुषंगानं काही रक्कम जी होते पैसे कुठेही गेलेले नाही. सभापती महोदय, मासिक तूट आहे ती 64 कोटी आहे. जानेवारी 25 मध्ये जे अखेर सवलत मूल्यांची रक्कम आहे 582 कोटी येणे बाकी आहे, शासनाकडूनच येणं बाकी आहे. आणि तसेच मानव विकास योजनेचे 268 कोटी रुपये येणे बाकी आहे. आणि त्यामुळे ही परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे. परंतु कर्मचाऱ्यांच्या व्याजाच्या रकमेचे नुकसान झालेले नाही आणि त्यांना व्याज जमा करण्यात येते सभापती महोदय. त्यामुळे कर्मचाऱ्यांचं कुठेही नुकसान होणार नाही आणि एकही कर्मचाऱ्यांचा भविष्य निर्वाह निधीचा जो पैसा आहे तो इतरत्र खर्च झालेला नाही. अनिल परब. एक मिनिट. सभापती महोदय, मंत्री महोदय आमच्या प्रश्नाला उत्तर देत नाहीयेत. खर्च किती झालाय, पगार किती झालाय, शासनाकडनं किती पगार येत आहे. साधा नियम असा आहे, तुम्ही प्रॉव्हिडंट फंड ऍक्ट काढून बघा. प्रॉव्हिडंट फंड ऍक्ट मध्ये जर कामगारांचे पैसे कापले आणि जर ते भरले गेले नाहीत तर त्याला तात्काळ अटक केली पाहिजे त्या विश्वस्ताला. या सरकारचे ज्या एसटी कामगारांचे जे तारणहारे आहेत, सदावर्ती, गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत, मी जेव्हा मंत्री होतो 1 महिना पैसे नाही भरले, दुसऱ्या महिन्यात जाऊन तक्रार करायचे, ताबडतोब अटक करा विश्वस्त मंडळाला. आणि आता 6 महिने त्यांची खीळ बसलेली आहे. तुम्ही जे सांगताय ना शासनाचे पैसे आले हा प्रश्न नाहीये, तुम्ही कामगारांचे पैसे कापलेत आणि कापलेले पैसे तुम्ही जर भरले नसतील तर तो फ्रॉड आहे, ती चिटिंग आहे कामगारांबरोबर. हा गुन्हा आहे, तो गुन्हा दाखल करायची गरज नाही. सुमोटो हा गुन्हा होतो त्याच्यामध्ये, कारण तुम्ही एखाद्याचे पैसे कापून घेतलेत आणि ते जिथे भरायला पाहिजे तिकडे. आणि प्रॉव्हिडंट फंड ऍक्ट अतिशय स्पष्ट आहे, याच्यामध्ये नो अँटिसिपेटरी बेल, याच्यामध्ये नो बेल, याच्यामध्ये कामगाराच्या हक्काच्या पैशावरती जो डल्ला मारतो त्याला सरळ आतमध्ये टाकलं जातं. आणि अशा प्रकारचे ते कुठे गेले तारणहार, ते एक खाली गेलेत, एक तर दिसतच नाहीयेत आणि एक जे बँकेचे विश्वस्त बसलेले आहेत आता. या सगळ्यांनी त्या वेळेला एसटी खड्ड्यात घातलेली आहे आणि त्याचे परिणाम भोगताय तुम्ही. पण प्रश्न असा आहे की ज्यांनी प्रॉव्हिडंट फंड ऍक्ट तोडला, ज्यांनी कामगारांचे पैसे कापले आणि भरले नाहीत, त्यांच्यावरती आजच्या आज गुन्हा दाखल करून त्यांना ताबडतोब अटक करणार का? कारण तशी नियमात तशी तरतूद आहे आणि तुम्हाला ती कटावीच लागेल, नाहीतर या कटामध्ये तुम्ही देखील सह आरोपी आहात असा आरोप कदाचित उद्या होईल. कारण आता तुम्ही परत एसटी मंडळावर आलात अध्यक्ष म्हणून, आमच्यावरती हा आरोप व्हायचा आणि म्हणून तुमच्यावरती आरोप व्हायला नको असेल तर आजच्या आज एसटीचा कोण जो अध्यक्ष असेल, जो कोण असेल, त्याच्यावरती जो MD असेल किंवा हे जे विश्वस्त मंडळ आहेत, तुमचं प्रॉव्हिडंट फंडला डायरेक्ट जात नाही, तुमच्याकडे ट्रस्ट आहे एसटीचा, या एसटीच्या ट्रस्टीना ताबडतोब आजच्या आज अटक करून ताबडतोब कामगारांच्या पैशाला दिलासा देणार का? आणि हे पैसे ताबडतोब किती दिवसात त्यांच्या खात्यात जाणार हे जरा स्पष्ट करा. मंत्री महोदय. सभापती महोदय, मी उत्तर दिलं होतं की 10 तारखेलाच अर्थसंकल्प जाहीर झाला आणि अर्थसंकल्पामध्ये आता आपण जरा जागेवर बसा. मंत्री महोदय बोलतात, आपण जरा बसा. आपलं ऐकून घेतलंय. मंत्री महोदयाचं उत्तर आहे का आपण? एसटी महामंडळाला भरघोस प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिलेला ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. परंतु आजपर्यंत काही गोष्टी, आता बघा सन्माननीय सदस्य परब साहेब, फक्त
ऍडव्होकेट नाहीये, त्या खात्याचे मंत्री सुद्धा होते, त्यामुळे निश्चितपणे त्यांना माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे आणि जाणीव पण आहे. त्या खात्यामध्ये त्यांनी एवढी वर्ष अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. जर काय त्यांचा सल्ला त्यांच्याकडून ह्या संदर्भात काय सल्ला घ्यायचा असेल तर मी निश्चितपणे सल्ला घेईल त्यांच्याकडून. परंतु सभापती महोदय, आपल्या माध्यमातून मी सांगतो, एसटी कामगारांचा कुठल्याही प्रकारचा भविष्य निर्वाह निधीचा एकही रुपया त्यांचा खर्च केला जाणार नाही. काही परिस्थिती बघा, काही परिस्थिती वातावरणानुसार आणि काही राज्य शासनाच्या निधीच्या अभावी काही गोष्टी घडत असतात, परंतु शेवटी कुणाची तक्रार आलेली नाही. अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, प्रामुख्याने मीही सांगितलं की अनेक आंदोलन माझ्या सुद्धा ऑफिसच्या बाहेर जाऊन त्यांनी आंदोलन केले, यांच्या समोरच केलेलं असं नव्हे अध्यक्ष महोदय. त्यामुळे आपण मंत्री महोदय उत्तर द्या. नाही, माझं सन्माननीय सदस्यांचं हेच म्हणणं आहे, शेवटी अहो एसटी महामंडळ आपलं आहे, हे कर्मचारी आपले आहेत आणि अशा कर्मचाऱ्याला कुठल्याही त्यांच्यावर अन्याय होणार नाही ही जबाबदारी माझी. आणि त्याचबरोबर सभापती महोदय, ह्या सन्माननीय सदस्यांना काही चुकीची माहिती उपलब्ध झालेली आहे. सभापती महोदय, कामगारांच्या खात्यावर पीएफची रक्कम जमा आहे आणि त्याचे त्यांना व्याजही दिलेलं आहे. त्यामुळे काही चुकीची माहिती या सभागृहामध्ये आणून पटलावर आणू नका. सभापती महोदय, प्रवीण दरेकर बोला. सभापती महोदय, या ठिकाणी उत्तरामध्ये अनिलजी सभापती महोदय, प्रवीण दरेकर, आपण बोलायचं नाही का आपल्याला? सभापती महोदय, या ठिकाणी उत्तरामध्ये सन्माननीय मंत्री महोदयांनी शासनाने या ठिकाणी मान्य केलेलं आहे की पीएफची आणि सगळी रक्कम त्या ठिकाणी द्यायची बाकी आहे, ही कबुली दिलेली आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर सत्यता पडताळायची काय आवश्यकता नाही. बँकेत जमा आहेत. माझा बेसिक प्रश्न आहे सभापती महोदय, त्या ठिकाणी प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी प्रतिपूर्ती शासनाला करावी लागते आणि एसटी कर्मचारी त्या ठिकाणी त्यांचा पगार मिळावा, वेळेत त्यांचा पगार मिळत नाही, सातत्यानं त्यांना वेळ लागतो. मी एका एसटी कंडक्टरचा मुलगा आहे. माझी या ठिकाणी परिवहन मंत्री आपल्याला विनंती आहे की एसटीच्या असणाऱ्या जागा सगळं एक मेकॅनिझम निर्माण करा आणि एसटी कर्मचाऱ्यांना त्यांचा वेळेत पगार त्यांच्या ठरलेल्या तारखेला कसा मिळेल या संदर्भात काही कृती योजना आराखडा शासनाने बनवावा. नाहीतर प्रत्येक वेळेला शासनाने 200 कोटी दिले, पगार केला, पुन्हा पुढच्या वेळेला दिले, पगार केला, तर मला वाटतं हा कष्ट करणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांवर अन्याय आहे. या संदर्भात ठोस उपाययोजना किंवा एखादी काही कृती आराखडा आपण तयार करणार का आणि एसटी कर्मचाऱ्यांना न्याय देणार का? सभापती महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य प्रवीण दरेकर यांनी जी सूचना केली आहे त्या सूचनेच्या अनुषंगानं कृती आराखडा आपण निश्चितपणे लवकरात लवकर तयार करू. सभापती महोदय, एक राहिले तर आपला जरा प्रश्न विचारा. एक असा आहे की उत्तर भलतीकडेच भरकटते. फक्त आपला संबंध जो एसटी कामगारांचा पीएफ कापलेला आहे तो तुम्हाला ठेवताच येत नाही, तो तुम्हाला भरावाच लागतो, कायदा आहे. आणि जसं हे जे म्हणाले तसं किंवा सगळेच म्हणतात आहेत, सगळ्यांच्या भावना तशाच आहेत, दरेकरांच्या त्याच भावना आहेत. तुम्हाला नाही करता येत, ते ठेवताच येत नाही. मग तुम्ही एका ठिकाणी कबूल करताय की आम्ही भरलेला नाही, याचा अर्थ तो कुठेतरी आहे. कारण पगारातनं जेव्हा पगार तुम्ही अदा करता त्यावेळेला तो ऑटोमॅटिकली कापला जातो, त्याच्यासाठी काही वेगळं काहीच यंत्रणा नसते. म्हणजे ज्यांनी हा पीएफ कापून ठेवलेला आहे स्वतःकडे असेल आणखीन कुठे असेल, हा गुन्हा आहे. याच्यामध्ये मफतलाल, याच्यामध्ये बिर्ला, याच्यामध्ये आपल्या देशातले बडे बडे उद्योगपती हात घातलेत आम्ही, कारण तो कायदाच आहे. आम्ही काही फार मोठं शौर्य केलं नाही. आणि म्हणून आमचा
जो आग्रह आहे की याचे जे ट्रस्टी आहेत, त्यांचे जे एमडी आहेत, यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना आपण आतमध्ये टाकणार आहात का, हा एकच प्रश्न. ती प्रोव्हिजनच आहे, ती प्रोव्हिजनच आहे. आणि त्यांचा जो पीएफ आहे, त्या पीएफच्या बाबतीमध्ये आपण सांगताय की आता पैसे आलेत भरू, असं नाही करता येणार. त्यामुळे या एमडी वर आणि त्यांच्या त्या ट्रस्टींवर तुम्ही तात्काळ गुन्हे दाखल करणार का? मंत्री महोदय. सभापती महोदय, माझ्या समोर एवढे दिग्गज कामगार नेते बसलेले आहेत. भाई जगतापांसारखा कामगार नेता, सचिन भाऊ आहिरांसारखा कामगार नेता. त्यामुळे कामगार क्षेत्राविषयी एवढी माहिती या लोकांना आहे की त्यांच्याकडनं, त्यांच्याबरोबर राहून राहून आम्ही सुद्धा भरपूर काही शिकलोय अध्यक्ष सभापती महोदय. त्यामुळे मी त्यांच्या निदर्शनाला ही गोष्ट आज आणू इच्छितो की कामगारांच्या खात्यावर पीएफ ची रक्कम पूर्णतः जमा आहे, किंबहुना त्यांना त्याचे व्याज सुद्धा जमा केलेले आहेत. मग कुणावर कारवाई करण्याचा प्रश्नच येत नाही. उगाच कारण नसताना तुम्ही बोलताय म्हणून कुणावर कारवाई करणार? अरे अशा, बरोबर आहे सभापती महोदय, नाहक कुणाला तरी अडचणीत आणण्यासाठी किंवा कुठल्या तरी अधिकाऱ्यावर यांचा रोष आहे म्हणून त्याला त्याची चौकशी करण्यासाठी अशा प्रकारे जर आरोप कोणी विरोधक करत असेल तर ते चुकीचं अध्यक्ष महोदय. त्यामुळे सभापती महोदय, मुळामध्ये हे दोन प्रश्न होते आणि एक क्लब केलेले प्रश्न आहे. माझा वेगळा प्रश्न होता. सभापती महोदय, प्रश्नाच्या उत्तरामध्ये असा उल्लेख केला आहे की प्राप्त निधी पुरेसा नसल्याने एसटी कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे पीएफ असा उल्लेख आहे. तर हा मूळ उत्तर आहे, मूळ प्रश्नाचं. प्राप्त निधी पुरेसा करण्यासाठी एसटी महामंडळाने काही विशेष प्रयत्न करण्याची योजना आखली आहे का? स्वयं निर्माण करण्याची काही योजना आखली आहे का? तसं मूळ प्रश्नाचं उत्तर शोधलं पाहिजे असं मला वाटतं. माननीय मंत्री महोदयांनी याचा काही रोडमॅप तयार केलाय का हे सांगा. निश्चितपणे त्याचा रोडमॅप तयार करण्यात येईल आणि भविष्यामध्ये अशा कुठल्याही तक्रारी येणार नाही याची काळजी घेण्यात येईल. प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे, जलसंपदा मंत्री. कागदपत्रे जलसंपदा मंत्री. मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र अधिनियम 1958च्या कलम 47(4) अनुसार गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ यांचा 2020-21चा स्वतंत्र लेखापरीक्षण अहवाल तसेच 2021-22चा वार्षिक लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016 मधील कलम 135(2)(4) अन्वये क. सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे यांचं सन 2023-24 या वर्षाचे वार्षिक लेखे, क. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर दादा क पासून ड पर्यंत म्हणा. क पासून ड पर्यंत, क पासून ज पर्यंत वेगवेगळ्या विद्यापीठाचे वार्षिक लेखे सभागृहासमोर मांडतात. वार्षिक लेखे अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. उद्योग मंत्री. सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2016च्या कलम 395(1) मधील तरतुदीनुसार पश्चिम महाराष्ट्र विकास महामंडळ मर्यादित पुणे यांचे सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे 52वा वार्षिक अहवाल विलंबाच्या कारणासह सभागृहाच्या पटलावर ठेवतो. तसेच मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2016च्या कलम 295(1) मधील तरतुदीनुसार कोकण विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांचे सन 2023-2024च्या 53व्या वार्षिक अहवाल सभागृहाच्या समोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. महसूल मंत्री निवेदन. माननीय सभापती महोदय, जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 व सुधारणा अधिनियम 2023 अन्वये विलंबाच्या करावयाच्या जन्म मृत्यू नोंदणीबाबत एक निवेदन आहे. सभापती महोदय, जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 मधील तरतुदीनुसार राज्यात 1/11/1977 पासून जन्म मृत्यूच्या नोंदणी करण्यात येतात. सदर अधिनियमाच्या कलम 30 अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराचा आणि याबाबतीत त्यास समर्थ करणाऱ्या
इतर सर्व अधिकाराचा वापर करून केंद्र शासनाच्या मान्यतेने महाराष्ट्र जन्ममृत्यू नोंदणी अधिनियम 2000 अंमलात आले असून राज्यातील जन्ममृत्यू नोंदी सदर नियमांतर्गत घेण्यात येतात. जन्म आणि मृत्यूची नोंदणी कायदा 1969 मध्ये जन्म आणि मृत्यूचे नियमन आणि नोंदणी करण्याची तरतूद आहे. सदर कायद्यामध्ये जन्म व मृत्यू यांची उशिरा झालेली नोंदणीबाबत नियम 13(3) मध्ये ज्या कोणत्याही जन्माची किंवा मृत्यूची तो घडल्यानंतर 1 वर्षाच्या आत नोंदणी करण्यात आली नसेल त्याची नोंदणी जन्माचा किंवा मृत्यूचा तपशील बरोबर असल्याची खातरजमा करून पाहिल्यानंतर प्रथम वर्ग दंडाधिकारी किंवा इलाका शहर दंडाधिकारी यांनी दिलेल्या आदेशावरून आणि विहित फी भरण्यात आल्यावरच करण्यात येईल अशी तरतूद करण्यात आली होती. विधी व न्याय विभाग भारत सरकार नवी दिल्ली अधिसूचना दिनांक 11/8/2023 अन्वये जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 चे कलम 13 मध्ये सुधारणा करण्यात आली आहे. त्यानुसार जन्म व मृत्यूच्या नोंदणीबाबत 1 वर्षापेक्षा अधिक कालावधीने सूचना प्राप्त होते. अशा प्रकरणात नोंदणी घेण्यासाठी जिल्हा दंडाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकारी ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे अशा कार्यक्षेत्रासाठी ज्या ठिकाणी अशा व्यक्तीचा जन्म मृत्यू झाला आहे त्याबाबत अचूकतेबाबत खात्री करून विलंब शुल्क आकारून अशा नोंदणी घेण्याबाबत आदेशित करण्याची सुधारित तरतूद करण्यात आली आहे. वरील सुधारणेनुसार परकीय नागरिकांना बनावट जन्म प्रमाणपत्रे वितरित केल्याबाबत तक्रारी शासनात प्राप्त झाल्या होत्या. सदर तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक 8 जानेवारी 2025 रोजीच्या आदेशान्वये गृह विभागामार्फत विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या अध्यक्षतेखाली विशेष तपास समिती SIT गठीत केलेली आहे. तसेच उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्याबाबत शासनाकडे प्राप्त तक्रारीचे अनुसरून महसूल विभागाच्या दिनांक 21 जानेवारी 2025 रोजीच्या आदेशान्वये उपरोक्त सुधारणेनुसार उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र वितरित करण्याची कार्यवाही स्थगित करण्यात आलेली होती. उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्याबाबत प्रक्रियेमध्ये पारदर्शकता, सुटसुटीतपणा व बनावट प्रमाणपत्रे वितरित करण्यास प्रतिबंध करण्याकरता जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 व सुधारणा अधिनियम 2023 अन्वये विलंबाने करावयाच्या जन्म मृत्यू नोंदीबाबतच्या कार्यपद्धती संदर्भात सार्वजनिक आरोग्य विभागाने आज दिनांक 12 मार्च 2025 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे सर्व समावेशक कार्यपद्धती निश्चित केलेली आहे. नागरिकांना विविध कारणाकरता जसे की शाळा प्रवेश, पासपोर्ट, 7/12 नोंदी व इतर शैक्षणिक बाबी इत्यादी जन्म मृत्यू दाखले यांची आवश्यकता असते. नागरिकांना विहित वेळेत जन्म व मृत्यू प्रमाणपत्र मिळण्याबाबत अनुषंगाने महसूल विभागाच्या दिनांक 21 जानेवारी 2025 रोजीच्या आदेशान्वये उशिरा जन्म मृत्यू प्रमाणपत्र देण्याबाबतची स्थगिती आता उठवण्यात आली आहे व जन्म मृत्यू अधिनियम जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 व सुधारणा अधिनियम 2023 अन्वये विलंबाने करावयाच्या जन्म मृत्यू नोंदीबाबतची कार्यपद्धती आजच्या 12 मार्च 2025च्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या या SOP प्रमाणे शासन निर्णयाप्रमाणे आता सुरू झालेली आहे. आज प्राप्त झालेल्या 289 अन्वये 2 सूचना प्राप्त झालेल्या आहेत. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, मी दोन्ही सूचना या दालनात नाकारलेल्या आहेत. तथापि POP मूर्तीवर घातलेल्या बंदीच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये आपण 2 मिनिटात बोलावे. मी 289 अन्वये सूचना मांडलेली अशी होती. सद्यस्थितीमध्ये राज्यामध्ये गणेशोत्सव लवकरच येईल आणि गणेशोत्सव येत असताना पर्यावरण विभागानं POP मूर्तीचं बंदीला जी घातलेली आहे राज्यभरातील 13,000 मूर्तिकार आणि कामगार त्याच्यामुळं बेरोजगार होत आहेत सभापती महोदय. आणि राज्याचं प्रदूषण नियंत्रण मंडळानं सुद्धा POP पर्यावरणासाठी घातक आहे असं म्हटलेलं आहे. परंतु शासनाने अशा पद्धतीनं POP मूर्तीवर बंदी घातल्यामुळं अनेक कुटुंबाचा रोजगाराचा प्रश्न निर्माण झालेला आहे सभापती महोदय. या POPच्या संशोधनाबाबत
शासनाने अभ्यास समिती गठीत करून हे पीओपी पर्यावरणास घातक आहे किंवा नाही हे सिद्ध होईपर्यंत कोणत्याही कारवाई मूर्तिकार व कारखानदारावर करू नये अशा प्रकारची आपल्या मार्फत मी सरकारला विनंती करणार आहे. त्याचप्रमाणे न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे याच्या संदर्भात फेर याचिका सुद्धा दाखल करण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. परंतु या मूर्तिकारांच्या मागणीकडे, कारण नुकतीच गणेश जयंती झाली मागे, या दिवशी काही ठिकाणी गणेश विसर्जनाचा प्रश्न या मुंबईमध्ये निर्माण झालेला होता आणि त्याच्यामुळे गणेश भक्तांच्या भावना याच्या बाबतीत अतिशय तीव्र आहे सभापती महोदय. आणि म्हणून या विषयावर उलट पर्यावरण मंत्री याच्यात वेगळी भूमिका मांडतायत. एक गाव एक गणपती, मला असं वाटतं एक गाव एक गणपती नाही, आपल्या गणपती जास्तीत जास्त बसले पाहिजे हा पण विचार असला पाहिजे. कारण असं काही आवश्यकता राहिली नाही, आता कोणतेही गाव छोटे राहिलेले नाही आणि शहरात हा विषय निर्माण होत नाही. आणि पर्यावरण मंत्री याच्यामध्ये वेगळी परस्पर विरोधी भूमिका मांडत असताना दुसरे मंत्री सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांची भूमिका आणि पर्यावरण मंत्र्याची भूमिका याच्यात परस्पर विरोधी आहे. परस्पर विरोधी असू द्या, परंतु याच्यातला मुद्दा असा आहे सभागृहाच्या वतीनं की हे जे पीओपीवर, कारण पर्यावरणाचा नाश होत असताना बाकीच्या विषयाकडे आपण दुर्लक्ष करतो. वेगवेगळ्या औद्योगिक क्षेत्रामध्ये काय स्थिती पर्यावरणाची, मुंबईमध्ये पर्यावरणाची स्थिती आपण सगळी जाणतो, परंतु तिच्याकडे दुर्लक्ष करून पीओपी मूर्तीमुळे जास्तीत जास्त पर्यावरणाचा नाश होईल अशा प्रकारची भूमिका मला असं वाटतं न्यायालयामध्ये ही सगळी भूमिका जाण्याची सरकारच्या वतीनं आवश्यकता आहे. कारण याविषयी गणेश भक्तांच्या भावना तीव्र आहेत, त्याच्याबरोबरच रोजगार हा सुद्धा मुद्दा महत्वाचा आणि म्हणून हा मुद्दा मला असं वाटतं 291 अतिशय तातडीचा महत्वाचा मुद्दा, याच्यावर चर्चा व्हावी अशी अपेक्षा मी व्यक्त केलेली होती. परंतु आपण आधीच ती फेटाळली, परंतु ही भूमिका मी मांडली. माझी या बाबतीत मान्य मुख्यमंत्री महोदय इथं ऑलरेडी आहेतच, या बाबतीत सरकारने भूमिका स्पष्ट करावी अशी माझी विनंती. माननीय मुख्यमंत्री महोदय. माननीय सभापती महोदय, सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी अत्यंत महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे. विरोधी पक्षनेत्यांच्या भावनेत आणि सरकारच्या भावनेत कुठलेही अंतर नाही. सरकारचे मत हेच आहे की पारंपरिक पद्धतीनं आपण गणेशोत्सव साजरा करतो, मोठ्या प्रमाणात मूर्तिकार मूर्ती तयार करतात, त्याचा एक मोठा सण आपण सगळे साजरा करतो, त्याच्यामुळे त्याच्यावर कुठलेही प्रतिबंध येऊ नयेत. सातत्याने गेले 4-5 वर्षे आपण माननीय उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात हीच भूमिका घेतलेली आहे. मागील वर्षी उच्च न्यायालयाने आपल्याला आता तुम्हाला ही शेवटची संधी अशा प्रकारे परमिशन दिली. त्यानंतर पुन्हा आपण त्या संदर्भातली आपली भूमिका उच्च न्यायालयात मांडली, सर्वोच्च न्यायालयात मांडली आणि त्यांनी फायनली निर्णय देऊन पीओपीवर बंदी टाकायला सांगितलं. आणि ही बंदी सरकारने टाकलेली नाही, शशिकांत शिंदे साहेब, तर ही बंदी सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाने टाकलेली आहे आणि त्यांनी तशा प्रकारचे निर्देश दिले आहेत. मात्र या संदर्भात जी काही मूर्तिकारांची बैठक झाली, हजारो मूर्तिकार त्याला उपस्थित होते. सरकारच्या वतीनं सांस्कृतिक कार्यमंत्री स्वतः त्या ठिकाणी गेले. त्यांचं म्हणणं सांस्कृतिक कार्यमंत्र्यांनी समजून घेतलं आणि त्यानंतर याच्यावर उपाय काय काढता येईल तर त्या दृष्टीने आपला जो सायन्स अँड टेक्नॉलॉजी मिशन आहे त्या मिशनमध्ये डॉक्टर काकोडकर आहेत. डॉक्टर काकोडकरांशी संपर्क करून यातनं मार्ग कसा काढता येईल अशा प्रकारची विनंती त्यांना केली. डॉक्टर काकोडकरांनी त्या संदर्भात संशोधन करून मार्ग काढण्याचं मान्य केलं. त्यामुळे त्यांची एक समिती तयार केलेली आहे. तशा संदर्भात पर्यावरण मंत्र्यांना देखील सूचना करण्यात आलेल्या आहेत आणि आता आम्ही माननीय न्यायालयाच्या हे निदर्शनास आणून देतो आहोत. प्रदूषणाच्या बाजूने कोणी नाही, आम्हालाही प्रदूषण नकोय, पण अशा प्रकारे जर काही टेक्नॉलॉजिकल मार्ग काढून किंवा त्यातनं प्रदूषण कमी करता येईल, प्रदूषण पीओपीतलं संपवता येईल,
अशा प्रकारचा काही मार्ग निघू शकतो का, या संदर्भात आम्ही समिती तयार केली आहे. ती काकोडकरांची समिती जोपर्यंत निर्णय देत नाही तोपर्यंत न्यायालयाने आम्हाला मुदत द्यावी, अशा प्रकारची मुदत राज्य सरकार न्यायालयामध्ये जाऊन मागणार आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की अशा प्रकारची मुदत मिळेल. महाराष्ट्र विधान परिषद नियम 93 अन्वये सूचनेची निवेदनं क्रमांक 1 मिलिंद नार्वेकर, जोगेश्वरी पूर्व येथील. आहे त्याच्यामध्ये उत्तर मंत्री महोदय दिलेलं आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं वितरित की केलेलं. याच्यामध्ये मंत्री महोदय आपण जरा थांबा. मंत्री महोदय कोण? उदय सामंत उद्योग मंत्री, राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ. कोण नाही? उदय दोघे नाहीत. खालची पण तशीच आहे. दुसरे घेऊया. हे दिलेत. दोघेही मंत्री नाहीत. हे मांडायला द्यायचं नाही. सूचना मंत्री आणि राज्यमंत्री दोन्ही उपस्थित नाहीत, त्यामुळे आपण ते नंतर घेऊया. त्यांना लवकर जर कळवलं आपण निरोप द्या त्यांना, आले लवकर तर घेता येईल. हे मी दुसरं 93च्या सूचना प्राप्त झालेल्या सांगतोय. 1 ते 7 सूचना 93च्या प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या दालनात त्यांची अनुमती नाकारलेली आहे. नाही, स्वीकृत केलेलीच उच्चारली आहे. संबंधित मंत्र्यांना अपडेट करा जरा. शासनाने या संदर्भामध्ये निवेदन करावे. नगर विकास साहेब ये एकच मिनिटाचा विषय तो बोला. ट्रॉमा केअरच्या संदर्भामध्ये आहे. ट्रॉमा केअर सेंटर आहे तिकडे जो स्टाफच आता नाही आहे आणि त्याच्यामुळे तिकडे नार्वेकर पूर्ण वाचा. कुठला हॉस्पिटल कुठे? हा उपप्रश्न विचार. नाही, मुख्यमंत्री महोदयांकडे ते द्या जरा निवेदन. माझा फक्त त्याच्यावरती एवढंच होतं की तो जो कॉन्ट्रॅक्टर डॉक्टर जो कोण आहे त्याच्यावर दंडात्मक कारवाई होणार आहे की नाही. मुख्यमंत्र्यांकडे निवेदन द्या. निश्चितपणे जे या ठिकाणी आपण मांडलेलं आहे ते तपासून पाहण्यात येईल आणि तशा प्रकारची आवश्यकता असेल तर तेही केलं जाईल आणि स्टाफच्या संदर्भात लवकरात लवकर पूर्ण स्टाफ द्यावा अशा सूचना करण्यात येईल. तात्काळ कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करण्याच्या सूचना देण्यात येतील. मनीषाताई कायंदे, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. धन्यवाद सभापती महोदय. माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री इकडे आहेत. एक महत्वाचा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मला या ठिकाणी मांडायचा आहे. विधिमंडळ सारख्या महत्वाच्या इमारतीसमोर अधिवेशन सुरू असताना रोजा सोडण्यासाठी मोठ्या प्रमाणात एकत्र येत परिसरातील पदपथ राजरोसपणे दररोज 1 तास अडवला जात आहे. ही सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत गंभीर बाब असून यामुळे महिला, ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिक अन्य पदचाऱ्यांसाठी मोठी गैरसोय होत आहे. आम्हाला कोणाच्याही भावनिक दुखवायच्या नाहीत भावना, तरी मात्र विधिमंडळ सारख्या संवेदनशील व अतिमहत्वाच्या ठिकाणी रस्ता अडवून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणे योग्य नाही. याबाबत सुरक्षेसाठी तैनात पोलीस देखील बाजूला बसून हा प्रकार पाहत आहे. पोलिसांच्या निदर्शनास आणल्यावर देखील कोणती त्यावर कारवाई झालेली नाही. मला असं वाटतं की अशा प्रकारे पदपथ अडवून अधिवेशनाच्या सगळ्या परिसरामध्ये रोजा सोडण्याचा जो प्रकार सुरू आहे त्यावर काहीतरी कार्यवाही केली पाहिजे. हा संवेदनशील विषय होऊ शकतो.
विनाकारण कुठलेही लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन तयार होऊ नये हा महत्वाचा मुद्दा मी या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मांडत आहे. त्याच्या संबंधितले छायाचित्र देखील मी सभापती महोदय यांच्याकडे सादर केलेले आहेत. धन्यवाद. शासनाने तातडीने निवेदन करावे. निरंजन डावखरे. सभापती महोदय, औचित्य ना अभिनंदन. काय प्रस्ताव? हो, राज्य सरकारने राज्यातील उपजिल्हाधिकारी संवर्गातील एकूण 125 अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीचे आदेश काढले आहेत. ही पदोन्नती गेल्या 8 वर्षापासून रखडली होती. राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेब यांनी सदर पदोन्नती प्रक्रिया ही जलद गतीने मार्गी लावल्याबद्दल त्यांचे खरं तर आम्ही सर्व सदस्य आणि राज्याचे सर्व जनता हे अभिनंदन करते. लवकरच राज्यातील 80 अतिरिक्त जिल्हाधिकारी पदे तयार करण्यात येणार आहेत. तशा प्रकारचे शासन निर्णय सुद्धा निर्गमित झाले आहे. यामुळे प्रशासकीय कामकाज हे आणखीन जलद गतीने होणार आहे. मी माननीय सभापती महोदय शासनाचं अभिनंदन करतो. विशेष उल्लेख आहेत. काय विरोधी पक्षनेते आपल्याला काय म्हणतात? दालनात बोललो होतो आम्ही. आता आझाद मैदानावर गेलो होतो. शक्तीपीठ मार्गाविषयक हजारो लोक आझाद मैदानावर विरोध म्हणून बसलेले आहेत आणि हा 12 जिल्ह्यातून जाणारा मार्ग याला एक विरोध शेतकऱ्यांचा विशेषतः, कारण बागायती जमीन सगळी या भागात भूसंपादनासाठी आणि तत्कालीन मुख्यमंत्री यांनी स्वतः कोल्हापूरला जाऊन हा मार्ग होणार नाही अशा प्रकारची घोषणा केली होती. नाही चांगले, आम्ही जाऊन आलो. आता फक्त कोल्हापूरचे ते 12 जिल्ह्याचे नाही. अरे म्हणून या मार्गाला एक जनतेचा विरोध आहे आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी हा होणार नाही अशा प्रकारची घोषणा केलेली आहे सभापती महोदय. तर याच्यात शासनाने भूमिका स्पष्ट करावी अशी माझी विनंती आहे की कारण जनतेचा एवढा विरोध असताना, पॅरलल रस्ते सगळे उपलब्ध असताना अशा पद्धतीनं एखादा रस्ते झाले पाहिजे विकासासाठी आवश्यक आहे, मान्य आहे मला. परंतु एक जनतेच्या भावना सुद्धा सरकार जपणार का हा माझा प्रश्न आहे. माननीय मुख्यमंत्री. सभापती महोदय, सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी जो विषय मांडला, शासनाची भूमिका स्पष्ट आहे. शासनाला शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे, मात्र त्याच वेळी तो लादायचा नाहीये. मागच्या मुख्यमंत्र्यांनी आणि आताच्या उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही हा लादणार नाहीये. त्यामुळे आमची चर्चा सुरू आहे आणि चर्चेचं फलित असं आहे, माननीय बंटी पाटील साहेब, माननीय मुश्रीफ साहेबांच्या उपस्थितीत आम्ही कोल्हापूरच्या एअरपोर्टला पोहोचलो तेव्हा शेकडो शेतकरी 3 तास माझी वाट पाहत बसले होते. त्यांनी 1000 शेतकऱ्यांचं कोल्हापूर जिल्ह्यातल्या मला निवेदन दिलं आणि त्यांनी मला आव्हान दिलंय की यातली एकही सही खोटी असेल तर आमच्यावर कारवाई करा. आणि त्यात त्यांनी सांगितलं की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग हवाय, आम्ही त्याच्याकरता जागा द्यायला तयार आहोत आणि आपण हा रद्द करू नका. एवढंच नाही तर नाही, वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा, सांगली जिल्हा, प्रत्येक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सह्यांचं निवेदन दिलेलं आहे की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे. शक्तीपीठ महामार्ग हा केवळ शक्तीपीठांना किंवा आपल्या आस्थेच्या केंद्रांना जोडणारा महामार्ग इथपर्यंत मर्यादित नाहीये. हा महामार्ग मराठवाड्याच्या 5 जिल्ह्यांचं जीवनमान बदलणारा महामार्ग आहे. त्या 5 जिल्ह्यांना पोर्ट कनेक्टिव्हिटी देणारा मार्ग आहे. त्या 5 जिल्ह्यांना पूर्णपणे औद्योगिक पटलावर आणणारा मार्ग आहे. आणि म्हणून आणि नुसते मराठवाड्यातलेच 5 जिल्हे नाही, त्यात विदर्भातले 1-2 जिल्हे आहेत, पलीकडचं आपला देखील काही पश्चिम महाराष्ट्रातला भाग आहे. त्यामुळे हा महामार्ग केवळ अट्टहास नाही आहे, तर जसं समृद्धी महामार्गाने आज जवळपास 12 जिल्ह्याचं जीवनमान बदलून टाकलेलं आहे आणि ज्या वेगानं त्या ठिकाणी त्याचं परिवर्तन होत आहे, तशाच प्रकारे या महामार्गानेही हे परिवर्तन होणार आहे. आम्ही जरूर आपल्यासोबत बसून शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊ, कोणाच्या असतील तर त्या अडचणी दूर करू. पण माझी देखील आपल्याला विनंती आहे की या सर्व जिल्ह्यांच्या विकासाकरता आज मला सांगा की कोल्हापूरवरनं 1.5 तासात मोपा एअरपोर्टला जाता येईल.
तासभरात जाता येईल. याने जे काही आपलं कॉमर्स आणि बिझनेस आहे याच्यात फरक नाही पडणार, परिवर्तन नाही होणार त्याच्यातनं. त्यामुळे हा महामार्ग काही आमचा अट्टहास नाही आहे, महाराष्ट्राच्या विकासाकरता अत्यंत महत्वाचा असा महामार्ग आहे. आणि आता शेतकरी हे मैदानात उतरले आहेत. आज जसा मोर्चा झाला याच्यात तिप्पट मोठा मेळावा. आता शेतकरी याला समर्थन देणारा घेणार आहेत. आणि म्हणून माझी आपल्याला ही विनंती आहे, आपण त्याच्यामध्ये मध्यस्थी करावी, त्यांच्या अडचणी असतील तर आमच्याशी चर्चा करावी, त्या चर्चेतनं आपण मार्ग काढू. कोणावरही न लादता आपल्याला कल्पना असेल की ज्यावेळेस समृद्धी महामार्ग झाला त्यावेळेस अशाच लोकांच्या विविध संकल्पना होत्या, पण ज्या गावामध्ये त्या ठिकाणी सभा झाली त्या गावांनी अख्खं गाव त्यांनी कन्सेंट अवॉर्डने सगळ्या जमिनी दिल्या. कारण सुरुवातीच्या काळात शेतकऱ्यांना असं वाटतं आम्हाला पैसे मिळतील की नाही, किती मिळतील, कमी मिळतील का, पण एकदा त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला योग्य भाव मिळतो आहे, म्हणजे त्यांची जमीन जाते त्याच्या चौपट पाचपट भाव आपण देतो आणि त्याला फायदा असा होतो की पैसेही मिळतात, ते बिन याचे पैसे मिळतात, टॅक्सचे पैसे मिळतात आणि त्याच्यात तो त्यापेक्षा जास्त जमीन देखील घेऊ शकतो. आणि म्हणून हा आपला सगळा खटाटोप आहे. तर आपण देखील याच्यामध्ये मदत करावी अशा प्रकारची विनंती आहे. सचिन आहे नाही, प्रश्न उत्तर नाही. आता विरोधी पक्ष नेत्याने आपला प्रश्न माननीय मुख्यमंत्र्यांनी नाही नाव घेतलं असेल तरी त्यांनी तुम्हाला इन्व्हाइट केलंय, आपण आता बसून त्या संदर्भामध्ये चर्चा करा. आणि चुकीची कशी येते, आता आपल्याला इन्व्हाइट केलंय, आपले प्रश्न त्यांनी सांगितलेले. 5 मिनिट ना, आपण थोडक्यात सांगा. मध्ये द्या सभा, 1 मिनिट द्या. सभापती महोदय, सन्मान्य मुख्यमंत्री महोदयाने स्पष्टपणे बाजू मांडलेली आहे. राज्यपालांच्या अभिभाषणात देखील सरकारची भूमिका आलेली. सभापती महोदय, मुख्यमंत्री महोदयांना माझं सांगणं एवढंच आहे की नागपूर रत्नागिरी हायवे ऑलरेडी एक्झिस्टन्स आहे. हा महामार्ग जो जोडला जाणार आहे, आपण म्हणतो त्याला जोडणारे अनेक रस्ते आहेत की जे हे नागपूर रत्नागिरी हायवेला आपण जोडू शकतो. मोपाचा उल्लेख केला, ऑलरेडी आजरा मार्गे संकेश्वर मार्गे रोड आता 4 लेनिंग झालेला आहे, ज्यामुळे मोपाला आता 2-2.5 तासात आम्ही कोल्हापुरातनं पोहोचू शकतो. आमचं म्हणणं यातलं काय की आता कोल्हापूर असू दे, सोलापूरवाल्यांनी रत्नागिरी या नागपूर रस्त्याला जमिनी दिल्याच, सांगोल्यातल्या लोकांनी दिल्या जमिनी, पुढं धाराशिवमध्ये लोकांनी जमिनी दिल्या, नांदेडवरून येणारा रस्ता तुळजापूरला चांगला झालेला आहे. सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना माझी सभापतीमध्ये विनंती आहे की थोडा सकारात्मक दृष्टिकोन त्यांनी ठेवावा अशी आमची विनंती आहे. त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे त्यांचा. माझं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलंच आहे सकारात्मक कोणावर लादायचा नाहीये प्रोजेक्ट, त्यामुळे बैठकीला आपल्याला इन्व्हाइट केलंच आहे. त्या संदर्भात डिटेल आणि आज महाराष्ट्रातले सगळे शेतकरी तिथं आलेले आहेत. कदाचित संख्या कमी असं पोलिसांचा रिपोर्ट येतो असतो मला माहित आहे, त्यामुळं आला असेल. तर माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना की तुम्ही चर्चेला बोलवा. आता ते 5-50 लोकांना आज जर तुम्ही वेळ दिली, तुम्ही त्यांच्या भावना ऐकून घ्या. एकच बाजू तुमच्यापर्यंत येते. 1000 लोकांच्या सह्या खरंच दिल्या असतील ना सन्मान्य मुख्यमंत्री महोदय, ती आपण सभागृहात बोललेला, त्यामुळे ती कागद आम्हाला द्या. कारण की ज्यांनी दिलं म्हणतात त्यांनी पहिला विरोध त्यांनी नोंदवलेला आहे. जी आज पुढे त्यांनी पहिला विरोध ज्यावेळी नोटिफिकेशन निघालं त्यावेळी त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे आपला गैरसमज यात नव्हतं असं माझं प्रामाणिक मत आहे. एक्झिस्टिंग रस्त्याला जोडणारे अनेक रस्ते आपण करू शकतो. 86,000 कोटी वसूल करायचे झाले तर दरवर्षी 3,000 कोटी आणि 60 लाख वाहनं या रस्त्यावरनं जावी लागतील. माझी विनंती आपल्याला की याचा फेरविचार आपण करावा. नागपूर मुंबई रस्ता नव्हता का, पण तरी आपण ग्रीनफील्ड वे का केला? कारण ग्रीनफील्ड ऍक्सेस कंट्रोल रोड केल्यामुळे जे एरिया हे जुडलेले नसतात ते ओपन अप होतात. आता उदाहरणादाखल विदर्भातला सगळ्यात दुर्लक्षित जिल्हा कुठला होता? वाशिम. न इकडची कनेक्टिव्हिटी न इकडची कनेक्टिव्हिटी. आता सगळ्यात मेन जिल्हा कुठला झाला? वाशिम. 2 तासात नागपूर, 4 तासात मुंबई. हे परिवर्तन आहे. त्याच्यामुळे आपण दिल्ली मुंबई नवीन ग्रीनफील्ड का केला? इतके वर्ष दिल्ली मुंबई हायवे आहे तरी नवीन ग्रीनफील्ड केल्यामुळे सगळा जो भाग दुर्लक्षित होता तो भाग त्याच्यामुळे जोडला जातो. आपल्याला माहिती आहे, आपण माझ्यापेक्षा जास्त जग फिरलेला आहात, आपल्याला कल्पना आहे की रस्ते ही विकासाची कुंजी आहे. तुम्हाला माहिती आहे अमेरिकन प्रेसिडेंटचं वाक्य आहे
की अमेरिकन रोड्स आर गुड नॉट बिकॉज अमेरिका इज रिच बट अमेरिका इज रिच बिकॉज अमेरिकन रोड्स आर गुड. आणि म्हणून रस्ते ही आणि हा आपण एक लक्षात घ्या की समृद्धी आणि शक्तीपीठ आणि तिसरा जो आपण एक कोकण महामार्ग बनवणार आहे, या 3 मुळे आपला महाराष्ट्र इंटिग्रेट होणार आहे. या 3 मुळे आपण सप्लाय चेनचा भाग बनणार आहोत. या 3 मुळे आपल्याला जॉग्राफिकल ऍडव्हान्टेज, जिथे पोर्ट नाही त्याला पोर्टलेट ऍडव्हान्टेज मिळणार आहे, जिथे इंटरलँड नाही त्याला इंटरलँड ऍडव्हान्टेज मिळणार आहे. त्यामुळे हे केवळ कोणाच्या तरी सुपीक डोक्यात आलं एक कल्पना केली असं नाहीये, तर याला अतिशय नीट विचार करून हे जाळं तयार केलेलं आहे. म्हणून मी आपलं म्हणणं समजून घेईल, आपण माझं म्हणणं समजून घ्या, पण आपण हा प्रयत्न करूया की महाराष्ट्राच्या हिताकरता आपल्याला हा रस्ता करायचा आहे आणि त्यातनं आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. सचिन नाईक काय विशेष दिलाय सभापती महोदय धन्यवाद. सभापती महोदय, गेल्या आठवड्यामध्ये आपण ICC कप जिंकल्यानंतर आपण सर्व क्रिकेट प्रेमींचं आपण देखील कौतुक केलं, परंतु या बातमीच्या अनुसाराने इराणमध्ये झालेली महिला संघाचे 6व्या एशियाई कप हे देखील विजेतेपद हे भारताने जिंकलं, ह्याचा दुर्दैवाने विसर आपल्याला त्यावेळी पडला आहे. आणि म्हणून सभापती महोदय, आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो, योगायोगाने महाराष्ट्रातल्या सोनाली शिंगटे आणि योगायोगाने सुनीलजी ते आपल्या मतदारसंघातले वरळीतले आणि बिर्डी चाळीतले, प्रवीणजी आपली बँक जिकडे काल चालू करून आलात त्यांचाही सत्कार झाला असं बरं आला. माझी विनंती राहणार आहे सरकारला की त्यांना बोलून घेऊन त्यांचा मान सन्मान जर केला आपल्या ह्याच्यातून तर हे होईल. आणि आपल्या माध्यमातून एवढं चांगली कामगिरी केल्यामुळे एक अभिनंदनचाही ठराव जर आपण करू शकलो नाही तर काय होतोय की मूलभूत असलेला आपली जी कबड्डी खेळ आहे तो बाजूला जातो आणि आपण क्रिकेट म्हणजे क्रिकेट तर असलंच पाहिजे, पण यालाही देखील बघत होता कामा नये. आणि इराणमध्ये जाऊन त्यांनी तो विजेतेपद मिळवलेलं आहे, याबद्दल सरकारचं लक्ष वेधण्याचं काम करतो. विशेष उल्लेख क्रमांक 1 निरंजन डावखरे. सभापती महोदय, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक देवस्थान थोडक्यात मांडा, प्राप्त आध्यात्मिक निवेदन आणि म्हणजे जास्तीत आर्थिक महत्व आहे. मंदिरांचे व्यवस्थापन, पूजा अर्चा आणि उत्सव सुरळीत व्हावे म्हणून या जमिनी दान किंवा खरेदी केले असणे. कोकणात इनाम जमिनींचा गैरवापर होत आहे. भूमाफिया आणि महसूल अधिकारी यात सहभागी आहेत. कोळ कायद्यामुळे अनेक देवस्थान जमिनी कोळांनी बेकायदेशीरपणे नावावर केल्या असल्यामुळे मंदिरांचं आर्थिक नुकसान होत आहे. दैनंदिन व्यवस्थापनावर परिणाम होत आहे. देवस्थान जमिनी केवळ धार्मिक कार्यांसाठीच दान केले गेले आहेत. या जमिनी पुजारी, विश्वस्त आणि इतरांच्या नावावर करणे हे बेकायदेशीर आहे. विषय महसूल आपल्याकडे विभागाच्या प्राप्त संगनमताने डावखरे विषय आपल्याकडे प्राप्त आहे. थोडक्यात वाटा थोडक्यातच कारण, संपला. पूर्ण वाचायची महसूल- आवश्यकता नाही थोडक्यात. कारण तो टेबल आहे आपल्याकडे. महसूल विभागाच्या संगनमताने मोठ्या प्रमाणात देवस्थान जमिनी हडपल्या डॉक्टर जात आहेत. प्रज्ञाताई सातव. सभापती महोदय, खरं तर राज्य सरकारची देवस्थान जमिनींना बेकायदेशीर दाव्यांपासून वाचवण्याची थोडक्यात. जबाबदारी आहे आणि शासनाने विशेष उल्लेख अँटी लँड ग्रॅबिंग कायदा राज्यात करून कायम अंमलात आणण्याची विनाअनुदानित आवश्यकता आहे. धोरण 24 नोव्हेंबर 2001 रोजी लागू टेबल करण्यात झालंय. आलेले आहे. हे धोरण लागू होण्यापूर्वीच मी आपल्या शासनाने सदस्यांना हे यासाठी निदर्शनास एक मिनिट प्रज्ञाताई एक मिनिट मी आपल्या सर्व सदस्यांना यासाठी हे निदर्शनास आणून देत आहे की आपण लक्षवेधी देतो तर किमान 2 पानं, औचित्य देतो तर औचित्याचा विषय 2 लाईन मध्ये असायला पाहिजे तर तो पूर्ण पेज असतो. 260चा प्रस्ताव देतो तर पूर्ण 40 मंत्री त्याच्यात इन्क्लूड करतो. मला वाटतं नियमाच्या अनुषंगाने जर केलं तर आपल्याला कामकाजातही पुढे जाता येईल. आता आपण हे सगळं टेबल झालेलं आहे पण पूर्ण 2 पानं वाचण्यात आउटपुट काहीच नाही. आपला विषय टेबल होणं आणि संबंधिताला कळवणं, त्याचं उत्तर होणं, त्याचा परिणाम येणं हे आपल्या दृष्टीने महत्वाचं आहे. म्हणून आपल्याला 2दा वॉर्निंग देऊनही आपण पुढे केलं. त्याच्यामुळे मी व्यत्यय आणून प्रज्ञाताई सातवला बोलायला दिलेलं आहे. प्रज्ञाताई सातव बोला. राज्यात आणि हे कायम फक्त डावकऱ्यांसाठी नाही, विनाअनुदानित आपल्या सगळ्यांसाठी सूचना आहे. हो, सगळे घेतोय. प्रज्ञाताई बोला.
राज्यात कायम विनाअनुदानित धोरण 24 नोव्हेंबर 2001 रोजी लागू करण्यात आलेले आहे. हे धोरण लागू होण्यापूर्वी शासनाने 78 महाविद्यालयांना विनाअनुदानित म्हणून मान्यता दिली असल्या कारणाने ही महाविद्यालये अनुदानास पात्र ठरलेली आहेत आणि या महाविद्यालयातील प्राध्यापक व कर्मचाऱ्यांनी अनुदान मिळण्याच्या प्रतीक्षेत तब्बल 24 वर्ष काढलेली आहे व काही प्राध्यापक विनावेतनच निवृत्त झाल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे सदरील महाविद्यालयातील प्राध्यापक व कर्मचारी सातत्याने आंदोलन करत आहे. त्यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार शासनाने मान्य विभागीय सहसंचालकांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना केली. या समितीने या महाविद्यालयांना अनुदान देण्याविषयीची अहवाल माननीय संचालक यांना पाठवले, परंतु हा अहवाल निर्णयाअभावी प्रलंबित असल्याने रोष व्यक्त होत आहे. त्यामुळे तातडीने शासनाने निर्णय घेऊन 2001 पूर्वीची 78 वरिष्ठ महाविद्यालये 24 तुकड्या आणि 14 विषयांना तातडीने अनुदान द्यावे अशी मागणी मी विशेष उल्लेखाच्या माध्यमातून करीत आहे. धन्यवाद सभापती महोदय. राज्यात आयुष मंत्रालय स्थापन होण्याबाबत शिक्षण, IT, उद्योग यासह सर्व क्षेत्रात आपले राज्य झपाट्याने आघाडीवर आहे. भौगोलिकदृष्ट्या संपन्न असं आपला महाराष्ट्र राज्य आहे. आज राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर आयुर्वेदाचा झपाट्याने प्रसार व प्रचार होत आहे. आपल्या राज्यात आयुर्वेदी, युनानी व होमिओपॅथी यांचे तब्बल 2.5 लाख डॉक्टर आहेत. जवळपास 200 वैद्यकीय महाविद्यालय आहेत. त्यामुळे त्यांच्या विकासासाठी व सुसूत्रीकरणासाठी केंद्र सरकारच्या धर्तीवर व इतर राज्याच्या प्रमाणे आपल्या राज्यात स्वतंत्र आयुष मंत्रालय स्थापन होणे गरजेचे आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यात स्वतंत्र आयुष मंत्रालय स्थापन व्हावे या मागणीसाठी आयुर्वेदा टीचर्स असोसिएशनकडून गेली 3 वर्ष लढा सुरू आहे. या मागणीसाठी संघटनेने वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्या समेत वेगवेगळ्या बैठक घेतलेल्या आहेत. तरी याबाबत मी विशेष उल्लेख सूचना देत आहे. सभापती महोदय, मुंबई आणि नागपूरला जोडणाऱ्या शासनाच्या महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या समृद्धी महामार्गावर अद्याप प्रवाशांसाठी मूलभूत सुविधा नसल्याचे जानेवारी 2025च्या शेवटच्या आठवड्यामध्ये निदर्शनास येणे. या महामार्गावरील विविध पेट्रोल पंप, रेस्टॉरंटला भेट दिली असता त्या ठिकाणी सुविधांचा अभाव व समस्या आढळून येणे, वाहनांचा वेग, टायर व वाहनांची अवस्था तपासण्यासाठी पथक नाक्यावर परिवहन अधिकारी उपस्थित राहत नसते, स्वच्छतागृहांची नियमित साफसफाई केली जात नसते, दुर्गंधी असते, अपघातग्रस्तांसाठी प्राथमिक केंद्र, प्रथमोपचार केंद्र, औषधांची दुकान नसते, वाहनांची दुरुस्ती करण्याची सुविधा नसते. काही ठिकाणी खाद्यपदार्थ मिळतात पण तिथे स्वच्छतेचा अभाव असते. खाद्यपदार्थांचे पर्यायी मर्यादित असते. कोणत्याही चेक पॉईंटवर टायरमध्ये नायट्रोजन भरण्याची सोय नसते. फास्ट ई-ट्रेन चार्जिंग स्टेशन कुठेही नसते. या महामार्गावर दोन्ही बाजूने दुष्काळासारखे वातावरण असते. कुठेही हिरवळ नसते. त्यामुळे प्रवाशांमधून नाराजी व्यक्त होत असते. त्यामुळे शासनाने येथील सुविधांचा अभाव लक्षात घेऊन या महामार्गावर तातडीने पार्किंगसह स्वच्छतागृहे, उपाहारगृहे, दुरुस्ती केंद्र, प्रथमोपचार व औषधांची दुकाने यासारख्या सुविधा उभारण्यात यावा याकरता मी विशेष उल्लेखाच्या माध्यमातून ही मागणी करीत आहे. कृपया आपण याची दखल घ्यावी. परिणय फुके. नागपूर, नारा, उप्पलवाडी या भागातील विकास करणाऱ्या विकासांवर स्थानिक पायाभूत सुविधा पूर्ण करणे बंधनकारक असताना सुद्धा प्रत्यक्षात कोणताही विकास न झाल्यामुळे या विशेष उल्लेखाच्या सूचना मी मांडत आहे. छान. प्रसाद लाड. समग्र शिक्षा अंतर्गत दिव्यांग विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या 2984 शिक्षकांचे समायोजन करण्यात आले नसल्याबद्दल व या बाबतीत दिनांक 19 जून 2024 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांनी दिव्यांग विद्यार्थ्यांना नियमित शिक्षणासाठी 4860 विशेष शिक्षकांची पदे निर्माण केली होती. त्यापैकी 2984 कार्यरत विशेष शिक्षकांचे समायोजन करण्यात निर्णय घेण्यात आला होता. दिव्यांग विद्यार्थी गृहीत धरून केंद्रनिहाय व एक विशेष शिक्षकाची नियुक्ती करावी असे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत. शासनाच्या निर्णयानुसार प्रत्येक जिल्हा परिषदेच्या जिल्हा कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीद्वारे संबंधित शिक्षकांच्या कागदपत्राची पडताळणी करण्याच्या सूचना देखील जारी करण्यात आल्या असून शिक्षा अंतर्गत दिव्यांग विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या 2900 शिक्षकांच्या समायोजनाचा करण्यात आले नसल्याने त्याची तातडीने समायोजन करण्यात यावे याकरिता मी या विशेष उल्लेखाद्वारे मुद्दा उपस्थित केला. धन्यवाद सभापती महोदय. अमरावती, अकोला येथील कार्यरत भ्रष्ट प्रादेशिक अधिकाऱ्यांबाबत तक्रार तसेच या कार्यालय अंतर्गत उद्योजकांचे विविध प्रलंबित कार्याचे तात्काळ निराकरण करण्याकरता मी विशेष उल्लेख जो मांडलाय त्यावर आपण तात्काळ कारवाई करावी अशी विनंती. धन्यवाद. शिवाजीराव गर्जे. सभापती महोदय, राज्यामध्ये 15,000पेक्षा जास्त संख्येने
बेकायदेशीर आणि निकृष्ट आरो प्लांटद्वारे जे पाणी पुरवण्यात येतं, उन्हाळा लागला की आपल्याला थंड पाणी हवं असतं. अनेक कार्यक्रमामध्ये लग्नसराईमुळे वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये हे थंड पाणी पुरवण्यात येतं, त्यामध्ये अनेक प्रकारचे केमिकल्स वापरण्यात येतात. तर या निवेदनाद्वारे माझी एकच विनंती आहे आणि शिफारस सुद्धा आहे की हे जे बेकायदेशीर कुठलीही परवानगी न घेता जे आरो प्लांट वापरले जातात त्यावरती सरकारने कारवाई करावी आणि हे जे केमिकल्स वापरतात त्याच्यावर बंदी असताना हे करतात तर कडक कारवाई झाली पाहिजे अशी माझी शिफारस. खडसे साहेब, जळगाव जिल्ह्यातील. सभापती महोदय, जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर, बोदवड, रावेर तालुक्यातील जलजीवन योजनेची कामे अपूर्ण अवस्थेत असणे, होणारी कामे निकृष्ट दर्जाची असणे, योजनेचा निधी खर्चाबाबत तसे अपूर्ण कामे पूर्ण करण्याच्या हेतूने सक्षमपणे अंमलबजावणी करण्याची मागणी मी या विशेष उल्लेखाद्वारे शासनास करत आहे. हेमंत पाटील. सुनील शिंदे. मुंबईतील प्रभादेवी एलपिस्टन येथील जो 125 वर्ष असा ब्रिटिशकालीन परळ येथील KM रुग्णालयात महात्मा फुले आरोग्य हा जो पूल आहे, हा पूल आता MMRDA कडून त्या ठिकाणी पुनर्बांधणीसाठी तोडला जाणार आहे आणि त्यामुळे हा संपूर्ण भार लोअर परळ ते परळ हा सेंट्रल रेल्वेच्या पुलावरती येणार आहे. हा पूल तोडल्यामुळे टाटा हॉस्पिटल, परळ हॉस्पिटल आणि इथं वाडी हॉस्पिटल सारखी महत्वाची हॉस्पिटल त्या तिकडे आहेत, त्या तिकडे जाणारे पेशंट असतील, त्या परिसरात जाणारे नागरिक असतील, यांना खूप त्रास होणार आहे. आम्ही अनेक वर्षे विनंती करतोय की लोअर परळ ते परळ कनेक्टिव्हिटी या ठिकाणी महानगरपालिकेने मंजूर केलेली आहे. डॉक्टर आंबेडकर रोड, ज्ञानेश्वर म्हात्रे. नाही, जरा महत्वाचं ऐकून घ्या. त्या ठिकाणी डिस्कशन नाही, त्याचं डिझाईन तयार आहे, प्रशासकीय मंजुरी आहे, आर्थिक तरतूद झालेली आहे महापालिकेच्या वतीने, परंतु त्या ठिकाणी मध्ये हा जो ब्रिज उतरणार आहे तिथे NTC केंद्र सरकारची मिल आहे, ते लोक NOC देत नाहीत. माननीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आपल्या निवेदनाद्वारे विषय प्राप्त झालेला आहे, सूचना प्राप्त झालेली आहे, ती कनेक्टिव्हिटी मंजूर करून घ्यावी NTC कडून, एवढी माझी विनंती आहे. सभापती महोदय, कुलगा बदलापूर नगर परिषद हद्दीतून वाहणारी जी उल्हास नदी आहे, या उल्हास नदीचे सुशोभीकरण करण्याचे गरजेचे आहे. नदीच्या पात्राची खोली वाढवणे, आजूबाजूच्या परिसरातून घाण अस्वच्छ पाणी त्या नदीमध्ये येते, केमिकलचं पाणी त्या ठिकाणी येते, नदी प्रदूषित झाली आहे, त्या नदीचं सुशोभीकरण करणे, त्याचबरोबर त्या नदीवर चुकीची ब्ल्यू आणि रेड लाईन त्या ठिकाणी आखलेली आहे. त्यामुळे स्थानिक जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना कोणतेच विकास काम करता येत नाही, तर त्याकरता ती ब्ल्यू आणि रेड लाईन हटवली पाहिजे. याकरता माननीय मुख्यमंत्री यांच्या दालनामध्ये शेतकरी आणि अधिकाऱ्यांची बैठक लावायची विनंती या विशेष उल्लेखाद्वारे करतोय. सत्यजित तांबे. सभापती महोदय, नाशिक जिल्ह्यामध्ये भूजल सर्वेक्षण विभागाच्या अहवालानुसार दिवसेंदिवस पाण्याची पातळी खाली चालली आहे. 800-1000 फुटापर्यंत देखील बोरला पाणी लागत नाही, विहिरींना पाणी लागत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्र राज्यामधील आदर्शवत असलेले राळेगण सिद्धी असेल किंवा हिवरे बाजार असेल, अशा धर्तीवर संपूर्ण राज्यामधील भूजल पातळी वाढवण्याच्या दृष्टीने एक विशेष कार्यक्रम शासनाने हाती घ्यावा, अशी मी या निमित्ताने सभागृहाला विनंती करत आहे. छान. चित्राताई वाघ. महोदय, कत्तलखान्यांमुळे पुण्यातल्या रस्त्यांवर सडलेल्या रक्ताचे पाठ वाहत आहेत, दुर्गंध आणि रोगराईला नागरिकांना तोंड द्यावं लागतंय. यातलं एक कोंढवा आणि साळुंके विहार रोडवरील बोराडेनगर या परिसरात 2 प्रमुख कसाईखाने आहेत. एक PMCच्या अखत्यारीत आहे, दुसरं पुणे कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या अखत्यारीत आहे. हे दोन्ही कसाईखाने नियमाचे खुलेआम उल्लंघन करत असून त्याचा घाण आणि रक्तमिश्रित कचरा थेट भैरोबा नाल्यामध्ये सोडला जातोय आणि परिणामी त्या परिसरामध्ये प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. रक्ताचे पाठ रस्त्यावरून वाहताना दिसतात. एवढं हे फक्त सणापुरती किंवा काही दिवसांपुरती मर्यादित नाहीये, तर इथल्या नागरिकांना हा रोजचा त्रास सहन करावा लागतो. पर्यावरण संरक्षण कायदा 1986 नुसार कत्तलखान्यांमध्ये सांडपाणी, रक्त, हाडांचे अवशेष आणि इतर घाण व्यवस्थापित करणे अनिवार्य आहे, परंतु प्रत्यक्षात या नियमांचे सर्रास उल्लंघन होताना दिसते आणि परिणामी तिथल्या नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका आहे. थोडक्यात तर यासाठी इथली परिस्थिती जी बिघडली आहे
कुठलीही अवैध घटना इथे घडू शकते. त्यामुळे सभागृहाचं लक्ष वेधू इच्छिते की या कत्तलखान्यांवर सरकार कडक कारवाई करणार का, नियमांचे पालन न करणाऱ्या कत्तलखान्यांवर टाळे ठोकण्यात यावे आणि हा परिसर निरोगी स्वच्छ करून तिथल्या नागरिकांना मोकळा श्वास घेता यावा. उमाताई खापरे. यवतमाळ जिल्ह्यात ग्रामसेवकांना ग्रामविकास अधिकारी तर ग्रामविकास अधिकाऱ्यांना विस्तार अधिकारी पदावर पदोन्नती देताना जिल्हा परिषदेच्या पंचायत विभागांनी नियमांना बगल दिल्याबाबतचा विषय. यवतमाळ जिल्ह्यात ग्रामसेवकांना ग्रामविकास अधिकारी तर ग्रामविकास अधिकाऱ्यांना विस्तार अधिकारी पदावर पदोन्नती देताना जिल्हा परिषदेच्या पंचायत विभागांनी नियमांना बगल देण्यात आली आहे. त्यामुळे अनेक सेवा ज्येष्ठ ग्रामसेवकांवरती अन्याय झाल्याने राज्य ग्रामसेवक संघाने अमरावती विभागातील आयुक्तांकडे न्याय मागितलेला आहे. ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी सर्वांगाचे 1 जानेवारी 2024 आणि त्यापूर्वी अंतिम ज्येष्ठता यादीत ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी यांचा ज्येष्ठता दिनांक कालावधी जिल्हा सेवा प्रवेशानंतर परीक्षा नियम 1985 आणि सुधारणा नियम 1999 मधील तरतुदीनुसार धरण्यात आलेला नाही. सेवा ज्येष्ठतेचा निकाल न लावता देण्यात आलेल्या पदोन्नतीची चौकशी करून नियमबाह्य पदोन्नती मिळालेल्या लोकांना पदावर घेण्यात यावे अशी संघटनेची मागणी आहे. कंत्राटी ग्रामसेवक नियमातील झालेल्या नसतानाही सेवा प्रवेशानंतर परीक्षेची संधी देण्यात आल्याने राज्यभरातील सर्वच ग्रामसेवकांमध्ये नाराजगी पसरलेली आहे. त्यामुळे नियमबाह्य केलेल्या पदोन्नतीची सखोल चौकशी करून न्याय देण्याची मागणी या संघटनेची आहे. याबाबत विशेष उल्लेख या सभागृहात मी करत आहे. धन्यवाद सभापती महोदय. आरोग्य विभागाने सुमारे 35 कोटीचं टेंडर काढून शववाहिका खरेदी करण्यात आली होती, परंतु सदर शववाहिका सध्या पुण्यामध्ये धूळ खात पडून आहे व या शववाहिकाचं रजिस्ट्रेशन झालं नाहीये, नंबर प्लेट झाले नाहीये. पुण्यात ज्या ठिकाणी शववाहिका पडून आहे त्या ठिकाणी हाकेच्या अंतर्गत पुणे RTO असताना देखील रजिस्ट्रेशन करण्यात आले नाही. त्या प्रकरणी शासनाने तातडीने चौकशी करून कारवाई करावी अशी मी विशेष उल्लेखद्वारे शासनाने विनंती करतो. भाई जगताप. करेक्ट. सभापती महोदय, भिवंडी महानगरपालिकेच्या मंडई ते झेंडा नाका भूमिगत गटार देण्याचे काम निकृष्ट दर्जाचं असल्याच्या बाबतचा हे विशेष उल्लेख आहे. भिवंडी महानगरपालिका अंतर्गत रस्त्यांची कामे व भूमिगत गटार देण्याचं काम सुरू असून ती अत्यंत निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. तसेच ड्रेनेजचे पाणी हे पिण्याच्या पाण्यात मिसळून लोकांच्या घरामध्ये जात आहे. याबाबत महानगरपालिकेच्या संबंधित विभागाकडे व आयुक्तांकडे तक्रार केलेली आहे, परंतु याकडे प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. परिणामी येथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं असणं, त्यामुळे नागरिकांमध्ये पसरलेला तीव्र असंतोषाचे व चिंतेचं वातावरण, याबाबत शासनाने कार्यवाही करून सदरील निकृष्ट कामे करणाऱ्या संबंधितांवर कारवाई करावी, कारवाई करण्याची आवश्यकता असणे, याकरिता मी या सभागृहामध्ये हा विशेष उल्लेख देत आहे. जगन्नाथ अभ्यंकर. जिल्हास्तरीय वरिष्ठ लेखा परीक्षक यांच्या कार्यकक्षेबाबतचा माझा विशेष उल्लेख आहे. अनुदानित शाळांना देण्यात येणारे शासकीय अनुदान निर्धारित प्रयोजनाकरता खर्ची पडले किंवा कसे हे तपासण्याकरता वरिष्ठ लेखा परीक्षकांची पदे निर्माण झाली. असे असले तरी आपले निर्धारित कार्य बाजूला सारून वरिष्ठ लेखा परीक्षक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन निश्चितीचे प्रस्ताव तपासून देण्यामध्ये विशेष रुची दाखवतात. त्यामुळे वेतन निश्चितीचे प्रस्ताव मंजुरीस विलंब होतो आणि शिक्षकांच्या वेतन निश्चितीमध्ये होणाऱ्या या विलंबामुळे सुधारित वेतन श्रेणीत वेतन मिळण्यास अक्षम्य दिरंगाई होते. याशिवाय मोठ्या प्रमाणात होणारा भ्रष्टाचार इत्यादी बाबतच्या तक्रारी शासनास प्राप्त होतात. 27 सप्टेंबर 1971 आणि 29 मे 1973च्या शासन निर्णयानुसार शाळांचे मुख्याध्यापक कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी आहरण व वितरण अधिकारी आहेत. त्यामुळे त्यांनीच कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती करावी आणि वरिष्ठ लेखा परीक्षकांनी लेखा तपासणीच्या वेळी मुख्याध्यापकाने मान्य केलेली वेतन निश्चिती अचूक आहे किंवा कसे याबाबत अभिप्राय द्यावेत, असे आदेश शासनाने निर्गमित करावेत अशी विनंती या विशेष उल्लेखाद्वारे मी करीत आहे. मनीषा कायंदे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे. शेंद्रा MIDC. सभापती महोदय, संभाजीनगर येथील शेंद्रा MIDC मद्य निर्मिती करणारा एक रॅडिको डिस्टिलरी आहे.
15 वर्ष जुनी टाकी दुरुस्ती करताना अपघात झालेला आहे. मद्यनिर्मिती करणारी ही कंपनी आहे. 4 मजुरांचा मृत्यू झाला. सुरक्षिततेच्या दृष्टीने तर कोणतीही खबरदारी घेतली नव्हती. मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. परवाना रद्द झाला पाहिजे. कुटुंबातील सदस्यांना तातडीनं नुकसान भरपाई देण्याची मागणी या विशेष उल्लेखद्वारे मी करतो. सुधाकर आडबले. सभापती महोदय, चंद्रपूर जिल्ह्यातील आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात काम करणाऱ्या विजाभज आश्रमशाळातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना इतर शाळांमधील कर्मचाऱ्यांप्रमाणे प्रोत्साहन भत्ता व एकस्तर पदोन्नती योजना पूर्व सुरू करण्यासाठी किशोर डोमाजी नगराडे व इतर 229 कर्मचाऱ्यांनी मान्य उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे याचिका दाखल केली. सदर याचिकेचा निर्णय 23/6/23 आला असून 1.5 वर्ष झालेले आहे. तरी न्यायालयीन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांना त्याचे लाभ मिळालेले नाही. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार चंद्रपूर जिल्ह्यातील आदिवासी नक्षलग्रस्त भागात काम करणाऱ्या विजाभजा आश्रमशाळा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकस्तर पदोन्नती व भत्ता पूर्व सुरू करावा व त्यांना थकबाकी अदा करावी ही विनंती. सचिव तुमचा आला नाही माझ्याकडे. 22 झाले. 22 विशेष उल्लेख मग दुसऱ्या याच्यात असेल किंवा नाकारला असेल. आपला आदिवासी उपाययोजना ना, विधानसभेकडून संदेश आला आहे. सचिव वाचा काय संदेश. 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 यावरील 21 सदस्यांची संयुक्त समिती दोन्ही सभागृहाच्या संमतीने दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी गठीत करण्यात आली आहे. सदर समितीच्या प्रारंभिक बैठकीत समितीच्या 4 रचनेत आणखी 4 सदस्यांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार समितीच्या रचनेत आणखी 4 सदस्यांची वाढ करण्यात येऊन समिती 25 सदस्यांची करण्यात यावी. प्रभारी मंत्री. माननीय सभापती महोदय, दिनांक 12 मार्च 2025 रोजी विधानसभेने संमत केलेल्या पुढील प्रस्तावास सभागृहाने अनुमती द्यावी असा प्रस्ताव मी आपल्या अनुमतीने मांडतो. सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 यावरील 21 सदस्याची संयुक्त समिती दोन्ही सभागृहाच्या संमतीने दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी गठीत करण्यात आली होती. सदर समितीच्या प्रारंभिक बैठकीत समितीच्या रचनेत आणखी 4 सदस्याची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार समितीच्या रचनेत आणखी 4 सदस्याची वाढ करण्यात येऊन समिती 25 सदस्याची करण्यात आली. प्रश्न असा आहे की दिनांक 12 मार्च 2025 रोजी विधानसभेने संमत केलेल्या पुढील प्रस्तावास सभागृहाने संमती द्यावी काय. सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 यावरील 21 सदस्यांची संयुक्त समिती दोन्ही सभागृहाच्या संमतीने दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी गठीत करण्यात आली आहे. सदर समितीचे प्रारंभिक बैठकीत समितीच्या रचनेत आणखी 4 सदस्यांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार समितीच्या रचनेत आणखी 4 सदस्याची वाढ करण्यात येऊन समिती 5 सदस्यांची करण्यात यावी. 25 सदस्यांची करण्यात यावी. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत. प्रस्ताव संमत झाला. मंत्री, प्रभारी मंत्री, महसूल मंत्री. महोदय, विधानसभेने नियुक्त केलेल्या सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 या विधेयकावरील संयुक्त समितीवर या सभागृहाचे पुढील सदस्य नामनिर्देशित करण्यात यावेत असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. श्री शशिकांत शिंदे, विधान परिषद सदस्य. प्रश्न असा आहे की विधानसभेने नियुक्त केलेल्या सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 या विधेयकावरील संयुक्त समितीवर या सभागृहाचे पुढील सदस्य नामनिर्देशित करण्यात यावेत काय. श्री शशिकांत शिंदे, विधान परिषद सदस्य. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे.
होयचे एकमत, होयचे एकमत. लक्षवेधी क्रमांक 1 सुनील शिंदे. ते मंत्री महोदयांना जायचंय, एक लक्षवेधी घेऊन नंतर घेणार. सुनील शिंदे लक्षवेधी क्रमांक 1. औचित्याचं हे करा, डिस्ट्रीब्यूट करायला म्हणा ना, फक्त लक्षवेधी क्रमांक 1 ते म्हणतील. लक्षवेधी क्रमांक 1 वितरित केल्याप्रमाणे सगळे चालेत का? समाधान झालं आहे का आपलं? सभापती महोदय, या ठिकाणी या लक्षवेधीच्या अनुषंगाने मला काही उपप्रश्न विचारायचे आहेत. कारण शहरामध्ये आज जे काही रेडी रेकनरच्या बद्दल वेगवेगळ्या तफावत आहेत, शहरी भाग असेल, उपनगर असेल, आणि अशा वेगवेगळ्या भागामध्ये दरवेळेला वेगवेगळ्या तऱ्हेने या ठिकाणी रेडी रेकनरचा दर आकारला जातो. आणि या सगळ्यामुळे कुठेतरी एकतर जे जागा खरेदी करणारे असतील, खरेदी विक्री करणारे असतील, या सगळ्यांमध्ये कुठेतरी असंतोष आहे. शहरामध्ये अनेक प्रकारच्या घर बांधणी होतात, काही शासनामार्फत घर बांधणी होत असतात, काही खाजगी जागेवरती होत असतात, काही स्लम रिहॅबिलिटेशन मध्ये होत असतात. अशा वेगवेगळ्या घर बांधणी आहेत. घर घेणाऱ्यांची संख्या दिवसेगणित या शहरामध्ये वाढत आहे. आणि त्या अनुषंगाने या लक्षवेधीच्या माध्यमातून मला या ठिकाणी उपप्रश्न विचारताना पहिला प्रश्न असा आहे की घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांवर या उत्तराच्या अनुषंगानेच काही उपप्रश्न विचारतोय की घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांवर सेवा कर, मेट्रो अधिभार आणि अन्य करांचा बोजा आहे. त्यामध्ये रेडी रेकनरची दरवाढ ग्राहकांसाठी मुद्रांक शुल्क वाढवणारी ठरते. कमी मुद्रांक शुल्क आणि अन्य कारणांमुळे ग्राहकांना परवडणाऱ्या किमतीत घर मिळू शकते. वाढत्या महागाईच्या काळात ग्राहकांना परवडणाऱ्या किमतीत घरे मिळण्यासाठी शासन रेडी रेकनर दरात कपात करून ग्राहकांना दिलासा देणार आहे का? नंबर 1. 2. उपप्रश्न 2. शासनाने जारी केलेल्या दरांच्या आधारावर महापालिका मालमत्ता कराची गणना करीत असतात. त्यामुळे रेडी रेकनर दर वाढल्यास मालमत्ता कर वाढणार आहे आणि त्याची झळ सर्वसामान्य नागरिकांना सहन करावी लागणार आहे. सर्वसामान्य जनतेला देण्यासाठी शासन यावर कोणता तोडगा काढणार? उपप्रश्न 3 आहे माझे या ठिकाणी. रेडी रेकनर दर वाढीमुळे मालमत्तांच्या खरेदी विक्रीमध्ये व्यवहार घटण्याची शक्यता आहे. त्याचा फटका रिअल इस्टेट मार्केटमध्ये अस्थिरता येऊ शकते. त्यामुळे रिअल इस्टेट मार्केटला बूस्ट मिळवण्यासाठी शासन या ठिकाणी कोणते उपाययोजना करणार आहे? एक गोष्ट आपल्या लक्षात आणून देतो या उत्तराच्या आपल्या उपप्रश्नाच्या अनुषंगाने. महाविकास आघाडीच्या कार्यकाळात कोरोनाचा काळ ज्यावेळेला होता त्यावेळेला या सगळ्यामध्ये कुठेतरी या व्यवसायाला कुठेतरी उतरती काळ लागली होती. त्या शासनाने त्यावेळेला काही महिन्यांपुरती 3% दराने स्टॅम्प ड्युटी आकारली होती आणि त्यामुळे कुठेतरी ह्या व्यवसायाला पुन्हा एकदा उभारी मिळाली होती. अशा तऱ्हेने कुठेतरी शासन निर्णय घेणार आहे का? सभापती महोदय, माननीय सुनील शिंदे यांचा जो मूळ प्रश्न आहे, रेडी रेकनर दर शासनाने वाढवू नये असा आहे. या प्रश्नाचा गाभा असा आहे. परंतु त्यापूर्वी दरवाढ 17-18 झाली होती, त्यानंतर 20-21 ला झाली, त्यानंतर 22-23 ला झाली. आता 23-24, 24-25 ला कुठली दरवाढ झाली नाही. आणि आता संपूर्ण राज्याचं सर्वेक्षण सुरू आहे. आपण सरसकट कधीच दरवाढ करत नाही. मागच्या 2-3 वर्षामध्ये त्या भागात कधी दर कमी होतात, कधी वाढतात. काही भागात कधी कारण नसताना काही जास्त दर वाढवले आहेत. त्याचं सर्वेक्षण होत असतं. जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली समिती असतं. ती प्रत्येक वर्षी समिती लोकप्रतिनिधी बैठक घेऊन त्या भागातल्या प्रशासकीय सर्व व्यवस्थेची बैठक घेऊन
ही दरवाढ कुठे करायची, कुठं कमी करायची, याचा रेडी रेकनर रेट येत असतो आणि 1 एप्रिलला तो जाहीर होत असतो. 1 एप्रिल 2025 जाहीर होईल. तर मधल्या 2 वर्ष काही ते रेडी रेकनर वाढले नाही. पण या ठिकाणी पूर्ण राज्याचा एकंदरीत आता सर्वेक्षण सुरू आहे, ते पूर्ण झालं आहे आणि ज्यामध्ये जिथे काही कारण नसताना खूप वाढवून ठेवले आहे तिथे कमी होतात आणि काही कारण नसताना ज्या ठिकाणी काही तिथे थांबलेले आहेत, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आता खरेदी झालेल्या आहे, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जास्त रेटनी खरेदी झालेल्या आहेत, त्या रेटवर आपण दरवाढ करतो. अजूनही कुठली दरवाढ आत्ता झालेली नाही आहे. पण 1 एप्रिलला याचा काय किती दरवाढ होईल याचा आज मला नेमका अंदाज सांगता येत नाही. पण अशी 10% वाढ होणार आहे, 15% वाढ होणार आहे असा वगैरे कुठेही संभ्रम नाही आहे. जे योग्य पद्धतीने जिथे वाढवले पाहिजे तिथे वाढवले जातील, जिथे कमी करायची गरज आहे कारण जिथे काही कारण नसताना वाढवून ठेवले आहे तिथे या दोन्ही बाबी सुरू आहे सरकारकडे. या दोन्ही बाबीचा विचार निश्चितपणे आपल्या भावना शासन विचारात घेईल. सचिन नाईक नंतर देतो ना, शेवटी देतो ना आपल्याला. ओके, न्याय करा. लोकप्रतिनिधींच्या बैठकीला आम्हाला बोलवलं जाते, आम्ही आमच्या सूचना त्या ठिकाणी ठेवतो. एक उदाहरण म्हणून सांगतो आपल्याला साहेब की एखाद्या ठिकाणी आता मुंबईच्या समजा दक्षिण मध्य मुंबई किंवा मध्य मुंबई सारख्या शहरामध्ये मिलच्या जागांवरती एखादी घर बांधणी होते किंवा एखाद्या दुसऱ्या व्यावसायिक जागेवरती घर बांधणी होते, त्याच्या बाजूला एखादा जुनी एखादी इमारत आहे माडाची एनओसी घेऊन त्यांची घर बांधणी होते, त्याच्या बाजूला एखादी SRA होती. पण रेडी रेकनर दर ठरवताना मिलच्या लँडला जो दर असेल तोच काउंट केला जातो. मग त्याचा फटका तो SRA मधल्याला असेल किंवा 33 जुन्या इमारतीला होतो आणि ही तफावत आम्ही वारंवार दाखवतोय. परंतु त्या ठिकाणी आमच्या त्या सूचनेची दखल घेतली जात नाही. म्हणून आज लक्षवेधीच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आणतोय. आपण याची दखल घ्याल का? सुनील शिंदे साहेबांना त्या बैठकीला बोललो होतो. त्यांचा तक्रार अर्ज सभा त्या ठिकाणी 9 जानेवारी 2025ला आपले जे निवेदन आहे, आपल्या ज्या मागण्या आहेत या विचारात घेऊन बैठकी झाली आहे आमच्या अधिकाऱ्यांची. त्या बैठकीत तुम्ही मांडलेला SRला काय केलं पाहिजे, मोठ्या इमारतीला काय केलं पाहिजे असा जो प्रस्ताव आपला आहे त्या प्रस्तावावर निश्चितपणे त्याचं सर्वेक्षण झालं आहे. या आपल्या पत्राची किंवा आपल्या तक्रारीची योग्य दखल शासनाने घेतलेली आहे. निश्चितपणे यावर योग्य विचार होईल. अनिल परब. सभापती महोदय, आम्ही वारंवार याच्या बाबतीमध्ये ज्या बैठका होतात त्याच्यामध्ये नेहमी हा मुद्दाच घेत असतो. कारण सुनील शिंदे यांनी सांगितलेला मुद्दा अतिशय महत्वाचा आहे. काय होतंय की मुंबईमध्ये, म्हणजे विशेषतः मी मुंबईचं सांगतो, मुंबईमध्ये काही विभाग असे आहेत की जिथे गरीब देखील राहतात, जिथे श्रीमंत देखील राहतात. आता साधारण वांद्रे पूर्वमध्ये माडाची कॉलनी आहे, झोपडपट्ट्या आहेत, त्या झोपडपट्ट्यांमध्ये कोणाला किंवा छोट्या छोट्या बिल्डिंग्ज आहेत जिथे रिटायर्ड लोक राहत आहेत, अशा लोकांना जर घर घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी बँड्रा ईस्टचा रेडी रेकनरचा रेट जो काय आहे, आता त्याचा रेडी रेकनरचा रेट जो तुम्ही लावलेला आहे हा सगळ्या 4+ 5+ बेडरूम यांच्यासाठी ठीक आहे. परंतु एखाद्याला म्हाडामध्ये घर घ्यायचंय आणि त्याला जर अग्रीमेंट करायचंय तर त्याला किमान 2 करोडच्या खाली अग्रीमेंट करता येत नाही. आता एखादा मध्यमवर्गीय, ते MIG कॉलनी आहे किंवा LIG कॉलनी आहे, LIG कॉलनीमध्ये जर मला घर घ्यायचं असेल तर मी 2 कोटी रुपये वाईटचे आणू कुठून? त्याला तुम्हाला अग्रीमेंट दाखवायला पाहिजे मिनिमम व्हॅल्यूचं. जर त्याची रेडी रेकनर व्हॅल्यू जर 2 कोटी रुपये आली बँड्राच्या रेट प्रमाणे तर गरीब माणसाला घर घेणं मुश्किल आहे, त्याला दाखवणंच मुश्किल आहे. तर अशा लोकांमध्ये ही जी काही तफावत आहे ही तफावत दूर करण्यासाठी याचे निकष काय आहेत, याच्या निकषामध्ये तुम्ही काय बदल करणार आहात का? कारण गरीबाला देखील घर घ्यायचंय, तो त्याच्या मर्यादेप्रमाणे छोटं घर घेईल. पण छोटं घर घेताना देखील आता तिथे साधारण 220 स्क्वेअर फीटचं घर आहे, पण आज त्याची रेडी रेकनर व्हॅल्यू किमान तुम्हाला 1,70,00,000 रुपये दाखवावी लागते. आता जो चाळीत राहणारा माणूस आहे, ह्या सगळ्या चाळी आहेत, 1,70,00,000 रुपये तो कसा, आणि बँक तर तेवढं लोन देत नाही तेवढा, कारण तेवढ्या स्क्वेअर फीटला बँकेला लोन बसत नाही. तर मग अशा लोकांचे रेडी रेकनर व्हॅल्यूचे इतके हाल करून ठेवलेले आहेत. तर त्याच्यामुळे सुनील शिंदे यांनी जो प्रश्न विचारला आहे तो अतिशय योग्य आहे की या बाबतीत तुम्ही निकषांमध्ये काही बदल करणार का आणि गरीबाला या रेडी रेकनरच्या जाचातना तुम्ही सोडवणार का?
बरोबर आहे की गल्लोगल्ली रेट बदलतात आहे, कारण या भागात या रोडच्या पलीकडे हाय राईज बिल्डिंग आहे, दुसरीकडे SRA आहे, तिसरीकडे झोपडपट्टी आहे. तर आपण या ठिकाणी सभापती महोदय या मुंबईच्या वेगवेगळ्या भागामध्ये व्हॅल्यू झोन तयार केलेले आहे, मूल्य विभाग तयार केले आहेत आणि व्हॅल्यू झोन प्रमाणे मी यावेळेस आपल्या विभागात जेव्हा बैठक घेतली त्यावेळी अत्यंत कडक शब्दामध्ये याचे निर्देश दिले आहेत की हायराईज बिल्डिंगमध्ये आणि SRA मध्ये आणि खालच्या झोपडपट्टीमध्ये कुठलीही गडबड करू नका. गरिबांना घरं कमी किमतीच्या पण स्टॅम्प ड्युटी खूप भरावी लागतं. मोठ्या प्रमाणावर या ढोबळमानाने किमती काढल्या जातात, ढोबळमानाने व्हॅल्युएशन केलं जातं, रेडी रेकनर केलं जातं. पण मला असं वाटतं ज्या पद्धतीचं वर्की आम्ही यावेळी केलं आहे त्या पद्धतीने व्हॅल्यू झोन तयार करून आपण करतो आहे, यातनं बऱ्यापैकी रिलीफ मिळेल. समजा एखाद्या वेळेचा इतका मोठा राज्याचा डोलारा आहे की प्रत्येक सर्वे नंबर वाईज, प्रत्येक गट वाईज, महसुली मंडळावाईज मुंबईत त्या ठिकाणी गल्ली वाईज रेट बदलतात. या बिल्डिंगचा एवढा रेट आहे, दुसऱ्या बिल्डिंगचा दुसरा रेट आहे, सर्वे नंबर वाईज बदलतात. त्यामुळे काही कुठे जर अडचणी आल्या पुढल्या काळात त्यामध्ये काही वेगळा विचार करायची गरज पडली तर वेगळा विचार करू. आणि ज्या भागात जास्त विकास झाला त्या भागात जास्त रेट लागतात, सोसायटीमध्ये ज्या सुविधा आहेत त्या ठिकाणी जास्त रेट लागतात. पण मी एक मार्गदर्शक सूचना यावेळी ज्या तयार केल्या आहेत त्या अत्यंत व्यवस्थित केलेल्या आहे. आणि अजून जर आपल्याला 1 एप्रिलपर्यंत वेळ आहे, अजून जर आपल्याला काही वाटतं अनिल परब साहेब किंवा शिंदेजी काही अजून तुम्हाला असं वाटतं की हे अडचणीचा विषय आहे तर तुम्ही मला काही उदाहरणं दिले किंवा काही त्या ठिकाणी हे तर सांग. आता सभागृहात जे बात चर्चेला आली आहे ढोबळमानाने SRAचं काय, झोपडपट्टीचं काय, हाय राईज बिल्डिंगचं काय, हाय क्लास बिल्डिंगचं काय, हे आपण करूच ढोबळमानाने. पण अजून जर असं वाटतं की एखादी आपल्याला सांगता आलं मला की हे फारच अशी परिस्थिती या ठिकाणी इतका रेट लागला आहे, इतका कमी केला पाहिजे वगैरे, तर त्या ठिकाणी आपण त्याच्या उदाहरणं पाहिजे. काही त्या ठिकाणी ढोबळमान्य करूच, पण काही ठिकाणी असं वाटतं काही ते अन्याय होतो आहे, तेही जर आपण आम्हाला कळवलं तर निश्चितपणे 1 एप्रिलच्या आतमध्ये आपल्याला याच्यामध्ये निर्णय करता येतील. सचिन आहे. सभापती महोदय, मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलं, मी जास्त विचारणार नाही. परंतु एक उदाहरण तुम्हाला यासाठी सांगतो की वरळीसारख्या भागामध्ये 4 सीझन मध्ये आता त्यांनी एक रिअल इस्टेटचा एक केलं, त्याचा एक रेडी रेक्टर रेट झाला. आपण काय करतो की लास्ट ऑन जी असलेली जी काही एग्रीमेंट झालेली ती आपण बघतो आणि आपल्याला माहिती आहे की रेडी रेक्टर रेट आणि मार्केट रेट याच्यामध्ये तफावत असते. आता ती जी एक झाल्यानंतर तोच बेस बाजूला लावण्यात आलेला आहे. आपण म्हटल्याप्रमाणे गल्लोगल्लीमध्ये आता तर CTS नंबरमध्ये म्हणजे एक बिल्डिंग लागली तर त्याच्या बाजूला तोच रेट असला पाहिजे असं नाही. आपणच आपल्या उत्तरामध्ये म्हटलेलं की अनालायसिस करून घेऊन वास्तविक किंवा सरासरी आपण ॲव्हरेज काढून देऊन तो प्लॉट एरियावरती आपण हे करतोय. आणि म्हणून आता मुंबईमध्ये हा किचकट विषय होणार आहे आणि तुम्ही पण आता जे उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला रिसोर्सेस बघावं लागणार आहे. सभापती होते जानेवारीला आपल्याला हे करणं अभिप्रेत होता, ठीक आहे, समजू शकतो किंवा निवडणुका असतात किंवा झाल्यानंतर आता आपण त्याची सुरुवात केली आहे. आपण ज्याचा उल्लेख केल्याप्रमाणे बैठका लावल्या जातात, बैठक पण अशी असतात ना म्हणजे ते सिक्रेट बैठक सारखे, एक दिवस अगोदर आम्हाला निमंत्रण येतो, मग आपण त्याच्यात नाही जास्त कोण येतात किंवा जात नाही. सन्मान्य सदस्यांनी जसं सांगितल्याप्रमाणे आणि आपणही उत्तर दिल्याप्रमाणे याला व्यापक दृष्टिकोनातून तुम्हाला महाराष्ट्र वेगळं आणि मुंबई पुणे हे वेगळ्या दृष्टिकोनातून बघावं लागणार आहे. पूर्ण जनरलाइज जर बघितलं तर त्या सर्वसामान्य लोकांना अन्याय होणार आहे. आणि एका बाजूला आपण माननीय मुख्यमंत्री सांगतात की परवडणारी घरं याची व्याख्या आपण करतोय. आता परवडणारी घ्या वाक्याची काय की आपल्याला जेवढं उत्पन्न मिळतं ते पूर्ण उत्पन्नातून घर घेणं हे नाहीये, त्यातून काही सेव्हिंग करून कसं घर मिळेल आणि ह्याचा मूलभूत जर आधार असेल तर तो रेडी रेकनर आहे. म्हणून माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की या बाबतीत व्यापक आपल्या स्तरावरती मुंबईच्या सर्व लोकप्रतिनिधींना बोलवा ज्यांना ज्यांना त्यामध्ये इंटरेस्ट असेल, पण हा प्रश्न व्यापक दृष्टिकोनातून त्या भावनेतून बघणार आपण आहात का. आणि दुसरी महत्वाची गोष्ट जी लोकांमध्ये गैरसमज झालेले की 10% सरासरी वाढणार आहेत, ह्याचाही देखील आपल्या या उत्तराच्या माध्यमातून जसं अगोदर आपण खुलासा केलेला आहे, पण ते लोकांमध्ये कारण अनेक खरेदी विक्री बंद झालेली कारण लोकांना असं वाटतं की बुवा आणि त्याच्यामध्ये काय होतंय की बुवा अंडर टेबल मध्ये डिलिंग होतात, हे होऊ नये, हे टाळण्यासाठी आपण लोकांना आवाहन करणार का. महोदय, कुठलंही 10% सरसकट रेडी रेकनर वाढणार नाही आहे. ही काही लोकांनी याच्यामध्ये संभ्रम तयार केले आहे, काही लोकांनी अफवा तयार केलेल्या आहेत. असं करूच शकत नाही. 10% दरवाढ सरसकट 10% सरसकट दरवाढीचेही जे काही अफवा झालेल्या आहेत या चुकीच्या आहेत.
त्या जनतेने कोणी याच्यावर विश्वास ठेवू नये, नंबर 1. नंबर 2, मुंबईच्या आता 1 एप्रिलला आपल्याला रेडी रेकनर दर घोषित होतील. बैठकीऐवजी तातडीनं जर मी सभागृहाला विनंती करतो, खालच्याही सभागृहात विनंती करेल, तर आपल्याला अजून काही सूचना द्यायच्या असतील तर त्या सोमवारपर्यंत दिल्या तर निश्चितपणे त्या IGRशी बसून त्यामध्ये खरंच आपल्याला परवडणारी घरं, SRA, झोपडपट्टी या भागातल्या लोकांना न्याय देण्याकरता जे जे काही आपल्याला अंतर्भूत करता येतील त्या साऱ्या बाबी अंतर्भूत करू. निश्चितपणे आपल्याला जे काही आता या ठिकाणी भावना आहे की स्वस्तात घरं मिळाली पाहिजे, 4 सीझनच्या बाजूला दुसरा रेट आहे, 4 सीझनचा रेट बाजूला लावलेला आहे, हे खरं आहे. म्हणून मी सांगितलं की गल्लोगल्ली रेट बदलत आहे, प्रत्येक CTSला रेट बदलत आहे. तर याकरता अजून आपल्याला काही या ठिकाणी ज्या काही सुनील शिंदेनी या ठिकाणी ज्या आम्हाला चांगल्या सूचना दिल्या त्याच्यावर आम्ही काम केलंच आहे. आजच्या सभागृहातल्या भावनेनुसारही काम आम्ही करू. पण अजून जर तुम्हाला काही वाटलं की बा या भागामध्ये आत्ता अन्याय झालेला आहे असं काही लक्षात येत आहे का मागच्या 23-24 मध्ये किंवा 22 मध्ये, कारण याच्यापूर्वी रेडी रेकनरचे रेट वाढले होते ते साधारण 22-23 मध्ये वाढले होते. 22-23च्या रेडी रेकनरमध्ये जर तुम्हाला काही वाटतं की या ठिकाणी सुधारणा झाल्या पाहिजे, हा चुकीचं झाला आहे, तर निश्चितपणे मी त्याचा पुन्हा एकदा आढावा घेतो. पुन्हा काही मार्गदर्शक सूचना काही इश्यू करता येईल का त्याही करतो. पण लोकप्रतिनिधींनी यामध्ये जर लक्ष टाकलं, आपण सर्वांनी लक्ष टाकलं, तर मला वाटतं चांगल्या पद्धतीचे रेडी रेकनर येतील जेणेकरून गरीब माणसावर अन्याय होणार नाही आणि जे मोठे लोक आहेत तेही सुटणार नाही. तर काय कधी कधी लहान लोकांना न्याय देण्याच्या चक्करमध्ये मोठे लोक त्या ठिकाणी त्याचा फायदा घेतात आणि काही लोक तर टेबल मिटिंग करतात. ही गोष्ट खरी आहे. टेबल मिटिंग वगैरे ते यावेळेस काही सचिनची आपण होऊ देणार नाही. त्या पद्धतीचं एकदम कॉन्फिडंट त्यामुळं सुनील शिंदेजी आपला प्रश्न मी निश्चितपणे पुन्हा विभागाची बैठक घेतो आणि काय जास्तीत जास्त गरीब लोकांना याचा फायदा करता येईल आणि परवडणारी घरे, परवडणारा SRA, परवडणारी लोकांना काय रिलीफ करता येईल याचा विचार करू. काही जर तुम्हाला काही शंका असतील परमजी, सचिन तुम्हाला द्या. सोमवारी याच्यामध्ये आपण अजून माईक एप्रिलमध्ये जाहीर केल्यानंतर समजा आता काय होतो, सजेशन ऑब्जेक्शन हा विषय राहिलेला नाही आहे. कारण तुम्ही आता सरसकट करणार एवढं वर्क झाल्यानंतर परत पाठी येणं पण योग्य नाही आहे उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून. समजा जर उद्या अशातले जर प्रश्न आला आणि तुमचा रेडी रेकनरचा बुक तयार होतो आपण झाल्यानंतर अशी काही तक्रार आली तर आपण त्याचा फेर विचार करणार आहात का? आपण नक्की ज्या ठिकाणी अन्याय झाला असेल तो अन्याय दूर करण्याचा नक्की प्रयत्न करू. गरिबांना कोणत्याही परिस्थितीमध्ये जास्तीचे रेडी रेकनर लागू देणार नाही. लक्षवेधी क्रमांक 2, 3, 4, 5 आणि 6 या लक्षवेधीच्या संदर्भामध्ये उत्तर देण्याच्या संदर्भामध्ये पत्र आलेले आहेत. त्यामुळे ही एकदम 5 लक्षवेधीचे असे उत्तर येणं काही योग्य नाही एवढंच मला या ठिकाणी बोलता येईल. तथापि या लक्षवेधी आपण आता नंतरच्या कामकाजामध्ये घेऊ आणि म्हणून आपला हा कामकाजाचा भाग आहे. कामकाजाचा भाग असताना सभापती महोदय इथे बावनकुळे साहेब आहे, ज्येष्ठ नेते आहेत. एवढे मंत्री एवढ्या लक्षवेधीला गैरहजर असणं एखादं काही जेन्युइन कारणाने समजू शकतो आपण, परंतु या 6 लक्षवेधी मंत्र्याच्या अनुपस्थितीमुळे पुढे ढकलावे लागतात. सभापती महोदय लक्षवेधी क्रमांक 2 आहे. अभिजित वंजारी घ्यायची का? सभापती महोदय लक्षवेधी सूचना क्रमांक 2, सूचना क्रमांक 304.
ते छापल्याप्रमाणे. सभापती महोदय, अत्यंत महत्वाची अशी लक्षवेधी आहे, कारण आपल्या राज्यामध्ये अन्न व नागरी पुरवठा या विभागामध्ये आणि विशेष करून गडचिरोली जिल्ह्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार गडचिरोलीमध्ये काही राईस मिल्सच्या माध्यमातून होत आहे. 80%, 85%, 90% राईस मिल्स हे चांगलं काम करतात आहे. 10-15% राईस मिलर्सनी करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. आणि या संदर्भामध्ये मी लक्षवेधीमध्ये जी माझी भूमिका होती ती सुद्धा मांडली. आपलं उत्तर जे या ठिकाणी आलेलं आहे ते सुद्धा मला माहिती आहे. या ठिकाणी माझ्याजवळ 2018 पासून तर 2025 पर्यंतच्या जानेवारीपर्यंत सर्व घटनाक्रम आहे की कशा कशा पद्धतीचा गैरव्यवहार त्या राईस मिलर्सच्या माध्यमातून झाला, केंद्रीय पथकाच्या माध्यमातून, फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून, राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा सचिवाच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणच्या स्थानिक पुरवठा अधिकाऱ्याच्या माध्यमातून, महाव्यवस्थापकाच्या माध्यमातून ज्या ज्या कारवाई त्या ठिकाणी अपेक्षित होत्या त्या कारवाई झाल्या किंवा कसं याचा सुद्धा या ठिकाणी लक्षवेधीमध्ये उल्लेख केलेला आहे. आपण जे उत्तर दिलेलं आहे पूर्ण 100% समर्पक अशा पद्धतीचं उत्तर नाही आहे. या ठिकाणी मला सांगायचं आहे सभागृहामध्ये की गेल्या या ठिकाणी 3 वर्षामध्ये 106 कोटी रुपयाचा अपहार झाल्या प्रकरणी शासनाच्या अन्न व नागरी पुरवठाच्या महाव्यवस्थापकाच्या माध्यमातून FIR दाखल झालेली आहे. एक FIR दाखल झालेली आहे डिसेंबर 2023 मध्ये आणि त्याच्यामध्ये 6,29,03,844 रुपयाची त्या ठिकाणी FIR दाखल झालेली आहे. पुढे हे राईस मिलचं नाव मी या ठिकाणी सांगतो, एकत्रित सर्व राईस मिलचं सांगतो. दुसरी FIR दाखल झालेली आहे 2024 मध्ये, त्याची जी व्हॅल्यू काढलेली ती 0 रुपये आहे. आणि तिसरी जी FIR दाखल झालेली आहे ती 96,40,00,000 रुपयाची आहे. असे एकूण 106 कोटी रुपयाचा FIR दाखल जी झालेली आहे त्या FIR ची कॉपी सुद्धा माझ्याजवळ आहे. याच्यामध्ये सातत्याने त्या ठिकाणच्या सिटीजन फोरमनी, त्या ठिकाणच्या जे चांगलं काम करणारे अधिकारी आहेत त्या सर्व लोकांनी अनेक वेळा शासनाला ही बाब निदर्शनास आणून दिली, परंतु प्रत्येक वेळेस आपल्या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या मंत्रालयात बसणाऱ्या काही कक्ष अधिकारी आणि काही अधिकाऱ्यांच्या मार्फत आणि त्यांच्यापासून तर खाली पुरवठा अधिकाऱ्यापर्यंत ही अशी चेन आहे की ज्याच्यामध्ये सर्व प्रकारची सेटिंग आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला या सर्व राईस मिलर्सवर कारवाई झालेली आहे त्यांच्यावर प्रत्यक्षामध्ये ती कारवाई थांबवण्यात आलेली आहे. किंबहुना जे जे पुरवठा अधिकारी किंवा जे अधिकारी या सर्व कामामध्ये सामील होते त्या सर्व लोकांवर तक्रार झाल्यानंतर किंवा त्यांच्यावर दंड वसूल झाल्यानंतर सुद्धा त्यांची इतरत्र कुठल्याही पद्धतीची बदली खरं म्हणजे करण्याची आवश्यकता होती, ती बदली झाली नाही. फक्त एका अधिकाऱ्याची 2 महिन्याकरता बदली झाली आणि परत विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून ती परत त्याला पूर्ववत त्याच ठिकाणी बदली झाली. अशा पद्धतीची सेटिंग आहे. याच्यामध्ये मायाश्री ॲग्रो इंडस्ट्रीज आहेत, मायाश्री राईस इंडस्ट्रीज आहे, मायाश्री फूड इंडस्ट्रीज आहे, महालक्ष्मी ॲग्रो इंडस्ट्रीज आहे, जय अंबे राईस इंडस्ट्रीज आहे, सार्थक राईस इंडस्ट्रीज आहे आणि विशाल राईस मिल्स आहे. अशा अनेक ज्या राईस मिल्स ज्यांनी घोटाळा केलेला आहे आणि शासनाचा करोडो रुपयाचा पैशाचा त्यांनी अपहार केला आहे अशा पद्धतीची सेटिंग आहे. मंत्रालयापर्यंत यांचे धागेदोरे आहे आणि म्हणून याच्यामध्ये उच्च पदस्थ अधिकाऱ्याच्या मार्फत चौकशी झाली पाहिजे. ज्यांच्यावर FIR दाखल झालेली आहे त्यांचा मुद्देमाल जो जप्त केलेला आहे शासनाच्या वतीनं तो मुद्देमाल आता जप्त केल्यानंतर तो त्या ठिकाणी खराब होऊन गेलेला आहे आणि परत तो जो जप्त केलेला तांदूळ आहे तो काही वापरण्यायोग्य नाही, खाण्यायोग्य नाही, निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. आणि म्हणून तशा पद्धतीची तेवढी रक्कम या सर्व राईस मिलर्स धारकांकडनं आपण वसूल करणार का, हा एक मुद्दा. सातत्याने या गडचिरोली जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जे पुरवठा अधिकारी आहेत जे गेल्या अनेक वर्षापासून त्या पदावर कायम आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अशा पद्धतीचा हा घोटाळा त्या ठिकाणी होत आहे, यांची त्या ठिकाणी यांचं निलंबनाची कारवाई करून किंवा गरज पडल्यास त्यांच्या विरोधामध्ये जर कागदपत्र सादर झाले तर त्यांना आपण बडतर्फ करणार का. आणि दुसरी गोष्ट कायमस्वरूपी अशा पद्धतीच्या या सर्व भरडाई मालकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी घोटाळे होत आहे त्यांच्यावर कायमस्वरूपी कारवाई करणार का. कारण एका इंडस्ट्रीवर त्या ठिकाणी कारवाई झाली तर तोच त्या ठिकाणी मालक, तोच प्रोप्रायटर ही दुसरी कंपनी स्थापन करतो, दुसऱ्या नावाने त्या ठिकाणी अशा पद्धतीचं भरडाईचं काम शासनाकडून मिळवून घेतो आणि सातत्याने शासकीय गोदामाच्या माध्यमातून जे धान त्यांना भरडाई करता मिळतात ते धान हे खुल्या मार्केटमध्ये काळ्या बाजारामध्ये त्या ठिकाणी जास्त पैसे देऊन ते विकण्याचं काम आणि इतर राज्यामधलं निकृष्ट दर्जाचा तांदूळ त्या ठिकाणी तो घेणे आणि शासकीय गोदामामध्ये जमा करणे आणि शासकीय गोदामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सार्वजनिक वितरण प्रणालीच्या माध्यमातून राशन दुकानदारांना त्या ठिकाणी
हे त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचे तांदूळ हे दिल्या जातात आणि सर्वसामान्य जनतेला त्या पद्धतीचा तांदूळ मिळतो. आणि म्हणून हे काही सोपं प्रकरण नाही आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे की याची आपण चौकशी लावावी आणि या संदर्भामध्ये या सर्व विभागाच्या सर्व लोकांची आपण बैठक लावावी आणि त्या बैठकीच्या माध्यमातून आमच्याजवळ जितके कागदपत्र आहे या सर्वांचा लेखाजोखा आपण त्याची तपासणी करून त्या ठिकाणी तशा पद्धतीची कारवाई करावी आणि करोडो रुपयाचा अपहार केल्याप्रकरणी यांची मुद्देमालासकट वसुली, तेवढ्या रकमेची वसुली आणि अशा पद्धतीचे प्रोप्रायटर जी वारंवार वेगवेगळ्या कंपनीच्या नावाने शासकीय लोकांना नाही ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेला आहे, काय ते दुसऱ्या नावाने परत कंपनी फॉर्म करून त्या ठिकाणी ते काम मिळवतात. तर कायमस्वरूपी याची उपाययोजना करणार का? आणि हा जो प्रॉब्लेम आहे, हा जो घोटाळा आहे हा केवळ एका जिल्ह्यापुरता मर्यादित नसून राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये आहे आणि म्हणून सर्व ठिकाणी तशा पद्धतीची उपाययोजना आपण करणार का, हा माझा या ठिकाणी प्रश्न आहे. मंत्री महोदय, सदस्यांनी अतिशय महत्वाची लक्षवेधी इथे उपस्थित केली आहे. उत्तरामध्ये गडचिरोली जिल्ह्यामधील ज्या काही मिलधारकांनी शासनाची फसवणूक केलेली आहे किंवा चुकीच्या पद्धतीने जी कारवाई केलेली आहे त्यांच्यावरती आपण ज्या ज्या कारवाई केल्या त्याचा उल्लेख आपण इथे केलेला आहे. परंतु अध्यक्ष महोदय, नक्कीच विषय हा गंभीर आहे हे मान्य करायला हवे. एकंदरीत गेल्या अनेक वर्षांपासून काही राईस मिलर्स जे आहेत ते ह्या व्यवसायामध्ये आहेत. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय ह्यांचं मोडस ऑपरेटिंग देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. शेवटी सुरुवातच इथं आहे की ज्यावेळेला शेतकऱ्याची नोंदणी करतो, शेतकऱ्यांची ज्यावेळेला नोंदणी होते, अध्यक्ष महोदय नक्कीच काही प्रमाणात अपव्यवहार ह्याच्यामध्ये आहे. आणि रजिस्ट्रेशन पासूनच आता आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण केंद्र शासनाने आता ॲग्रीस्टॅग असेल ते आता आपण कंपल्सरी करतोय, ई पीक नोंदणी असेल त्याला आपण अग्रेसररित्या आपण महाराष्ट्रामध्ये राबवायचा आपण प्रयत्न करतोय. त्याचं कारण आहे असं आहे, एखादा शेतकरी किती उत्पन्न घेतोय ह्याचा रेकॉर्ड हा शासनाला असला पाहिजे. त्यासाठी आपण हे कंपल्सरी करतो. शेतकऱ्यांचं नोंदणी रजिस्ट्रेशन करत असतानाच काही काही ठिकाणी असं आपल्याला आढळत आहे की शेतकरी तिथे नाहीच आहे, त्याचे तिथे सातबारे घेतले जातात, मग त्याची तिथे नोंदणी केली जाते. ही पहिलीच पायरी आहे. पहिल्या पायरीच्या वेळेस अशा नक्की काही गोष्टी होत आहेत. आणि अध्यक्ष महोदय, ह्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन नक्कीच, कारण शेवटी ही ऑनगोईंग प्रोसेस आहे, ह्याच्यानंतर ते राईस तो मिलवरती आणला जातो, त्याचं ते जे काय भरड केलं जातं त्यावेळेला देखील तिथे राईस तिथे प्रत्यक्षपणे न येणं, ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच आमच्या देखील निदर्शनामध्ये आलेल्या आहेत आणि नक्कीच आम्ही गांभीर्याने घेतलेल्या आहेत. आणि आपलं लक्षवेधीच्या उत्तरामध्ये आपण असं देखील म्हटलंय की आपण आता 2 कोटीचा आता एखादा मिलधारकावरती आपण जवळपास जे दोषी गिरणीधारक आहे त्याच्यावर आपण 2 कोटीचा आपण त्यांना दंड देखील आकारला, परंतु माहिती घेतली असता हा देखील दंड भरलेला गेला नाहीये. म्हणजे अशा पद्धतीचं अध्यक्ष म्हणून नक्कीच लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ह्या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेता हे संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाईल आणि जे कोण दोषी असतील, सभापती महोदय आपल्या माध्यमातून मी सभागृहाला सांगू इच्छितो, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल, ह्याच्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही. आणि जे काही चौकशीच्या अंती जे काही आपल्याला अहवाल प्राप्त होईल त्यानुसार कारवाई केली जाईल. अनिल परब. सभापती महोदय, अभिजित वंजारी यांनी एक अतिशय महत्वाचा मुद्दा इथे मांडलाय. अतिशय साधी गोष्ट आहे याच्यामध्ये की 2023-24 ला FIR झालेला आहे. FIR झालाय, त्याच्यात अटक झाली, आता त्याच्यात चार्जशीट देखील पडलेली असेल. त्याच्यामुळे तुम्ही आता काय चौकशी करणार? ऑलरेडी त्याच्यात दोषारोप झाला, त्याचं आरोपपत्र पडलं. आता तुमच्या हातात काय? एक तर तुम्ही ह्या खात्याचे पण मंत्री आहात आणि गृह खात्याचे पण मंत्री आहात. सर्वसाधारण शेतकऱ्याला आणि सरकारला फसवण्याचं हे षडयंत्र आहे, ज्याच्यामध्ये शासकीय अधिकारी आहेत, ज्याच्यामध्ये राईस मिलचे मालक आहेत. हा ऑर्गनाइज क्राईम आहे. ऑर्गनाइज क्राईम फक्त गुंडांना आणि दहशतवाद्यांना लागत नाही. ऑर्गनाइज क्राईम हा इसेन्शियल कमोडिटी ऍक्टच्या
जे लोक भंग करतात त्यांना देखील लागतो. हा महत्वाचा विषय आहे. लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रश्न आहे. शेतकरी आयुष्य आपलं घालवतो आणि तिथे धान पिकवतो, त्याच्या धानाची ही तस्करी आहे. आणि त्याच्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न तुम्हाला असा आहे, याची चौकशी बिकशी कधी काय व्हायची ती झाली. तुम्ही सभागृहात पटलावर मान्य केलंय की याच्यामध्ये अपार झालेला आहे, फसवणूक झालेली आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, याच्यामध्ये चार्जशीटमध्ये ज्यांची नावं आलेली आहेत, चौकशीमध्ये ज्यांची नावं आलेली आहेत, त्यांच्यावरती तुम्ही संघटित गुन्हेगारी म्हणजे मकोका कायद्याअंतर्गत तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करणार का? कारण त्यांनी दंड पण भरलेला नाहीये, तुम्हाला मोजतच नाहीयेत ते लोक. मग काय शासनाचा काय दरार आहे की नाही? तुम्ही एवढे तरुण तडफदार गृह राज्यमंत्री तुम्हाला केलेलं आहे, त्याचबरोबर तुमच्याकडे अन्न खातं आहे, दोन्ही खाती तुमच्याकडे आहेत. आज या पटलावरती तुम्ही उत्तर द्या, सरकारचा काय दरार आहे ते. नाही तर आमचं म्हणणं असं आहे की या सगळ्यांना तुम्ही पाठीशी घालताय. आणि म्हणून माझी तुमच्याकडनं स्पेसिफिक मागणी आहे, या सगळ्या लोकांवरती, कारण आता चौकशी करून आम्ही चौकशी करू नाही, मी जर नाही झालं तर आम्हाला असं वाटतं, ते लोक मंत्र्यांचं नाव घेतात, ते म्हणतात मंत्रालयापर्यंत वरपर्यंत पैसे द्यावे लागतात. आम्ही यांचं नाही म्हणत आहे, हे तरुण तडफदार मंत्री आहेत. अरे आम्ही काय म्हटलं, तरुण तडफदार मंत्री आहेत, त्यांच्याकडनं अपेक्षा आहे काहीतरी डॅशिंग निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे. तर त्यांच्याकडनं अपेक्षा करणं काय चुकीचं आहे का? तुम्हाला त्यांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्न आहे का? माझा प्रश्न साधा आहे, तुम्हाला त्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न आहे का? आपण बसून बोलू नका. ते मंत्री आहेत, जबाबदार आहेत, अरे शासनाचे ट्रस्टी आहेत ते, असं कसं म्हणू शकतो? म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, त्यांच्यावरती MCOC अंतर्गत कारवाई करणार का? कारण चौकशी वगैरे करण्याचा प्रश्न संपलेला आहे, FIR झालेला आहे, त्याच्या चार्जशीट पडलेली आहे, त्याच्यामुळे जे चार्जशीट मध्ये आलेले आहेत त्यांच्यावरती कारवाई करणार. सभापती महोदय, ज्या कारवाईचा आपण इथे उल्लेख करताय, 2023ला आदिवासी विकास महामंडळातर्फे ही चौकशी केली गेली होती, समिती गठीत करून. त्या अंती जे संबंधित अधिकारी होते, प्रादेशिक व्यवस्थापकाला तिथे निलंबित केलं गेलं. आपला स्पेसिफिक जो प्रश्न आहे की मकोका याच्यामध्ये लावावा अशी आपली मागणी आहे. नक्कीच अध्यक्ष महोदय, ह्या बाबतीमधला जर का शेवटी ते संघटित जे गुन्हेगारी असतील त्याला आपण मकोका लावतो, त्या बाबतीमध्ये देखील आपण चौकशी करून जर का मकोका लागत असेल तर 100% मकोका लावला जाईल. आणि अध्यक्ष महोदय, आणि एकंदरीत खालच्या सभागृहामध्ये देखील सदर प्रश्न हा उपस्थित झाला होता. त्यावेळेला माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादांनी यामध्ये अधिवेशनाच्या काळामध्येच बैठक घ्यायचं देखील त्यांनी कबूल केलेलं आहे. या शेवटच्या आठवड्यामध्ये बैठक घेतली जाईल. त्या बैठकीमध्ये सन्माननीय सदस्यांनी ज्यांनी ही लक्षवेधी मांडलेली आहे त्यांना त्या बैठकीमध्ये नक्की बोलावले. आणि कोणाला या बैठकीमध्ये उपस्थित राहायचं असेल, आपण मला आपली नावं द्या, सदर बैठकीमध्ये आपल्याला देखील तिथं निमंत्रण दिलं जाईल. परिणय फुके. गडचिरोली जिल्ह्यामध्ये जवळपास 100 ते 150 राईस मिल जे धानाची भरडाईचं काम करतात, जे या स्पीडीएस स्कीम मध्ये अनेक वर्षापासून काम करत आहे. या संदर्भात या लक्षवेधीमध्ये फक्त 7 राईस मिलचा नावाचा उल्लेख आहे. माहेश्री राईस इंडस्ट्री असणार, माहेश्री फूड इंडस्ट्री असणार, माहेश्री ॲग्रो इंडस्ट्री असणार किंवा महालक्ष्मी इंडस्ट्री असणार. या संदर्भात, या राईस मिलच्या संदर्भात याचं जाणीवपूर्वक या काही निवडक राईस मिलरचं नाव घेण्यात आलं, हे खरे आहे का? दुसरं, अनियमितता व काळा बाजारचा उल्लेख या लक्षवेधीत केलाय, पण माननीय मंत्री महोदयांच्या उत्तरात त्या प्रकारचं या माहेश्री राईस मिलनी किंवा या 2-3 राईस मिल ज्यांचे मी नाव उल्लेख केले त्यांनी काळा बाजार नाही केली असं या उत्तरामध्ये आलेलं आहे. हे उत्तर बरोबर आहे का? आणि 2022-23 मध्ये या राईस मिल, ज्या माहेश्री राईस मिल्स असणार किंवा महालक्ष्मी राईस मिल, म्हणजे हे जय अंबे आणि सार्थक हे राईस मिल सोडून बाकी ज्या राईस मिलचं नाव याच्यात लिहिलेलं आहे, या राईस मिल्सवरती कमी बँक गॅरंटी दिल्यामुळे, म्हणजे यांनी 7 कोटीच्या बँक गॅरंटी वरती 3 कोटीच्या बँक गॅरंटीवर 7 कोटीच्या धानाची भरडाई केलेली आहे असं यांच्यावर ठपका ठेवला होता. आणि या सगळ्या राईस मिल्सवरती जवळपास 2.67 कोटी रुपयाचं दंड करण्यात आलेला होता. त्या दंडाची रक्कम त्या राईस मिलर्सच्या ट्रान्सपोर्ट बिलमध्ये ऍडजस्ट करण्यात आली आहे. हे खरं आहे काय?
या संदर्भातली माहिती मला पाहिजे आहे. 2023 मध्ये तत्कालीन मंत्री त्यांनी या संदर्भात या ज्या काही स्पेसिफिक 3-4 राईस मिलच्या संदर्भात मी सांगतो यांना क्लीन चिट देण्यात आलेली आहे का? आणि काल या संदर्भातला प्रश्न LAQ खालच्या सभागृहात विधानसभामध्ये मांडण्यात आलेला आहे. त्या प्रश्न मांडण्याच्या दिवसाच्या 2 दिवसाआधीचे काही ऑडिओ क्लिप, काही फोनवरच्या संभाषणाच्या, काही त्या या राईस मिलर्सच्या ऑफिसमध्ये काही एजंट टाईपचे जे लोक आहेत, जे हे प्रश्न का लावायचं नाही किंवा लावल्यावर काय होणार किंवा अशा प्रकारच्या धमक्या देण्याचं व्हिडिओ क्लिपही माझ्याकडे आहे. ते मी आज माननीय गृहमंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भातली सूचना दिलेली आहे. पण माझी या माध्यमातनं माननीय मंत्र्यांना विनंती आहे किंवा प्रश्न आहे की या ज्या ऑडिओ क्लिप की हे LAQ आम्ही लावणार किंवा ब्लॅकमेलिंगचा जो प्रकार झाला किंवा या प्रकारात जे ब्लॅकमेलिंग करण्यात आलं, पैशाची मागणी करण्यात आली, या संदर्भात ज्या लोक याच्यात इन्व्हॉल्ड आहे किंवा या लोकांचे, ज्या लोकांचे किंवा स्पेसिफिक काही नेत्यांचे एजंट यामध्ये इन्व्हॉल्ड आहे, या सगळ्या एजंटवर आणि त्या नेत्यांवर आपण कारवाई करणार काय? आणि माझा एक प्रश्न असा आहे की कालच्या ऑडिओ क्लिपच देतो ना, ऑडिओ क्लिपची शहानिशा करून, ऑडिओ क्लिपांची काय म्हणतात ते फॉरेन्सिक करून, फॉरेन्सिक जांच करून, त्या ऑडिओ क्लिपमध्ये ज्या लोकांचे फोटो आहे ते कोणाकोणाचे एजंट आहेत, त्यांचे फोन कॉलांचे, ते कोणत्या नेत्यासोबत बोलले, कोणत्या नेत्यासोबत बोलले, काय काय संभाषण झाले, किती पैशाची मागणी केली, या सगळ्या ऑडिओ क्लिपची एक पूर्ण CDR तयार करून या सगळ्याची चौकशी करून निश्चितच या लोकांचे, कारण मी नाव घेतलं तर तुमच्यामध्ये एकदम करंट येणार आणि तुम्ही जागेवर उभे होणार, म्हणून मी नाव घेत नाही. पण मला नावही माहिती आहे, ऑडिओ क्लिपही माहिती आहे. अभिजित माझे मित्र आहे, अभिजितजींनी हे केलं आणि अभिजितजींना माहिती आहे काय विषय. आणि नाही अच्छा, काढून टाका ते सभागृह काढून टाका. इतकी धमक ठेवावी की सभागृहामध्ये एखादी गोष्ट मांडली तर मग त्याचं नाव घेण्याची ताकद ठेवावी, नाही तर मग नुसतेच काहीतरी आपल्या. अरे पुरावे आहे ना, पुरावे आहे, ऑडिओ क्लिप आहे, व्हिडिओ क्लिप आहे. हे मी गृहमंत्र्यांकडे सोबत जे दोषी आहेत अशा पद्धतीच्या लोकांवर सुद्धा मकोका लावला पाहिजे. हा, बिलकुल बिलकुल, निश्चितच याही लोकांवर मकोका आपण लावणार का, हा माझा प्रश्न आहे. आणि माझी या माध्यमातून एक माहिती सुद्धा माननीय मंत्री महोदयांना आहे. काल अजितदादांनी या संदर्भातला जो प्रश्न खालच्या सभागृहात मांडण्यात आला होता, त्यात फार कडक, मंत्री महोदय बोलू नका फोनवर, फार कडक असं त्यामध्ये त्यांनी निर्देश दिले. अजितदादांच्या कडक स्वभावाचा गैरफायदा अनेक नेते याचा करतात आहे. ज्या प्रकारचे काही या सगळ्या प्रश्नांमुळे किंवा या सगळ्याच्यात अजितदादांनी काही राईस मिलवर चुकीची कारवाई करू नये, त्याही संदर्भात आपण कारवाई करणार काय? आणि ही जी मीटिंग होणार आहे याच्यात आम्हालाही बोलवावे ही आमची विनंती आहे. धन्यवाद. मंत्री महोदय. महोदय, सन्माननीय सदस्यांनी इथे जी माहिती दिली आहे की ह्याच प्रकरणांमध्ये काही ऑडिओ क्लिप्स आहेत, काही व्हिडिओ क्लिप्स आहेत. नक्कीच त्यांनी तर सन्माननीय सभापती महोदयांकडे ते सादर केल्यानंतर पडल्यानंतर त्याची माहिती त्यांच्याकडे मी देखील घेईन. परंतु मी सुरुवातीला सांगितलेलं आहे, सभापती महोदय, गरीब कुटुंबांना जे तांदूळ जाते ते निकृष्ट दर्जाचं जातं आणि ह्या बाबतीमधले कुठलीही हलगर्जी सहन केली जाणार नाही. कुठल्याही राजकीय पक्षाचे कोणी असू द्यात त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल. आणि जर का अशा पद्धतीने कोणी ब्लॅकमेल करत असेल, कोणी ह्या जो काही अपव्यवहार चाललाय त्याचा कोणी गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करत असेल, त्यांच्यावरती देखील कडक कारवाई ही केली जाईल. आणि मी अगोदरच म्हटलं आहे की माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी या बाबतीमधली सखोल चर्चा करण्यासाठी, शेवटी ह्याचं गांभीर्य लक्षात घेता दोन्ही सभागृहामधील ज्या सदस्यांना ह्या विषयाच्या बाबतीमधली जी काही माहिती आहे ती माहिती एकत्रित करण्यासाठी आणि ह्याच्यावरती न्याय देण्याकरता ह्या विषयाची व्याप्ती बघता बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीमध्ये आपल्या देखील तिथे बोलवलं जाईल. बाई जगताप. महोदय, खर तर अतिशय गंभीर विषयाचं खूप चांगलं, जरी आरोप प्रत्यारोप होऊ द्या,
परंतु मुळात जे तिथे जे लोक भ्रष्टाचारामध्ये डुबलेले आहेत त्या राईस मिल वाल्यांबरोबर इथली यंत्रणा जी डुबली गेलेली आहे ते बाहेर येते ते फार चांगलं आहे. बाकीच्यांचं येत राहील, कारण आम्हाला ही माहिती आहे काही राईस मिल वाले कोणाचे होर्डिंग्स लावतात तेही आम्हाला माहिती आहे, आमच्याकडे आहे ते, त्याच्यात जात नाही मी, ते फार खालच्या दर्जाचं होईल, तसलं नको. मंत्री महोदय, योगायोग आहे की तुमच्याकडे दोन्ही खाती, हा योगायोग आहे. फार कमी वेळेला हे पाहायला मिळालं आतापर्यंत आणि म्हणून तुमची जबाबदारी वाढते आहे. तिकडे गृहमंत्री आहेत त्यांची जबाबदारी वाढते. आपण ही जी मीटिंग घेतली त्याच्यामध्ये सविस्तर चर्चा होईल म्हणून मी त्याच्यावरती जास्त आग्रह मी उपप्रश्न जास्त करणार नाही. परंतु एक मात्र नक्की सांगेन की तुमची पहिला चौकशीचा अहवाल आल्याच्या नंतर त्याच्या आधारावर ज्यांना निलंबित करण्यात आलं किंवा ज्यांची ट्रान्सफर करण्यात आले ते इतके माजलेले आहेत की 2 महिन्याने परत आला तो तिथं. कसा आला? म्हणजे म्हातारी मेल्याचं दुःखच नाही हो, ते तुम्हाला आणि आम्हाला मोजतच नाहीये. इतकी हिंमत ज्या ऑडिओचे त्यांनी उल्लेख केला परिणय फुकेजीने, होय ते ऑडिओ इतकं भयानक आहे, गंभीर आहे. म्हणजे हे प्रशासनामध्ये बसलेले हे जे असले माजलेले अजगर आहेत यांना कधी आपण हे घालणार आहोत. त्यामुळे जे पुढे बैठकीत होईल ते होईल, परंतु मागच्या जे काय आपल्याकडे चौकशीचे निकष आलेले आहेत, चौकशीचा जो हे आलेला आहे, चौकशीचा अहवाल आलेला आहे, त्याच्या आधारे आपण एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये एकच कसा अधिकारी दोषी असू शकतो मला सांगा? खालपासून वरपर्यंत सगळे ह्याच्यामध्ये डुबलेले आहेत. आणि म्हणून कधीतरी हा निर्णय घ्यावा लागेल. आपण हा निर्णय घेणार का? ते अधिकारी जे इतकी वर्ष तिथे बसलेले सगळ्यांना तिथून हाकलून द्या, जाऊ द्या त्यांना. त्यांना असं वाटतं प्रत्येकाला गडचिरोली म्हणजे गडचिरोली, हे चोरायला तिकडे आलेले आहेत. आणि तुमचं आणि आमचं चेन, गरीबाचं अन्न चोरण्याचं पाप हे करतात आहेत. तर या सगळ्या लोकांवर पूर्वीचे चौकशीचे जे हे आहेत अहवाल आहेत त्याच्या आधारे ह्या सगळ्या अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करणार का? सभापती महोदय, जे चौकशी केली गेली ती आदिवासी विकास महामंडळातर्फे चौकशी केली गेली होती आणि सन्माननीय सदस्य भाई जगताप यांनी जी माहिती इथे दिलेली आहे की आपण जो उल्लेख केलात की प्रादेशिक व्यवस्थापकांना त्यावेळेला आपण निलंबित केलं होतं, ते पुन्हा तिथे आलेले नाहीत, ते अजून निलंबितच आहेत आणि त्यांना रुजू केलं गेलेलं नाहीये. परंतु अध्यक्ष महोदय, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या सगळ्या प्रकरणामध्ये जी चौकशी आपण केली त्याच्यामध्ये एक अधिकारी आणि 2 कर्मचारी आत्ता देखील जेलमध्ये आहेत. यांना पाठीशी घालण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पुन्हा एकदा मी सभापती महोदय आपल्या मार्फत सभागृहाला मी आश्वासित करू इच्छितो की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे दोषी होते त्यांच्यावरती कारवाई झालेलीच आहे. परंतु अजूनही जर का तिथे जी शंका आम्हाला देखील आहे म्हणूनच मी चौकशीचा आपण जिथे आपण आदेश दिलेले आहेत, त्यामुळे या चौकशी अंती जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावरती देखील कारवाई केली जाईल. तथापि अजूनपर्यंत आपल्या ह्या सगळ्या दोन्ही सभागृहाच्या सदस्यांच्या जे काही अजून आपल्याकडे ऍडिशनल माहिती असेल ते आपण आमच्यापर्यंत द्या आणि त्या बैठकीमध्ये आपण त्याच्या बाबतीत आपण योग्य ते निर्णय आपण घेऊ. विरोधी पक्षनेते लास्ट. याच्यात आता परिणयजींनी बोलल्याप्रमाणे 6च इंडस्ट्रीचं नाव आहे, पण याच्यात अनेक लोक सहभागी, मी जास्त लांबवत नाही. पण त्याच्यातलं स्पेसिफिक आहे, भरडाई करता उचल केलेल्या धान्याची सुद्धा परस्पर जिल्हाबाहेर विक्री झालेली. सभापती महोदय, हा एक मुद्दा याच्यातला. गोरगरिबांना निकृष्ट प्रकारचं तांदूळ याच्यातून दिलेले सभापती महोदय, आणि शासनाची मोठ्या प्रमाणात दिशाभूल या मिल मालकांनी केलेली आहे. मी सभागृहाचा एकंदर सगळा मूड बघता गृहमंत्री आणि या विभागाचे मंत्री दोन्ही मान्य कदमजी आहेत, मकोका याच्यात लावणं आवश्यक आहे सभापती महोदय. एखाद्यावर बदली, हे राईस मिलचे मालक पुन्हा एकदा नव्या नावाने तेच काम करतायत सभापती महोदय, त्याच नावाने पुन्हा काम करतायत हे लोक, म्हणजे तेच लोक वेगळ्या नावाने काम करतायत सभापती महोदय. म्हणून यांना कायमचा धडा शिकवण्याची आवश्यकता आहे. शासनाचा धाक सुद्धा यांच्यावर बसला पाहिजे आणि म्हणून तो मकोका लावणं सगळ्यात महत्वाचं आहे. मला वाटतं मंत्री महोदय चौकशी करणार, कारवाई करणार हे सगळं सांगतात, पण मकोका लावणार का नाही लावणार याविषयी स्पष्ट बोलत नाही. आणि म्हणून त्यांच्यावर मकोका लावण्याची भूमिका घेतली पाहिजे. ते स्वतः गृह विभागाचे मंत्री आहे, निर्णय घेऊ शकतात ते.
म्हणून तो निर्णय घेणार की नाही घेणार ते सांगा. चौकशी करणार गोलमोल, ह्या सगळ्या चौकशा झाल्या, पोलीस तक्रार झाली, पोलीस इन्क्वायरी झाली, सगळे झाली, परंतु ह्या लोक काहीच करत नाही, दादच देत नाही, त्याला झालेला दंड सुद्धा भरत नाही, तांदूळ बदलून देतात. ही काय हिंमत आहे? म्हणजे कबूल करतात खऱ्या अर्थानं की आम्ही चुकीचं केलेलं कबूल करतात. असं असताना मला वाटतं मंत्र्यांनी याच्याविषयी मकोकाची कारवाई करणार नाही याच्याविषयी स्पष्टपणे या सभागृहाला सांगितलं पाहिजे. सांगणार का हा माझा प्रश्न आहे. महोदय, मी अगोदरच या उत्तर दिलेलं आहे. सन्माननीय सदस्य अनिलजी परब यांनी तोच प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळेस मी असं म्हटलेलं आहे, संघटित गुन्हेगारी जेव्हा होते त्यावेळेला मकोका लावला जातो. जर का तशा वेळी गुन्हेगारी सिद्ध होत असेल तर मकोका लावला जाईल. औचित्याचे मुद्दे क्रमांक 1 निरंजन डावकरे, बाकीच्या लक्षवेधी सोमवारी मंत्री नसल्या कारणाने पुढे ढकलण्यात आलेले आहेत. निरंजन डावकरे. धन्यवाद सभापती महोदय. बंजारा समाजाच्या भाषेच्या संदर्भातला हा औचित्याचा मुद्दा आहे. आपण विशेष उल्लेखाला एवढाच एक आयटम राहिला होता, त्याच्यामुळे करून मला मार्गदर्शन केलं त्या पद्धतीनेच मांडतोय. गोरबोली भाषा 12 तारखेचे औचित्य. गोरबोली भाषेला संविधानाच्या 8व्या अनुसूचित समाविष्ट करून भाषेचा दर्जा देण्यासंदर्भात ही आवश्यकता आहे आणि त्याच्यामुळे राज्य शासनाने या संदर्भातली ताबडतोब कारवाई करावी एवढा मुद्दा मी या औचित्याच्या माध्यमातून मांडतो. 9,000 पदांचा अनुशेष असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आलेले आहे. कृषी विभागातील ज्या कर्मचाऱ्यांचा दररोज प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी संबंध येतो अशा गट क कर्मचाऱ्यांची सर्वाधिक पदे रिक्त आहेत. त्यांची संख्या 5,565 इतकी आहे. ही गंभीर बाब आहे. 2024 डिसेंबर पर्यंत राज्याचे कृषी आयुक्त पद रिक्त आहे. याशिवाय शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर निर्णय घेण्याची क्षमता असलेली संचालक आणि सहसंचालक ही महत्वाची 5 पदे सुद्धा अद्यापही रिक्त आहे. तसेच प्रशासकीय अधिकारी, लेखा अधिकारी, कृषी अभियंता ही पदे भरलेली नसल्याने कृषी क्षेत्राशी संबंधित कार्यालयीन कामकाजावर विपरीत परिणाम होत आहे. त्यामुळे शासनाने रिक्त पदांचा विभागनिहाय आढावा घेऊन सदरील रिक्त पदे तातडीने भरण्याची कारवाई करावी अशी मागणी मी औचित्याच्या माध्यमातून करीत आहे. धन्यवाद सभापती महोदय. अभिजित वंजारी. कोणतं? सभापती महोदय, हा थोडक्यात साहेब दोनच लाईन, मी दोनच लाईन हे असं धरलंय फक्त हे सर्वांना. राज्यातील जिल्हा परिषद मधील सेवानिवृत्त झालेल्या 400 पेक्षा अधिक शिक्षकांची त्यांच्या हक्काची गटविमा योजना, 6व्या आणि 7व्या आयोगाची थकबाकीचे हप्ते, महागाई भत्त्याची सुमारे 10 कोटी रुपयाची देके मागील 4 ते 5 वर्षापासून प्रलंबित असल्याबाबत आणि यावर शासनाने करावयाची कारवाई याकरिता हा मुद्दा मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे उपस्थित करत आहे. धन्यवाद. पंकज भाऊ, आपल्या गैरहजर. योगेश टिळेकर. किरण सरनाईक. धन्यवाद सभापती महोदय. माझ्या 2 औचित्याचे मुद्दे आहेत. एकच मांडायचा. कोणता मांडायचा? माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक सेवेच्या 24 वर्षानंतर मिळणारी निवड श्रेणीची सरसकट देण्याबाबतचा हा औचित्याचा मुद्दा आहे. सन्माननीय सभापती महोदय, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांना सेवेच्या 12 व 24 वर्षानंतर वेतन श्रेणी मिळत असते. सेवेच्या 24 वर्षानंतर फक्त 20% शिक्षकांना निवड श्रेणी लाभ मिळत असतो. त्यामुळे 20% कर्मचाऱ्यांना लाभ मिळत असल्यामुळे कमी कर्मचाऱ्यांच्या संख्येमध्ये असलेल्या शाळेतील कर्मचाऱ्यांची निवड श्रेणीपासून वंचित राहत असणे, फक्त कला शाखा असलेल्या उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक यापासून वंचित राहत असणे व त्यामुळे निवड श्रेणीचा लाभ सरसकट देण्यात यावा अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून करत आहे. माझा दुसरा औचित्याचा मुद्दा असा आहे, परिणय फुके. राज्यातील सर माझा याच्यातच आहे. पर्यटन विकास महामंडळाच्या कर्मचारी आकृतीबंध सन 2002 पासून शासनाकडे प्रलंबित आहे. सध्या स्थिती महामंडळाकडे 600 पेक्षा जास्त कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहे. महामंडळाला सध्या स्थितीत 130 मनुष्यबळ कमी पडत आहे. पर्यटन महामंडळ सन 2018 पासून कोविड-19चा कालावधी असला तरी 60 कोटी रुपये आसपास फायदा आहे. पर्यटन महामंडळाच्या पर्यटन निवासांमध्ये मोठ्या संख्येने परदेशी पर्यटक राहत असतात.
कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्याने महामंडळाकडून पर्यटकांना सोय उपलब्ध करून देण्यात अडचणी निर्माण होत आहे। त्याकरिता पर्यटन महामंडळाला आवश्यक असलेल्या कर्मचारी वर्ग तातडीने उपलब्ध करून देण्यात यावं, याबाबत औचित्याचा मुद्दा मी मांडत आहे। सत्यजित तांबे सभापती महोदय, माझ्याकडे आली नाही। अहिल्यानगर मिरजगाव टेंभुर्णी हा जो महामार्ग आहे हा आता लोकार्पण होऊन आता मोठ्या प्रमाणावर लोक वापरतायत। मराठवाडा असेल आणि पश्चिम महाराष्ट्राला कनेक्ट करणारा हा मोठा महामार्ग आहे। आता या महामार्गावर झालेल्या काही त्रुटींमुळे गेल्या काही दिवसांमध्ये 13 पेक्षा जास्त बळी गेलेले आहेत। मांदळीचं आपल्याला माहिती आहे सभापती महोदय की मांदळी इथे फार मोठ्या प्रमाणावर भाविक येत असतात। तिथे एसटी ज्या आहेत ते एसटी रस्त्यावर उभ्या राहतात, त्याच्यामुळे भाविकांना रस्त्यावरून जावं लागतं। त्या एसटी बसेस सर्व्हिस रोडला गेल्या पाहिजे। त्याचबरोबर अनेक ठिकाणी आता त्यांनी पेट्रोल पंप असतील, हॉटेल असतील, त्या हॉटेल मालकांनी रस्ते परस्पर तोडलेले आहेत, त्याच्यामुळे मधूनच वाहनं त्याच्यामध्ये येतात। त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी निमगाव गांगर्ड्यावरून जो महामार्गाला मिळणारा जो रस्ता आहे तिथं मोठी जाळी लावलेली आहे, त्यामुळे रस्ता दिसत नाही पलीकडचा चालकांना आणि मोठ्या प्रमाणावर अपघात होत आहेत। त्यामुळे माझी विनंती आहे सार्वजनिक बांधकाम विभागाला आपल्या माध्यमातून सभापती महोदय की रस्ता चांगला झालाय, मात्र त्या रस्त्या चांगल्या झाल्याचं नुकसान लोकांना होऊ नये त्यासाठी खबरदारी घेणं मला असं वाटतं अत्यंत गरजेचं आहे। आपल्या माध्यमातून मी सार्वजनिक बांधकाम विभागाला ही विनंती करतो। योगेश टिळेकर पुणे येथील अंतुलनगर पिसुळी येथे राहत असलेल्या कुष्ठरोगी बांधवांना हक्काची घरे मिळण्याबाबत सभापती महोदय, गेली 30 वर्ष महात्मा गांधी कुष्ठरोग वसाहत सर्वे नंबर 30 अंतुलनगर पिसुळी येथे राहत आहेत। गेली 50 वर्षे हे लोक 2000 लोकसंख्येची वसाहत शासकीय जागात असल्यामुळे ते कुष्ठरोगातनं मुक्त झालेले आहेत, परंतु काही औषध उपचार त्यांना बंटरवाला कुष्ठरुग्णालय येथे करण्याची आवश्यकता असल्याने शासनाने 2004 रोजी आपल्या विशेष मंत्रालयाच्या माध्यमातून महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रामध्ये राहणाऱ्या कुष्ठरोग वसाहती नियमित करण्याचा निर्णय केला असताना सुद्धा 40% अपंगत्व प्रमाणपत्र असलेल्या व्यक्तींना निवासी करण्यासाठी सरकारी जमीन मिळावी असा शासकीय ठराव असताना सुद्धा गेली 20 वर्ष या माझ्या कुष्ठरोगी बांधवांना सरकार दरबारामध्ये जाऊन फेऱ्या माराव्या लागत आहेत आणि त्यांची वसाहत नियमित करण्यासाठी प्रयत्न करावे लागत आहेत। मी शासनाला विनंती करतो की या कुष्ठरोगी पीडितांसाठी त्यांचे स्वतःचे हक्काचे घर आणि शासकीय सुविधा मिळवण्यासाठी शासनाने तातडीने कारवाई करावी। धन्यवाद। ज्ञानेश्वर म्हात्रे शासकीय कर्मचारी तसेच अनुदानित शाळांमध्ये शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे घरभाडे भत्ता अदा करण्याबाबत जुलै 2021 पासून शासकीय कर्मचारी तसेच अनुदानित शाळांमधील शिक्षक शिक्षकेतरांना घरभाडे भत्ता वाढ करण्यात आली असणे, ही वाढ 24% वरून 27% पर्यंत केलेली असणे, माहे ऑक्टोबर पासून प्रत्यक्ष 27% वाढ दिली असणे, मात्र जुलै 2021 ते सप्टेंबर 2021 या कालावधीत थकबाकी इतर शासकीय कर्मचाऱ्यांना दिली असणे, मात्र राज्यातील शिक्षकांना शालार्थमध्ये टॅब उपलब्ध न झाल्याने थकबाकी देण्यात आलेली नसणे, कृपया या तातडीने निर्णय घेऊन थकबाकी अदा करणे, तरी महोदयांनी सर्व प्रकारची पडताळणी करून लवकरात लवकर घरभाडे भत्ता फरक अदा करण्याबाबत शासनाकडे विनंती करत आहे। उमाताई खापरे धन्यवाद सभापती महोदय। सभापती महोदय, गोंदिया जिल्ह्यातील 1617 मामा तलावाचे खोलीकरण करण्याबाबतचा हा ठराव आहे। गोंदिया जिल्ह्यात तब्बल 1617 मामा तलाव असून हे तलाव गाळाने भरल्याने त्यांची पाणी साठवण क्षमता मोठ्या प्रमाणात घटल्याने या परिसरातील शेती पिकावर व मत्स्यपालनावरती निर्बंध आलेला आहे। या तलावाचे पुनर्जीवन करून खोलीकरण करण्याची मागणी शेतकरी व मत्स्य व्यावसायिक करत आहेत। सुमारे 1617 मामा तलावाचे खोलीकरण करून पुनर्जीवन केल्यास हजारो एकर शेतीला सिंचनासाठी पाणी मिळून शेतकऱ्यांचे जीवन सुजलाम सुफलाम होत असतानाच मत्स्य व्यवसायालाही गत वैभव प्राप्त होऊ शकतो। मोठ्या प्रमाणात मासे उत्पन्न वाढणार आहेत। त्यासाठी मामा तलावाचे पुनर्जीवन करण्याचे निर्देश माननीय जिल्हाधिकारी गोंदिया यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत दिलेले आहे। त्यासाठी शासनाने पुरेसा निधी देऊन ठराविक वेळेत या तलावाचे पुनर्जीवन करण्यासाठी विशेष कृती आराखडा तयार करण्याची आवश्यकता आहे।
याबाबतचा औचित्याचा मुद्दा मी या सभागृहात मांडत आहे. धन्यवाद. एकल व एकाकी महिलांच्या मुलांना आईच्या जातीचं प्रमाणपत्र पुरावा म्हणून सादर करण्याबाबतीचा हा अतिशय महत्वाचा हा औचित्याचा मुद्दा मी या ठिकाणी मांडत आहे. संपूर्ण देशासह आपल्या महाराष्ट्रामध्ये 8 मार्च हा विशेष उल्लेखमध्ये दिवस जागतिक महिला दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. परंतु आजही महिलांना अनेक ठिकाणी न्याय मिळत नाही असे वारंवार दिसून आलेलं आहे. आईचं महत्व वाढवण्यासाठी सरकारने आईचं नाव लावण्याची मुभा दिली आहे. परंतु आजही महाराष्ट्रामध्ये जात प्रमाणपत्र काढताना वडिलांच्या जातीचे पुरावे नसल्यास जात प्रमाणपत्र मागणीचा अर्ज नामंजूर करण्यात येत असणे याबाबत एकाकी जीवन जगणाऱ्या महिलांच्या मुलांना जातीचा दाखला देण्यात यावा असा आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने केस नंबर 2905/2028 दिनांक 8 एप्रिल 2019 रोजीचा आदेश असूनही आजही एकाकी महिलांच्या मुलांना वडिलांच्या जातीच्या प्रमाणपत्राची मागणी केली जात असून तो चुकीची व अन्यायकारक आहे व त्यामुळे एकाकी महिलांच्या मुलांना जातीच्या प्रमाणपत्राअभावी आरक्षण व इतर लाभ मिळत नसणे एकाकी जीवन जगणाऱ्या महिलांच्या मुलांना जातीचं प्रमाणपत्र काढताना वडिलांची जात लावणे बंधनकारक का आहे तरी एकाकी महिलांच्या मुलांना जातीच्या प्रमाणपत्राबाबत प्रमाणपत्राच्या आधारावर त्यांच्या मुलांना आईच्या जातीच्या प्रमाणपत्राप्रमाणे जातीचे प्रमाणपत्र देण्याची मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्या समोर करत आहे. धन्यवाद सभापती महोदय. सेवानिवृत्त शिक्षकांना सेवानिवृत्तीच्या दिवशी सर्व प्रकारचे आदेश आणि धनादेश देण्याबाबतचा माझा औचित्याचा मुद्दा आहे. मुंबई विभागात 2023-24 या शैक्षणिक वर्षात मोठ्या प्रमाणात मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सेवानिवृत्त झालेत. त्यापैकी सेवानिवृत्तीच्या अंतिम दिवशी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती वेतन मंजुरी आदेश, उपदानाचा धनादेश आणि भविष्य निर्वाह निधीचा धनादेश देण्यात आला असे दिसून येत नाही. सेवानिवृत्तीच्या दिवशी सेवानिवृत्तांना देय असलेले सर्व लाभ देणे शक्य व्हावे म्हणूनच सेवानिवृत्ती प्रकरण 2 वर्षापूर्वीपासूनच तयार करण्यास सुरुवात करावी आणि सेवानिवृत्तीच्या तारखेपूर्वी 6 महिने आधी कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्ती वेतनाचा प्रस्ताव आवश्यक त्या सर्व कागदपत्रासह सादर करावा असे शासनादेश आहेत. परंतु त्याप्रमाणे खाजगी अनुदानित संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि मुख्याध्यापक दक्षता घेत नाही. त्यामुळे अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि स्वतः मुख्याध्यापक त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिवशी सेवानिवृत्ती वेतन मंजुरीचे आदेश, उपदान आणि भविष्य निर्वाह निधीचे धनादेश मिळण्यास वंचित ठरतात. अनेक कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर 1 ते 2 वर्षापर्यंत सेवानिवृत्ती वेतन व इतर लाभ मिळाले नसल्यामुळे त्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागला. वेळी सेवानिवृत्तीचे लाभ न मिळाल्याने कर्मचाऱ्यांच्या आर्थिक संकटास जबाबदार असणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांविरुद्ध शासनाने कारवाई करावी अशी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी विनंती करीत आहे. किशोर दराडे. चा सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षाचा प्रस्तावाची चर्चा सभागृहात सुरू आहे. मी लेगोवर असलेले कृपाल तुमान यांना आपलं मत व्यक्त करा. धन्यवाद सभापती महोदय. बघा, मी बोलताना सोमवारी सांगत होतो 3 वाजले की हे राज्य एक प्रगतीपथावरचं राज्य आहे आणि शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून त्यांच्या 260च्याच प्रस्तावावर चर्चा होईल. आता जवळपास 3 वाजलेत आणि बरेच सदस्य बोलायचं बाकी. मंत्री महोदयांचं उत्तर देखील आहे आणि त्यामुळं बजेटवरची चर्चा आपण सोमवारी घेतोय. तुम्हाला साहेब बोला. तर प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी सुरू केल्यानंतर मोदीजींच्या या कार्याला या राज्याच्या शेतकऱ्यांनी सहकार्य केलं आणि 6,000पेक्षा आणखी राज्य सरकार किती देऊ शकते याचा अभ्यास केल्यानंतर 6,000ची त्यामध्ये वाढ करण्यात आली
आणि राज्य शासनाचे 6,000 आणि केंद्र शासनाचे 6,000 अशा प्रकारे 12,000 रुपये एक सन्मानपूर्वक राशी शेतकऱ्याला देण्याचा निर्णय हा आमच्या सरकारने घेतला. एक नाही अनेक निर्णय आमचं सरकार घेत असते. शेतकऱ्यांना आपल्याला माहिती आहे की शेतीमध्ये जात असताना शेतीची वीज रात्रीला सुरू असायची पूर्वी आणि दिवसा बंद असायची. अशा वेळेला शेतामध्ये पाणी कसं ओलीत करायचं, पाणी जर शेताला दिलं नाही तर पिकं जळून जायची. त्यावेळेला असे अनेक घटना घडलेल्या रेकॉर्डवरती सुद्धा आहेत की रात्रीच्या वेळेला शेतामध्ये जाऊन पाणी ओलत असताना अनेक शेतकऱ्यांना विंचू चावले, साप चावले आणि त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे मृत्यूसुद्धा झालेले आहेत. हे हेरून सरकारने शेतकऱ्यांना दिवसा वीज द्यावी याकरता एक निर्णय घेतला आणि सोलरवरती मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन करून सोलर विजेचं उत्पादन करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना 24 तास वीज त्यांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. हा एक अनोखा निर्णय या देशामध्ये आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मागासवर्गीयांसाठी आदिवासींसाठी यापूर्वीला घरं देण्याचा कायदा आपल्या ठिकाणी होता, परंतु आम्ही या सत्तेमध्ये आल्यानंतर आम्ही निर्णय घेतला, आमच्या सरकारने निर्णय घेतला की ओबीसींकरता सुद्धा घरं व्हायला पाहिजे, ओबीसींना सुद्धा घरं मिळायला पाहिजे. त्याकरता नमो आवास योजनेची एक योजना या राज्य सरकारने निर्माण केली आणि आज ओबीसींना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये घरं देण्याचं काम हे आमच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. आता विरोधी पक्षाचे एकही सदस्य नाही आहेत. काल बोलत असताना एक बोलत होते की सिंचनामध्ये काही झालं नाही. जे प्रोजेक्ट महाविकास आघाडीच्या काळामध्ये ज्याला स्टे करण्यात आलेला, बंद करण्यात आलेला होता, अशा 27 सिंचन प्रकल्पाला मान्यता देऊन ते प्रकल्प मार्गी लावण्याचं काम सुद्धा आमच्या या महायुतीच्या सरकारने केलं. आणि विशेष म्हणजे वैनगंगा पैनगंगा सारखा एक मोठा प्रोजेक्ट या ठिकाणी चालू करण्यात आलेला आहे. सर्वे झालेला आहे, त्याच्यावरती निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीने आज आमची शेतकऱ्यांसाठी काम करतोय. तुम्हाला माहिती असेल, सर्वांना माहिती आहे की विदर्भामध्ये पूर्वी शेतकऱ्यांच्या आत्महत्या म्हणून फार प्रसिद्ध होतं. विरोधी पक्षाचे नेते सुद्धा तिथे जाऊन यायचे, भेटून यायचे, त्याचं राजकारण करायचं. परंतु आज आपण बघतोय की शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुद्धा विदर्भामध्ये थांबलेल्या आहेत. त्याला कारण आमच्या सरकारने केलेल्या विविध उपाययोजना या आम्ही शेतकऱ्यांसाठी करत असलेले कार्य आहे. आणि त्याकरता त्यातली आणखी एक महत्त्वाची योजना मी सांगू इच्छितो सभापती महोदय की एक मातोश्री पांधन योजना आम्ही सुरू केली. त्याची सुरुवात नागपूर जिल्ह्यामध्ये करण्यात आली. डीपीडीसीच्या माध्यमातून सुरुवातीला आम्ही ती योजना राबवली आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये जाता येत नव्हतं, पांधन आहे, रेकॉर्डवरती पांधन आहे पण ती पांधन कधीही दिसत नव्हती, अशा योजनेला आम्ही पूर्ण रूप दिलं. आणि ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी काही त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं होतं ते अतिक्रमण सुद्धा आम्ही काढलं आणि अतिक्रमण काढून तो रस्ता मोकळा करण्याचं काम हे आम्ही केलं. आणि आज शेतकऱ्यांच्या आपणास माहिती आहे की आज शेतकऱ्याचा मुलगा शेतामध्ये का जात नाही तर त्याला ते किचड तुडवत शेतात कसं जायचं, कारण त्याची बाईक जाऊ शकत नाही, त्याची गाडी जाऊ शकत नाही, ट्रॅक्टर जाऊ शकत नाही. त्यामुळे मुलं शेतीकडे वळायला तयार नव्हते. परंतु आज आम्ही ज्या मातोश्री पांधन योजना सुरू केली, या पांधन योजनेच्या माध्यमातून आज युवा शेतकरी तयार होतात आहे. शेतकऱ्याच्या मुलं शेतामध्ये जायला लागले आहे आणि ही योजना पुढे सुद्धा आम्ही सुरू आहे. त्याकरता सुद्धा सरकार मोठा प्रयत्न करतात आहे की त्याच्याकरता निधी उपलब्ध करण्याची सुद्धा व्यवस्था डीपीडीसी आणि राज्य सरकारच्या वतीने अशा पद्धतीने वेगवेगळी करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आज कॉटनच्या खरेदीच्या मामल्यामध्ये विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॉटन निर्माण होतो आणि कॉटन निर्माण करण्याकरता निर्माण झाल्यानंतर तो खरेदी करावा, हमी भावामध्ये खरेदी करण्यात यावा याकरता शासनाच्या वतीने प्रयत्न केले गेले आणि CCIच्या माध्यमातून कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया जी भारत सरकारची जी संस्था आहे त्याच्या माध्यमातून जर कापूस खरेदी केला तर शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळतो, MSP त्यांना मिळत असते. त्यामुळे CCIच्या माध्यमातून सुद्धा
आज या महाराष्ट्रामध्ये 121 खरेदी केंद्र सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आज या कॉटनला भाव मिळतो आहे आणि शेतकरी प्रगत होण्याकरता आज त्याची प्रगती होते आहे. पर्यटनाच्या विषयामध्ये आम्ही समोर जातो आहे. आज वेगवेगळ्या ठिकाणी जर आम्ही विचार केला तर राज्यामध्ये 50 नवीन पर्यटन स्थळाची निवड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये थीम पार्क, ॲडव्हेंचर स्पोर्ट, शॉपिंग मॉल, वॉटर मॉल आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निवासाची व्यवस्था होऊन बुलढाणा येथील लोणार, अजंठा वेरूळ, कळसुबाई, त्र्यंबकेश्वर, कोकणामध्ये आणि भंडाऱ्यातील आणि नागपूर जिल्ह्यामध्ये असलेल्या गोसीखुर्द प्रकल्पाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जलाशय असल्यानंतर त्यातील नाविन्यपूर्ण जलपर्यटनाच्या योजना सुद्धा आणून सर्वत्र आमच्या युवकांना रोजगार, फक्त पर्यटन करायचं म्हणजे काय तर आमच्या युवकांना त्यातून रोजगार निर्माण कसे करता येईल, बेरोजगाराच्या हाताला काम कसं देता येईल याकरता आम्ही प्रयत्न केले आणि या प्रयत्नामधनं आज आमच्या इथे हा जो प्रकार आहे की युवकांना या पर्यटन क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी देण्याचं कार्य आज आमच्या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. लाडकी बहीण योजना आपल्याला माहिती आहे. लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केल्यानंतर विरोधकांनी कोर्टापर्यंत जाण्याची मजल केली. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, कुठेही मागे हटले नाही आणि लाडकी बहीण योजनेला पुढे नेण्याचं काम आणि त्याच्या माध्यमातून आज त्या लाडकी बहीण योजनांनी त्या पैशातनं उद्योग सुद्धा सुरू केले आहे आणि स्वयंरोजगाराच्या कामाला त्यांनी सुरुवात केली आहे. अशा प्रकारे आणि आता पुढे सुद्धा त्यांना आम्ही आमच्या बजेटमध्ये आहेच तो विषय, त्यांना पैसे देण्याचा, पुन्हा त्यांचा मंथली इन्स्टॉलमेंट वेळेवर देण्याचं काम ही आमची सरकार करणार आहे. लाडकी बहीण दिल्यानंतर, पैसा दिल्यानंतर लाडक्या भावाचं काय करायचं हा मोठा पेच आमच्या समोर आला आणि त्यावेळेला आमच्या सरकारने निर्णय घेतला की युवा प्रशिक्षण योजना ज्या पद्धतीने पूर्वीला आम्ही त्यांना एक स्टायपंड म्हणून काहीतरी पैसा द्यायचो, पण नुसतं त्यांना पैसे द्यायचे नाही तर कंपन्यामध्ये त्यांना नोकरीवर लावून द्यायचं, त्यांना 3 महिने 6 महिन्याचं ट्रेनिंग द्यायचं, स्किल व्हायचं, स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून त्यांना पुढे नेण्याचं काम आमच्या सरकारने केलं आणि ही योजना सुद्धा आता भविष्यामध्ये पुढे जाते आहे. युवकांना रोजगार मिळतात आहे. युवकांना त्यांनी ट्रेनिंग घेतलं त्या ट्रेनिंगचा फायदा मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या युवा वर्गाला होतो आहे. अशा अनेक योजना आज आमच्या सरकारच्या माध्यमातून राबवतात आहे. धानाला बोनस असेल, सोयाबीनला बोनस असेल, ह्या सर्व गोष्टी करून आम्ही या राज्याच्या प्रगतीकडे आमचं सरकार हे काम करत आहे. धन्यवाद माननीय महोदय, आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सभापती महोदयाचा धन्यवाद. धन्यवाद. सन्माननीय सदस्य सत्यजितजी तांबे. सभापती महोदय, खरं तर आपण पाहतो की आता सध्या राज्यामध्ये मागच्या 5 वर्षामधलं ज्या पद्धतीचं सरकार मागच्या 5 वर्षामध्ये कार्यरत होतं, एकंदरीतच राज्याच्या प्रशासनाची घडी विस्कटण्याचं काम मागच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये झालं. अनेक राजकीय प्रयोग झाले, अनेक पक्ष एकत्र आले, अनेक वेगवेगळ्या आघाड्या युत्या झाल्या आणि त्याच्या माध्यमातून हे सरकार मागच्या 5 वर्षामध्ये काम करत आहे. परंतु ही जी बिघडलेली घडी आहे ही घडी खऱ्या अर्थाने पुन्हा रुळावर आणण्याचं काम या नवीन सरकारमध्ये आता होताना आपल्याला दिसत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पहिल्याच 4 दिवसांमध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सगळ्यात पहिलं जर कोणते पावलं उचलले असतील तर 100 दिवसांच्या कार्यक्रमाचा एक फार असा चांगला कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी सगळ्या विभागांना दिला. सभापती महोदय, पहिल्याच 4 दिवसांमध्ये सगळ्या विभागांना सूचना देत असताना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 0 पेंडन्सी असली पाहिजे, कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये कुठल्याही पद्धतीचं काम प्रलंबित राहणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना या सगळ्या विभागांना दिल्या. मला असं वाटतं की अत्यंत क्रांतिकारी अशा पद्धतीचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घेतला. एवढंच नाही तर ते कार्यालय स्वच्छ असलं पाहिजे, त्या कार्यालयामध्ये सर्वसामान्य माणसाला सहज आणि सरळ येता आलं पाहिजे, त्याला तिथं प्रत्येक सुखसोयी असल्या पाहिजे आणि कुठेही हेलपाटे न मारता त्याचं काम त्या ठिकाणी झालं पाहिजे, अशा स्पष्ट सूचना त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी दिल्या. गतिमान प्रशासनाच्या दृष्टीने त्यांनी केलेलं एक फार मोठं पाऊल आहे असं म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. सभापती महोदय, खऱ्या अर्थाने राज्यातील मागच्या 5 वर्षातलं राजकारण पाहिल्यानंतर
या राज्याला आता भविष्य कसं असेल असा प्रश्न अनेक लोकांच्या मनामध्ये निर्माण झाला. आणि आज आपण लहान लहान मुलांना जरी विचारलं की खऱ्या अर्थाने या राज्याची घडी पुन्हा एकदा कोण बसू शकतं, या राज्याला पूर्ण देशामध्ये एक नंबरला कोण नेऊ शकतं, हा जर प्रश्न कोणाला जर विचारला तर देवेंद्र फडणवीसांशिवाय दुसरं नाव येत नाही, हे खऱ्या अर्थाने आज मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे. सभापती महोदय, पहिल्याच महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री डावोसला गेले. डावोसला गेल्यानंतर कितीचा एमओयू करावा? 15,70,000 कोटी रुपयाचा एमओयू या ठिकाणी केला. आणि एमओयू करत असताना प्रत्येक वेळेस आपण आरोप करतो की विकासाचा समतोल साधला जात नाही, परंतु यावेळेस एमओयू करत असताना फक्त मुंबई, पुणे आणि नाशिक किंवा या संभाजीनगर यापर्यंत मर्यादित न राहता या एमओयू मध्ये गडचिरोली जिल्ह्यासारख्या अति मागासलेल्या जिल्ह्यासाठी देखील विशेष असे इन्व्हेस्टमेंटचे पॅकेज या ठिकाणी सभापती महोदय सरकारच्या वतीने करण्यात आलेले आहे. त्याबद्दल मी सरकारचं या निमित्ताने अभिनंदन करतो. एवढंच नाही तर उद्योजकांना संरक्षण देण्यासाठी, उद्योजकांचे जे प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीररित्या या MIDC मध्ये गुंडगर्दीच्या पद्धतीने चालते, राजकीय गुंड असतील किंवा कोणत्याही पद्धतीचं संरक्षण असलेले गुंड असतील तर त्यांना संरक्षण मिळणार नाही, त्यांना थारा दिली जाणार नाही, अशा पद्धतीची स्पष्ट भूमिका घेऊन त्या ठिकाणी उद्योगांना संरक्षण देण्याचं काम हे सरकार करताना मला खऱ्या अर्थाने दिसतंय. सभापती महोदय, एका बाजूला आपण बीड जिल्ह्याचं सगळ्या घटना मागच्या काळातल्या पाहतोय. बीड जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने निर्गुण पद्धतीने त्या ठिकाणी आमच्या घटना घडल्यात, खून झालेले आहेत, हे सगळं पाहत असताना ह्याच डावोसमध्ये ह्याच बीड जिल्ह्यातल्या भरत गीते नावाच्या एका तरुणाने 500 कोटी रुपयाचा एमओयू महाराष्ट्र शासनाबरोबर केलेला आहे. हे देखील आपल्याला नजरअंदाज करता येणार नाही. म्हणजे एखाद्या घटनेमुळे, एखाद्या दुर्दैवी घटनेमुळे आपण जिल्ह्याला बदनाम करतो, मात्र तसं न होता त्या जिल्ह्यातल्या चांगल्या गोष्टी देखील समाजापुढे आल्या पाहिजे असं मला या निमित्ताने वाटतं. सामान्य परिवारामध्ये जन्माला आलेल्या ह्या भरत गीतेने आज डावोसमध्ये जाऊन, परळी तालुक्यातलंच आहे, आणि त्यांनी डावोसमध्ये जाऊन 500 कोटी रुपयाचा एक एमओयू सरकारबरोबर केलाय. मला असं वाटतं ही देखील एक अभिनंदनाची बाब आहे. सभापती महोदय, हे सगळं होत असतानाच नाशिक जिल्ह्यामधील जे निमा नावाची नाशिक इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आहे, त्यांनी माननीय ऊर्जा मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना एक निवेदन दिलेलं आहे. आज आपल्या राज्यामधील विजेची जी परिस्थिती आहे ती विजेची परिस्थिती अशी आहे की आपली वीज ही देशात सगळ्यात महागडी वीज म्हणून आज आपण पाहतोय. देशातला सगळ्यात जास्त विजेचा दर जर कोणता असेल तर तो महाराष्ट्रामध्ये आहे. आणि हे एका बाजूला होत असताना दुसऱ्या बाजूला केंद्र शासनाचे ऊर्जा मंत्री RK सिंग यांनी जे क्रमवारी लावली, त्या क्रमवारीमध्ये महावितरण सारखी आपली कंपनी 48व्या क्रमांकाला गेलेली आहे. म्हणजे क्रमांक सेवा आणि सुविधामध्ये पण पुढे नाही आणि दरामध्ये मात्र पुढे आहे. आणि मला असं वाटतं की ही गोष्ट निदर्शनास आल्यानंतर या बजेटमध्ये आपण पाहिलं असेल की विजेचे दर कमी करण्याच्या बाबतीत शासनाने भूमिका घेतली आहे. माझी शासनाला एवढीच विनंती आहे का उद्योजकांना चालना देत असताना, उद्योगांना चालना देत असताना त्यांना मुबलक वीज मिळाली पाहिजे आणि ती सुद्धा देशाच्या तुलनेमध्ये, इतर राज्यांच्या तुलनेमध्ये स्वस्त असली पाहिजे, पूर्ण दाबाची असली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी मला या निमित्ताने करायची आहे. महावितरण सारख्या किंवा अशा तत्सम सरकारी कंपन्यांसाठी लघु उद्योगांना किंवा मध्यम उद्योगांना अडचणीत येणार नाही अशा पद्धतीची भूमिका सरकारने घेतली पाहिजे. सभापती महोदय, या सभागृहामध्ये आता कृषी मंत्री बसलेले आहेत. कृषी मंत्री महोदयांना मला त्या निमित्ताने अभिनंदन करायचंय की कालच त्यांनी जाहीर केलं की ड्रोनद्वारे ई पीक पाहणी होणार आहे. ड्रोनद्वारे पीक पाहणी होणं मला असं वाटतं की अत्यंत गरजेचं आहे. कारण पीक पाहणी लावल्याशिवाय आपण कुठल्याही पद्धतीचा लाभ त्या शेतकऱ्याला देऊ शकत नाही. मागच्या काळामध्ये आपण कांद्याच्या बाबतीमध्ये देखील पाहिलं की अनेक शेतकरी त्याच्यापासून वंचित राहिले कारण त्यांची पीक पाहणी लागली नव्हती. आता पीक पाहणी लावण्यासाठी जे ऍप आपण तयार केलेलं आहे मंत्री महोदय, त्याला त्या शेतात जावं लागतं, तिथून ते फोटो काढावा लागतो, GPS द्यावा लागतो. अनेक आपले क्षेत्र असे आहेत का जिथं रेंज नाहीये, जिथं नेटवर्क नाहीये आणि तिथं ते शेतकरी जे आहेत त्या या पीक पाहणीपासून वंचित राहतात. आणि म्हणून मला असं वाटतं की हा ड्रोनद्वारे जे ई पीक पाहणी लावण्याचा जो उपक्रम आपण सरकारच्या माध्यमातून जाहीर केलाय तो जितका लवकर तयार करता येईल तितका लवकर केला पाहिजे, जेणेकरून कुठलाही शेतकरी हा त्याच्यापासून वंचित राहणार नाही, हे आपल्याला पाहिलं पाहिजे. सभापती महोदय, मंत्री महोदय नाशिक जिल्ह्यामधूनच येतात.
इथं दोन्ही मंत्री बसलेले नाशिक जिल्ह्यामधले. नाशिक जिल्हा हा अनेक शेतीमालाच्या बाबतीमध्ये एक्सपोर्ट करणारा अग्रेसर जिल्हा म्हणून आपण समजला जातो. मग द्राक्ष असतील, डाळिंब असतील, कांदा असेल, अनेक बाकीचे शेतीमालाचे प्रकार असतील, ज्याच्यामध्ये नाशिक अत्यंत अग्रेसरपणे एक्सपोर्टमध्ये आहे. मात्र हे एक्सपोर्ट होत असताना मंत्री महोदय, मला आपल्याला निदर्शनास आणून द्यायचंय की हे कोणत्या देशामध्ये जातो हा माल, याचा देखील अभ्यास होणं गरजेचं आहे. आजही आपण जे प्रगत राष्ट्र म्हणून अमेरिका असेल, ब्रिटन असेल किंवा ऑस्ट्रेलिया असेल, जपान असेल, अशा देशांमध्ये आपला माल जात नाही. आपला माल जो जातो तो गल्फमध्ये जातो. आपला माल गल्फमधून, दुबईमधून आफ्रिकेमध्ये जातो. आपला माल इकडे मलेशियाला जातो. परंतु आजही प्रगत देशांमध्ये आपला माल जात नाही, कारण आपल्या मालाची क्वालिटी सुधारवणं मला असं वाटतं की अत्यंत गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये कृषी खात्याने खरं तर काम करणं गरजेचं आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट मला कृषी मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून द्यायची आहे की आपण दिवसेंदिवस पाटपाण्याची व्यवस्था करतोय, दिवसेंदिवस सिंचनाचे मोठे मोठे प्रकल्प आपण करतोय. हजारो एकर जमीन आता सिंचनाखाली वरचेवर वाढत चाललेली आहे. हे करत असताना ज्या लोकांना आजपर्यंत मागच्या 100 वर्षात पाणी मिळालं नाही, अशा लोकांच्या बांधापर्यंत पाणी घेऊन जाण्यासाठी सरकार काम करतंय. मात्र ज्यांच्या शेतापर्यंत पाणी नेतंय त्यांचे शेत डेव्हलप करण्यासाठी कुठलीही योजना नाहीये. आणि म्हणून वर्षानुवर्ष पडीत असलेल्या जमिनीवर पाणी देतोय आपण, परंतु त्याला लेवलिंग करावं लागेल, त्याला कुठंतरी पाण्याची पाईपलाईन करावं लागेल, त्याला कुठंतरी विहीर घ्यावं लागेल. मला असं वाटतं की याच्यासाठी बिनव्याजी कर्जाची योजना जर आपण सरकारने जर या शेतकऱ्यांसाठी आणली का, जिथं पहिल्यांदा सिंचन येतंय फक्त त्या शेतकऱ्यांसाठी, जिथं पहिल्यांदा पाणी येतंय फक्त त्या शेतकऱ्यांसाठी बिनव्याजी कर्जाची योजना आपण हजारो कोटी रुपये साखर कारखान्यांना देतोय, हजारो कोटी रुपयाची हमी सरकार साखर कारखान्यांच्या कर्जाची घेत आहे. परंतु हा जो शेतमाल तयार करणारा जो शेतकरी आहे त्याच्यासाठी देखील बिनव्याजी कर्जाची योजना सरकारने आणावी असं मला या निमित्ताने वाटतं. सभापती महोदय, शिक्षणाच्या बाबतीमध्ये तर आपल्याला माहिती की राज्य जे आहे ते मागच्या 20-25 वर्षामध्ये सातत्याने आपल्या राज्याचा दर्जा खाली खाली चाललेला आहे. शिक्षण मंत्री महोदय देखील या ठिकाणी सभागृहामध्ये आहेत. त्यांनी पहिल्याच काळामध्ये त्यांनी आता दणकेबाज निर्णयांची सुरुवात केलेली आहे. शिक्षण मंत्री महोदय, माझी आपल्याकडून एवढीच अपेक्षा आहे की आपल्या विभागाने आता शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी काहीतरी काम करणं, ठोस असं काम करणं मला असं वाटतं गरजेचं आहे. शिक्षण विभाग हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये आपण मागे आहे. NEP 2020 मध्ये आली, आज आपण 2025 मध्ये आहे, परंतु अद्यापपर्यंत त्याची अंमलबजावणी आत्ताशी कुठेतरी आपण सुरू करताना आपण दिसतोय. त्याच्यामुळे हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची देखील अंमलबजावणी तातडीने आणि अग्रेसिव्ह पद्धतीने होणं मला असं वाटतं की गरजेचं आहे. प्राध्यापक भरती नाही आहेत, शिक्षक भरती पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा अद्यापपर्यंत आपला चालू झालेला नाहीये. त्याचबरोबर वेतनेतर अनुदान. सभापती महोदय, मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आज शाळांमध्ये अशी परिस्थिती आहे ग्रामीण भागामध्ये की कलर द्यायला सुद्धा पैसे नाहीये. एखाद्या शाळेमध्ये जर नवीन खुर्च्या जर ठेवल्या असतील तर मला आश्चर्य वाटतं का ते कुठून आणल्या. मी पहिलं ते मुख्याध्यापकाला विचारतोय, खुर्च्या आणल्या कुठून, कुठून गावातून उसने आणल्यात का कुठून आणल्यात. कारण ही परिस्थिती आहे की त्यांना खिळा मारायला सुद्धा पैसे शाळांकडे आज शिल्लक राहिलेले नाही. पगार सोडून आपण कोणत्याही गोष्टीसाठी पैसे देत नाही. वेतनेतर अनुदान आपण जे देतो ते आज 5-5, 7-7 वर्ष झाले ते दिलेलं नाही. ते सुद्धा 5व्या वेतन आयोगाच्या पद्धती तुलनेमध्ये आपण देतोय. सभापती महोदय, शाळांची जी परिस्थिती आहे शिक्षणाच्या कामाच्या बाबतीत, आज खासगी शाळांमध्ये जर गेलं तर खासगी शाळांमध्ये पगाराचा खर्च मंत्री महोदय हा 35 ते 40% असतो. म्हणजे एकूण रेव्हेन्यू जर गोळा होतो त्याच्या 35-40% पगारावर होतात आणि 55 ते 60% खर्च हे इतर ऍडमिनिस्ट्रेशन किंवा विद्यार्थ्यांच्या सुखसोयीसाठी होतात. आज सरकार आमच्या शाळांना पगार देतं आणि असं अपेक्षित करतं की आम्ही सगळं पुढचं करू. हा वरचा 50% जो खर्च संस्थांनी करणं अभिप्रेत आहे, हा संस्था करण्यासाठी त्यांना कुठलंही उत्पन्नाचं साधन त्या ठिकाणी नाही. आणि त्याच्यामुळे सरकारने देखील या ठिकाणी मला असं वाटतं की याच्यावर सहानुभूतीपूर्वक विचार केला पाहिजे. RTE चे पैसे आपण 25% RTE सगळ्यांना चालू केली, मुलं देतो आपण, परंतु त्या इंग्लिश मिडियम शाळांना आपण पैसे दिले नाही. 2000 कोटी रुपये आपल्याला आज लोकांना देणे, ज्याच्याकडे 1 कोटी रुपये ज्याला सरकारकडून घेणे त्याला 2 आणि 3 लाख रुपयाचं पेमेंट मिळतंय. म्हणजे हास्यास्पद अशी गोष्ट मला असं वाटतं की शिक्षणाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी दिसते आहे. शिक्षकांची आणि सगळ्याच कर्मचाऱ्यांची, सरकारी कर्मचाऱ्यांची एक वारंवार मागणी आहे की आमचे जे आरोग्याचे बिल आहेत, आमचे जे
मेडिकल बिल आहेत ते कॅशलेस पद्धतीने झाले पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. पोलीस खात्यामध्ये कॅशलेस पद्धतीने होऊ शकतात तर बाकी विभागांमध्ये का होऊ शकत नाही हा देखील या निमित्ताने माझा प्रश्न आहे. सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांचे मेडिकल बिल हे कॅशलेस पद्धतीने सभापती महोदय झाले पाहिजे. सभापती महोदय एक शेवटचा मुद्दा मला या निमित्ताने जो मांडायचा आहे तो आहे तो नगरपालिका आणि नगरपंचायत क्षेत्रांमधला. आज या नगरपालिका आणि नगरपंचायत क्षेत्रामधल्या अनधिकृत बांधकामांसाठी शास्ती या ठिकाणी सरकारने लावलेली आहे. ही शास्ती जी आहे ती इतकी अन्यायकारक आहे की ती शास्ती भरल्याशिवाय कुठलंही नवीन या ठिकाणी त्यांना बांधकाम करता येत नाही. शास्तीची पद्धत अशी आहे की एखाद्या माणसाने जर पैसे भरले तर ते घरपट्टी पोटी जात नाही तर शास्ती पोटी पहिले जमा होतात. त्याच्यामुळे त्याची घरपट्टी तशीचे तशीच राहते आणि त्याच्यामुळे कुठली नवीन डेव्हलपमेंट तो माणूस करू शकत नाही. अन्यायकारक शास्ती मला असं वाटतं की सरकारने तातडीने रद्द केली पाहिजे. एका बाजूला वेगवेगळे दिलासे आपण लोकांना देतोय, दुसऱ्या बाजूला या शास्तीच्या माध्यमातून ज्या गोष्टी चालल्यात त्या देखील मला असं वाटतं की रद्द झाल्या पाहिजेत. सभापती महोदय इथं कोकाटे साहेब पण बसलेले आहेत. त्यांच्यात सिन्नर मतदारसंघामधल्या इंडिया बुल्स प्रोजेक्टच्या बाबतीमध्ये देखील सरकारने गांभीर्याने विचार करणं मला असं वाटतं की गरजेचं आहे. 1500 एकर जमीन आज पडून आहे. शेतकऱ्यांनी 2017 पासून त्या जमिनी दिलेल्या आहेत, परंतु त्या जमिनीवर आजपर्यंत 17-18 वर्ष झाले आपण काही करू शकलेलं नाही. मला या निमित्ताने सरकारचं एक दुसरं अभिनंदन यासाठी करायचं आहे की जो औष्णिक प्रकल्प त्या ठिकाणी 900 एकरामध्ये आहे तो 900 एकरामधला औष्णिक प्रकल्प आता महाजेनको कंपनीने विकत घेण्याचा निर्णय घेतला. ही एक क्रांतिकारक पाऊल त्या ठिकाणी सरकारने उचललेले. मला असं वाटतं तो जर त्या ठिकाणी विकत घेण्यामध्ये सरकार जर यशस्वी झालं तर निश्चितपणाने 50% तरी त्या भागाचा प्रश्न तो जो प्रश्न आहे तो सुटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सरकारचं मला सरकारने त्यासाठी प्रयत्न करावा अशी माझी विनंती आहे. त्याचबरोबर सभापती महोदय एक शेवटचा मुद्दा असा मांडायचा आहे की आमचा जो पूर्ण नाशिक आणि अहिल्यानगरचा जो परिसर आहे किंबहुना उत्तर महाराष्ट्राचाच संपूर्ण परिसर आहे याच्यामध्ये आपण मेक इन इंडिया नावाने आता केंद्र शासनाने खूप नवीन गोष्टी जाहीर केलेल्या आहेत. मला असं वाटतं की सरकारने मेक इन इंडिया बरोबर मेक इन महाराष्ट्र देखील आता एक प्रकल्प त्या ठिकाणी आणला पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये नवनवीन उत्पादनं कसे तयार होतील या दृष्टीने काम केलं पाहिजे. एका प्रोजेक्टकडे माझं आपल्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधायचं आहे. आंध्र प्रदेशमध्ये वायझॅकमध्ये आंध्र मेडिकल टेक्निकल झोन नावानी त्यांनी एक 200-500 एकरामध्ये त्या ठिकाणी एक एसीझेड सारखी व्यवस्था उभी केली ज्याच्यामध्ये मेडिकल इक्विपमेंट आंध्र प्रदेश सरकारला लागणारे आणि खाजगी दवाखान्याला लागणारे जे आहेत ते तिथं तयार केले जातात आणि त्याच्या माध्यमातून तिथंच उत्पादन आणि तिथंच त्याची विक्री अशा पद्धतीची सोय आंध्र प्रदेश सरकारने केलेली आहे. महाराष्ट्राने सुद्धा त्या धर्तीवर महाराष्ट्र मेडिकल टेक्निकल झोन तयार करावा अशी विनंती मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना केलेली आहे आणि त्यासाठी अतिशय योग्य असं ठिकाण जे आहे ते समृद्धी महामार्गापासून पुणे नाशिक रेल्वे पुणे नाशिक हायवे आमचा जो आहे त्याच्या परिसरात कुठेतरी तो जर तयार करता आला तर निश्चितपणे त्याचा फायदा आमच्या बेरोजगार तरुणांच्या कामाला होणार आहे. सभापती महोदय या माध्यमातून सरकारला माझी एवढीच विनंती आहे की शिक्षणाच्या सुविधा खूप उपलब्ध झालेल्या आहेत परंतु आता शिक्षण घेतलेल्या बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळवून देण्यासाठी निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये सरकारने काही ठोस भूमिका आणि ठोस असे कार्यक्रम हाती घ्यावे. धन्यवाद. सन्मान्य सदस्य शिवाजीराव गर्जे. अरे हे राष्ट्रवादीकडनं शेवटचे सभापती महोदय हे शेवटचे वक्ते त्याच्यानंतर उत्तर घेऊ. शेतकरी सुखी तर राज्य सुखी हा मंत्र आणि गतिशील सरकार याच्यावर भरपूर आपण बोललेलो आहोत. सन्माननीय सदस्य बोलले त्याचं रिपिटेशन मी करणार नाही. आपण सर्व शेतकरी कुटुंबातून आलेलो आहोत. प्रत्येकाला त्याच्या अडीअडचणी माहिती आहेत. फक्त 2-3 मुद्देच मी बोलणार आहे. भले 5-6 मिनिटात झाले तरी काही हरकत नाही कारण कंटाळवानं व्हायला नको. तेच रिपिटेशन नको. पहिले लोक सगळे टेस्ट मॅच खेळतात नंतर वन डे असते ना आपल्या वाट्याला मात्र 2020 सोमवारी आहे म्हणून मी 5-6 मिनिटांमध्येच आठवतो. आणि माननीय कोकाटे साहेब आहेत त्यांच्याकडून आपल्या खूप अपेक्षा आहेत. 260 वर बोलणार आहे का आपण सर्व म्हणतो
की शेतकरी म्हणजे अन्नदाता आहे, आपला बळीराजा, मोठमोठ्या उपमा दिलेल्या आहेत. परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हा बळीराजा कर्जात जन्मतो, कर्जात वावरतो आणि शेवटी कर्जातच जातो. या सरकारने सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्याच्या बाजूचे भरपूर निर्णय घेतलेले आहेत. अनेक वर्षापासून सरकार निर्णय घेते, परंतु आजही देशामध्ये आणि पर्टिक्युलरली महाराष्ट्रामध्ये 3000 शेतकरी आत्महत्या करतात. त्याच्यावर आता कमिट्या, कमिशन, उपाययोजना झाल्या, परंतु ही जर परिस्थिती सुधारायची असेल, काही हातभार लावण्याच्या दृष्टीने मला जे वाटतं ते मी थोडक्यामध्ये सांगतो. एक तर पहिला मुद्दा असा होता की MSP. आता आपण बोललोय भरपूर की खर्च जेवढा झाला त्याच्यापेक्षा 10-20% तरी शेतकऱ्याला मिळाले पाहिजेत, अशा प्रकारे किमती असल्या पाहिजेत, MSP असल्या पाहिजेत. पण तसं प्रत्यक्षात होताना दिसत नाही. 4-5 वर्षामध्ये एखादं वर्ष चांगलं जातं, पुन्हा दुष्काळ आला, अतिवृष्टी झाली, टोळधाड झाली, उरल्या सुरल्या गोगलगाय आल्या आणि शेतकरी कर्जबाजारी होतो. 5 वर्षाचं म्हणजे त्याला नाकीनव येतं ते कर्जाचं व्याज भरताना सुद्धा. म्हणून सरकारला विनंती आहे, कोकाटे साहेब आपल्याला विनंती आहे, आता आपण चांगले निर्णय घेताय तर MSPच्या बाबत काहीतरी सुधारणा करा. म्हणजे 2 पैसे शेतकऱ्याला उरले पाहिजेत या दृष्टीने काही भलं पीक विमा आणा, काही भाववाढ द्या, नाही तर आणखी काही करा, परंतु शेतकरी जगला पाहिजे. नाही तर तो आत्मविश्वास गमावलेला शेतकरी होतो आणि शेती नको. आता खेडेगावमध्ये, ग्रामीण भागामध्ये मी पण आहे, तिथूनच आलेलो आहे. गावचे लोक म्हणतात कुठेतरी शिपाई व्हा, कुठेतरी कारकून व्हा. मुली मिळणं मुश्किल झालेलं आहे पोरांना. म्हणजे शिकलेला मुलगा असेल, मुली मिळत नाहीत, पण कष्ट केलेल्या शेतीत नाही, कुठे मुकादम असेल तरी मग म्हणतात चला हा निदान कमावतो तरी. अशी परिस्थिती आज ग्रामीण भागामध्ये. हे कशामुळे होतंय त्याचं रूट कॉज जर आपण पाहिलं, एक तर भरमसाठ लोकसंख्या वाढली, तुकडे तुकडे तुकडे, आता जमीनच राहायची नाही काही दिवसांनी. बराचसा अकृषिक विभाग तयार झालेला आहे, त्यामुळे शेती राहिलेली नाही. म्हणून MSPचा एक मुद्दा आहे. दुसरा माझा मुद्दा आहे, आता लोक म्हणतील हा काय कुठला मुद्दा काढला. आपल्याला सर्वांना, मंत्री महोदयांना सर्वांना माहिती आहे, आपण ग्रामीण भागामध्ये पूर्वी हुरडा खायचो, तुरीच्या शेंगा खायचो, आपल्याकडे हरभरा असायचा, टाळ मानायचे आमच्याकडे, कधी कीड दिसत नव्हती. हिरवीगार बाजरीचे दाणे असायचे. हे जुने वाण गेले कुठे? सगळं हायब्रिडायझेशन झालंय. प्रत्येक कोणाला किडनीचा आजार, कोणाला हार्टचा आजार, कोणाला पोटाचा आजार. हे याचं कारण आहे की आपण ह्या नव्या गोष्टीकडे हायब्रिडायझेशन लोकसंख्या कमी झाली पाहिजे आणि मूळ पिकं जे आहेत, मूळ वाण आहे त्याचं उत्पादन झालं पाहिजे. पूर्वी कधी आपण फर्टिलायझर वापरले? कधीच नाही. उकिरडे असायचे, खत असायचे. आम्ही तर शाळेत असताना खताचंच काम करावं लागायचं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये. गाड्या भरायच्या आणि शेतात टाकायच्या. आज कोकाटे साहेब आपण त्या पदावर आहात म्हणून हे जुने वाण प्रिझर्व करण्याच्या दृष्टीने, ज्वारी असू द्या, ती दगडी ज्वारी असायची, हिरवगार एकदम त्याचे दाणे, हुरडा खाल्ला की पोरगा झोपायचा शाळेत. बाजरीची भाकरी आणि घरचं दूध. आम्ही शाळेत गेलो की झोप आल्याशिवाय दुसरं काय. शिक्षण मंत्री इथे आहेत, तेव्हा जुने वाहन प्रिझर्वेशन, त्याला 2 पैसे भाव शासनाकडून जास्त जाऊ द्या, प्रोत्साहन द्या. म्हणून माझी विनंती आहे की हे जुने वाहन राहिले पाहिजेत. आता तुम्ही म्हणता ड्रोन मार्फत आपण सर्वे करू. सर्वे जरूर करा, पण ते ड्रोन मार्फत फवारणी करण्याची वेळ आणू नका, यायला नकोय.
रोगराई कमी करण्याच्या दृष्टीने काही उपाययोजना करता येते का ते पाहायला पाहिजे. आणि तिसरा एक मुद्दा आहे माझा, आता हा अब्जोनी फंड मिळतो आपल्याला CSR, तर शासनाकडून असं काहीतरी योजना आणली पाहिजे किंवा कंपल्शन केलं पाहिजे की CSR फंड हा आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलासाठी, शिक्षणासाठी, त्यांच्या हितासाठी, शेतकऱ्याच्या फायद्यासाठी, जो दुष्काळी भाग आहे, चांगला भाग असेल तर तिथेही द्या, त्याच्या शिक्षणासाठी उपयोगात आणा. CSR फंड जो मिळतो हा फक्त शहरातच मिळतोय, त्याची टक्केवारी, भानगडी अनेक आहेत त्याच्यात, परंतु तो CSR फंड हा शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी काही प्रमाणात का पण वापरला पाहिजे, अशी माझी शासनाला विनंती आहे की त्यांनी हे करावं. नंतर एक कोकाटे साहेब पण दुष्काळी भागातून येतात, आमचा भाग दुष्काळीच आहे. त्यांचं गाव कदाचित टेलला नसेल, पण जे टेलला गाव आहेत ना पाटपाण्याचे, तिकडे पाणी अजिबात येत नाही. म्हणजे इकडे यांचे ऊस पाण्यामुळे पिवळे होतात. हसायला लागले, ते वस्तुस्थिती आहे. पाणी एकदा शेतात सोडलं पुन्हा त्याला बारा नाही, काही नाही, चालू आहे पाणी. पाणी शेवटी ते ओढ्याला जातं. म्हणजे इकडे आमच्याकडे प्यायला पाणी नाही अशी परिस्थिती आहे. तेलचे गावं तर दुष्काळग्रस्त होतातच 100%. फायदा पहिल्या लोकांना मिळतो. त्याच्यावर काहीतरी, जे पाणी आहे त्याचा उपयोग तरी चांगल्या प्रकारे करा. आपण काय करतो, नुसतं साखर सम्राट आहेत त्यांच्या दबावाला आपण बळी पडतो आणि त्याकडे दुर्लक्ष करतो. शासनाला माझी विनंती आहे की हे जे पाणी जे वायाला जातं किमान ते तरी वाचवा. अशा प्रकारचे 1-2-3 माझ्या सूचना होत्या, विनंती होती, त्याची नोंद माननीय मंत्री महोदय घेतील अशी माझी आशा अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद. सन्मान्य सदस्य अमोलजी मेटकरी. धन्यवाद सभापती महोदय. 2025-26च्या अर्थसंकल्पाच्या सर्वसाधारण नाही अर्थसंकल्प नाहीये, सॉरी 260 वर आपण बोलतोय. सॉरी. धन्यवाद सभापती महोदय. 260च्या चर्चेवर बोलण्याकरता मला संधी दिली त्याबद्दल मी प्रथमतः सरकारचं अभिनंदन करतो की PM किसान आणि नमो किसान योजनेतून वर्षाला 12,000 रुपये देण्याची सरकारची योजना, त्यात 3,000 रुपयांची अतिरिक्त भर टाकून 15,000 रुपयांची घोषणा केल्यामुळं राज्यातील 92.89 लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि या योजनेचा 19वा हप्ता 25 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ऑनलाईन जमा केल्याबद्दल मी माननीय कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे साहेब यांचे मनापासून आभार मानतो. आणि निश्चितच या निमित्तानं राज्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल. तसेच शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी कृषी सोलार पंप योजना केल्यापासून आतापर्यंत 3 लाख शेतकऱ्यांच्या विहिरीवर या योजनेचा लाभ देण्यात आला आणि ही सुद्धा एक समाधानकारक बाब शेतकऱ्यांच्या दृष्टीने म्हणावं लागेल. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करणे शक्य होणार, त्याकरताच म्हणजे शेतकऱ्यांची जी मागणी होती की दिवसा वीज पुरवठा व्हावा, त्याकरता कृषी सोलार पंपची योजना आपल्या सरकारने आणली. राज्यातील शेतकऱ्यांच्या पीक विमा योजनेतून विमा भरपाई मिळण्यासाठी केंद्र, राज्य सरकार व शेतकरी हिस्सा ही रक्कम कोट्यावधी रुपयात आहे. त्या मानाने त्या तुलनेत शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई रक्कम ही अत्यल्प असल्याने शेतकऱ्यांचा आर्थिक तोटा होतो. त्यामुळे विमा भरपाई आणि इतरही सारे निकष आणि अटी या कंपन्या पूरक आहेत. त्यामुळे कंपन्यांनी नियम ठरविताना स्वतःचे जास्तही जपण्यावर भर दिला आहे. त्यामुळे माझी माननीय कृषी मंत्र्यांना विनंती आहे की कंपन्याऐवजी सरकार पातळीवर निकष निश्चित करून शेतकरी हिताच्या अटी मान्य असलेल्या कंपन्यांनाच पीक विमा क्षेत्रात उतरण्यासाठी योग्य तो निर्णय शासनाने घेण्याची गरज आहे. पण माननीय सभापती महोदय, कृषी पीक विमा योजना याच्यामध्ये पीक कंपन्या मालामाल होतात. मात्र आताच शिवाजीराव गर्जे साहेब सन्माननीय सदस्य यांनी बऱ्याच काही गोष्टी सरकारच्या निदर्शनास आणल्या किंवा शासनाच्याकडून शेतकऱ्याला वेळोवेळी फायदा देण्याचा प्रयत्न होतो. सरकार कुठलंही असेल तरी शेतकरी जगला तर राष्ट्र जगेल असं आपण म्हणतो, किंवा जय जवान जय किसान हे लाल बहादूर शास्त्री म्हणायचे. पण शेतकरी हा जर जगाचा पोशिंदा आहे तर त्याची उपेक्षा होऊ नये ही साधारण सर्वसाधारण म्हणजे मंत्र्यांसहित सर्वांचीच ती धारणा आहे.
शेतकरी उपेक्षित कसा राहतो तर त्याची बरीच कारणं आहेत. आता सोयाबीनचं आपण एक उदाहरण घेऊया. सरकारने सांगितलं होतं का शेवटचा सोयाबीनचा दाणा खरेदी होईपर्यंत, कृषी मंत्री महोदय म्हणजे ते असायला पाहिजे होते, येत आहेत, ठीक आहे, तुम्ही घेताय ना रेकॉर्ड? हो. सोयाबीनचा शेवटचा दाणा खरेदी करेपर्यंत सोयाबीन शासन खरेदी करेल, म्हणजे नाफेडची खरेदी सुरू राहील. पण आज रोजी सभापती महोदय 7,64,000 शेतकऱ्यांनी सोयाबीनसाठी विक्रीची नोंदणी केली. त्यापैकी केवळ 5,11,000 शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी केलं, म्हणजे लाखो टन शेतकऱ्यांचं सोयाबीन अजूनही घरात तसंच आहे. हरभऱ्याची परिस्थिती सभापती महोदय तीच आहे. हरभऱ्याचा एकूण खर्च उत्पन्नापेक्षा जास्त असल्यामुळे तो शेतकऱ्याला परवडण्याचा झाला आहे. पर्यायाने खासगी व्यापारी 5,500 रुपये क्विंटल प्रमाणे हरभरा विकत घेतात आणि त्यामध्ये शेतकऱ्याची लूट होते. सभापती महोदय, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, अन्य पिकं असतील, एक गोष्ट खरी आहे की हुरडा नावाचा जो प्रकार आहे आज तो शहरामध्ये, तुम्ही एखाद्या कॅफे सेंटर सारख्या मोठ्या ठिकाणी गेलात, मॉल ठिकाणी, तर हुरडा आज 300 रुपये पाव भेटतो, पाव म्हणजे 1200 रुपये किलो, आणि त्याच्या हुरडा पार्ट्या चालतात. म्हणजे श्रीमंत अतिश्रीमंत होत आहेत आणि जो बिचारा कष्टकरी एका दाण्याचे 1000 दाणे निर्माण करतो. म्हणजे तुकारामांचा अभंग होता की एक बीजे केला नाश आणि त्याचे भोगिले कनिस. म्हणजे एक दाणा पेरल्यानंतर 1000 दाणे निर्माण करणारी फॅक्टरी शेतकरी मायबाप ज्यांनी कोरोनाच्या काळात आपला देश जगवला, त्या शेतकऱ्यावर मात्र उपेक्षा येते. त्यामुळं सरकार म्हणून सरकारमध्ये असताना माझी विनंती आहे सरकारला की कापूस असेल, तूर असेल, सोयाबीन असेल यांची खरेदी शासनाकडून करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि महत्त्वाचं आहे. आणि MSP ठरवली पाहिजे शासनाने. हमीभाव ठरवल्यानंतर त्याच हमीभावामध्ये शासनाने खरेदी करावी. मात्र अनेक शासकीय खरेदी केंद्र बंद होतात आणि दुर्दैवानं सांगावं लागतं की आत्महत्या वाढण्याची मागची कारणं, एकीकडे आपण मोठे मोठे रस्ते महामार्ग करतो, माझं म्हणणं आहे की काही योजना कुचकामी असतील तर बंद करून टाका, त्याची काही आवश्यकता नाही आहे. अनेक योजना आहेत की ज्या योजनेचा फक्त बोजवारा उडतो आणि काय नसतं त्या योजनेमध्ये. पण अशा काही योजनेचा पैसा वाचवून, सन्माननीय कृषी मंत्री महोदय आपण आहात, आपण भाग्यवान आहात की आपल्याकडे कृषी खातं आहे. आज यशवंतराव चव्हाण साहेबांची जयंती आहे. 1960 पासून 2025 पर्यंत अनेक कृषी मंत्री या महाराष्ट्राने पाहिले, पण मोजक्या कृषी मंत्र्यांची नावं सांगता येतात की जे अजूनही लोकांच्या लक्षात आहेत. आणि हे पवित्र कार्य मला असं वाटतं शेतकऱ्याच्या हिताचं कोकाटे साहेब आपल्या नशिबी आलं आणि त्यामुळं आज शेतकरी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो. या कृषी खाते संदर्भातही अनेक अंधश्रद्धा पसरवल्या जातात की कृषी मंत्री कधी यशस्वी होत नाहीत वगैरे वगैरे, पण त्या अंधश्रद्धेला फाट्यावर मारणारी लोक होत आपण. त्यामुळे शेतकऱ्यांच्या भल्याच्या दृष्टिकोनातून एक सेकंड, फक्त असंविधानिक शब्द असतील ते काढून टाकण्यात यावे. चुकलं तुम्ही भावनामध्ये जो असंविधानिक, पण ते जे असंविधानिक असेल ते काढून काढलं. ठीक आहे, चुकतो आम्ही. आता मी परब साहेबांसारखे असंविधानिक शब्द नाही वापरले. हा भावनिकतेचा शेतकऱ्याचा मुद्दा आहे म्हणून माझ्या तोंडून ते निघालं, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो सभागृहाची. तो शब्द पटलावरून काढून टाका अशी विनंती करतो. पण माझं दरेकर साहेब एवढं म्हणणं आहे की काही योजना शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने असतील त्या कायम ठेवल्या पाहिजे. पण जिथं काही योजना लाभाच्याच नसतील, म्हणजे आता जिल्हा परिषदच्या स्तरावर अनेक योजना आहेत, शेतकऱ्याला ताळपत्री वाटप, शेतकऱ्याला सौर कंदील वाटप, त्या काही फार कामाचे नसतात. पण त्या बंद करून जर त्याचा पैसा वाचून शेतकऱ्याच्या जो पिकवलेला माल आहे त्याला बळ देता आलं तर मला असं वाटतं की त्याचा एक आर्थिक स्तर उंचावेल. त्याच्यामुळं आज मी या निमित्तानं माननीय कृषी मंत्र्यांना विनंती करतो की कृषी खातं हे अत्यंत पवित्र खातं आहे आणि नक्कीच तुम्ही त्याला न्याय द्याल अशी अपेक्षा आमच्या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांना आहे. जुनं वाण संकलित करण्यासंदर्भात गर्जे साहेबांनी एक आता महत्वाच्या मुद्द्याकडे सरकारचं लक्ष वेधलं की जुनं वाण म्हणजे हरभरा, त्याच्यानंतर हुरडा, वाणीचा हुरडा तर प्रसिद्ध आहे महाराष्ट्रामध्ये. हे संकरित वाणं सुद्धा आता संकलित करण्याकरता काही नवीन प्रयोग शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून सरकारला करता येतील का, जेणेकरून आज आपण बघतो की बीज माता म्हणून ज्यांचा आपण नेहमी गौरव करतो राईबाई पोफळे यांचा, त्यांनी त्यांच्याकडे सरकारने जावं, कोणाला पाठवावं आणि त्यांच्याकडून बियाणं कसं संकलित करतात याचा अभ्यास वर्ग जरी घेतला तरी आपल्याला शेतकऱ्यांना बऱ्यापैकी फायदा करून देता येईल. सभापती महोदय, शेतावरील कामासाठी मिळणाऱ्या मजुरांच्या संख्येत घट झाली आहे. गावातील पारावर इतरत्र मजूर नसतात, परंतु शेतकऱ्याने बोलावून देखील मजुरांची कामावर जाण्याची तयारी असत नाही. त्यामुळे अलीकडे शेतीमध्ये काम करणाऱ्या मजुरांची संख्या कमी असल्यामुळे तापमान वाढ, अवकाळी पाऊस, पडलेले बाजारभाव
या कोंडीत शेतकरी अडकला असून यातून शेतकऱ्याला बाहेर काढण्यासाठी शासनाने काही ठोस निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. सभापती महोदय, जास्त सभागृहाचा वेळ घेत नाही, शेवटचे 1-2 मिनिटं घेतो. की कृषी विभागाच्या विविध योजनांमध्ये 700 कोटी रुपयावरून अधिक अनुदान शेतकऱ्यांना वाटप करण्याचे रखडले आहे. कृषी मंत्री महोदय याची नोंद घेतील, कारण त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होत आहे. कृषी विभागाच्या योजनांचे रखडलेले अनुदान वाटप करण्याकरता धोरणात्मक समस्यांबाबत उपाय काढण्यासाठी शासनाने योग्य ती पावले उचलली पाहिजे. शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ होण्याकरता शेतकऱ्यांकडे असलेली जमिनीची नोंदणी शेतकरी कार्डासाठी करताना एकूण 7/12 वरील लागवडीखालील क्षेत्र असल्यामुळे शेतकऱ्यांचे पोट खराबा क्षेत्राची नोंद केली जात नाही. तुकडेबंदीच्या कायद्यासंदर्भात मी वारंवार सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केले, पण त्यावर अकोला जिल्ह्याच्या संदर्भात अजूनही निर्णय झाला नाही. पोट खराब क्षेत्राची नोंद होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना विविध योजनेअंतर्गत मिळणारे आर्थिक सहाय्य, कर्ज हे त्याच्याकडे असलेल्या शेत जमिनीच्या प्रमाणात मिळत नाही. त्यामुळे शेतकरी विविध योजनांपासून वंचित राहतो. हे लक्षात घेता शासनाने शेतकऱ्यांच्या 7/12 वरील जमिनीची नोंद घेताना पडीक क्षेत्र, पोट खराब क्षेत्र याची नोंद घेण्याबाबत शासनाने तात्काळ ती उपाययोजना करावी आणि शेतकऱ्याला त्याच्या जमिनीच्या प्रमाणात लाभ उपलब्ध करून द्यावा. राज्यातील बजेट नाही त्यांना बोलतो लाभ उपलब्ध करून द्यावा. आणि AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता कृषी क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याकरता आपल्या सरकारने 500 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल सरकारचे आभार मानतो. आणि यामुळे जमिनीची सुपीकता वाढविण्यासाठी रोग व कीड व्यवस्थापन करणे, खतांचा वापर 40% कमी करणे आणि शेतातील उत्पादन 40% कमी करणे. तुम्ही म्हटलं ते खरं आहे की ड्रोनद्वारे काही फायदा होणार की नाही असा प्रश्न पडणं साहजिक आहे, पण ड्रोनद्वारे सुद्धा मजुरांचा जो काही तुटवडा आहे तो भरण्यासाठी एक मला वाटते त्याचा एक फायदा होईल. पीक कालावधी कमी करणे, उत्पादन अंदाज वर्तविणे अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्याचा सुद्धा समावेश या AI सिस्टीम मध्ये असेल आणि ते गांभीर्यानं कृषी मंत्री महोदयांनी घेतलं आणि महाराष्ट्र शासनाने त्यावर तात्काळ कारवाई केली, अंमलबजावणी पण केली. मी एक शेतकरी पुत्र म्हणून आपल्या समोर बोलतो की सध्या शेतकऱ्यावर हे भीषण संकट आहे, ते आर्थिक संकट आहे. सोयाबीन उत्पादक शेतकरी, हरभरा उत्पादक शेतकरी, कपास उत्पादक शेतकरी या शेतकऱ्याची कुचंबना होत आहे. तर सरकारने त्यांचा शेतमाल मान्य कोकाटे साहेब सोयाबीनच्या बाबतीत स्पेसिफिक आणि हरभरा खरेदी ही तात्काळ सुरू करावी. सोयाबीनचा एकही दाना शेतकऱ्याच्या घरात राहता कामा नये एवढी विनंती या निमित्ताने करतो. धन्यवाद. पंकजी भुजबळ. सभापती महोदय, हे जे राज्य हे जे सरकार जे आहे त्यांनी जे आहे चांगले निर्णय या राज्यासाठी घेतलेत. आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी सुद्धा जे आहे बजेटमध्ये सुद्धा जे आहे चांगली तरतूद या राज्यासाठी केलेली आहे. आधी सुद्धा जे आहे त्यांनी लाडकी बहीण योजना आणली आणि त्यामुळे महिला वर्गांना जो आहे मोठा हातभार या राज्यातील महिलांना लाभला. त्यासाठी मी त्यांचे आभार व्यक्त करतो. एवढेच नव्हे तर माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांचा सुद्धा आभार व्यक्त करतो. या इथं राज्य सरकारने जे निर्णय घेतलेले आहेत ते खरोखरच चांगले घेतलेले आहेत. मग ते जे आहे स्टार्टअप संदर्भात असो, मुंबई नाशिक असो किंवा मुंबई नागपूर समृद्धी महामार्गा संदर्भात असो, याबरोबरच जे आहे नवीन जो आहे नागपूर गोवा शक्तीपीठ द्रुतगती मार्ग सुद्धा जे आहेत ते अंमलात आणत आहेत. एवढंच नव्हे तर मेट्रो सुद्धा जे आहे त्यांनी मुंबई असो, पुणे असो, नागपूर असो या इथं ते अंमलात आणत आहेत. माझी या निमित्ताने एवढीच जी मागणी आहे की नाशिक सुद्धा जे आहे एक मोठं शहर आहे, तिथं सुद्धा हे जे काम आहे मेट्रो करण्याचं ते प्रलंबित आहे. माझ्या बस एक सूचना आहे की नाशिकला सुद्धा जे आहे मेट्रो लवकरात लवकर याच धर्तीवर चालू व्हावी. मेट्रोची जी कामं होत आहेत चांगली होत आहेत, पण काही ठिकाणी जे आहेत त्याच्यावर असणारी घरं असेल किंवा पुरातन मंदिरं असेल
तर त्यांना जे आहे धक्का बसतोय. काही जे आहे ते 400 वर्षापूर्वीचे जे आहेत मंदिरं आहेत ती जी आहे मोडकळीस किंवा जे आहे पडायला आलेली आहेत. आता जे आहेत काही मंदिराच्या ज्या काही ट्रस्टींनी सुद्धा जे आहेत सुचवले आहेत की एक जे काळबादेवीच्या या इथं जे आहे स्वामी समर्थांचं मठ आहे, खालीहून जो आहे मेट्रोचं काम चालू आहे, पण जो आहे वरच्या साईडला जे मंदिर आहे ते पुरातन आहे, पण त्याचे जे आहे दगडं पडायला लागलेले आहेत. ही भावनिक एक दृष्टिकोन बघितला तर अशा ज्या गोष्टी होत आहेत तर त्या कुठेतरी जे आहे आपल्याला त्याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. अशाच प्रकारे जे आहे एक प्रस्ताव मला वाटतं पुण्यामध्ये धनकवडीच्या इथं सुद्धा जो आहे मेट्रोचा आहे, तो जो आहे तिथं शंकर महाराज यांच्या ज्या आहे मठाच्या खालून जे आहे मेट्रो चाललेली आहे, तर त्या तिकडच्या भाविकांची ही मागणी सुद्धा आहे की जे आहे समजा तो मेट्रोचा बोगदा त्या खालून न जाता शिफ्ट करता आला तर त्या एवढा पुरातन मंदिर जे आहे ते जे आहे मोडकळीस येणार नाही याची एक दक्षता घ्यायची आहे. याबरोबरच जे आहे आपण जे आहे विविध किल्ले जे आहेत त्यांचं पुनर्वसन आणि त्याची डागडुजी जी आहेत करतायत. या निमित्ताने मी एक सूचना जी आहे सरकारला सांगू इच्छितो की कर्नाटकमधील राज्यामध्ये होसगिरी येथील शहाजी महाराजांची जी आहे समाधी आहे ते स्थळ सुद्धा समजा या माध्यमातून आपण सुशोभीकरण केलं तर निश्चितपणे जो आहे एक जो आपले जे दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांना त्यांचे वडील शहाजी महाराज यांना सुद्धा जे आहे एक आदरांजली सुद्धा आपण या निमित्ताने वाहू शकतो. एवढंच नव्हे तर आज फक्त ह्याच्यामध्ये नाशिकमधल्या कुंभमेळा जो 2027ला येतोय तर त्या संदर्भात मला कुठे जे आहेत या संदर्भातली नियोजन काही आढळलं नाही. तर मग एक जो आहे आपण बघितला असेल का 2 महिन्यापूर्वी यूपीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात जो आहे महाकुंभ मेळा त्या तिथं भरवण्यात आलेला आणि त्या तिथं जे आहे त्या सरकारने त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे सुव्यवस्था केली, बांधकामं केली आणि ते जिथं जे भाविक आहे ज्याला आपण जे रिलिजियस टुरिझम म्हणतो तो जे आहे त्या प्रमाणात जगातील सर्व जे आहेत लोक त्या तिथं त्या दर्शनासाठी आले, त्याच्यामध्ये जे स्नान करायला आले आणि त्याची जी सोय त्या तिथं करण्यात आलेली होती तर मोठ्या प्रमाणात त्या तिथं झालेली होती. मला वाटतं त्यामुळे त्या राज्याचंच नव्हे तर त्या तिकडच्या मुख्यमंत्र्यांचं सुद्धा जे आहे मोठ्या प्रमाणात कौतुक जे आहे देशामध्येच नव्हे तर जो आहे पूर्ण परदेशात सुद्धा त्याचं कौतुक करण्यात आलेलं आहे. ही संधी जी आहे आपल्याला आपल्या राज्याला आणि माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा आहे. 2027ला आपल्या इथं जो आहे हा कुंभमेळा होणार आहे तर त्याचं नियोजन सुद्धा जे आहे मग त्यासाठी लागणारा जो आहे निधी जसं यूपी सरकारला जे आहे केंद्राकडून भरीव अशी जे आहे निधी उपलब्ध करून त्या सुखसुविधा ज्या आहेत त्या सर्व भाविकांसाठी करण्यात आलेल्या त्याचप्रमाणे जे आहे नाशिकमध्ये व्हाव्या ही माझी जी आहे या निमित्ताने सूचना सुद्धा आहे. एवढंच नव्हे तर एक जो आहे प्रश्न याच्या माध्यमातून जो आहे निदर्शनाचा आणू इच्छितो की जे आहे नाशिक येथील गोदावरी नदीपात्रात श्री अहिल्याबाई होळकर यांनी अहिल्याबाईंचे कुंड अशी जी आहे एक कुंड जे आहे तिथं 1966 ते 1766 ते 1795 मध्ये 95च्या दरम्यान तिथं जे आहे कुंड तिथं स्थापन केलेलं होतं. त्याला जवळजवळ मला वाटतं 30 वर्ष जे आहेत ते बांधायला लागले. सदर कुंड नाशिक महानगरपालिकेने रिव्हर बेड मध्ये सन 2001 ते 2002च्या काळामध्ये रिव्हर बेड केल्यामुळे ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण केल्यामुळे ते कुंड बुजवलं गेलेलं आहे. तर या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की
मला कुंड जे आहे नाशिक स्मार्ट सिटी कंपनीने घेतलेला जो बोरवेल होता त्या तिथं त्या कुंडाच्या बाजूला तिथून 1 मिनिटामध्ये 41 लिटर पाणी 24 तासात सलगपणे तिथं आढळून आलेलं आहे. या वर्षी जे आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 31 मे रोजी 2025 रोजी मला 300वी जयंती आहे. त्या निमित्तानं आपण समजा त्या कुंडाचं जे आहे पुनर्जीवन केलं त्या माध्यमातून तर निश्चितपणे एक जे आहे त्या निमित्ताने जी जयंती आपण जी साजरी करणार आहोत तर त्यामुळे ते एक जे आहे ते स्थान एक त्यांची स्थान जे आहे निर्माण होईल. एवढंच नव्हे तर नाशिक जिल्हा जो आहे आपल्याला माहीतच आहे की बऱ्याच जे आहेत तालुके त्या तिथं जे आहे आपण पहिल्यांदा मी आपल्या सर्व जे आहेत मंत्रिमंडळाचं सुद्धा आभार व्यक्त करेल की त्या तिथं विविध जे आहेत पाणी जोड प्रकल्प त्या तिथं त्यांनी त्या तिथं केलेले आहेत. पुणे दरसगावचं जे पाणी आहे 160 किलोमीटरवरून जे आहे येवल्यापर्यंत आलं, पण ते येवल्यापर्यंत येत असताना जे आहे चांदवड वगैरे 3-4 जे आहेत तालुके त्याच्यामध्ये त्या पाण्याचा जो आहे प्रभाव आणि पाण्याचं जे आहे फायदा त्यांना मिळतोय. तरीही अजून जे आहेत ह्या जिल्ह्यामधील काही तालुक्यांना मोठ्या प्रमाणात जो आहे पाण्याची तुटवडा आहे. मग येवला असेल, निफाड असेल, चांदवड असेल, नांदगाव असेल, मालेगाव असेल आणि सिन्नर सुद्धा जे आहेत. कारण का मला माहिती आहे माननीय मंत्री साहेब तिकडचेच आहेत. पाणी येतं पण ते जास्त करून पुढेच जातं. तिथं थांबायचं थोडा जो आहे आपल्याला ते पाणी उपलब्ध जास्त होत नाही. तर या निमित्ताने ही सूचना सरकार सुद्धा करू इच्छितो की जे आहे नारपारचं पाणी जे आहे समजा या आपल्या या नाशिक जिल्ह्याच्या या काही तालुक्यांसाठी या निमित्ताने आपण करू शकलो तर निश्चितपणे मोठा जो आहे हा भाग जो आहे. कारण का आपल्याला माहितीच आहे की नाशिक जे आहे जास्तीत जास्त जो आहे पिकं असेल, फळं असेल, फुलं असेल हे पिकवण्याचं जे आहे मोठा जो आहे जिल्हा ह्या महाराष्ट्रामध्ये मानला जातो. हा वाईन आहे ना, वाईन ग्रेप्स आहे. वाईन नंतर दुसरीकडे पण सुद्धा आहे वाईन ग्रेप्स जे आहेत आणि त्या वाईन ग्रेप्सच्या माध्यमातून जी वाईन तयार होती ती जी एक्सपोर्ट जे आहे पूर्ण परदेशात होती. मी त्यांना डिस्टर्ब नाही करू, ते आज बरेच दिवसानंतर बोलतोय. याच्यामध्ये फक्त एक भाग म्हणून जो आहे मी शासनास जे आहे विनंती करणार आहे की आपण जे आहे शेतकरी जे आहे ते मोठ्या प्रमाणात मेहनत करतात, त्याच्यामध्ये जे आहे काबाड कष्ट करतात, त्याच्यामध्ये जास्त जो आहे लोन घेऊन त्याच्यामध्ये जे आहे पीक काढण्याचा प्रयत्न करतात. फक्त हा प्रश्न नंतर उद्भवतो की जो आहे त्यांना जो आहे योग्य तो भाव मिळत नाहीये. मेहनत सर्व करतात पण त्यांना जो आहे योग्य वेळी योग्य भाव मिळत नाही. या निमित्ताने मी फक्त शासनाला हीच विनंती करू इच्छितो की जे आहे जसं कांद्याचं झालं, आता काही दिवसापूर्वी जे आहे नाशिकमध्ये आंदोलन सुद्धा जे आहेत शेतकऱ्यांनी केलेली होती. कारण का तो भाव जो आहे 200 ते नाही असं म्हणणाऱ्यांची मानसिक अवस्था खराब झाली आहे. अध्यक्ष महाराज कोणत्याही आमच्या आई बहिणीचं नाव घ्या का आपण अध्यक्ष महाराज कोणाचंही नाव घ्या, नावाच्या अक्षरात शेवटचं ए किंवा आय असतो. का ए आणि आय असतो अध्यक्ष महाराज? कारण स्त्री ए ग्रेड काम करते आणि इंटेलिजंटली काम करते. कोणत्याही महिलेचं 99% महिलेच्या नावातला शेवटचा शब्द ए किंवा आय असतो. याचं कारण स्त्रीचा दर्जा हा निश्चितपणे पुरुषांपेक्षा मोठा आहे. पण लाडक्या बहिणीला पैसे दिले तर काही लोकांचं पोट का दुखते हे मात्र मला समजलं नाही. ते टीका का करतात अध्यक्ष महाराज? मी माननीय मंत्री महोदयांना काही सूचना अध्यक्ष महाराज करणार आहे. मला एका गोष्टीचं थोडंसं खंतही आहे अध्यक्ष महाराज.
आता ही खंत व्यक्त करताना माझी मोठी अडचण होते. मी काही बोललो की टीव्ही चॅनल वाले आपलं दाखवतात घरचा अहेर करता. आजकाल पत्रिकेत अहेर आणू नये, अहेर स्वीकारल्या जाणार नाही असं लिहून येतं. मी काही बोललो की मग ते म्हणतात की मंत्री केलं नाही म्हणून नाराज आहे. खरं तर ते गाणं मला आवडते, कारण आमचे नेते ज्यांच्यावर मी मनापासून प्रेम करतो ते नितीन गडकरींचं नेहमीच एकदम मस्त गाणं ते गुणगुणतात की तुझसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूं मैं, तेरे मासूम सवालों से परेशान हूं मैं. कधी कधी जेव्हा पत्रकार विचारतात की तुम्ही नाराज आहे का, तेरे मासूम सवालों से परेशान हूं मैं. शेवटी आम्ही या सभागृहात अध्यक्ष महाराज कोणत्या पदावर जाण्यासाठी आलो नाही. निवडणूक जिंकणं हे आमच्या आयुष्यात लक्ष नाही. आमच्या मतदारसंघाच्या दीनदुर्बल शोषित पीडित अंध अपंग निराधार सह्याचं मन जिंकणं यासाठी अध्यक्ष महाराज आम्ही इथं मुद्दे मांडतो. मी माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून देऊ की खरं तर काय लक्ष दिलं पाहिजे. आज राज्याचं उत्पन्न वाढू शकतं, महत्तम संसाधनाचा उपयोग करता येतो. आता साधं स्टेट ओन टॅक्स रेव्हेन्यू स्वतःचा कर महसूल कमी झालाय, मग त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यावं लागेल. 2017-18 मध्ये आपला स्वतःचा कर महसूल जास्त होता, आता थोडा कमी झालाय. मग आपल्याला या संदर्भामध्ये जे अधिकारी चमकेश आहे, काही अधिकारी कसे असतात काम कमी चमचेगिरी जास्त, त्यांना मोठ्या पदावर देता कामा नये. अध्यक्ष महाराज ते मंत्री आले की एकदम हाजी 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 करतात. काही अधिकारी असतात जहां भी रखेंगे भगवान की मर्जी, पण काम करतात. मग अशा सर्व व्यवस्थेमध्ये आपल्याला उत्तम अधिकाऱ्यांची टीम करता येईल का. अध्यक्ष महाराज जे अधिकारी टार्गेट पूर्ण करत नाही, मी उदाहरण देतो. 2023-24 मध्ये एक्साइज रेव्हेन्यू 25,500 आपण बजेटमध्ये सांगितलं, ऍक्च्युअल अचिव्हमेंट किती आहे 23,222. कारण काय, महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महाराज डुप्लिकेट दारू इतक्या मोठ्या प्रमाणावर पकडल्या गेली. आपण ते दारू विकणारे कोण आहे, त्यांच्या पाठीशी कोण आहे हे करून त्यांचे पाय कायद्याच्या चौकटीत संविधानाच्या फटक्यांनी तोडले पाहिजे, तर आपला रेव्हेन्यू वाढेल. 24-25 मध्ये 3,500 कोटी रेव्हेन्यू आपण अंदाजित धरला. कालपर्यंत म्हणजे कालच्या तारखेपर्यंत 21,900 कोटी. अध्यक्ष महाराज याकडे लक्ष दिलं पाहिजे. भाजीमध्ये मीठ वाचवून त्यामध्ये काटकसर करून त्याच्यामध्ये आपल्याला कोणताही अध्यक्ष महाराज फायदा होत नाही. मग माझी मागणी आहे, अरे डेअरिंग करा, काय घाबरता कर्जमुक्ती देण्यासाठी. अध्यक्ष महाराज ही कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता आहे आणि मी हे सांगू शकतो. काय कर्जमुक्तीची रक्कम येणार आहे 20,000 कोटी. अध्यक्ष महाराज मी तुमच्या माहिती करता सांगतो की वेतनावर आपण किती खर्च करतो. अध्यक्ष महाराज 2023-24 मध्ये वेतनावरचा खर्च 1,42,718 कोटी होता. किती वाढ झाली 2024-25 मध्ये, त्याच्यामध्ये वाढ झाली 16,316 कोटींनी आणि खर्च झाला 1,59,034 कोटी. आता 25-26 मध्ये किती वाढ केली 1,72,760 कोटी म्हणजे 13,726 कोटीची. निवृत्ती वेतनात किती वाढ झाली 2 वर्षात 13,565 कोटी. म्हणजे विचार केला अध्यक्ष महाराज तर एका वर्षामध्ये अध्यक्ष महाराज आपण 29,881 कोटीची वाढ देतो. कर्मचाऱ्यांसाठी दिलीच पाहिजे. 29,881 कोटीची वाढ देताना तिजोरीत पैसे नाही अध्यक्ष महाराज आणि आपण कर्जमुक्ती देणार नाही, ही काही योग्य भूमिका होणार नाही. मला वाटतं की तुम्ही बेल वाजवली अध्यक्ष महाराज. मग मी नाही, तुम्ही बेल वाजवल्याने इतर मुद्द्यांवर मी जात नाही, पण कृषी विद्यापीठे समृद्ध करणे, टेक्नॉलॉजीचा महत्तम उपयोग करणे, आत्मा बेशुद्ध जागा आहे त्याला कर्मचारी देणे, कारण त्याच्यामध्ये 35% कर्मचारी आहे. संजय गांधी सावन बाग योजना, कारण आता तुम्ही 2 मिनिटं देऊ शकाल की नाही तर थांबतो अध्यक्ष महाराज, 2-3 मिनिटं देऊ शकाल ना. संजय गांधी निराधार योजना कोणाच्या सुपीक डोक्यात आलं, आता म्हणाले ऑनलाईन करावं, करा ना, केलंच पाहिजे. पण ऑनलाईन करताना मी चंद्रपूरचे आकडे देतो. काय झालं नोव्हेंबर नंतर पैसेच नाही. कारण काय तर आता अध्यक्ष महाराज 88,655 पैकी जानेवारी मध्ये ऑनलाईन फक्त 56,000 सक्सेस झालं. कोणासाठी ही योजना, निराधार विधवा परित्यक्त्या घटस्फोटिता यांच्यासाठी ही योजना आहे. अजून 56,422 लोकांची नाही. ते लहानपणी तुम्ही गाणं ऐकलं असेल,
चाहे लाख करो तुम पूजा, तीर्थ करो हजार, दिन दुखी को ठुकराया तो सब कुछ है बेकार। गरीबों की सुनो वो तुम्हारी सुनेगा, तुम 1 पैसा दोगे 10 लाख देगा। अध्यक्ष महाराज, निराधार योजनेचं अनुदान देत नाही तुम्ही। आता मग घंटी वाजवल्यामुळे माझ्या नावातच तशी घंटी आहे, ठीक आहे। वैधानिक विकास मंडळ का होत नाही अध्यक्ष महाराज? मी पत्र घेतलं अध्यक्ष महाराज, या पत्रामध्ये वैधानिक विकास मंडळ मध्ये विदर्भ म्हणजे वसाहत आहे का आमची अध्यक्ष महाराज? तुम्ही विदर्भामध्ये जो विभाजित निधी आणि त्याच्यावर आता वैधानिक विकास मंडळच नाही। माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आग्रहाची विनंती आहे की ताबडतोब केंद्र सरकारकडे जाऊन वैधानिक विकास मंडळाची स्थापना ही ताबडतोब केली पाहिजे। क्रीडा क्षेत्रामध्ये 538 कोटी अध्यक्ष महाराज, आपल्याला मिशन ऑलिम्पिक करायचं आहे। खरं तर मी माझं मागणी पत्र हे सचिवांना आपल्या अर्थमंत्री महोदय दिलं होतं, पण त्यातला एकही मुद्दा आला नाही अध्यक्ष महाराज। काय मागितलं अध्यक्ष महाराज आम्ही? अध्यक्ष महाराज, यामध्ये आपल्याला अभिमान वाटावा। माझ्या मतदारसंघातून अध्यक्ष महाराज मी अयोध्येच्या राम मंदिराला सर्व लाकूड आम्ही पाठवलं। संसदेमध्ये कोणताही खासदार कोणत्याही रंगाचा, पक्षाचा, पंथाचा, जातीचा, धर्माचा असू द्या, संसद भवनाचा प्रत्येक दरवाजा, मी जाऊ शकलो नाही त्या दरवाजातून, पण दरवाजा मात्र आम्ही तयार केला। पीएमओ ऑफिस हे पूर्णपणे आम्ही तयार करतोय। काय मागणी केली? एक 10 एकर जागा आम्ही घेतली। फर्निचर FIDC फर्निचर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, फॉरेस्ट इंडस्ट्रियल 75 कोटी मागितले, अधिकाऱ्यांनी दिलेच नाही अध्यक्ष महाराज। का नाही दिले? तुम्ही जर हे दिलं असतं तर आम्ही 500-500 कोटीचा एक्सपोर्ट फर्निचरचा केला असता आम्ही, पण नाही दिले अध्यक्ष महाराज। तुम्ही एकीकडे गडचिरोलीला 500 कोटी रुपये रस्त्यासाठी दिले, बाकीच्यांना दिले नाही, निश्चितपणे दिलं पाहिजे। पण 500 कोटी देताना तिथं स्किल वर्कर लागण्यासाठी मुलगा पॉलिटेक्निकचं पत्र दिलं, आलंच नाही। मिशन ऑलिम्पिक आलं नाही अध्यक्ष महाराज। इकडे पर्यटनासाठी 10 वर्षासाठी आपण 1 लाख कोटीची घोषणा केली। ताडोबा हे आंतरराष्ट्रीय पर्यटन क्षेत्र अध्यक्ष महाराज आता केलं नाही। आणि अध्यक्ष महाराज, हे खरं आहे की महाराष्ट्र थांबणार नाही, पण यासाठी काही गोष्टींकडे मी लक्ष वेधू इच्छितो। आपण निश्चितपणे आपण इन्व्हेस्टमेंट आणली अध्यक्ष महाराज। माझ्या 2 स्पेशल अध्यक्ष महाराज विनंती आहे की तुम्ही सांगितलं की 15,72,654 कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे, यासाठी 16 लाख रोजगार निर्मिती होईल। मी माहिती घ्यायला गेलो अध्यक्ष महाराज की 16 लाख रोजगारामध्ये माझा चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया यांना तसं मला स्किल द्यायचं आहे। ते म्हणाले अजून 16 लाखामध्ये कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये हा रोजगार आहे हे माहीतच नाही। माझी विनंती आहे की याच्यामध्ये तुम्ही हा रोजगार जो तुम्ही देणार आहात यामध्ये सांगा ना, डिप्लोमा होल्डर किती आहे, मेकॅनिकल इंजिनियर किती आहे, सिव्हिल इंजिनियर किती आहे, त्यामध्ये आपल्याला अध्यक्ष महाराज किती ग्रॅज्युएट लागणार आहे, किती चार्टर्ड अकाउंटंट लागणार आहे, किती ITI लागणार आहे अध्यक्ष महाराज, ते मात्र दिलं नाही। वेळेच्या अभावी शेवटचा एक मुद्दा मांडतो अध्यक्ष महाराजांनी, मी थांबतो। अध्यक्ष महाराज, आपण खनिज साठा आपल्या राज्यातल्या 3,07,713 स्क्वेअर किलोमीटर मध्ये 58,000 चौरस किलोमीटर हा अध्यक्ष महाराज खनिज साठा आहे। 60% हा नागपूर विभागात आहे आणि त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली आहे। चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ 16,537 कोटी किमतीचा तर कोळसा आम्ही देतो। पण अध्यक्ष महाराज, आमच्या या भागाकडे, या अर्थसंकल्पाकडे विशेष लक्ष द्यावं ही अर्थमंत्री म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे। शक्तीपीठ करा, पण शक्तीपीठ करताना आज तुम्ही 86,300 कोटीचा शक्तीपीठ सांगितलं, केलाच पाहिजे, पण कधी? पहिल्यांदा महाराष्ट्राच्या पांधन रस्त्याला पैसे द्या ना। तुम्ही नॅशनल स्तरावर जा आणि आपण पंतप्रधान मोदयांना भेटून हे पैसे वाचवायचे, ते पैसे आपण वाचवत नाही। एक शेवटचा मुद्दा सांगून मी थांबवतो अध्यक्ष महाराज, की आता इथं अधिकाऱ्यांना एकदा नाही 5-5दा मी सांगितलं की वित्त आयोगाचे पैसेच येत नाहीये। आज वित्त आयोगाने अध्यक्ष महाराज, त्यामुळे काय झालं अध्यक्ष महाराज, आता महाराष्ट्राच्या नगर विकास विभागाला वित्त आयोग पैसे देत नाही। का देत नाही अध्यक्ष महाराज? काय विचित्र कारण सांगतात। म्हणाले वित्त आयोगाने ज्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका राज्य सरकार घेत नाही तिथं आम्ही फुटी कवडी देणार नाही। अध्यक्ष महाराज, आम्ही सरकार निवडणुका घ्यायला तयार आहे, कोर्ट देत नाही, कोर्टाने थांबवलाय, मग आमचे पैसे तुम्ही थांबवणार का? हे अध्यक्ष महाराज काय चालू आहे? अध्यक्ष महाराज, आमच्या जिल्ह्यामध्ये 27 कोटी 45 लाख हे 20-21 मध्ये आले।
आणि आता शून्य, यावर्षी शून्य, मागच्या वर्षी अर्धा पैसे बंद झाले. मग यामध्ये स्वच्छता, आरोग्य, दिवाबत्ती अडचणी येत नाही. मग आपल्याला याच्यावर अध्यक्ष महाराज काही प्रयत्न करायचा नाही आहे. आणि शेवटचा मुद्दा सांगतो अध्यक्ष महाराज, मग सरकारला आणि विशेष करून कर्मचाऱ्यांना पैसे वाचवायचेच असेल तर मी तुमच्याकडे एक कागद पाठवतो. म्हणजे वागायचं कसं असतं, नसती निपटारा कायदा आहे, वेळेच्या अभावी बोलत नाही. हा कागद मी तुम्हाला पाठवतो, एकदा तुम्हीच वाचा. तुमचाही अंतरात्मा तुम्हाला सांगेल की आम्ही इकडे 50 कोटी 75 कोटी FIDCला देत नाही. आमच्या जिल्ह्याची घटना आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज 22/10/98 ते 7/8/2003 पर्यंत एका उद्योजकाचा एक ब्रिज होता, पत्कर होता. त्याच्यानंतर गवात झाला. त्यांनी सांगितलं त्याचा पत्कर संपल्यानंतर गवात काय झाला, तो म्हणाला की मला अजून काही पैसे घेणे. एक तडवी नावाचा गवात वागा बसला, पैसे घ्यायचा सांगितलं त्यांनी, तडवी बसला आणि त्यांनी निवाडा दिला 5,71,03,962 रुपये हे द्यावे. किती टक्के व्याजाने? 25% व्याजाने, महिन्याचा 25% व्याज. अतुल भाऊ, आम्ही 75 कोटी मागितले राम मंदिराला, पण अधिकारी ते पैसे देत नाही, कारण तो कागदच पोहोचवत नाही मंत्र्यांपर्यंत. 75 कोटी जागा नाही आहे. अरे आम्ही 10 एकर मध्ये शेकडो लोकांच्या हातात काम देऊ. आमचा संकल्प आहे व्हाईट हाऊस मध्ये आमचं फर्निचर वापरलं गेलं पाहिजे. काय केलं अध्यक्ष महाराज? 5,71,03,962 निवाडा झाला. मग मंत्रालयात फाईल लागली, निकालच जागा नाही. मग तो गेला कोर्टामध्ये, आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर अध्यक्ष महाराज या ठिकाणी 2008 जानेवारीमध्ये त्यांनी जी काही रक्कम सांगितली त्या संदर्भामध्ये मग व्याज वाढवून 5,41,00,000 रुपये द्यायला सांगितलं. अध्यक्ष महाराज त्याला 5,41,00,000 रुपये दिले. पुन्हा तो कोर्टात गेला, कारण काही पैसे वाचले होते. जे काउंटिंग आहे त्याच्यामध्ये गडबड होत आहे. आणि अध्यक्ष महाराज मग काउंटिंग कशी केली अधिकाऱ्यांनी माहिती आहे? जे पैसे त्याला भरले त्याच्यावरही 25%, जे 2021 पर्यंत देय नव्हतं. आणि किती द्यावे पैसे हे सभागृहात मी मुद्दाम लक्षात आणून देतो की एवढं वेतन दिल्यानंतर किती पैसे दिले माहिती आहे अध्यक्ष महाराज? या 5 कोटीच्या बदल्यात केस घडत आपण आता त्याला 536 कोटी रुपये दिले. वाचून घ्या अध्यक्ष महाराज. लक्ष द्यायचं की नाही? रोज 2,000 रुपये भत्ता घेतल्यानंतर जीव असा तुटतो अध्यक्ष महाराज. आपण जनतेच्या पैशातून सही करून 2,000 रुपयाचा भत्ता घेतो आणि हे 536 कोटी फुटाण्यासाठी दिले. बरं दिले ते दिले, सगळं मान्य आहे. 536 कोटी अरे तुम्ही चुकीच्या पद्धतीने का दिले? म्हणून अध्यक्ष महाराज सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भात जाण्याचा निर्णय केला. विभागाने मंत्रालयात 4/10/2023 पत्र दिलं, मग 3/1/2024 दिलं, 9/5/24 दिलं, 9/1/25 दिलं. अध्यक्ष महाराज ते फाईल काही तिथून हलतच नाही की आपण पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू मध्ये जावं. आता एकीकडे असे पैसे उधळायचे आणि दुसरीकडे मात्र आम्ही 2-4 मागण्या केल्या की 75 कोटी नाही, 10 कोटी नाही, 20 कोटी नाही. अध्यक्ष महाराज आज ही लोकशाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर आहे. पण अध्यक्ष महाराज अशा पद्धतीने मंत्रालयामधल्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं तर अध्यक्ष महाराज जो अर्थसंकल्प देवेंद्रजीच्या नेतृत्वात अजितदादा मांडताय त्या संदर्भामध्ये इथं झारीतले शुक्राचार्य मात्र विकासाची गंगा हे गोरगरीब चंद्रपूर गडचिरोलीपर्यंत पोहोचू देणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी, मी आता त्यांना पुन्हा एकदा पत्र देतो, कदाचित त्यांच्यापर्यंत अधिकाऱ्यांनी पत्र पोहोचवलं नसेल, ते मुद्दे लक्षात घेऊन त्या मुद्द्यावर अंमलबजावणी ताबडतोब करावी. झारीच्या शुक्राचार्यांचा अध्यक्ष महाराज बंदोबस्त करावा. ते शुक्राचार्य त्याला दरबानी त्याचा डोळा फोडला. आम्ही विदर्भाचे आहोत एवढं लक्षात ठेवावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सिद्धार्थ खरात. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावरील चर्चेसाठी या ठिकाणी उभा आहे. सुरेश भटांचं वाक्य आहे, कारण दादांनी त्यांच्या अर्थसंकल्पामध्ये खूप काव्य म्हटलेलं आहे, कवितांचा वापर केलेला आहे. हा ठोकरून गेला तो वापरून गेला, हा ठोकरून गेला तो वापरून गेला, जो भेटला मला तो वांधा करून गेला. अशा प्रकारची
स्थिती महाराष्ट्राच्या जनतेची झालेली आहे. अर्थसंकल्प माननीय दादांनी सादर केला. दादांनी जे काही विक्रम केला त्यामध्ये त्यांनी 11व्या वेळी हा जो अर्थसंकल्प सादर केला त्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. मात्र याच वेळी 45,000 कोटीचा डेफिसिट बजेट सुद्धा दादांनी मांडलं, त्याबद्दल खेद वाटतो. अनेक योजना, अनेक घोषणा, अनेक संकल्पना या संदर्भामध्ये या अर्थसंकल्पामध्ये मांडलेले आहेत. महात्मा गांधी यांनी साधन आणि साध्य यांच्या संदर्भात चर्चा केलेली आहे. एखादं साध्य साधायचं असेल तर त्याचं साधन, त्याचं पावित्र्य काय असलं पाहिजे याबद्दल चर्चा केलेली आहे. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गांधी, रानडे आणि जिना या पुस्तकामध्ये इंटलेक्च्युअल आणि बुद्धिवादी लोकांच्या संदर्भात सुद्धा चर्चा केलेली आहे. बुद्धिवादी लोक जर सामाजिक हित जर समोर ठेवून काम करतील तर समाजाचं, त्या देशाचं कल्याण होईल. परंतु बुद्धिवादी लोक जर त्यांच्या बुद्धीचा वापर त्यांच्या चातुर्यासाठी आणि स्वार्थासाठी करू लागले तर समाज आणि तो देश आणि तो काही समाज आहे तो अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून महाराष्ट्राचं जे इलेक्शन झालं, निवडणूक झाली, ज्या पद्धतीनं मतदारांना महायुती सरकार सामोरं गेलं, ज्या प्रकारच्या घोषणा केल्या आणि ज्या प्रकारचं चातुर्य दाखवून मतदारांना आकृष्ट केलं, हे महाराष्ट्राच्या इतिहासात यापूर्वी झालेलं नाही आहे. हा महाराष्ट्र जो आहे तो छत्रपती शिवरायांचा आहे, सगळेजण म्हणतात. संभाजी महाराजांचा आहे, संतांचा आहे, सगळ्या थोर पुरुषांचा आहे. ही सत्य गोष्ट जरी असली तरी या थोर पुरुषांच्या पावलावर राजकीय मंडळी आजच्या वातावरणात चालत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून आज हा जो अर्थसंकल्प आपण पाहतो त्याच्याबद्दल मी या सभागृहाचं लक्ष काही गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितो. महोदय, अर्थसंकल्पीय अंदाज जी काही आपल्याकडे आलेले आहेत याच्यामध्ये महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न जे आहे ते 3,09,000 असं दाखवलेलं आहे. तर देशाचं दरडोई उत्पन्न किती आहे? 1,69,000 आहे. महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न 3,09,000 आहे. माझी आपल्या सगळ्यांना सभागृहाला जाणीव करून द्यायची आहे की माझ्या बुलढाणा जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न किती आहे? त्याचं दरडोई उत्पन्न हे 1,27,000 आहे. वाशिमचं दरडोई उत्पन्न 1,21,000 आहे. गडचिरोलीचं, नंदुरबारचं दरडोई उत्पन्न हे 1,23,000 आहे. एकीकडे आपण महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न 3,00,000 म्हणतो, 9,000 म्हणतो, देशाचं 1,69,000 म्हणतो, परंतु आमच्या जिल्ह्यांचं, अशा 16, 17, 18 जिल्ह्यांचं जे दरडोई उत्पन्न आहे ते देशाच्या दरडोई उत्पन्ना इतकं सुद्धा नाही. आणि महाराष्ट्राचा विकासाचे गोडवे आपण गातो, खूप मोठा विकास झाला, चांगलं वाटतं, आम्हाला अभिमान वाटतो. परंतु 18 असे जिल्हे आहेत आपल्यामध्ये की राष्ट्रीय पातळीवर सुद्धा आपण पोचत नाही. आपण अतिशय खालच्या पातळीवरती आहोत. दुसरं असं की महाराष्ट्रामध्ये दारिद्र्याचं जे प्रमाण आहे, गरिबीचं प्रमाण आहे ते 31% आहे. या 31% मध्ये मागासवर्गीयांचं जे प्रमाण आहे ते 45% आहे. अनुसूचित जमातीचं जे गरिबीचं प्रमाण आहे ते 56% आहे. ओबीसीचं गरिबीचं प्रमाण हे 24% आहे. आणि इतर म्हणजे जनरलचं जे गरिबीचं प्रमाण हे 18% आहे. एवढी गरिबी आहे. आणि ही जी गरिबी आहे ती ग्रामीण महाराष्ट्रामध्ये आहे. मानव विकास निर्देशांकाच्या दृष्टीने जरी या घटनाकडे पाहिलं, बुलढाणा जिल्हा असेल, नंदुरबार जिल्हा असेल, गडचिरोली जिल्हा असेल, या जिल्ह्यांचा जो काही HDI आहे, ह्युमन इंडेक्स जो आहे तो 0.604, गडचिरोलीचा 608, बुलढाण्याचा 684, मुंबईचा किती आहे 0.841, ठाणेचा किती आहे 8.00. म्हणजे महाराष्ट्राची जी काही औद्योगिक प्रगती, जी काही भरभराट आपण पाहतो आहोत ती केवळ मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक आणि नागपूर या 5 जिल्ह्यावरती अवलंबून आहे. आणि उर्वरित महाराष्ट्र कुठे आहे? उर्वरित महाराष्ट्र हा पार लयाला गेलेला आहे. 18 ते 20 जिल्हे महाराष्ट्राचे असे आहेत की ते अक्षरशः दारिद्र्यानं होरपळलेले आहेत. आणि म्हणून हे जे काही औद्योगिक विकासाच्या संदर्भात दावोसला करार झाले, अनेक उद्योग आले, त्याच्यामध्ये अनेक रोजगार निर्माण होणार आहे, परंतु रोजगार आणि त्या उद्योगाचं विकेंद्रीकरण हे ग्रामीण महाराष्ट्रामध्ये होणार आहे का?
माझ्या मतदारसंघामध्ये अजून MIDCच नाहीये. जी जागा होती ती जागा अतिक्रमित आहे. त्या ठिकाणच्या लोकांना उद्योग कधी मिळणार आहेत आणि हे जे काही उद्योग बाहेरचे परराज्यातून येणार आहेत त्याचं विकेंद्रीकरण करणार आहे की नाही, की ते उद्योग पुन्हा पुन्हा त्या शहरामध्ये जाणार आहेत आणि ग्रामीण भागातला शेतकऱ्याची पोरं आहेत ती तशीच बेरोजगार राहणार आहेत. आज तिकडे चांगलं शिक्षणाचं प्रमाण नाही, त्यांनी नोकऱ्या कुठे मिळवायच्या आहेत. त्या ठिकाणची जी शेतीचा जो काही मूळ शेती आहे त्या शेतीवर आधारित कोणताही उद्योग त्या ठिकाणी नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा मी नेहमी वारंवार उल्लेख करतोय की सोयाबीनचं उत्पादन त्या ठिकाणी सर्वात जास्त आहे. पश्चिम विदर्भ असेल, मराठवाडा असेल आणि महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये जवळजवळ आमच्या विशेषतः बुलढाण्यामध्ये, वाशिममध्ये आणि मराठवाड्यामध्ये 70 ते 80% जो पेरा आहे तो सोयाबीनचा आहे. यावर्षी निसर्गानं उत्पादन चांगलं दिलं खरं, परंतु सोयाबीन आज रोजी नाफेडनी जे काही खरेदी केंद्र आहेत ती 6 फेब्रुवारी पासून बंद केली आहे आणि 50% सोयाबीन आजही शेतकऱ्याच्या घरामध्ये आहेत. महोदय मला बोलू द्या, थोडस मला वेळ आहे, मला आज मला बोलू द्या. आज कृपया मला काही करू नका, मला आज बोलू द्या, आज मला बोलू द्या. ह्या विषयावर मला आपण बोलू देत नाही, माझी इच्छा आहे, मला बोलू द्या. आणि हे जे सोयाबीन आहे, या सोयाबीन उत्पादक आहे, कापूस उत्पादक आहे, तूर उत्पादक आहे, या लोकांनी या सत्ताधारी या 3 पक्षांना निवडून दिलेलं नाही का? या भागातले जे मतदार आहेत ते जे काही सत्तेमध्ये बसलेले आहेत त्या मतदारांनी या लोकांना निवडून दिलेलं नाही का? आणि या सत्तेमधला एकही मंत्री, एकही सत्ताधारी पक्षातला 1-2 जर सुलभाताई जर सोडल्या, एकही सोयाबीनच्या संदर्भामध्ये बोलत नाही. आज जो काही अर्धाच्या पलीकडे सोयाबीन शेतकऱ्याच्या घरामध्ये पडलेलं आहे त्यांनी काय करायचं? त्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये लग्न होतात, मुलींच्या लग्नाला खर्च लागतो, मुलांना कुठे व्यवसायासाठी काम करायचं असतं, पैसे आणणार कुठून? आणि म्हणून या विषयावरती शासन अतिशय गप्प आहे, ढिम्म आहे, अतिशय राग येण्यासारखं आणि चित्र ओंगळवाणं चित्र या ठिकाणी दिसतंय आणि म्हणून यावर शासनाने निवेदन करण्याची गरज आहे. महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये मी लाडक्या बहिणीच्या बद्दल काही बोलणार नाही, कारण या संदर्भात बरीच चर्चा झालेली आहे. लाडक्या बहिणीला निधी दिला पाहिजे याबद्दल माझी मागणी आहे. माझं एकच म्हणणं आहे की लाडक्या बहिणीला द्या, आणखी कुठे द्या, परंतु शेतकऱ्यांचा ज्या मालाला एक प्रकारचा हमी भाव मिळवून द्या. शेतकरी हे 7 कोटी जनता महाराष्ट्रातली शेतकरी आहे आणि 7 कोटी लोकांना जर मदत गेली तर तिथल्या स्त्रियांना, महिलांना सुद्धा अल्टिमेटली त्याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्या, बाकी काही दिलं नाही तरी चालेल, कुठली योजना आम्हाला नको आहे. आणि म्हणून आमची अशी विनंती आहे की या संदर्भामध्ये शासनाने आता निवेदनामध्ये दादांनी त्याचा उल्लेख करावा अशी माझी विनंती आहे. विमानतळाच्या संदर्भामध्ये खूप चर्चा झाली आहे. अमरावतीला, रत्नागिरीला विमानतळ आहे. महोदय, लोणार हे आमचं पर्यटनाचं जागतिक दर्जाचं स्थळ आहे, या ठिकाणी सुद्धा विमानतळ होण्याची आवश्यकता आहे. लोणार आजच्या स्थितीमध्ये आज रोजी भकास आहे. त्या ठिकाणी 30 एकरची जी जमीन आहे ती अतिक्रमित जमीन आहे ती काढावी आणि त्या ठिकाणी नवीन उद्यान त्या ठिकाणी निर्माण व्हावं, म्हणजे त्या ठिकाणी येणारे पर्यटक राहतील. लोणार शहराचं सुशोभीकरण होणं आवश्यक आहे. स्ट्रीट लाईट, रस्ते, प्रवेशद्वार हे सुद्धा येणं आवश्यक आहे. महोदय, मेहकर शहरामध्ये सारंगधर बालाजी आहे आणि त्या ठिकाणी लगतच गायत्री माता मंदिर, नरसिंह मंदिर, ओंकारेश्वर मंदिर हे कॅरिडोर जे आहे ते तीर्थक्षेत्राचं बनवलं म्हणजे आमच्याकडे लोणार आणि मेहकर तसेच संत गजानन महाराज यांच्याकडे येणारा भाविक त्या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी अनेक स्मारकांना निधी मंजूर दिलेला आहे, पण बुलढाणा जिल्ह्यामध्ये माननीय राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांची जन्मस्थळ आहे. राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांच्या स्मारकासाठी किंवा तिथल्या विकास आराखड्यासाठी शासनाने मदत करावी अशी माझी विनंती आहे. बोलण्यासारखं महोदय बरंच आहे, मला वेळ दिला तर मी बोलेल. नेक्स्ट बापू पठारे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. 2024-25चा अर्थसंकल्प आपल्या राज्याचे वित्तमंत्री काँग्रेस नामदार अजितदादांनी सादर केला. या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं की अर्थसंकल्पावर सर्व मान्य सदस्य चर्चा करतात, त्यामध्ये आकडेवारी अनेक जण आपापल्या पद्धतीनं सांगत असतात. मी या ठिकाणी आकडेवारी जास्त सांगणार नाही, परंतु मला एवढंच सांगावंसं वाटतं की मुंबईनंतर पुणे हे विकसित होत असलेलं शहर आहे
आणि या शहरामध्ये एअरपोर्टला आम्ही लहानपणी पाहायचो की कुठंतरी पुण्याला 2-4 विमानं यायची. आता विमानं पुण्याला 200 येतात, परंतु ती रात्री येतात आणि त्या ठिकाणी त्या विमानतळाचा विस्तार होत असताना त्याचा उल्लेख दादा आपण त्यामध्ये केला पाहिजे होता. त्या ठिकाणी लागणारे रस्ते असतील, त्या ठिकाणी असणाऱ्या मूलभूत सुविधा असतील, याचा उल्लेख आपल्या भाषणामध्ये कुठं झालेला नाहीये. पुण्यामध्ये ट्रॉफिकचा मोठा प्रश्न आहे आणि पुण्यामध्ये अनेक रस्ते करत असताना आम्हाला जागा ताब्यात मिळत नाही. परंतु आमचा एक विचार आहे की पुणे शहर हे मुठा नदीच्या 2 बाजूला वाढलेलं आहे, होऊ शकलेला नाहीये. परंतु माझं या ठिकाणी शासनाला मागणी आहे की जसं मुंबईमध्ये आपण अनेक या ठिकाणी वेगवेगळ्या ट्रॉफिकसाठी योजना राबवत आहोत, तसं पुण्यामध्ये सुद्धा वारजे खराडी नाही तर वारजे मांजरी हा PMRDचा जो नवीन रिंग रोड होतो त्याला जोडणारा ब्रिज जर नदीच्या किनारी दुसऱ्या बाजूने केला तर ट्रॉफिकचा मोठा प्रश्न सुटेल. तो 8 पदरी फक्त कारसाठी जर केला तर, कारण कारची वाहतूक पुण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून कारची वाहतूक करत असताना त्या ठिकाणी एक 8 पदरी कारचा ब्रिज उभा केला तर पुण्यातल्या ट्रॉफिकचा प्रश्न काही प्रमाणामध्ये मिटेल आणि कोणत्याही माणसाला कुठल्याही ठिकाणून झटपट पुण्याच्या बाहेर येता येईल किंवा आतमध्ये जाता येईल. त्याच पद्धतीनं लोहगाव हे संत तुकाराम महाराजांचा आजोळ आहे आणि या संत तुकाराम महाराजांच्या आजोळामध्ये पर्यटन खात्याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून वर्ग दर्जा असलेलं ते तीर्थक्षेत्र आहे आणि त्यासाठी सुद्धा निधी त्या ठिकाणी प्राप्त झाला पाहिजे होता. आपल्या कुठलाही प्रकारचा त्या ठिकाणी उल्लेख झालेला नाही. या ठिकाणी दुसरं मला सांगायचंय की पुण्यामध्ये ससून हॉस्पिटलमध्ये पश्चिम महाराष्ट्रातले अनेक रुग्ण येत असतात. ससूनला आपण मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला, परंतु आपण शेजारी कॅन्सर हॉस्पिटल बांधणार होतो, तो प्रश्न प्रलंबित आहे आणि तो प्रश्न सुटण्यासाठी दादा आपण या ठिकाणी निश्चितपणानं या बजेटमध्ये त्याचा उल्लेख करावा. त्याचप्रमाणे ससूनवर सुद्धा फार मोठा ताण असतो आणि म्हणून आपण मागच्या 12 वर्षापूर्वी लोहगावला रिंग रोडच्या लगत 100 बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी उभं करण्याचा प्रयत्न केला. ते करत असताना 12 वर्ष गेली, अजूनही पूर्ण झालेलं नाहीये, परंतु त्यावर अजून 2 मजले बांधण्याची तरतूद आहे आणि म्हणून या ठिकाणी आपण त्यावरही निधी उपलब्ध केला तर ते हॉस्पिटल सुद्धा पुणे जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या लोकांना उपलब्ध होईल. या ठिकाणी पालखी मार्गाच्या बाबतीत मला सांगायचे, आपल्या महाराष्ट्रामध्ये संत तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर माऊली असेल, यांच्या पालख्या जातात, परंतु त्या रस्त्यावर काही ठिकाणी रस्त्याचं काम प्रलंबित आहे. त्यामध्ये मग आळंदीहून जर आपण आलो तर दिघी ते पुणे मनपा हद्दीपर्यंत एक साधारणतः 2.5-3 किलोमीटरचं मार्ग राहिलेला आहे आणि तो गेले 10 वर्ष होत नाही. त्यावरही आपण लक्ष द्यावं. त्याचप्रमाणे हडपसर ते दिवेघाट या रस्त्याचं काम पालखी मार्गाचं चालू आहे, परंतु गतीनं ते व्हावं त्यामध्येही आपण लक्ष घालावं. त्याचप्रमाणे आपण पाटस ते पुढचा रस्ता संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचा जवळजवळ पूर्णत्वाला आणलेला आहे, परंतु हडपसर ते पाटस हा रस्ता प्रलंबित आहे. तोही रस्ता पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं थेऊर हे तीर्थक्षेत्र आहे आणि त्याही ठिकाणी जाणारा पुण्यातून जाणारा एक मधला मार्ग म्हणून खराडी, मांजरी, कोलवडी, थेऊर
हा 30 मीटरचा डीपी रस्ता आहे आणि तोही पूर्ण व्हावा यासाठी आपण लक्ष द्यावं. दादा, आपण पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, राज्याचे वित्तमंत्री आहात. 91 सालापासून आम्ही आपल्या बरोबर काम करत होतो. मधल्या काळामध्ये कदाचित आम्ही इकडे तिकडे गेलो असेल, परंतु आपल्या बरोबर इतके वर्ष काम केलं. आपण नेहमी म्हणत असता की जर वाढणारा ओळखीचा असला तर नेहमी 2 पळ्या आपल्याकडे टाकत असतो आणि ओळखीचा नसला तर पुढे जात असतो. दादा, आपण आम्हा सर्वांच्या ओळखीचे आहात. आम्ही पुणे जिल्ह्यातले आमदार आहोत आणि आपल्या बरोबर राहिलेलो आहोत आणि म्हणून आपण या पुढच्या काळामध्ये निधीच्या बाबतीत आमच्याकडेही 2 पळ्या टाकण्याचा सर्वांच्याकडे प्रयत्न करावा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. राजेंद्र गावित. अध्यक्ष महोदय, तुम्ही दिलेलं 2 नंबर नाव त्यांचं अर्थसंकल्पावर तुम्ही नव्हते तेव्हा सर्वसाधारण चर्चा करण्यासाठी तुम्ही नव्हते मी उभा तेव्हा. आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री व आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी या सभागृहामध्ये अर्थसंकल्पाला ते उपमुख्यमंत्री अजितदादा यांचे मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण आदिवासी विभागाचा या ठिकाणी आदिवासी समाजाच्या एक सर्वांगीण विकासासाठी भारतरत्न डॉक्टर APJ अब्दुल कलाम अमृत आहार योजना असो, नव आदिवासी स्मार्ट शाळा अभियानात आदर्श शाळा असो, ठक्कर बापा असो, आदिवासी विकास योजना असो, तसेच पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना असो आणि आदिम कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आणि म्हणून आदिवासी घटक कार्यक्रम तरतूद यावर्षी दादा मी तुम्हाला खरोखरच मनापासून मी धन्यवाद देतो. कारण मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी आपण 40% एवढी भडी वाढ या आदिवासी विकास विभागासाठी आपण निधी या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. खरं म्हणजे या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आणि आपण दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ज्या आदिम जमात आहे या ठिकाणी कातकरी कोलाम कातकरी आणि कोलाम या ज्या आदिम जमाती आहे या आदिम जमातीसाठी या ठिकाणी एक विशेष पॅकेज या ठिकाणी आपण निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून त्याचबरोबर या ठिकाणी धनगर तसेच गोवारी समाजासाठी आदिवासी उपयोजनेच्या धर्तीवरती एकूण 22 कल्याणकारी योजना या ठिकाणी राबवण्यात येत आहे. याचे सुद्धा मी या सरकारचं या ठिकाणी मनापासून मी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी मी राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थाने पालघर जिल्ह्यासाठी जो विरार आणि पालघरला जोडणारा जो ब्रिज आहे हा जवळजवळ वैतरणा नदीवरचा जो ब्रिज आहे हा जवळजवळ 5 किलोमीटरचा जो ब्रिज आहे या 5 किलोमीटरसाठी सुद्धा MMRDच्या माध्यमातून एक भरीव अशा प्रकारचा तो निधी दिलेला आहे. त्याचप्रमाणे सातपाटी आणि मुरबा येथील लोकांना या ठिकाणी MIDC मध्ये रोजगारासाठी जात असताना त्यांना त्या ठिकाणी पालघरवरनं वळसा घेऊन त्या ठिकाणी त्यांना जावं लागत होतं. आणि म्हणून मी एकनाथ शिंदे साहेबांना मी विनंती केली आणि त्यांनी त्या ठिकाणी जवळजवळ 1.5 किलोमीटरचा जो ब्रिज आहे तो ब्रिज त्या ठिकाणी त्यांनी मंजूर केलेला आहे. आणि म्हणून विरारपासून तर डहाणूपर्यंत असलेले जे अंतर आहे अशा हायवेने जात असताना जवळजवळ त्या ठिकाणी एक साधारण 2 तासाचं अंतर लागत होतं. ते फक्त या ठिकाणी 40 मिनिटांमध्ये त्या ठिकाणी आपण म्हणजे पोहोचतो आहोत. आणि म्हणून अशा पद्धतीने या राज्य सरकारने या माझ्या मतदारसंघासाठी म्हणजे माझ्या जिल्ह्यासाठी निश्चितच एक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी तो निधी दिलेला आहे. आणि म्हणून पालघर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वाढवण बंदराच्या विकासामध्ये या ठिकाणी राज्य सरकारचा जवळजवळ 26% त्या ठिकाणी सहभाग आहे. आता सुरुवात केली मी आता एक तर बोलायला संधी मिळत नाही आणि एकूण जगामध्ये जे एकूण 10 बंदरं आहेत या 10 बंदरापैकी जगामध्ये 3 नंबरचा बंदर हा सगळ्यात मोठा JNPT व केंद्र सरकारच्या यांच्या संयुक्त विद्यमाने भारताच्या अर्थव्यवस्थेला या ठिकाणी कलाटणी देणारे हे बंदर होत असून पालघर व कोकण विभागातील लाखो जे सुशिक्षित बेरोजगारांना
या ठिकाणी नोकरीची त्या ठिकाणी संधी उपलब्ध होणार आहे. वाढवण बंदराजवळ मुंबईसारखं त्या ठिकाणी तिसरं विमानतळ या मुंबई आणि विमानतळ त्या ठिकाणी होतं आहे. आणि म्हणून या बंदराला लागूनच मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन हे स्थानक बोईसर या ठिकाणी होतं आहे आणि महामार्गाला जोडणारं या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा रेल्वे त्या ठिकाणी जोडली जाणार आहे. आणि जवळजवळ 78,000 कोटी खर्च या ठिकाणी अपेक्षित असून 2030 पर्यंत हा जे बंदर आहे त्या ठिकाणी कार्यान्वित होणार आहे. परंतु हे बंदर होत असताना त्या ठिकाणी स्थानिक मच्छीमार बांधव आहे किंवा अन्य आपले डाय मेकर्स आहेत किंवा आमच्या वाडवड समाजातील त्या ठिकाणी एक मोठे इरिगेशन म्हणजे शेतीमध्ये उल्लेखनीय अशा प्रकारचे म्हणजे हिरवळ असलेले अशा प्रकारचे मोठे शेतकरी आहेत आणि म्हणून त्यांचे सुद्धा त्या ठिकाणी नुकसान होता कामा नये. आणि म्हणून त्या ठिकाणी एक निसर्गाचा समतोल साधून आणि त्याचे संवर्धन करून या ठिकाणी ते बंदर झालं पाहिजे. दुसरं या ठिकाणी मी याला अनुसरून पालघर जिल्ह्याला या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाल्याने मुंबईतील हजारो लोक पालघर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी स्थलांतर करत आहेत. म्हणून आज पालघर जिल्ह्याला बोईसर सारखी एक मोठी MIDC आहे आणि म्हणून MIDCला सुद्धा 1021 कोटी रुपये या उद्योगाला दिलेला असल्यामुळे त्या ठिकाणी नक्कीच या विभागाला चालना मिळणार असून MIDC विकास होण्यासाठी त्या ठिकाणी मदत होणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या सरकारने या ऊर्जा विभागाला 21,534 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये गंजाड ते जव्हार हा आदिवासी भाग आहे. त्या ठिकाणी एक मोठ्या त्या ठिकाणी 450 केवीच्या अशा प्रकारचे सेंटर गेल्या कित्येक वर्षापासून वन विभागाच्या या अडथळ्यामुळे त्या ठिकाणी प्रलंबित आहे. आणि निश्चितच या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्र्यांना आणि ऊर्जा मंत्र्यांना मी भेटलो. त्यांनी 48 कोटीचं त्या ठिकाणी तात्विक त्यांनी त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे आणि हे निश्चितच आमच्या पालघरवासियांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेअंतर्गत पालघर जिल्ह्याजवळ 6.5 लाख महिलांचा त्या ठिकाणी लाभ मिळाला असून त्यापैकी साधारण 3,10,000 महिला या आदिवासी समाजातील आहे. आणि निश्चितच अजूनही ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव हा वीट भट्टीवरती काम करतो आहे आणि म्हणून त्या ठिकाणी त्याला 1500 रुपये सुद्धा त्या आदिवासी महिलांनी योग्य प्रकारे जर समजा त्याचा वापर केला तर त्या ठिकाणी 15 दिवसाचं म्हणजे महिन्यातला 15 दिवस त्या ठिकाणी त्यांचा संसार त्या ठिकाणी सुरळीत होईल. दादा माझी आपल्याला एक विनंती आहे. माझी एक शेवटचे मी या ठिकाणी दादांना मी विनंती करतो की दादा आपण या ठिकाणी आपल्या भाषणामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक पुरुषांचा या ठिकाणी आपण उल्लेख केलेला आहे. पण माझी आपल्याला विनंती आहे की आमचे या आज आदिवासी परमपूज्य बिरसा मुंडाच्या नावाने त्या ठिकाणी एक भारतवर्ष म्हणून या ठिकाणी केंद्र सरकारने त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे की भगवान बिरसा मुंडा हे आमचे आराध्य दैवत आहे आणि जवळजवळ महाराष्ट्रातल्या एकूण लोकसंख्येपैकी 7.5% लोकसंख्या ही आदिवासींची आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की जसं आपण या ठिकाणी उल्लेख केलेला आहे तशाच पद्धतीने पुढच्या वेळेस आपण ठक्कर बाप्पांचा सुद्धा त्या ठिकाणी आपण उल्लेख केला तर निश्चितच आदिवासींच्या दृष्टिकोनातून तरी अभिमानात्मक राहील. आपला जो दृष्टिकोन आहे की आदिवासींच्या बाबतीमध्ये एक नितांत आपल्याला आदर आहे आणि मला तशी आपल्याकडनं अपेक्षा आहे. धन्यवाद. सना मलिक. दो 2025-2026 के अर्थ संकल्प के ऊपर चर्चा करने के लिए आपने मुझे मौका दिया, उसके लिए आभार मानते हैं अध्यक्ष महोदय. ज़्यादा टाइम नहीं लूंगी. स्पीच तो लिख के बहुत सारे पेजेस की लाए थे लेकिन जिस तरीके से घंटी बज रही उसको छोटे से उसमें ख़त्म करने के लिए ट्राई करेंगे. बजट में वाटर ट्रांसपोर्ट, पैसेंजर के वाटर ट्रांसपोर्ट और पैसेंजर के जेटी के बारे में प्रोविजंस किया हुआ है. तो हमारे मतदार संग्रह में ट्रॉम्बे जेटी है, वो जेटी को भी इसमें शामिल किया जाए. इसमें BMC ने एक इको टूरिज्म प्रोजेक्ट बनाया है. अगर इसको शामिल किया जाएगा तो उधर के लोगों को
रोजगार भी प्राप्त होगा। उधर के कोली समाज के जो लोग हैं उनके लिए जो अर्थव्यवस्था है वो उनका उसमें एक बढ़ावा मिलेगा। हमारी यही मांग है कि महाराष्ट्र सरकार ट्रॉम्बे जेटी को यात्रा जल परिवहन योजना में शामिल करे। इस फैसले से सिर्फ ट्रॉम्बे क्षेत्र को नहीं बल्कि पूरे ट्रॉम्बे विभाग को उनकी यात्राओं में तेजी मिलेगी और जल परिवहन क्षेत्र में नई दिशा मिलेगी। साथ ही साथ सरकार ने मिसिंग लिंक प्रोजेक्ट के ऊपर काम किया है। तो जब मिसिंग लिंक प्रोजेक्ट के ऊपर काम किया जा रहा है तो आज मुंबई के सबर्ब्स में 2 ऐसे बड़े प्रोजेक्ट है जिसको बस्तियों से कनेक्ट करने की बहुत ज्यादा जरूरत है। मुंबई उपनगर में ईस्टर्न फ्रीवे से वाशी नाका को जोड़ना जरूरी है। उधर ईस्टर्न फ्रीवे के साउथ जोन में आरएनए पार्क की पीएपी इमारतें हैं, जे प्लॉट की इमारतें हैं, दिनशॉ पीएपी की इमारत है, भारत नगर के झोपड़पट्टी है, रूनवाल पीएपी इमारत है, कुकरेजा पीएपी की इमारत है। उसके नॉर्थ साइड में कुकरेजा पीएपी की इमारत है, कस्तूरबा नगर है, राहुल नगर है, नागा बबर है, सयाद्री नगर है, अशोक नगर है। और ये सभी झुग्गी झोपड़ियों में और पीएपी के बिल्डिंगों में अगर देखा जाए तो तकरीबन 50,000 से 60,000 लोग हैं। ईस्टर्न फ्रीवे के बनने के बाद ये पूरा जो एक भाग था वो 2 अलग अलग भाग में बन गया है। और इसके वजह से अगर ईस्टर्न फ्रीवे से हमें वाशी नाका या भारत नगर या कोई भी चेंबूर के साइड पे या ईस्ट या नॉर्थ या साउथ पे दोनों तरफ जाना होता है तो हमें पूरा चेंबूर या देवनार और गोवंडी घूम के जाना पड़ता है। तो इसके लिए एक मेजर कनेक्टिविटी की बहुत बड़ी जरूरत है। 2021 में भारत नगर में एक ऐसी दुर्घटना हुई थी, रिटेनिंग वॉल कोलैप्स हो गई थी और जब वो दुर्घटना होने के बाद हमने 18 लोगों को खोया था। तो उधर जितने भी मिसिंग लिंक्स है स्पेशली ईस्टर्न फ्रीवे से हमारे वाशी नाका को कनेक्ट करने के लिए, इसके लिए जल्द से जल्द एक प्रोजेक्ट बनाया जाए और उसकी निधि भी अवेलेबल करा के दी जाए। साथ ही साथ हमारी ये मांग है कि जितने भी बॉटल नेक पॉलिसीज है मुंबई और एमएमआर रीजन में उसको जल्द से जल्द लागू किया जाए। प्रोजेक्ट्स एंड ब्रिजेस की बात किया जाए तो मुंबई सबर्ब्स में 2 ऐसे प्रोजेक्ट है जो प्रपोज किए गए हैं। एक है महाराष्ट्र नगर जो चीता कैंप ट्रॉम्बे और वाशी के हाईवे को जोड़ता है, जिसका आर्म 1 एंड आर्म 2 का प्रोजेक्ट हो गया, मतलब ऑलमोस्ट लगभग चालू है। लेकिन आर्म 3 एंड आर्म 4 जिसको झुग्गी झोपड़ियों के आबादी की वजह से ज्यादा जोड़ने की आवश्यकता है क्योंकि वो एक सबवे से कनेक्ट होता है। क्योंकि आने वाले कुछ दिनों में उधर एक करेक्शन फैसिलिटी आने वाली है। वो सबवे से कनेक्टिविटी के कारण ऐसा होता है कि मॉनसून में वो पूरा फ्लडेड होता है और इनएक्सेसिबल हो जाता है। इसके ऊपर अगर उस दौरान मॉनसून के दौरान कोई डिजास्टर हो जाए या कोई इमरजेंसी आ जाए तो उधर के लिए इवैक्यूएशन बहुत ही मुश्किल हो सकता है। तो इसके ऊपर जो आर्म 3 और आर्म 4 का प्रपोजल है उसको सेंट्रल रेलवे के एनओसी की वजह से कुछ पेंडिंग है और वो उधर फॉलो करके उसके लिए निधि भी अवेलेबल कराई जाए, ये हमारी मांग है। साथ ही साथ अटल सेतु को ट्रॉम्बे जेटी से जोड़ा जाए। अतुल सेतु मुंबई और नवी मुंबई को जोड़ने वाला एक महत्वपूर्ण प्रोजेक्ट हो सकता है। अगर इसे ट्रॉम्बे तक बढ़ाया जाए तो सिर्फ सायन पनवेल हाईवे से हम मुंबई के उपनगर को इसको जोड़ सकते हैं। पूर्वी और पश्चिम उपनगरों को साथ में जोड़ने के लिए अटल सेतु से ट्रॉम्बे तक जोड़ा जाएगा तो इसके लिए एक अच्छा हमें एक्सेस मिल जाता है। तो हमारी मांग ये है कि महाराष्ट्र नगर ओव्हरब्रिज के लिए रेल्वे सबवे विभाग जल्द। अध्यक्ष महोदय, फक्त हेडच बोलतो मी, पूर्ण स्पीच पण वाचत नाही, फक्त हेडच बोलतो। मुद्दा बोला फक्त। महाराष्ट्र नगर ओवरब्रिज के लिए रेलवे विभाग जल्द से जल्द एनओसी दे दिए और उसके लिए निधि अवेलेबल कराए। अटल सेतु को ट्रॉम्बे से जोड़कर पूर्वी उपनगरों का यातायात जल्द से जल्द बढ़ाया जाए। साथ ही साथ पीएम आवास योजना अर्बन के बारे में भी बात की गई, उसके लिए भी बजट अवेलेबल कराया गया। तो 2011 के डेटम लाइन के हिसाब से 300 फुट के घर अगर हमारे कोई उसमें अगर पात्र होता है तो उनको 2.5 लाख रुपए दे के ये घर सरकारी निर्णय के हिसाब से खरीदने पड़ेंगे। तो अगर इसमें एक पॉलिसी डिसीजन आ जाए जिसका ये हो सकता है कि जो मुंबई में 225, 225 और 269 के जो घर है ऑलरेडी हजारों के नंबर्स में अवेलेबल है और उसका वितरण नहीं हो पा रहा है क्योंकि एक नया शासन का निर्णय आ गया है 300 का। तो अगर ये वाले 225 और 225 और 269 के घरों को 2011 के डेटम लाइन के हिसाब से कुछ कंसेशनल रेट्स लगा दिया जाए तो ये घर भी यूटिलाइज हो जाएंगे और जो पीएपी में पात्र लोग हो रहे हैं उनके लिए भी सहायता मिलेगी। साथ ही साथ
मेट्रो प्रोजेक्ट के बारे में बात हो रही थी। मेट्रो प्रोजेक्ट 2B जो है काफी उसका प्रलंबित हो रहा है। उसका जो मेट्रो लाइन 2B जो अभी देखा जाए तो 2025 में उसको पूरा होना था, लेकिन अभी जिस हिसाब से काम हो रहा है ऐसा लग नहीं रहा है कि 2025 में वो पूरा होगा। अभी जो मेट्रो 2B के जो लास्ट स्टेशन है वो चीता कैंप तक प्रपोज किया गया है। हमारी मांग है कि इसे कोलीवाड़ा तक लेके जाया जाए, जिससे उधर कोली समाज को और उधर के जो रोजगार में जो है वो बढ़ावा मिल सके। हॉस्पिटल्स की बात हो रही है तो हमने ये विषय पहले भी उठाया है। गोवंडी में जो शताब्दी हॉस्पिटल है उसको मेडिकल कॉलेज में विस्तार किया जाए। साथ ही साथ कुर्ला हवाई अड्डा पुनर्विकास परियोजना के अधूरी सुविधाओं के बारे में MIAL के अस्पताल और नर्स परीक्षण स्कूल बनाना है। इसके लिए SRA और MIAL के बीच में MMRDA को लेके काफी मीटिंग हुई है। हमारे लास्ट जो निर्देश दिया गया था, MIAL के देरी के कारण सरकार ने MMRDA को ये काम पूरा करने के लिए निर्देश दिया था। SRA और MMRDA के रिपोर्ट के अनुसार इस काम के लिए 37,860 मीटर TDR जारी किया गया है, फिर भी स्वास्थ्य सेवाओं को पूरी ना की जा रही है और इससे नागरिकों को बड़ी परेशानी हो रही है। तो इसके लिए जो भी निधि और जो भी ऑर्डर्स रिक्वायर्ड है वो जल्द से जल्द दिया जाए। साथ ही साथ स्किल सेंटर्स की बारे में बात हो रही तो देवनार जैसे एरिया में एक 6 फ्लोर्स स्किल सेंटर के लिए रिजर्व रखा हुआ है। पिछले 6 से 8 सालों से वो ऐसे ही खाली पड़ा हुआ है। तो अगर इसके लिए माइक्रोसॉफ्ट के साथ कोलैबोरेशन में वुमेन्स के स्किल्स के लिए और AI इंटेलिजेंस के लिए यूज किया जाएगा और जो भी प्रोसीजर है उसके लिए फॉलो कर सकते हैं और किया जाएगा तो उधर के आसपास के लोगों को बहुत ज्यादा फायदा होएगा। मानखुर में एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स का रिजर्वेशन है। आणखी 2 मिनिट, जास्त नाही 2 मिनिट। स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स का रिझर्वेशन आहे मानखुरमध्ये, ते पण डेव्हलप केलं तर एक चांगली बाब होईल। त्यासाठी पण निधी अवेलेबल करायचा आहे। लाडकी बहीण योजनामध्ये ऑक्टोबरमध्ये जस्ट निवडणूकच्या अगोदर एनरोलमेंट झालं होतं। ऍप्लिकेशन सगळे पेंडिंग ठेवले, त्याची स्क्रुटिनी झाली नाही आतापर्यंत। स्क्रुटिनी झाली आणि त्या लाभार्थी महिलांना पण लाभ भेटला तर चांगलं होईल। 1% DPDC फंड रिझर्व केला आहे दिव्यांग लोकांसाठी। तर ते जिल्हाधिकारीला प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये कसं ते 1% DPDCचा फंड वापरणार येणार ते जरा प्लीज सांगा। आणखी एक लास्ट एक विषय आहे, वक्फ बोर्डचा ट्रिब्युनलचा आपण बजेटमध्ये पाहिले असेल की दादांनी कोर्टसाठी पण काही निधी दिलाय। तो वक्फ बोर्ड मध्ये असा एक विषय आहे की 3000 से जास्त केसेस पेंडिंग आणि प्रलंबित आहे। तर वक्फ ट्रिब्युनल आपण बघू शकतो की वक्फ ट्रिब्युनल हे फक्त आणि फक्त छत्रपती संभाजीनगर मध्ये आहे। तर ते प्रत्येक जिल्हा किंवा प्रत्येक रिजन मध्ये चालू केलं ते वक्फ बोर्डचे 3000 पेक्षा जास्त जे केसेस पेंडिंग आहे त्याला लाभ मिळेल। थँक्यू, आभारी। विश्वजित कदम। हो, धन्यवाद अध्यक्ष महोदय। आपण मला राज्याच्या अर्थसंकल्पावर माझ्या भावना व्यक्त करण्याकरता संधी दिली त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो। अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्राचे थोर सुपुत्र आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, देशाचे उपपंतप्रधान, माजी ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची जयंती आज आपण साजरी करत आहोत। आदरणीय अजितदादा माझ्या समोर बसलेले आणि अजितदादांकरता सुद्धा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब हे एक मोठं श्रद्धेचं स्थान आहे। यशवंतराव चव्हाण साहेबांची जन्मभूमी ही माझ्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील देवराष्ट्र या गावातील त्यांची जन्मभूमी आणि यशवंतराव चव्हाण साहेब यांनी महाराष्ट्राचा, संयुक्त महाराष्ट्राचा हा पहिला मंगल कलश महाराष्ट्राला दिला आणि सह्याद्रीचा हा एक थोर सुपुत्र ज्यांनी देशाचं उपपंतप्रधान पद भूषवत 1962च्या भारतीय युद्धामध्ये महत्वपूर्ण अशी भूमिका बजावली। आज मला एकच खंत दादा व्यक्त करावीशी वाटते की यशवंतराव चव्हाण साहेबांची जयंती साजरी करत असताना आपल्या विधिमंडळाच्या जो लॉबी आहे तिथं जर त्यांचं तैलचित्र ठेवून आपण जर त्यांना सगळ्या विधिमंडळाच्या वतीने आजच्या दिवशी त्यांना अभिवादन व्यक्त करू शकलो असतो तर निश्चितपणे त्यांच्या पवित्र स्मृतीस या ठिकाणी उजाळा झाला असता। कुठे देसाई साहेब, आज तैलचित्र ठेवलेलं नाहीये, ह्याची माझी व्यक्तिगत खंत आहे।
काल आता इथे अनेकदा आपण असे करतो, केलं असतं तर बरं झालं असतं अशी माझी व्यक्तिगत खंत व्यक्त करतोय. फक्त मान्य बाळासाहेब, सकाळी आपण 10 मिनिटं सभागृह ऍडजर्न केलं आणि माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सभापती आणि अध्यक्ष महोदय, सर्व सन्मान्य मंत्री आणि सदस्यांनी आदरणीय चव्हाण साहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन आपण केलं. मान्य संसदीय कार्यमंत्री महोदय सांगतात तसं ज्यांचे पुतळे या परिसरात नाहीत त्या प्रतिमा ठेवून आपण पूजन करत असतो. ही आपली प्रथा आणि परंपरा आहे. पुतळे नसलेल्या महापुरुषांचे फक्त तैलचित्र लावले जातात. जर असं मंत्री महोदयांचं स्पष्टीकरण असेल तर ते मी मान्य करतो. माझ्या मनातल्या फक्त भावना व्यक्त केल्या, आपण त्या मान्य केल्या त्याबद्दल आपल्या मी आभारी. नाही, मी सन्माननीय ग्रेट कदम साहेब, म्हणजे मला एक कळत नाही, ते देवराष्ट्र त्यांच्या भागात आहे. मी राज्यातल्या 13 कोटी जनतेच्या वतीनं सकाळी पहाटे जाऊन तिथं दर्शन घेऊन आम्ही आलो आणि आल्यानंतर तिथं एवढा मोठा पूर्णाकृती पुतळा आहे, तिथं आम्ही सगळ्यांनी अभिवादन केलं. तिथं तुम्ही केलं का? हा, मग केलं तर व्यवस्थित झालं. त्याच्यावर काही मुद्दे महत्वाचे ते त्या घ्या, आता वेळ कमी आहे. आदरणीय अजितदादांनी, मी अजितदादांचे आभार मान्य करतो. देणार ना आता अध्यक्ष महोदय, आता बोलून घ्या. सन्मान्य अजितदादांनी राज्याचे अर्थमंत्री म्हणून 11वा राज्याचा अर्थसंकल्प मांडण्याचं एक इतिहास रचला आणि 11वा राज्य सरकारचा अर्थसंकल्प मांडत असताना, या इतिहास रचत असताना मी एक या विधिमंडळाचा सदस्य म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, खरं राज्याच्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला आणि विशेष करून शेतकऱ्यांना प्रचंड मोठ्या अपेक्षा होत्या. मी ज्या मतदारसंघाचं लोकप्रतिनिधित्व करतो तो मतदारसंघ, जिल्हा आणि आमचा पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले शेतकरी मोठ्या आशे धरून होते की निवडणुकीच्या आधी जे आश्वासनांची खैरात या ठिकाणी महायुतीच्या अनेक नेत्यांनी सांगितलेली होती, त्यामध्ये शेतकऱ्यांना सुद्धा मदतीचा हात हे प्रत्यक्षपणे दिला जाईल. शेतकऱ्यांच्या जे कर्जबाजारी शेतकरी आहेत, ज्यांच्या डोक्यावर कर्जाचं ओझं आहे, जे नैसर्गिक आपत्त्यांना सातत्याने आमचे महाराष्ट्रातले शेतकरी सामोरे जातात, अशा शेतकऱ्यांना सुद्धा कुठे ना कुठे प्रत्यक्षपणे मदत आमच्या लाडक्या बहिणीसारखी केली जाईल अशी अपेक्षा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना होती. अध्यक्ष महोदय, गेल्या काही वर्षांपासून अध्यक्ष महोदय, मी दादा आत्ताच सुरुवात केली. दादा आता ठीक आहे, मला एवढंच म्हणत आहे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये दादा की सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अपेक्षा होत्या की येणाऱ्या ह्या अर्थसंकल्पामध्ये थेट मदत ही शेतकऱ्यांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ही दिली जाईल अशा अपेक्षा आणि आशा धरून महाराष्ट्रातले शेतकरी होते. गेल्या काही वर्षांपासून दादा आता मी म्हणजे गेल्या काही वर्षांपासून दादा तुम्हाला माहिती आहे 19-21 आमच्या सांगली जिल्ह्यात कृष्णा नदी काठ असणाऱ्या शेतकऱ्यांच्या अनेक पिकांचं नुकसान पुरामुळे झालेलं आहे. तिथं शारपड जमिनीमुळे सुद्धा आज शेतकऱ्यांना त्या जमिनीमध्ये त्यांचं पीक त्यांचं येत नाही. शारपड जमिनीमुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचे आहेत, शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव मिळत नाही. अशा कठीण परिस्थितीतनं हा महाराष्ट्रातला शेतकरी जात असताना राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी मदत मिळेल अशी अपेक्षा होती. ती मदत खरं आमच्या शेतकऱ्यांना बांधवांना मिळाली नाही, ही दुर्दैवाने मला खंत व्यक्त करावीशी वाटते. अध्यक्ष महोदय, अनेक गोष्टी अर्थसंकल्पात जाहीर केल्या. देशाचे महाराष्ट्राचे अनेक राष्ट्रपुरुषांच्या स्मारकाचा उल्लेख आवर्जून अर्थमंत्र्यांनी केला. छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य असं स्मारक या ठिकाणी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये उभं केलं जाईल आणि त्यांच्या स्मरण या ठिकाणी अभिवादन व्यक्त केलं जाईल असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. पण गेल्या 5 ते 6 वर्षापूर्वी
ज्या आपल्या छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं भूमिपूजन देशाच्या एका अत्यंत प्रतिष्ठित व्यक्तीच्या शुभ हस्ते झालेलं होतं, देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते, त्या स्मारकाची सुरुवात सुद्धा अजून झाली नाही. एक राज्याचा महाराष्ट्राचा नागरिक म्हणून आणि शिवप्रेमी म्हणून या ठिकाणी मला खंत व्यक्त करायची वाटते. छत्रपती शिवरायांचं स्मारक झालंच पाहिजे, छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक झालं पाहिजे, या बाबतीत कुणाची दुमत नाही. परंतु आम्ही लवकर या ठिकाणी स्मारक उभं करू, आम्ही त्याला निधीची तरतूद करू. म्हणजे केव्हा स्मारक उभं राहणार, किती त्याला निधी देणार, त्या निधीचा प्रत्यक्षपणे उपयोग ते स्मारक उभे करत असताना या ठिकाणी कसा होणार, ह्या बाबतीतलं कुठेही त्याच्या खोलवर अजून काही चर्चा झालेली नाहीये. आज कोकणामध्ये छत्रपती शिवरायांचा मोठा असा भव्य दिवळ पुतळा आपण उभा केला की ठीक आहे, काही हवामानाच्या काही कारणामुळे दुर्दैवाने एक महाराष्ट्राला आणि आम्हा सर्वांना असं गालबोट लागेल असं त्या पुतळ्याचं तुटून नुकसान झालं. परंतु आज तिथेही या ठिकाणी एक त्याच्या जागी मोठं पुतळा उभा करण्याचं काम हे राज्य सरकारने करावं, कारण तिथं सिंधुदुर्ग आणि त्या संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये जे छत्रपती शिवरायांनी जे 2 किल्ले उभे केलेले होते त्याचा एक वेगळा आदर्श महाराष्ट्राच्या आणि हिंदुस्थानाच्या या नकाशामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, सांगली जिल्ह्याच्या मातीतून अनेक लोक या ठिकाणी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कौतुकास्पद काम केले अशी निर्माण झाले. त्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा आवर्जून उल्लेख केला. वाटेगाव इथे या ठिकाणी त्यांचं स्मारक उभं केले जाईल. अध्यक्ष महोदय, मला विधिमंडळात आमदार होऊन गेले 6 वर्ष झाले. 6 वर्षाच्या प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये त्याचा उल्लेख केला जातो. गदिमा माडगुळांचा या ठिकाणी स्मारक उभं केलं जाईल. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्मारकाला, त्यांच्या जन्म असणाऱ्या गावाला, देवराष्ट्राला दादांना मी आपल्याला विभागीय बैठकीत विनंती केली की जेव्हा 100 वर्ष पूर्ण झाले होते तेव्हा खुद्द शरद पवारजी साहेब असतील, स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब आणि तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन त्या गावाला आणि त्या स्मारकाला प्रचंड मोठी मदत केली. परंतु आता ती घटना होऊन 25 वर्ष झाली. त्या गावातले काही गोष्टी आम्हाला त्याची सुधारणा करायची आणि म्हणून कुठेतरी जुन्या स्मारकांना, या सर्व स्मारकांना एकदा आपण निधी देतो, त्याच्यानंतर तो निधी वेळेत त्याचा उपयोग केला जातो का, आणि तो उपयोग झाल्यानंतर सुद्धा ज्याची मेंटेनन्सची खर्चाची वेळ येते त्याच्या बाबतीत ही दादा आपण कुठेतरी त्याची तरतूद करावी अशी माझी एक नम्र विनंती. स्मारक उभे केले जातात पण त्याला मेंटेनन्सचा प्रश्न येतो. अध्यक्ष महोदय, 5 मिनिटं मला बोलू द्या, बाकी सगळ्यांना 15-20 मिनिटं मिळाले. अध्यक्ष महोदय, आपण मागच्या म्हणजे कोरोनाच्या कालावधीमध्ये राज्य सरकारने, त्यावेळी दादा अर्थ व नियोजन मंत्री होते, आरोग्य विभागाकडे प्रचंड मोठा खर्च सरकारने केला होता. ती गरज होती त्या काळाची. लोकांच्या प्राणाचं संरक्षण, लोकांना आरोग्य सेवा ही तातडीने मिळाली पाहिजे. ग्रामीण रुग्णालय, सिव्हिल हॉस्पिटल, वेगळ्या पद्धतीने प्रचंड मोठा खर्च झाला. गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने आम्ही पाहतोय, वर्तमानपत्रात वाचतो, आम्ही हॉस्पिटल चालवतो, हॉस्पिटलच्या माध्यमातून वेगवेगळे आजार पुन्हा येऊ लागलेले, त्या आजारातून वेगवेगळे पुन्हा त्रास लोकांना, नागरिकांना होऊ लागलेला. अशा परिस्थितीत सुद्धा आरोग्यावर ह्या वर्षी आपण केवळ 3,800 रुपये खर्च केले. जेव्हा राष्ट्रीय अर्थसंकल्पामध्ये असं एक धोरण टाईप स्वीकारलं गेलंय की किमान 8% खर्च त्या राज्याच्या टोटल बजेटचा 8% निधी हा आरोग्यावर खर्च केला पाहिजे. एकीकडे आपल्याला 8-8.5 कोटीचं या ठिकाणी आपल्या राज्यावर कर्जाचं डोंगर आहे. वेगवेगळ्या योजना आदरणीय अर्थमंत्र्यांनी जाहीर केलेल्या आहेत. त्या योजनांचा प्रत्यक्ष लाभ महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांना होत असेल, आमच्या लाडक्या बहिणीला होत असेल, आमची काहीच हरकत नाही. माझ्या आधीच्या सदस्यांनी वारंवार याचा उल्लेख केला की 1500 रुपये आपण देताय सरकारच्या तिजोरीतनं. महाराष्ट्रातल्या जनतेचे पैसे हे महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींना मिळत आहेत, ह्याचा मला मनापासून आनंद आहे. अध्यक्ष महोदय, नाही असं नाही, 5 मिनिटं नाही बोललं पाहिजे मला 5 मिनिटं, परंतु 2100 रुपयाचा सुद्धा अजून कुठे त्याचा उल्लेख नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या ठिकाणी अध्यक्ष महोदय, आमच्या लाडक्या बहिणींची कुठं फसवणूक केली जाते. एकट्या माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये 28,000 लाडक्या बहिणींचे नावं यादीतनी वगळणे आले. चंद्रकांत दादा, काय त्यांचा दोष होता? जर त्यांना निकषात आता ते बसत नसतील तर पूर्वी त्यांना निकषात बसवून त्यांची निवडणुकीच्या पुरती धूळफेक करणं, त्यांच्यामध्ये फसवणूक करणं हे योग्य नव्हतं. आणि म्हणून या उर्वरित वगळलेल्या यादीत ज्या आमच्या लाडक्या बहिणी, त्यांना न्याय देण्याची भूमिका आपण पार पाडली पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझे 2 महत्वाचे मुद्दे आहेत आणि आपण मला संधी द्यावी अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये 15 लाख कोटीचा उद्योग येणार. उद्योगाच्या माध्यमातून तरुण पिढीसाठी रोजगार उपलब्ध होणार असं अर्थमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, दावोस इथे बैठका झाले, करार झाले. 15 लाख कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रात कुठल्या जिल्ह्यांमध्ये येणार आहे? ती गुंतवणूक येत असताना त्याला कुठल्या प्रकारची शैक्षणिक गुणवत्तेचे विद्यार्थी तिथं रोजगार म्हणून उपलब्ध होणार लागणार आहेत आणि ही नेमके लागणार आहेत का?
पूर्वीचे आकडे काय होते, प्रत्यक्षपणे उद्योग किती आला, उद्योगाच्या माध्यमातून आमच्या महाराष्ट्रातल्या तरुणांना किती रोजगार उपलब्ध झाला, अध्यक्ष महोदय कधी विधिमंडळासमोर हे प्रत्यक्षपणे झाल्यानंतरचं कामकाज आकडेवारी कधी आमच्या समोर डोळ्यासमोर मांडलेली नाहीये. अध्यक्ष महोदय, माझ्या अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत मला या ठिकाणी बोलायचंय. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस, बनकर साहेब 2 मिनिटं द्या मला. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे. आणि या ठिकाणी आज 18,000 रिक्त पदे या ठिकाणी राज्य सरकार लवकर भरणार असं आम्हाला सांगण्यात येते. आम्हाला प्रसार माध्यमातून कळतंय 18,000 रिक्त पदे ही लवकरात लवकर ही राज्य सरकारने भरावी. आणि ज्या आमच्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ज्यांना 15,000 आणि 8,500 रुपये मिळतो, या आमच्या भगिनीच आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्याही दारोदारी जाऊन ग्रामीण भागामध्ये उन्हातानाचं काम करत असतात. त्यांचा प्रपंच कुटुंब या मदतीने चालत असतो. त्यांच्यामध्ये वाढ मिळावी, त्यांच्या वेतन वाढामध्ये, अशी मी या ठिकाणी आज नम्रपणे अध्यक्ष महोदय विनंती करत आहो. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पाच्या बाबतीत अनेक गोष्टींवर बोलण्यासारखं आहे, परंतु अध्यक्ष महोदय आज मला एवढंच सांगायचं की माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये एक दुष्काळी भाग आहे. शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, आणि या ठिकाणी म्हैसाळला अध्यक्ष महोदय अर्थमंत्र्यांनी 200 मेगावॉटचं एक सुवर्ण ऊर्जाचा प्रकल्प आम्ही उभा करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. आमच्या सांगली जिल्ह्याला दुष्काळी भागाला वरदान देणाऱ्या ताकारी, टेंबू, म्हैसाळ, अरफळ अशा 4 उपसा सिंचन योजना आहेत. अध्यक्ष महोदय, अरफळला निधी मिळालाच पाहिजे, यात काही कुणाचं दुमत नाही. टेंबूच्या बाबतीत सुद्धा काही ठिकाणी अजून निधीची कमतरता आहे. त्यात बंदिस्त पाईपलाईन बाबतीत शेतकऱ्यांच्या काही वेगळ्या भावना आहेत. ह्या बाबतीमध्ये सुद्धा मी वारंवार पाटबंधारे मंत्री महोदय आणि अध्यक्ष महोदय अर्थमंत्र्यांना सांगू इच्छितो की या बाबतीमध्ये टेंबूला जो काय अपुरा निधी आहे तो लवकरात लवकर द्यावा. आणि ह्या आमच्या 4 सांगली जिल्ह्यातल्या असणाऱ्या या उपसा सिंचन योजनेला मदत करून आमच्या शेतकऱ्यांना मदतीचा हात राज्य सरकारने द्यावा. अध्यक्ष महोदय, शक्तीपीठाबाबतीत शेवटचा मुद्दा बोलताय. शक्तीपीठ महामार्ग करत असताना याच्या बाबतीत लोकांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. लोकांना तिथल्या स्थानिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. चंद्रकांत दादा, आपल्यालाही आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं होतं. आमच्या काही भावना आहेत शेतकऱ्यांच्या, त्या समजून घेऊन पर्याय मार्ग निघू शकतो का, त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या योग्य पद्धतीने त्यांना सांभाळलं जाऊ शकतं का, कुणालाही न दुखता हे विकासाचे महामार्ग राज्य सरकारने करायला पाहिजे. जे आहेत ते रस्ते त्यांचे रुंदीकरण केलं, आहेत ते रस्ते त्याचे खड्डे भरले तरी आमच्या या लोकांना दळणवळणाला या ठिकाणी चांगलं होईल. आणि कौलापूरचं आमचं विमानतळ, चंद्रकांत दादा तुम्ही स्वतः मनावर घ्या, आता पालकमंत्री म्हणून तुमची जबाबदारी आहे. सांगली जिल्ह्याला, उद्योगाला आणि शेती उद्योगाला फार मोठा या ठिकाणी वाव आहे, पण कौलापूरचं विमानतळ हे आमच्या सांगली जिल्ह्यासाठी होणं गरजेचं आहे. आम्ही सगळे लोकप्रतिनिधी सरकारच्या पाठीशी राहू, पण आम्हाला हे कौलापूर विमानतळ द्यावं. हे अध्यक्ष महोदय, सन 2025-26 राज्यस्तर सर्वसाधारण विभागीय नियतव्यय अर्थसंकल्पावरती जो सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांनी मांडलेला आहे आणि सलग 11 वेळा, सलग नाही मध्ये गॅप होता, 11 वेळा अर्थसंकल्प मांडणारे मला वाटतं पहिले ते अर्थमंत्री राहिलेले आहेत. यापूर्वी 9 किंवा 10 वेळापर्यंत गेलेले, परंतु यावेळेस 11व्या वेळा अजितदादांनी अर्थसंकल्प मांडलेला आहे. त्याच्याबद्दल मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो, अजितदादांचं. आणि उत्तरदायित्व व वित्तीय व्यवस्थापन कायद्यानुसार राजकोषीय तूट स्थूल राज्य उत्पन्नाच्या 3% कमी ठेवण्यातही शासन यशस्वी ठरलेले आहे. त्याबद्दल त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये साधारणतः 288 मतदारसंघ हे आमचे महाराष्ट्राचे आहे. यापैकी 132 मतदारसंघामध्ये शहर किंवा निमशहरी अशा पद्धतीचे मतदारसंघ येतात आणि 156 मतदारसंघ हे ग्रामीण भागात येतात. परंतु एकंदरीत त्याचे विभाग आणि खर्च होणारा पैसा याचा जर विचार केला तर 156 ला 132 भारी पडतात का काय, अशा पद्धतीची काही प्रकार या ठिकाणी आपल्या समोर दिसतोय. कारण अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागाला आपणही जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून निवडून आलेला होता.
अजितदादांचा बारामती मतदारसंघ आहे. कदाचित मला वाटतं बारामती शहराचं मतदान एकीकडे झालं असेल आणि सगळ्या ग्रामीण भागाचं मतदान एकीकडे झालं असेल, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आता ग्रामविकास विभागाची तरतूद जर पाहिली तर अध्यक्ष महोदय 11,480 आहे आणि नगर विकासची 10,692 आहे. म्हणजे जवळपास इक्वल ही तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली. बरं, शहरामध्ये MMRD आहे, आणखी वेगवेगळ्या अनेक योजना आहेत, त्या सुद्धा शहरामध्ये राबतायत. म्हणजे मुंबई, ठाणे, पुणे, त्याच्यानंतर नाशिक एवढ्या एरियामध्ये जर पाहिलं तर पैसा जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती खर्च झाल्याचं या ठिकाणी दिसतंय. आणि पुण्याचे पालकमंत्री म्हणून जो पुण्यापासून ते आमचा इकडचा पण तळेगाव ते चाकण केलाय, तर अजितदादांना माझी विनंती आहे की तळेगाव ते चाकण करायच्या ऐवजी चाकण ते शिक्रापूरचा सुद्धा समावेश या रस्त्यामध्ये केला पाहिजे. कारण तिकडं शिक्रापूरचा तुमचा झाला, शिरूर पर्यंतचा झाला, पण तळेगाव ते चाकणच का, तळेगाव ते शिक्रापूर का नाही? नाही ना, 25 किलोमीटरचं अंतर दाखवलं त्याच्यात. अजितदादांना माझी विनंती आहे. आता दादा तिथं बोलायला लागले त्याच्यामुळे मी काय बोलणार नाही. झालंय आम्हाला माहिती नाही झाला ना अध्यक्ष महोदय, व्हावा अशी माझी इच्छा आहे. कारण दरवेळेस त्याच रोडने आम्ही येतो. तळेगाव पासून चाकण पर्यंतचे किलोमीटर दाखवले, चाकण ते शिक्रापूरचे किलोमीटर दाखवलेले नाही. म्हणून तो एक बदल त्या ठिकाणी करावा आणि सार्वजनिक बांधकाम रस्त्याला स्वतंत्र त्या ठिकाणी पैसा दिलेला आहे, त्याच्याबद्दल मी आभार मानतो. दुसरं असं आहे की जलसंपदा विभागाला जवळपास 16,000 कोटी रुपये दिलेत. अध्यक्ष महोदय, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती तरतूद ही कधीच झाली नव्हती, ती पहिल्यांदा या ठिकाणी तरतूद झालेली आहे. कृषीला जवळपास 10,000 कोटी रुपयाची तरतूद आहे आणि इतर मागास बहुजन कल्याणला 4,368 तरतूद आहे. याच्यामध्ये एकच सूचना आहे की बहु ओबीसी मधल्या सुद्धा अल्प घटक जो आहे मायक्रो ओबीसीचे घरकुलं हे अगोदर व्हायला पाहिजेत, त्याच्यानंतर ओबीसी मधला मोठा घटक जो आहे त्याचे घरकुलं त्या ठिकाणी झाले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, दिव्यांग कल्याणला 1,526 कोटी रुपये दिलेत. काही बाबीमध्ये संजय गांधी निराधार असतील किंवा अस्थिव्यंग दिव्यांगांना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या सवलती असतील, या सवलतीमध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, 1,500 वरून 3,000 पर्यंत अशा प्रकारची काही बदल त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. रोजगार हमीला 2,205 कोटी रुपये दिले. अध्यक्ष महोदय, या रकमेमध्ये वाढ होण्याची आवश्यकता आहे. ग्रामीण भागामध्ये विहिरीचं काम करायचं असेल, त्याला शेत तलाव करायचा असेल, शेतकऱ्याची फळबाग करायची असेल, शेतकऱ्याची बांध बंदिस्ती करायची असेल, CCT करायची असेल, तर एकमेव पर्याय म्हणजे हे एकमेव रोजगार हमी योजना डिपार्टमेंट आहे, मनरेगा डिपार्टमेंट आहे आणि याच्यामध्ये राज्य हिस्सा कमी आहे, केंद्राचा हिस्सा जास्त आहे. परंतु मागच्या कालावधीमध्ये याच्यात शेतकऱ्याच्या हिस्साच्या ऐवजी, शेतकऱ्याच्या कामाच्या हिस्साच्या ऐवजी इथं गुत्तेदाराची कामं मोठ्या प्रमाणावरती झालेली. गुत्तेदारांच्या कामांना पैसा तोही दिला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, किडूक मिडूक इकडं तिकडं करून या लोकांनी पैसा इथं आणून कामं मंजूर करून नेलेली आहेत. 2,205 कोटी रुपये. अध्यक्ष महोदय, फक्त बीड जिल्ह्यालाच 2,205 कोटी रुपये लागतील, बाकीच्या जिल्ह्याचं काय? आणि सर्वाधिक काम हे आमच्या बीड जिल्ह्याचं झालंय. आणि आता पालकमंत्री हे अजितदादा आमचे पालकमंत्री आहेत. पालकमंत्र्यांनी अजून मला वाटतं एक वेळा आलेत, आणखी पुढच्या वेळेस आल्याच्या नंतर त्यांना आमची विनंती राहणार आहे की बीड जिल्ह्यामधले 85-15, 90-10 अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनांना पैसा मोठ्या प्रमाणावरती लागणार आहे आणि हा पैसा 2,205 कोटी रुपये हा पैसा कमी पडणार आहे. आणि अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे
की हे राज्य सरकारने भरत शेठ गोगावले साहेब यांनी राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी केंद्र सरकारकडे जाऊन चव्हाण साहेब शिवराज सिंग चव्हाण साहेब या खात्याचे मंत्री आहेत, तर मनरेगा मधल्या शेत तलाव विहीर गायगोठा आणि त्याच्यानंतर त्या शेतकऱ्याचे ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत ह्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती पैसे टाकून केल्या पाहिजे. त्याच्यामुळं काय होतंय की डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती न टाकल्यामुळं रोजगार सेवक त्याला अडवतोय, गावचा सरपंच अडवतोय, PTO, KTO, DTO आणि मग BDO एवढ्या याच्यातनं जाताना आणि काही लोक ज्यांच्या नावावरती पैसे पडले ते म्हणतात मोदींचे पैसे आले, आम्हाला तुमचे पैसे देण्याची आवश्यकता नाही, म्हणून तसाही शेतकऱ्याला अडचणी येत आहेत. म्हणून शेतकऱ्याच्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट बेनिफिट प्रमाणे डायरेक्ट शेतकऱ्याच्या नावावर पडावा. 5 लाखाची विहीर देतो अध्यक्ष महोदय, आपण 5 लाखाचा शेत तलाव देतो, फळबाग वेगवेगळी प्रकारची देतो, म्हणून शेतकऱ्याच्या अकाउंटवरती डायरेक्ट पैसे जावे अशा प्रकारची मागणी करतो. आणि या जो अर्थसंकल्प मांडलाय त्याला पाठिंबा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. मंत्री महोदय, अध्यक्षांनी वेळ 6 वाजेपर्यंत ठेवलेली आहे. अध्यक्षांनी वेळ 6 वाजेपर्यंत ठेवले. सदस्य साधारणतः 25 आहेत दादा. सर्वच जण हात वर करतात. आपण ठरवा तसं वेळ द्यायला मग काय होतं, नाराज होतात की एवढाच वेळ आम्हाला दिला. 6:30 करू. 6:30 केलं तर दादा 4 मिनिटं वगैरे मिळतात. रात्री दादा 12:15 पर्यंत चालवलं होतं सभागृह. साडेसहा ठेवलं तर सर्व सदस्यांना सांगतो 5 मिनिटाच्या वर बोलता नाही. वित्त नियोजन खात्याचा मंत्री अर्थसंकल्प मी सादर केलेला आहे, माझी बसायची तयारी आहे, परंतु लवकर जरा घ्या. 6च्या ऐवजी 6:30 घ्या. माझी 7ला मीटिंग आहे, 6:45 पर्यंत घ्या. विजय शिवतरे साहेब. विजय शिवतरे. अध्यक्ष महोदय, नाही असे सन 2025-26च्या अर्थसंकल्पावर चर्चा करण्यासाठी मी इथे आज उभा आहे. प्रथमतः आदरणीय अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सर्वसमावेशक अशा प्रकारचा हा अतिशय उत्कृष्ट अर्थसंकल्प सादर केलाय, त्याबद्दल मी त्यांचे, त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे आदरणीय एकनाथराव शिंदे यांचे देखील मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. अध्यक्ष महोदय, मी फक्त 4 गोष्टींवर बोलणार आहे. नंबर 1, पुणे शहरासाठी आवश्यक असणारं छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळ. अध्यक्ष महोदय, अनेक वेळा मुख्यमंत्र्यांनी पुणे किंवा इतर ठिकाणच्या जाहीर सभांमधून सांगितलेलं आहे की महाराष्ट्राचं ग्रोथ इंजिन पुणे आहे आणि पुण्याचा विकास करण्याचं सगळ्यात महत्वाचं काय जर असेल तर ते पुण्यासाठी आवश्यक असणारं आंतरराष्ट्रीय विमानतळ. अध्यक्ष महोदय, दादा, मी आपल्याकडे लक्ष वेधू इच्छितो की आपण विमानतळांच्या बाबतीमध्ये आपल्या भाषणामध्ये नागपूर पासून ते अगदी रत्नागिरीपर्यंत सर्व विमानतळांचा उल्लेख केला, परंतु पुण्याच्या विकासासाठी अतिशय आवश्यक असणारं पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ या बाबतीत बाकी आपण त्याचा उल्लेख केलेला नाही. त्याची प्रचंड नाराजी, दादा, प्रचंड नाराजी पुण्यातील शहर लोकांची आणि पुरंदरच्या जनतेची आहे की सगळ्या विमानतळांचा उल्लेख नागपूर पासून अगदी शिर्डी पासून इतर सर्व विमानतळ आले आणि हे इतकं महत्वाचं विमानतळ असताना, आपण स्वतः राज्याचे मुख्यमंत्री असताना, एक मोठे नेते असताना, पुण्याचे पालकमंत्री असताना हे ग्रोथ इंजिन आपलं हे विमानतळ आहे आणि त्याच्याबद्दल बाकी काही त्याचा उल्लेख नाही, काही तरतूद नाही. काय पुढे होणार याच्या बाबतीत देखील वाच्यता नाही. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे दादा, रिप्लाय मध्ये त्याचं मला उत्तर द्यावं. नंबर 2, अतिशय दुसरा एक स्पेसिफिक महत्वाचा प्रश्न, पुरंदर हवेली मतदारसंघासाठी सतत अतिशय महत्वाचा प्रश्न कुठचा असेल तर गुंजवणीचं पाईपलाईनचं नेटवर्कचा प्रकल्प. अध्यक्ष महोदय, फक्त तुटपुंजी 50 कोटीची निधी याच्यावर उपलब्ध करून दिला. 1000 कोटीचं दादा पाईपलाईनचं काम आहे.
जर 50 कोटीचा हिशोब पकडला तर 10-15 वर्षात सुद्धा पूर्ण होणार नाही. अतिशय महत्वाचं. आणि तुम्ही असताना आम्हाला काळजी नाही, परंतु या बाबतीमध्ये आता जेवढे प्रश्न होते, शेतकऱ्यांचे प्रश्न, अधिकाऱ्यांचे प्रश्न, अलाइनमेंटचे प्रश्न, सगळं संपून मी काम सुरू केलेलं आहे. मला उत्तरामध्ये आपण या प्रकल्पासाठी तो पूर्ण करण्यासाठी देखील आपण शब्द द्यावा, पुरंदरच्या आणि संपूर्ण शेतकऱ्यांना तो शब्द द्यावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती. आणखी एक महत्वाचा जलसंपदाचा प्रश्न दादा, बारामतीतली 29 गावं आणि पुरंदरची 8 गावं, या दुष्काळी गावांना कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी नीरा आणि करा नदीजोड प्रकल्प हा अतिशय महत्वाचा आहे. आपण देखील त्याचा उल्लेख अनेक ठिकाणी केलेला आहे. या बाबतीत देखील याच्यामध्ये निदान कमीत कमी ताबडतोब डीपीआर बनवला जाईल आणि पुढच्या 4-5 महिन्यामध्ये या बाबतीतला निर्णय घेतला जाईल. 29 गावांना 50 वर्ष जिथे पाणी मिळालं नाही, निश्चितपणे आता मोठ्या प्रकारचे पंप उपलब्ध आहेत. सगळं आहे. 100 दिवसात वाहून जाणारं पाण्यातला काही 2-3 TMC पाणी उचललं तर दादा बारामतीचाही हा प्रश्न कायमचा सुटणार आहे. पुरंदरची 8 गाव आहेत. मला आपल्याला विनंती करावीशी वाटते की या बाबतीत देखील आपण लक्ष घेऊन आपल्या उत्तरामध्ये याच्यावर निश्चितपणे एक निर्णय घ्यावा. तिसरा आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे दादा, संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारं जेजुरी देवस्थान, त्याचा विकास आराखडा 2018 साली मी केला होता. महाविकास आघाडीच्या दरम्यान तो रखडला होता, परंतु 2022 साली आपलं सरकार आल्याबरोबर पहिल्याच मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये 109 कोटी रुपये देऊन निश्चितपणे एक चांगलं काम केलं आणि आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते त्याचं भूमिपूजन झालं. दादा, जेजुरीच्या विकास आराखड्याला पुढच्या अर्थसंकल्पामध्ये निदान 100 कोटी रुपये आपण द्यावे आणि महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या दैवताला 275 वर्षानंतर हा विकास होतोय अहिल्याबाई होळकरांच्या नंतर, आणि म्हणून त्या बाबतीत देखील आपण निश्चितपणे निर्णय घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो. आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे, IT प्रकल्प पुणे शहरातून बँगलोरला जात आहेत. ही अतिशय सिरियस गोष्ट आपण अनेक बातम्यांतून पाहिलेली आहे. ट्रॅफिक कंजेशनमुळे या कंपन्या बाहेर जाऊ लागल्यात आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे 24 जुलै रोजी त्यांनी एक बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये पुरंदरमध्ये उपलब्ध असणाऱ्या 1450 एकर गायरांच्या जमिनी याच्यावर IT पार्क करावं अशा प्रकारच्या सूचना MIDCला ती जागा मागावी MIDCने आणि महसूल विभागाने ती त्यांना देऊन पायाभूत सुविधा तिथे उपलब्ध करून जे आज हिंजवडीमधून प्रकल्प बाहेर जात आहेत ते पुरंदरमध्ये म्हणजेच पुणे जिल्ह्यामध्ये राहिले तर 4 चांगल्या प्रकारच्या सुविधा ते रोड, रेल्वे कनेक्टिव्हिटी, एअर कनेक्टिव्हिटी आणि मुबलक पाणी, आणि म्हणून या बाबतीत देखील सरकारने निर्णय घ्यावा अशा प्रकारची विनंती मी आपणास करतो. अतिशय चांगल्या प्रकारचा हा संकल्प होत असताना एक आणखी एक महत्वाची गोष्ट इथे दिसली आहे दादा, मी तुम्हाला सूचना करू इच्छितो. 36,000 कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणींसाठी आपण प्रस्तावित केलेले आहेत. मनपूर्वक आपलं अभिनंदन. निश्चितपणे महाराष्ट्रातल्या लाखो करोडो महिलांना याचा उपयोग होत. अगदी दर महिन्याला डायबिटीसची आणि प्रेशरची औषधं घेण्यासाठी जो त्यांना मदत होते ही वास्तव आहे, पण तरी त्यांना कायमस्वरूपी सक्षम करण्यासाठी काहीतरी उपाययोजना आपल्याला पुढे केली पाहिजे. आणि माझी एक सूचना आहे दादा, रेडीमेड गारमेंटमध्ये आजही आपण आपला वाटा इंटरनॅशनल मार्केटमध्ये फक्त 3% आहे. अगदी बांगलादेशचा 17% वाटा आहे. 1000 मशीनचं रेडीमेड गारमेंटचं 1 युनिट 40 कोटीचं टाकलं तर 3,500 महिलांना त्यातून रोजगार मिळू शकतो. आणि मग 288 मतदारसंघामध्ये प्रोटोटाईप म्हणून 40-40 कोटीचा प्रकल्प, पैसे किती लागतात? 11,000 कोटी. आपण वर्षाला किती देतोय? 36,000 कोटी. आणि म्हणून 11,000 कोटी जर इन्व्हेस्ट केले, प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटला बोलून केलं, सरकारचा एकही पैसा लागणार नाही. एका प्रकल्पामध्ये 3,500 महिला 1,000 मशीनच्या पाठीमागे 288 प्रकल्प प्रत्येक मतदारसंघात जर केले 10,80,000 महिलांना 14,000 रुपये दर महिना मिळू शकतात आणि त्या कायमस्वरूपी सक्षम होऊ शकतात. आणि म्हणून निश्चितपणे हे पैसे देत असताना त्यातला काही पाठ हे त्यांचं सक्षमीकरण अशा पद्धतीच्या योजनातून करावं अशा प्रकारची देखील मी विनंती आपण आज करतो. आणि आपण वेळ दिल्याबद्दल आपल्या आभार मानतो आणि इथेच थांबतो. शुक्रिया सदर मोहतरम. 2025-2026 के बजट पर आपने मुझे कहने का मौका दिया, मैं आपका शुक्रगुजार हूँ.
सदर मोहतरम, मैं महाराष्ट्र के नायब वजीर आला और वजीर मालियात अजीत दादा पवार के बजट का इस्तकबाल करता हूं, जिसमें बेघर लोगों को घर, बेरोजगारों को रोजगार, बीमारों के लिए इलाज और मुआवजे की सहूलत, बच्चों के लिए बेहतरीन तालीम का इंतजाम, शेतकरी लोगों के लिए सोलार सिस्टम, लाडली बहनों के लिए 1500 रुपये हर महीना, ये सारी वो चीज़ें हैं जो किसी बजट को खूबसूरत बनाती। किसी शायर ने कहा है, कदम कदम पे उजाले उतर के आएंगे, तेरे नसीब में तारे उतर के आएंगे, घर से निकल बेसहारों का सहारा बनकर, तेरी मदद को फरिश्ते उतर के आएंगे। सदर मोहतरम, मैं टेक्सटाइल सिटी मालेगांव से चुनकर आया हूं। देश भर में 40 लाख से जायद पावरलूम चलते हैं, जिनमें से सादा पावरलूम की तादाद 36 लाख है, जिसमें 18 लाख सादा पावरलूम महाराष्ट्र में चलते हैं। सदर मोहतरम, खेती के बाद देश भर में सबसे ज्यादा रोजगार देने वाली सनत पावरलूम है। मेरी अजीत दादा पवार साहब से गुजारिश है कि पावरलूम सनत के लिए बिजली जरूरी है और महाराष्ट्र में बिजली का रेट दूसरी रियासतों के मुकाबले में ज्यादा है। महाराष्ट्र में बिजली का रेट कम होना चाहिए। दादा ने बजट में बिजली रेट में कमी का आश्वासन दिया है, मैं इस पर दादा का शुक्रगुजार हूँ। मेरी गुजारिश है कि आपके इस आश्वासन पर जरूर अमल होना चाहिए। पिछले टर्म में टेक्सटाइल मिनिस्टर चंद्रकांत दादा पाटिल साहब ने 75 पैसे और 1 रुपया मजीद सब्सिडी का फैसला किया था। मेरी गुजारिश है कि ये सब्सिडी जारी रहना चाहिए। सदर मोहतरम, बिजली में रेट कम होने के साथ साथ मालेगांव शहर में टेक्सटाइल पार्क बनना चाहिए। मालेगांव में सादा पावरलूम की तादाद लगभग 4 लाख है। एक पावरलूम के जरिए 2.5 लोगों को रोजगार मिलता है। ये सनत तरक्की करेगी तो लोगों को रोजगार मिलेगा। सदर मोहतरम, मालेगांव में पावरलूम की एक बड़ी तादाद होने के बावजूद मालेगांव में जिनिंग फैक्ट्री और स्पिनिंग मिल नहीं है। एक स्पिनिंग मिल थी, वो भी बंद है। महाराष्ट्र में कपास की पैदावार होती है, लेकिन ये कपास यार्न की तैयारी के लिए तमिलनाडु जाती है और यार्न बनने के बाद तमिलनाडु से ये यार्न वापस महाराष्ट्र आता है। महाराष्ट्र में कपड़ा तैयार होता है और फिर ये कपड़ा फिनिशिंग के लिए गुजरात और राजस्थान जाता है, फिर ये कपड़ा वापस महाराष्ट्र में आता है। इस तरह ये कपड़ा जिसकी लागत 50 रुपया होनी चाहिए थी, तमिलनाडु और गुजरात राजस्थान जाने की वजह से ये कपड़ा 150 से 200 रुपये में मिलता है। मेरी सरकार से गुजारिश है कि महाराष्ट्र में जिनिंग और स्पिनिंग मिल बनना चाहिए ताकि ट्रांसपोर्टिंग और फिनिशिंग पर जो अखराजात बढ़ते हैं वो कम हो और इससे जो नफा होता है वो महाराष्ट्र और महाराष्ट्र के लोगों को मिले। अध्यक्ष महोदय, मालेगांव में 67% लोग झोपड़पट्टियों में रहते हैं, जिनको मूलभूत सुविधा भी हासिल नहीं है। मेरी दादा से गुजारिश है कि मालेगांव को एक अच्छा बजट दिया जाए ताकि लोगों की तकलीफ खत्म हो। इसी किरीट सोमैया साहब मालेगांव आए थे, करोड़ रुपया विधानसभा इलेक्शन से पहले मालेगांव लोगों के अकाउंट में आया था। उसकी इंक्वायरी होना चाहिए थी, जिस तरह होनी थी नहीं हुई। लेकिन किरीट सोमैया जब मालेगांव आए और मालेगांव झुग्गी झोपड़पट्टियों में रहने वालों को देखा तो उनको ये गुमान हुआ कि ये बांग्लादेशी या ये रोहिंग्याई हो सकते हैं, जिनके पास रोड नहीं है, गटर नहीं है, पीने का पानी नहीं है, लाइट नहीं है, हेल्थ का कोई इंतजाम नहीं है। उन्होंने हमारे महाराष्ट्र के चीफ मिनिस्टर साहब से ये गुहार लगाई कि इसकी इंक्वायरी होना चाहिए। यहाँ पर 1000 बांग्लादेशी और रोहिंग्याई हैं। 4000 जन्म दाखले उन्होंने इंक्वायरी के लिए दिए। तकरीबन 3000 से 3200 जन्म दाखलों की इंक्वायरी हो चुकी, एक भी बांग्लादेशी या रोहिंग्याई नहीं मिला। लेकिन जन्म दाखले को लेकर के जो कार्रवाई हो रही थी, इंक्वायरी हो रही थी,
उसमें डेट ऑफ बर्थ में कोई फर्क हो गया, नाम में स्पेलिंग का कोई फर्क हो गया, या एड्रेस चेंज कराने की कोई कोशिश हुई, इसको ले करके उनके ऊपर जो कलम लगाई गई है वो 318(4), 336, 340(2), 338 और 120 भी जैसी कलम लगाई गई है और FIR रजिस्टर करके उनको जेलों में डाल दिया गया। मेरी आपसे ये गुजारिश है कि वो करोड़ रुपए जो विधानसभा इलेक्शन से पहले मालेगांव लोगों के अकाउंट में आए थे, उसकी पूरी इंक्वायरी होना चाहिए। मैं वहां से इलेक्शन लड़ रहा था, मुझे तो 1 रुपया भी नहीं मिला, लेकिन ऐलान ये हुआ कि ये वोट जिहाद है। अब मालेगांव में अगर माइनॉरिटी मुस्लिम अक्सरियत है तो ये इल्जाम लगाना कि यहाँ वोट जिहाद हो रहा था, ये उचित नहीं है। इसकी पूरी इंक्वायरी होनी चाहिए। आखिरी एक, अध्यक्ष महोदय, मालेगांव में टेक्सटाइल पार्क होना चाहिए, मालेगांव में एक इंजीनियरिंग कॉलेज और एक माइनॉरिटी मेडिकल कॉलेज होना चाहिए। मेरी दादा से गुजारिश है कि इस तरफ थोड़ी सी तवज्जो देंगे तो मालेगांव जो बहुत सारी सहूलतों से महरूम है, वो सारी सहूलतें अगर मिल जाएंगी तो मालेगांव का विकास होगा। मालेगांव एक टेक्सटाइल सिटी है और लोगों को रोजगार का एक जरिया है। मेरी आपके माध्यम से मिनिस्टर अजीत दादा पवार साहब से गुजारिश है कि मेरी ये कुछ गुजारिशात थी, इस पर तवज्जो दे और मेरा मालेगांव का ये मसला हल हो। किसी ने कहा है कि महाराष्ट्र राज्याच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा अर्थसंकल्प तुम्ही कसं सांगता आम्हाला? राज्याचे असं नाही चालत, असं चालतं. उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांनी विधानसभेमध्ये सादर केला आहे। सिंचन, शेती, ग्रामीण विकास यासह पायाभूत सुविधा यासाठी भरीव अशी तरतूद या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे। त्यामुळे सर्वप्रथम मी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचे आभार मानतो, अभिनंदन करतो। मराठवाड्यासाठी पश्चिम वाहिनी नद्यांचे 54.70 TMC पाणी गोदावरी खोऱ्यात वळून मराठवाड्यातील सुमारे 2,40,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली आणण्याची घोषणा या अर्थसंकल्पात झालेली आहे। त्याबद्दलही दादांचं अभिनंदन करल, आभार मानल आणि त्या पुढे जाऊन आपण गोदावरी खोऱ्याची तूट जे काय आहे ते भरून काढण्यासाठी प्रयत्न आपण करतोय, परंतु गोदावरी खोऱ्यातील जे पाणी वाहून जात आहे आंध्र प्रदेशमध्ये ते अडवण्यासाठी निश्चितपणानं पुढच्या काळामध्ये प्रयत्न झाले पाहिजेत। गोदावरी नदीप्रमाणे सिंदफणा ही आमच्या मराठवाड्यामधनं जाते। माझ्या मतदारसंघामधनं ती सिंदफणा नदी जाते। त्याच्यावर गोदावरीच्या नदीमध्ये ज्या पद्धतीनं दादांनी मागच्या 2004 ते 2009च्या ज्या सरकारमध्ये जलसंपदा खात्याचं जबाबदारी असताना एक त्या गोदावरीमध्ये बॅरेजची एक साखळी उभा केली, तशाच पद्धतीनं या सिंदफणा नदीवरील बॅरेजची साखळी उभा जर केली गेली तर निश्चितपणानं वाहून जाणारं पाणी हे अडवलं जाणार आहे। अध्यक्ष महोदय, एकट्या माझ्या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये मी जे काही बॅरेजेस तिथं आम्ही प्रस्तावित केलेत, ज्याला की कुठल्याही भूसंपादनाची गरज नाहीये, त्याच्यावर खर्च करावा लागणार नाहीये, बॅरेजेसचं सर्वेक्षणाचं काम पूर्ण झालेलं आहे। ते बॅरेजेस जर पुढच्या काळामध्ये दादा जर जलसंपदाच्या माध्यमातून जर झाले, 30,000 एकर जमीन गेवराई विधानसभा मतदारसंघातील ती ओलिताखाली येणार आहे। निश्चितपणानं पुढच्या या
आर्थिक वर्षामध्ये या बाबीकडे आपण अर्थमंत्री म्हणून आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून लक्ष द्याल अशा पद्धतीची एक अपेक्षा व्यक्त करतो. दुसरा विषय, दादा, आपण बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून एक बैठक आपण घेतली आणि त्या विषयाकडे मी आपलं लक्ष केंद्रित करू इच्छितो. इथं अर्थसंकल्पाच्या मांडत असताना अनेक विमानतळांचा विषय आपण केला. दादा, बीडला आपण डीपीटीसीच्या आढावा घेण्यासाठी आले असताना आपण शब्द दिला, बोलले की मराठवाड्यातील बीड जिल्हा हा कनेक्टिव्हिटी येते नाहीये, रेल्वे आता होतीये, परंतु दादा आपण बोलले की पुढच्या काळामध्ये एक छोटी एअर स्ट्रिपच्या बाबतीत बीडला आपण त्या ठिकाणी आपण पालकमंत्री म्हणून प्रयत्न करणार आहात. तर मी याच्यामध्ये त्याचं मागं सर्वेक्षणाचं एक काम दादा पूर्ण झालेलं आहे. बीड तालुक्यामध्ये त्या ठिकाणी कुमशी व शहाजहानपूर तालुका बीड येथे सर्वेक्षणाचं काम पूर्ण झालेलं आहे विमानतळाच्या. आणि विशेष म्हणजे याच्यावर माझ्या माहितीप्रमाणे भूसंपादनासाठी सुद्धा फारसा काही खर्च लागणार नाही. त्याच्यामुळे छोटी का होईना एक एअर स्ट्रिप जर झाली मागासले असल्या अशा बीड जिल्ह्यामध्ये, बीडच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जर ती एअर स्ट्रिप पुढच्या काळामध्ये झाली तर निश्चितपणानं दळणवळणाचा एक कनेक्टिव्हिटीचा मोठा फायदा तिथं पुढच्या काळामध्ये उद्योग येण्यासाठी होईल. मी आपल्या अध्यक्षांच्या माध्यमातून विनंती दादा करल. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, एक शेवटचा विषय, याच्या बाबतीत अनेक गोष्टी बोलल्या जातात, कोण काय बोलतं, इतकेच पैसे दिले पाहिजे, तितकेच पैसे दिले पाहिजेत. पण जे या महायुती सरकारनं आणि जे दादांनी केलंय त्याचं कुणी त्या ठिकाणी ते सकारात्मक दृष्टिकोन घेऊन पाहत नाही. जुलै 2024 पासून 2,53,00,000 लाभार्थी महिलांना 33,232 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी वाटप थेट त्यांच्या खात्यामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळं मी या महायुती सरकारचं आणि दादांचं या ठिकाणी अभिनंदन करल. सन 2025-26च्या या अर्थसंकल्पामध्ये या योजनेकरिता 36,000 कोटी रुपये अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली आहे. त्याबद्दलही महायुती सरकारचं मी इथं अभिनंदन करल. आणि हा अर्थसंकल्प अतिशय सकारात्मक दृष्टिकोन ठेवून सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प दादांनी मांडला. त्यांचं पुनश्च या ठिकाणी अभिनंदन करल आणि इथंच थांबल. धन्यवाद. अभिजित पाटील झालं ना. ज्योती गायकवाड. बाहेर गेलाय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माननीय अजितदादा पवारांनी मांडलेल्या अर्थसंकल्पीय चर्चेसाठी भाग घेण्यासाठी मी इथे उभी आहे. अध्यक्ष महोदय, आज आपले महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार श्री यशवंतराव चव्हाण साहेबांच्या आज जयंती आहे. त्यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करते आणि माझं बोलणं मी सुरू करते. हा जो अर्थसंकल्प आहे तो बघितला तर आपल्याला असं दिसतं की हा जनतेच्या डोळ्यात धूळ फेकणारा, शेतकरी, महिला, तरुण यांचा विश्वासघात करणारा, महाराष्ट्राला कर्जाच्या खाईत नेणारा, दीन दलित, गोर गरीब, मध्यमवर्गीयांना च्या तोंडाला पानं पुसणारा अर्थसंकल्प आहे. आता या अर्थसंकल्पामध्ये आपण काय काय दिलं नाही ह्याची मी एकदा परत उजळणी करते. महिलांसाठी काय दिलं नाही? लाडकी बहीण योजना सगळ्यांनाच माहिती आहे. 1500चे आपल्याला 2100 होणार होते, ते झाले नाहीत. अपात्र महिला आपल्या बहिणी किती झाल्या हे कळलं नाही. त्यांना 2 महिन्याचे अग्रिम हप्ते का दिले गेले हे कळलं नाही. नंतर समाज कल्याण विभागातील आणि आदिवासी विभागातील काही निधी तिथे वापरला गेला का ह्याची सुद्धा आम्हाला माहिती कळावी, कारण त्यांना सुद्धा व्यवस्थित निधी मिळणं खूप आवश्यक आहे. नंतर ताईंनी सांगितलं, आज संख्या सांगितली की 2,37,00,000 आपल्या बहिणी ह्या पूर्वी होत्या आणि आता 2,47,00,000 बहिणी आहेत, पात्र आहेत. मग 10,000 कोटीची निधीचा कपात का केली गेली ह्याचं उत्तर देण्यात यावं. आपण बघितलं महिलांसाठी तर महिलांना व्याजरहित कर्ज सांगितलं होतं, त्याचं काही झालं नाही. पिंक ई रिक्षासाठी अनुदान देणार होते, त्याच्याबद्दल काही बोलले गेलं नाही. अंगणवाडी सेविकांसाठी मानधन वाढवणं होतं, त्याच्याबद्दल काही बोललं गेलं नाही. नंतर संजय गांधी योजनेमध्ये मी सांगते मगाशी
म्हणाले साहेब की ज्या लाडकी बहीण योजनेमुळे डायबिटीस आणि बीपीची औषधं घ्यायला फायदा होईल, पण जी संजय गांधी योजना ही 60च्या वरच्या महिलांना आणि त्यांना महत्वाची गरज लागते की डायबिटीस आणि बीपीच्या गोळ्यांची, आणि त्यांचा जो निधी आहे तो 8-8 महिने थकवला जातो, तो मिळणं खूप आवश्यक आहे. त्याचा दादांनी ती निधी वेळेत मिळावा एवढी मी विनंती करते. नंतर तरुणांसाठी आपण बघितलं तर तरुणांसाठी 10 लाख विद्यार्थ्यांना प्रतिमाह 10,000 रुपये मिळणार होते, त्याचा काही उल्लेख आला नाही. आपल्याकडे 70 लाख बेरोजगार तरुण आहेत, त्यांच्यासाठी सांगितलं होतं की रोजगार योजना सुरू केल्या होती. त्या आपल्या ह्या वर्षामध्ये 90,000 रोजगार योजना सांगितल्या. एका वर्षामध्ये 90,000 तर 5 वर्षामध्ये 25 लाख कशा होतील हे मला गणित कळत नाहीये. नंतर शेतकऱ्यांसाठी सांगितलं होतं कर्जमाफी होईल, नंतर त्यांना वीज मोफत देण्यात येईल, त्यांचा महासन्मान 12,000 चा 15,000 करण्यात येईल, त्याच्याबद्दल काय बोललं गेलं नाही. एआयचा वापर त्यांना झाला तर नक्कीच त्यांना फायदा होईल, तर मला आनंदच होईल, पण त्यांच्या मूलभूत सुविधा ज्या आहेत, मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण कराव्यात अशी मी विनंती करते. नंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी वृद्ध पेन्शन योजनेचे 1500 चे 2100 होणार होतं, त्याच्याबद्दल सांगितलं नाही. तीर्थाटन योजनेचं काय झालं ते कळलं नाही. SC, ST, OBC साठी जे 15 लाखापर्यंत जे उद्योजक आहेत त्यांना 15 लाखापर्यंत व्याजरहित कर्ज मिळणार होतं, ज्याच्याबद्दल काही कळलं नाही. आता बघितलं तर महागाई मी म्हणते आहे खूप वाढलेली आहे, तर गरिबांसाठी पण काही योजना लागू केल्या होत्या, काही सांगितलं होतं. त्यातली मोफत अन्नधान्य योजनाबद्दल काही झालेलं नाहीये, सांगितलेलं नाहीये. वीज दरामध्ये तर 30% कपात करणार होते, त्याच्याबद्दल काही सांगितलं नाहीये. नंतर निवडणूक संपली आणि असं म्हणतात की गोरगरिबांचा आनंद हरवला, तर त्यामुळे आनंदाचा शिदा होता तो मिळाला नाही, त्याच्याबद्दल काही बोललं गेलं नाही. शिवजी भोजन थाळी होती, योजना होती, त्याच्याबद्दल काही बोललं गेलं नाही. जीवनावश्यक वस्तूंचे ते दर ठेवणार होते, स्थिर ठेवणार होते, त्याच्याबद्दल काही बोललं गेलं नाही. आता महिलांचा सुरक्षेचा प्रश्न खूप ऐरणीवर आहे आणि त्याच्याबद्दल उपाययोजना करणं खूप आवश्यक आहे, त्याच्या निधीबद्दल काही बोललं गेलं नाही, ह्याची सुद्धा मला वाईट वाटतंय. आता काय दिलं गेलं आहे त्याच्याबद्दल मी बोलेन. मेट्रो, रोड, विमानतळ ह्याच्यामध्ये गॅप फंडिंग केलं जाते ह्या प्रकल्पासाठी, तर मला असं वाटतं बेस्टसाठी सुद्धा जे वेट लिस्टवर खासगीकरण करून जे मॉडेल तयार केलं आहे ते अपयशी ठरलं आहे, तर बेस्टसाठीही काही निधी देण्यात यावा ह्याची मी अपेक्षा करते आणि विनंती करते. माझं असं म्हणणं की काही कॉन्ट्रॅक्टर किंवा धनाढ्य उद्योगपतींनाच तुम्ही विकास होईल असं न बघता सर्वसामान्यांचा विकास होईल एवढं बघा. नंतर जे ग्रोथ सेंटर सांगितले ते ग्रोथ सेंटर काही विशिष्ट उद्योगपतींसाठीच आहेत असं वाटतंय मला, कारण ती ग्रोथ सगळ्या लोकांची नाही तर ती विकासकांची ग्रोथ आहे असं दिसून येते. जेव्हा कोणी तरुण जेव्हा प्रेमामध्ये पडतो प्रेमिकेच्या, तेव्हा तिला म्हणतो की मैं चांद तारे लाके दूंगा, तो यहाँ ऐसे लग रहा है कि आप मित्र के प्रेम में गए हैं और उनको बोल रहे की कुठली जमीन देऊ, किती रेडी रेकनरनी देऊ, 10% की 25% रेडी रेकनरनी देऊ, कुठे पाहिजे तुम्हाला जमीन, तुमच्यासाठी नियम वेगळे, तुमच्यासाठी कायदे वेगळे, कायद्याने पण तुम्हाला बंधनं काही येणार नाही अशी तुमची योजना करू, एवढं प्रेम का दाखवलं जाते. माझी ती धारावीची 2 मिनिटं बोल, माझी ती धारावी आहे, ही उद्योग हब म्हणून ओळखलं जाते. तिथे सगळे बरेच उद्योग आहेत, जीएसटीने 100 कोटी रुपये दिले जातात आणि ह्या माझ्या धारावीसाठी एक विशिष्ट, मी वारंवार बोलली आणि ह्याच्या पुढेही बोलत राहील, एका विशिष्ट उद्योगपतींना तिथे डेव्हलपचा सांगितलं आहे, त्यांना 14 कोटी स्क्वेअर फीट एवढी सेलेबल एरिया दिलेला आहे जो धारावीच्या 6 पट आहे. एवढं प्रेम का हा माझा प्रश्न आहे. नंतर जेव्हा 37% फक्त सर्वे झालेला आहे तेव्हा त्यांना 1200 ते 1500 एकर जमीन का दिली गेली हा माझा प्रश्न आहे. म्हणजे जेव्हा तुमचं सर्वेच झालेलं नाही तुम्ही एवढी जमीन देसात कसे, म्हणजे हा काय तुमचा मॅच फिक्सिंग आहे का हा माझा प्रश्न आहे ते. आणि त्यामुळे आम्ही धारावीचे लोक वारंवार आवाज करतो आहे, तो आवाज दाबला जातो आहे. नंतर ज्या धारावीच्या लोकांनी त्यांच्या कष्टाने मेहनतीने एकीने वाढवलं त्या धारावीच्या लोकांना तुम्ही बाहेर पाठवू इच्छितात, त्यांना देवनार, मुलुंड, भांडूप ह्या ज्या डम्पिंग ग्राउंड आहे, जे कचरा साठवला जातो त्या ठिकाणी पाठवलं जातं, ते तिकडे त्यांचा विचार व्हावा. उद्योग आहेत आणि उद्योगी लोकांना तिथे मिळावं एवढी मला अपेक्षित आहे, त्यांना तिथे त्यांचा डेव्हलपमेंट करावी एवढीच अपेक्षा मी सांगते. नंतर काय दिलं त्याबद्दल मी अजून सांगते. वाहनांवर मोटर कर लावलेला आहे. आता जे वाहनांवर मोटर कर लावले ते कुठली वाहन आहेत, सीएनजीची वाहन आहेत, एलपीजीची वाहन आहेत. ही वापरतं कोण, रिक्षावाले आणि टॅक्सीवाले. त्या गरिबांवर 7 ते 9% मोटर वाहनचा कर लादला गेलाय. 2 मिनिटं मला बोलून द्या साहेब. अध्यक्ष महोदय प्लीज, वेळ पुरत नाही ना. 2 मिनिटात मी संपवते. किती मिनिटं झाले माझे बोलून? झालं 5 मिनिटं, 5 मिनिटं. 5 मिनिटं नाही झाले माझे, 2 मिनिटं प्लीज.
प्रदूषण 2 मिनिटं प्रदूषण वाढत आहे तर त्याच्यासाठी प्रोत्साहन द्यायला हवंय. तर पर्यावरण पोषक मी एक लाडकी बहीण एकुलती एक आहे. आम्ही फक्त एकटी महिला आहे विरोधी पक्षामध्ये, तर मला प्लीज बोलायला चान्स द्या. प्रदूषण वाढत आहे त्याच्यासाठी प्रोत्साहनासाठी पर्यावरण पूरक वाहनांना आपल्याला कर माफी द्यायला पाहिजे. पण इथे त्यांना त्याच्यावर 6% कर लावलेला आहे. हे खूप चुकीचं आहे. शिक्षण, आरोग्य, पाणी ह्या मूलभूत सुविधांसाठी आर्थिक खर्च करणं आवश्यक आहे. पण माझ्या एरियामध्ये मी सांगते की पाण्याचा प्रश्न खूप भेडसावत आहे. त्यामुळे तिथेही सुद्धा लक्ष देणं आवश्यक आहे. केंद्राकडून भरभरून आपल्याला मदत मिळेल अशी अपेक्षा होती, पण तसं झालेलं नाही. पण अजितदादा पवार दादा, मी तुम्हाला एक विनंती करते, तुमचं प्रेम आम्हाला भरभरून मिळून दे. माझ्या धारावीसाठी एक ITI पार्कचं आम्ही प्रपोजल दिलं होतं. जेव्हा तुम्ही महाविकास आघाडीमध्ये होता तेव्हा तुम्ही मान्य केलं होतं, पण नंतर नवीन सरकार आलं, तो निधी थांबवला गेला. तर मी ह्या माध्यमातून तुम्हाला एवढीच विनंती करते की तो ITI पार्क जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आधुनिक औद्योगिक केंद्र ह्या नावाने करणार होता, तो तुम्ही मान्य करावा आणि निधी द्यावा आणि तुम्ही ह्या तुमच्या उत्तरामध्ये तो जाहीर करावा, एवढी मी विनंती करते. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पाच्या भाषणावरती बोलण्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत. अध्यक्ष महोदय, कालचा जर अर्थसंकल्पीय भाषण जर बघितलं तर आपल्याला सर्वांना एक गोष्ट लक्षामध्ये येते आणि मी मनापासून शासनातल्या घटकांचं अभिनंदन करेन की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्या विचारांना डोळ्यासमोर ठेवून तिकडे मग तुमच्याकडे देशातल्या अनेक ठिकाणी स्मारक उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाचं आम्ही सगळेजण मनापासून स्वागत करतो. पण त्याचबरोबर एक मागणी महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींकडून एक असेल की महाराष्ट्रामध्ये शिवस्मारकाच्या संदर्भामध्ये असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या बाबतीत असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारकाच्या बाबतीत असतील, या मागण्या सुद्धा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात ही मागणी आज अर्थसंकल्पीय भाषणामध्ये आम्ही त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय करतोय. लाडक्या बहिणींच्या संदर्भातली मागणी, गरिबांना अन्नधान्य देण्याच्या बाबतीतली मागणी, जीवनावश्यक वस्तू स्थिर करण्याच्या बाबतीतची मागणी, महाराष्ट्र दुग्ध विकास मिशन, स्थानिक गोवंश सेवा व संवर्धन, फिरते पशुवैद्यकीय दवाखाना, अशा मागण्या खर तर निवडणुकीच्या काळामध्ये या बाबतीत अनेक घोषणा बऱ्याच ठिकाणी झालेल्या अध्यक्ष महोदय आम्हाला बघायला मिळाल्या. पण निवडणुकीनंतर एवढं मोठं मॅन्डेट मिळाल्यानंतर या सगळ्या मागण्यांचा विसर पडला की काय, असं आम्हाला सर्वांना अध्यक्ष महोदय कालचा अर्थसंकल्प ऐकल्यानंतर वाटायला लागलेला आहे. कालच्या अर्थसंकल्पामध्ये एकूण महसूल तूट ही फार मोठ्या प्रमाणात बघायला मिळाली. खरं तर माझ्यापूर्वी काही सन्माननीय सदस्य बोलत असताना त्यांनी काही लोकांनाही योजना का चालू ठेवाव्यात, का गरजेचं आहे हे सांगितलं. प्रत्यक्ष समजावत असताना त्यांनी अजून एक गोष्ट सांगितली की आज लाडक्या बहिणींच्या प्रत्येक बहिणीच्या नावामध्ये शेवटला ए किंवा आय असतं असं सुद्धा सांगितलं. हा संशोधनाचा भाग आहे अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, आपण बघतोय राज्यावरचं कर्ज का वाढू नये असा सुद्धा सवाल त्यांनी केला. आज जर आपण परिस्थिती बघितली तर 23-24 साली 7.18 लाख कोटीचं कर्ज आपल्यावरती होतं. 24-25 साली 8.39 लाख कोटीचं कर्ज आपल्यावरती होतं. आज 25-26 सालीचा अर्थसंकल्प आपण मांडलेला आहे, 9.32 लाख कोटीचं कर्ज आपल्यावरती असणार आहे. दरडोई उत्पन्न महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती आज 82,958 रुपयाचं कर्ज आहे. अध्यक्ष महोदय, आज इतकं कर्ज आपण आपल्या डोक्यावरती वाढवलेलं असताना बरीच लोक म्हणली की आज अनेक विधानसभा सदस्यांचं उत्पन्न बघितलं आणि 15-15 पट जास्त कर्ज आहे असं समजवण्याचा प्रयत्न केला. पण अध्यक्ष महोदय, विधानसभा सदस्य जर कर्ज काढत असतील तर पायाभूत सुविधा आम्हाला मिळतात. महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती जर आम्ही 82,000 रुपयाचं कर्ज घालत असू तर सरकार म्हणून आम्ही त्यांना पायाभूत सुविधा देऊ शकतो का, हा सुद्धा सवाल माझा शासनाला असणार आहे, सन्मान्य सदस्यांना असणार आहे. आज पायाभूत सुविधांच्या बाबतीत शालेय शिक्षण डिपार्टमेंटला जर आपण बघितलं तर 3,500 कोटीचं बजेट दिलं गेलेलं आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जर जाऊन आपण बघितलं,
वाडी वस्त्यांवरच्या शाळांना विद्यार्थी नाहीत म्हणून शाळा बंद केल्या जातात. कोकणातल्या शाळांची तशी परिस्थिती आहे. मराठवाडा विदर्भामध्ये विद्यार्थी कमी आहेत म्हणून शाळा बंद केल्या जातात. चांगले इन्फ्रास्ट्रक्चर शासन देऊ शकत नाही. डिजिटल शाळा करण्याच्या संदर्भामध्ये घोषणा शासन करतं, पण आज त्या बाबतीमध्ये सुद्धा कुठल्याही पद्धतीचं नियोजन आपण आजपर्यंत करू शकलेलो नाही. शाळेत वर्ग 7 आणि शिक्षक मुख्याध्यापकासह 4 अशा पद्धतीची स्थिती महाराष्ट्रामध्ये असताना शिक्षक भरतीच्या बाबतीमध्ये कुठलीही तरतूद नाही. अध्यक्ष महोदय, आज इतकी अडचण असताना सुद्धा शालेय शिक्षण विभागाला फक्त 3,500 कोटीचं बजेट आपण दिलं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाला खऱ्या अर्थाने विकासाच्या दिशेने न्यायचं असेल तर तिथल्या दळणवळण व्यवस्थित असलं पाहिजे. आज परिवहन विभागाला फक्त 3,500 कोटी रुपयाचं बजेट दिलं गेलंय. एसट्या त्या पद्धतीच्या नाहीत, बसस्टँड त्या पद्धतीचे नाहीत. आज अध्यक्ष महोदय, आरोग्य विभाग हा माझ्या दृष्टीनं आणि महाराष्ट्रातल्या अन्य लोकांच्या दृष्टीनं सर्वात महत्वाचा विषय आहे. आज आरोग्य मंत्री साहेब इथं बसलेले आहेत. आपण आरोग्याच्या बाबतीत कोरोनासारखा एखादा संसर्ग झाल्यानंतरच सिरियस होणार आहोत का, हा सुद्धा प्रश्न आपण स्वतःला विचारण्याची आवश्यकता आहे. नीती आयोगाच्या धोरणानुसार एकूण अर्थसंकल्पाच्या 8% हा आरोग्यावर खर्च होणं अपेक्षित आहे, पण तसं सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये कुठे दिसलं नाही. आज आमची विनंती एवढीच असणार आहे की उद्या अशा परिस्थितीला सामोरं जात असताना एक सक्षम राज्य म्हणून आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. अशी अडचणीची परिस्थिती निर्माण झाली तर महाराष्ट्र आजपर्यंत अग्रेसर होता, या पुढच्या काळातही अग्रेसर राहायला पाहिजे, म्हणून आमची ही भूमिका असणार आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, प्रत्येक ठिकाणी आज आरोग्य विभागाच्या सुद्धा अनेक मागण्या आहेत. आरोग्य सेवक असतील, आरोग्य मित्र असतील, हे आंदोलनाला बसलेले आहेत. कोरोनाच्या काळात ज्या लोकांनी दवाखान्यातनी कामं केली त्या लोकांचे पगार अद्याप झालेले नाही आहेत. हे सगळे प्रश्न अध्यक्ष महोदय सोडवले जावेत, ही मागणी अर्थसंकल्पाच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय आम्ही करतोय. आज लाडक्या बहीण योजनेसाठी मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद कालच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये केली. आता अनेक विधानसभा सदस्यांनी सांगितली की 2100 रुपये ती केली गेली पाहिजे. आमची ही मागणी आहे ती केली गेली पाहिजे. लेक लाडकी योजनाला 1,13,000 लाभार्थ्यांना 50 कोटी रुपयांची तरतूद केली गेलेली आहे. पण आज माता भगिनींना तरी आपण योग्य ते सोयी देऊ शकतोय का? शहर आणि हायवेवरती स्वच्छतागृह उभा केली पाहिजेत, ही मागणी आमची असणार आहे. महिला बचत गटांना ड्रोन दिले जाणार आहे. ड्रोन दीदीच्या माध्यमातून असं आम्हाला त्या दिवशी महिला दिनाच्या निमित्तानं उत्तर देत असताना कळालं. अध्यक्ष महोदय, आता या ड्रोन कंपन्यांचे मालक सरकारचे जावई झालेत का, पहिला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय अशी आहे की आज खऱ्या अर्थाने प्रत्यक्ष दृष्ट्या जर परिस्थिती बघायचं म्हणलं तर ग्रामीण भागातल्या महिला बचत गटांची परिस्थिती काय आहे? ग्रामीण भागातल्या महिलांची जर परिस्थिती अध्यक्ष महोदय बघितली तर व्याजाच्या विळख्यात आज माता भगिनी अडकलेल्या आहेत. प्रायव्हेट फायनान्सवाले दिवसभर या माता भगिनींच्या घरी बसतात, त्यांना त्रास देतात. अशा परिस्थितीमध्ये त्या तयार करत असलेल्या मालाला कुठेतरी विक्रीची सोय करून देण्याऐवजी या नव्या योजना त्यांच्यावरती लादणं योग्य आहे का? त्यामुळे अशा योजनांच्या बाबतीमध्ये सुद्धा पुनर्विचार अध्यक्ष महोदय झाला पाहिजे. गृह विभागाच्या बाबतीमध्ये विशेष तरतूद केली गेलेली आहे, पण डीजी होम लोनच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय पोलीस कर्मचाऱ्यांची फार वर्ष झालं मागणी प्रलंबित आहे. तुटक्याशा पगारावरती काम करत असताना एखाद्या चांगल्या शहरामध्ये स्वतःचं घर असावं हे कुणालाही वाटतं, आणि असं जर पोलीस कर्मचाऱ्यांना वाटत असेल अध्यक्ष महोदय, हा मुद्दा गरजेचा आहे. मानसिक दृष्ट्या तेही काम करत असताना त्यांच्या दृष्टिकोनातून हे गरजेचं आहे. आज डीजी होम लोनच्या फाईल पुढे जात नाहीत. माझी विनंती असणार आहे की अर्थसंकल्पामध्ये तरतूद करत असताना पोलिसांची सुद्धा ही मागणी लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. कृषी खात्याच्या माध्यमातून सुद्धा अध्यक्ष महोदय आमची सर्वांना विनंती असणार आहे की फलोत्पादन असेल, फूल उत्पादन असेल, दुग्ध व्यवसायाला असेल, अजिबात तरतूद दिली गेली नाही. ती तरतूद दिली जावी. मोठ्या प्रमाणात तरतूद देत दुधाला अनुदान चांगल्या पद्धतीने दिलं जावं. फूल उत्पादन करत असताना अध्यक्ष महोदय प्लास्टिकची फुलं बंद करून जे फूल उत्पादक प्रामाणिकपणे फूल त्या मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतात अशा फूल उत्पादकांना न्याय द्यावा. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण सर्वांनी अर्थसंकल्पाच्या वरती या दृष्टिकोनातून चर्चा करावी आणि येत्या काळामध्ये अर्थसंकल्पामध्ये ज्या पद्धतीनं वाढीव तरतूद करायची आहे ती तरतूद अशा दृष्टिकोनातून करावी, एवढीच विनंती अध्यक्ष महोदय मी अर्थमंत्र्यांना आज या ठिकाणी करेन. मी माझे 2 शब्द संपवतो. आपण संधी दिली त्याबद्दल आभार. रईस
महोदय, बजट एस्टिमेट 2025-26 पे बोलने के लिए मैं खड़ा हुआ हूँ। एक्चुअली मैंने बहुत तैयारी की थी, लेकिन समय का अभाव है, इसलिए मैं कुछ ही मुद्दों पे बात करूंगा। अध्यक्ष महोदय, सम्मानीय अजीत दादा ने जो बजट प्रेजेंट किया, इसमें सबसे स्टार पॉइंट सरकार जो बताती है वो एफडीआई का है। सरकार कहती है कि हम एफडीआई में नंबर 1 है और ये आने वाले एफडीआई और ये निवेश के अंदर 15 लाख जो है रोजगार पैदा होगा। अध्यक्ष महोदय, लेकिन अगर आप देखेंगे तो जो पर कैपिटा जीडीपी के अंदर महाराष्ट्र आज 5 नंबर पे। अध्यक्ष महोदय, जो कुछ मैं यहाँ कहूंगा, मेरा उद्देश्य ये है कि सम्मान्य फाइनेंस मिनिस्टर साहब सुनकर ये बजट में जो है हम सब मदद करेंगे कि महाराष्ट्र कैसे $1 ट्रिलियन इकोनॉमी हो। अध्यक्ष महोदय, अगर जीडीपी के फिगर्स भी आप देखेंगे डिस्ट्रिक्ट वाइज, तो मुंबई, थाने, पुणे, नागपुर को छोड़ेंगे तो मैंने पूरा चार्ट लाया अध्यक्ष महोदय। जैसे जैसे आप दूसरी डिस्ट्रिक्ट्स पे जाओगे, महाराष्ट्र उड़ीसा के लेवल पे जा रहा है। अध्यक्ष महोदय, अगर आप पूरे बजट को एनालाइज करेंगे तो इस बजट में प्रोजेक्शन जो किया गया है वो ग्रोथ का 9.2% है, लेकिन अगर आप 2021-22 से कंसिस्टेंटली देखेंगे तो कहीं ना कहीं जीडीपी गिर रहा है। अध्यक्ष महोदय, अगर आप देखेंगे तो आज सबसे बड़ा कंसर्न ये है कि रेवेन्यू रिसिप्ट्स जो हो रही है, जो हमारा पैसा हमें मिल रहा है, उसमें 56% जो है हमारे फिक्स कॉस्ट है। अध्यक्ष महोदय, आप खड़ी की तरफ देख रहे हैं, मैं अपने मुद्दे बहुत शॉर्ट में रखने वाला हूं। अध्यक्ष महोदय, आप देखेंगे तो कैपिटल एक्सपेंडिचर कम हो रहा है। अध्यक्ष महोदय, इस बजट में ये सब बात ध्यान देने पर है। अध्यक्ष महोदय, हमारे सम्मान्य दादा के स्टेटमेंट में लॉजिस्टिक पॉलिसी और ग्रोथ हब के बारे में कहा गया। दादा, लॉजिस्टिक हब अगर आप देखेंगे तो वो भिवंडी है, लेकिन लॉजिस्टिक पॉलिसी में कहीं भिवंडी का उल्लेख ही नहीं होता। ग्रोथ हब कहेंगे तो वो भिवंडी है, लेकिन मुझे लगता है एमएमआर रीजन में जैसे थाने और कल्याण के बाद कोई चर्चा ही नहीं होती। भिवंडी नोटिफाइड सराउंडिंग एरिया ये 144 स्क्वायर किलोमीटर का एरिया है। अध्यक्ष महोदय, अगर इसको डेवलप किया जाए तो मुंबई के बराबर ये एरिया हो सकता है, लेकिन मैं देखता हूं कि स्टेटमेंट में कहीं भी भिवंडी का उल्लेख नहीं होता। अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र टेक्सटाइल मिशन, सौभाग्य से चंद्रकांत दादा पाटिल जी सम्मान्य यहां पर हैं। पिछली बार मैं रिकॉर्ड पे कहना चाहूंगा, दादा ने पावरलूम इंडस्ट्री के लिए बहुत ही रेवोल्यूशनरी काम किया। सब्सिडी तो दी, लेकिन एक टास्क फोर्स बनाया। टास्क फोर्स के हमारे अध्यक्ष दादा भूसे साहब और मैं सदस्य था। अध्यक्ष महोदय, हमने पूरे महाराष्ट्र में घूम के 23 से 24 पॉइंट्स निकाल के दिए, जिससे पावरलूम इंडस्ट्री जो है रिवाइव हो सकती है। सब्सिडी तो दादा हमको मिल गई, लेकिन उसके बाद जितनी मेहनत करके इतने पॉइंट्स निकाले थे हमने, जिसके ऊपर करीब करीब 30 लाख लोगों का रोजगार है, वो अभी भी ठंडे बक्से पे रखा हुआ है। ये आपकी मेहनत है, ये इस सभागृह की मेहनत है। मेरा आपसे निवेदन है कि नए टेक्सटाइल मिनिस्टर है, नए हैं वो, लेकिन आप उन पॉइंट्स को फिर से ऊपर लाकर उनके साथ हमारी मीटिंग कराइए, ताकि जो मेहनत सदस्यों ने की है वो जाया नहीं जाए। अध्यक्ष महोदय, पावरलूम के बारे में कहूं तो बहुत सी समस्याएं, लेकिन इस उद्योग का रिवाइव होना बहुत जरूरी है। अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मैं आऊंगा अभी सीधे, मैं सारे पॉइंट्स खत्म करके मैं इस पॉइंट पे आ रहा हूं कि माइनॉरिटी डिपार्टमेंट। अध्यक्ष महोदय, इस सभागृह में अभी माइनॉरिटी के बारे में बात करना ऐसा लगता है कि गुनाह है। जिस तरह की परिस्थिति माइनॉरिटीज की है, उस पर चर्चा होना जरूरी है, और मैं दादा का धन्यवाद करूंगा कि ऐसे वातावरण में भी दादा माइनॉरिटीज की मदद कर रहे हैं। बजट उन्होंने पिछली बार बढ़ा के दिया, अब दादा ने जो है माइनॉरिटी रिसर्च एंड ट्रेनिंग इंस्टीट्यूट हमको बना के दिए। मैं दादा से निवेदन करूंगा, मैं बहुत फॉलोअप करता हूं और आप मदद करते हैं, लेकिन मार्टी का डायरेक्टर अपॉइंट होना जरूरी है। और उसके बाद अध्यक्ष महोदय, खाली एक ही लास्ट पॉइंट पे बोल रहा हूं मैं, दादा, ये मार्टी के साथ डायरेक्टर का अपॉइंटमेंट होने के बाद आप हमारे बच्चों को कोचिंग की सुविधा दिलाइए और ऑनलाइन भी दिलाइए। मेरा एक निवेदन है कि 30,000 बच्चे अपियर होने वाले, मैं एक ही मिनट में खत्म कर रहा हूं, जेई और नीट के अंदर। दादा, इन बच्चों को आप सपोर्ट करेंगे ना, तो महाराष्ट्र का एक नया फोर्स खड़ा होगा। और ये जो आज बात चलती है कि अलग अलग वातावरण की बातें होती है, मुसलमान पढ़ लिख जाएगा ना तो अपने पांव पे खड़ा होगा और इस महाराष्ट्र को आगे ले जाएगा। एक सोशियो इकोनॉमिक सर्वे की जरूरत है। पिछला जो सर्वे हुआ है वो बहुत पुराना है, सच्चर की बात हम लोग करते हैं।
मैं जैसे ही आमदार बना, मैंने टाटा इंस्टीट्यूट ऑफ सोशल साइंसेज के जरिए एक सोशियो इकोनॉमिक सर्वे की बात की। बहुत मेहनत करके फाइल सम्माननीय मुख्यमंत्री साहब तक पहुंची, लेकिन एक मुद्दे के ऊपर 54 लाख का वर्क ऑर्डर है मुशर्रिफ साहब, कोई बहुत बड़ा नहीं है। एक मुद्दे के ऊपर कि उसमें सभी माइनॉरिटीज को इंक्लूड कीजिए, फाइल को पेंडिंग कर दिए। मैंने वो भी फाइल को रिवाइज करके भिजवा दिया। देखिए, सोशियो इकोनॉमिक सर्वे अगर मुसलमानों का होगा, सारी माइनॉरिटीज का होगा, वो आपको मदद करेगा कि किस दिशा में हमको मदद करने की जरूरत है। मैं निवेदन करूंगा कि आप वो सोशियो इकोनॉमिक सर्वे कराइए। नहीं, ये एजेंसी अपॉइंटमेंट के लिए, वर्क ऑर्डर के लिए, सिर्फ वर्क ऑर्डर देने के लिए फाइल सम्माननीय मुख्यमंत्री साहब के पास है। अगर वो सर्वे अनाउंस होगा तो हमको दिशा मिलेगी कि हमको किस तरफ काम करना है। आज माइनॉरिटीज की समस्या आप देखेंगे तो सबसे ज्यादा एजुकेशन में, और एजुकेशन में अगर आप जितना इन्वेस्टमेंट करेंगे, जितना माइनॉरिटीज को मदद करेंगे, राज्य में 12-15% जो मुसलमान है, अदर माइनॉरिटी 17-18% है, वो आगे बढ़ेंगे। ये डिस्पैरिटी बना के राज्य आगे नहीं बढ़ सकता। अगर एक आपका बेटा भूखा है और दूसरा खाना खा रहा है तो ये अच्छा परिवार नहीं बनेगा। मेरा आपसे निवेदन है। दूसरा एक विषय है कि माइनॉरिटीज कमिश्नर अपॉइंट करना। पिछली बार दादा ने एक बहुत अच्छी का निर्णय लिया कि हमारे पास एक माइनॉरिटीज का कमिश्नर होना चाहिए, वो सारी योजनाओं को आगे लेके जाए। उसका काम चालू है, लेकिन जब तक वो नहीं होता, मैं चाहता हूं दादा, कलेक्टर्स को रिस्पॉन्सिबल बनाया जाए कि माइनॉरिटीज की योजना में यूटिलाइजेशन क्यों नहीं होता, क्योंकि कोई सुविधा ही नहीं है। मुंबई में ऑफिस है और थाना जैसी डिस्ट्रिक्ट में भी ऑफिस नहीं है, हम अप्लाई कैसा करें? यही मेरे चंद मुद्दे। आपने मुझे बोलने का मौका दिया, इसलिए धन्यवाद। मनीषा जी। अध्यक्ष महोदय, सन 2025-26च्या अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी उभी आहे। देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारत, विकसित महाराष्ट्र या सूत्रानुसार महायुतीचे सरकार व राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी राज्याच्या विकासासाठी 7,20,000 कोटीचा अर्थसंकल्प मांडला आहे। त्याला मी पाठिंबा देण्यासाठी उभी आहे। अध्यक्ष महोदय, ह्या अर्थसंकल्पात शेती, उद्योग, पायाभूत सुविधा, रस्ते, मेट्रो, विमानतळ, महामार्ग, जलवाहतूक, बंदरे प्रकल्पांना चालना देणारा अर्थसंकल्प आहे। खास करून मी सरकारचं आणि अजितदादांचं अभिनंदन करते की पालघर येथे 4थ्या मुंबईचे विकसित होणार आहे, त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करते। माझ्या सरकारने लेक लाडकी योजनेअंतर्गत 1,13,000 लाभार्थ्यांना थेट लाभ दिला आहे। अध्यक्ष महोदय, सन 2025-26 ला या योजनेला 50,55,00,000 रुपयाची तरतूद केलेली आहे। सन्माननीय अर्थमंत्री सभागृहात आहेत। मी सरकार अजितदादांना विनंती करते की अजितदादा, आपण लेक लाडकी बहिणींच्या योजनेसाठी 65 वर्षापर्यंतच्या महिलांना आपण लाडक्या बहिणीचा लाभ देतो, पण अध्यक्ष महोदय, अशा अनेक माझ्या माता भगिनी आहेत की ज्या ना संजय गांधी निराधार योजनेत बसत आहेत, ना त्यांना लाडक्या बहिणीचा लाभ होतोय, नालायक मुलगे त्यांचं रक्षण करत नाही। अशा माझ्या भगिनी ज्यांचं 65 वर्षापेक्षा जास्त वयाच्या आहेत, त्यांना आपण लाडक्या बहिणीच्या ह्याच्यामध्ये विशेष बाब म्हणून त्यांना सुद्धा लाभार्थी बनावं अशी मी विनंती करत आहे। अध्यक्ष महोदय, मुलींना व्यावसायिक शिक्षणाला आणि प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण व परीक्षा शुल्कामध्ये 100% सूट दिलेली आहे। अध्यक्ष महोदय, मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था $140 अब्ज वरून सन 2030 पर्यंत $300 पर्यंत जाण्याची शक्यता आहे। अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर असेल, बुलेट ट्रेन असेल, मल्टी मॉडेल कॉरिडॉर असेल, मेट्रो ट्रेन असेल, भुयारी मार्ग, कोस्टल मार्ग हे विकसित करण्यासाठी माझ्या सरकारने बजेटमध्ये भरीव तरतूद केल्या, त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करते। मी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन करते की राज्यातील डबल इंजिनचं सरकार आल्यानंतर आमचे सरकार राजधानी एक्सप्रेस वरून बुलेट ट्रेनच्या स्पीडने काम करत आहे, म्हणून मी सरकारचं अभिनंदन करते। अध्यक्ष महोदय, मुंबई उपनगरातील वाहतूक जलद होण्यासाठी वर्सोवा, मड वर्सोवा ते दहिसर व भाईंदर कोस्टल रोड प्रगतीपथावर आहे। त्याचप्रमाणे बोरिवली ते ठाणे, गोरेगाव ते मुलुंड, ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह, भुयारी मार्गासाठी
करण्यासाठी माझ्या सरकारने 64,783 कोटी रुपयाचा प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. त्याबद्दल मी सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करते. माझ्या विधानसभेमध्ये अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेतर्फे 56 सीसी रोडचं काम आहे. मी सरकारचं अभिनंदन करते की माझ्या विधानसभेमध्ये पहिलं आगरी कोळी भवन 8,000 स्क्वेअर फूटचं हे प्रगतीपथावर आहे. मी दादांना विनंती करते, मी आपणास पत्र सुद्धा दिलेले आहे की या आगरी कोळी भवनासाठी विशेष निधी आपण नगर विकास खात्याकडे द्यावा, जेणेकरून लवकरात लवकर हे माझं आगरी कोळी भवन पूर्ण होईल. अध्यक्ष महोदय, मी सरकारचं अभिनंदन करते की लखपती दीदी या योजनेसाठी सरकारने भरघोस निधीची तरतूद केली आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईतील दहिसर नदीचं काम प्रगतीपथावर असून दोन्ही एसटीपी प्लांट मे 2025 पर्यंत पूर्ण होतील. जवळजवळ 11 MLD पाणी त्यातून तयार होऊन महापालिकेला त्या पाण्याचा वापर करण्यात येणार आहे. परंतु दहीचं सौंदर्यीकरण करण्यासाठी मला नगर विकास खात्यातर्फे निधी उपलब्ध करून द्यावा, ही सुद्धा मी दादांना विनंती करत आहे. आमचे श्रद्धास्थान व प्रेरणास्थान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त मुंबई येथे भव्य स्मारक उभारण्याची बजेटमध्ये तरतूद केल्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करत आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात मॅनग्रोव्ह पार्कचे काम प्रगतीपथावर आहे. त्यासाठी सुद्धा बजेटमध्ये तरतूद आहे. ती भरघोस तरतूद करून हा मॅनग्रोव्ह प्रकल्प सुद्धा वेळेत पूर्ण व्हावा अशी विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, कालबाह्य मच्छीमार हितार्थ योजनेचं केंद्र शासनाने PMSY योजनेचा अनुरूप जिल्हा नियोजन समिती मार्फत अर्थसहाय्य व अर्थ तरतुदीसाठी निश्चित धोरणात्मक निर्णय घ्यावा अशी मी दादांस विनंती करत आहे. सागरी जिल्ह्यात मासळी विक्री व्यवस्थापनासाठी कोल्ड चेन मार्केटिंगची व्यवस्था करण्यात यावी, ही सुद्धा विनंती करत आहे. ओपन सी कल्चर खाजण क्षेत्रात मत्स्य संवर्धन योजना सिंगल विंडोद्वारे राबवण्यात यावी, ही सुद्धा शासनास विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, खास करून अध्यक्ष महोदय, सातपाटी ही राज्यातील प्रमुख मत्स्य बंदराचा शालेय अभ्यासक्रमात समावेश असल्याने अनेक शालेय विद्यार्थी, प्राणीशास्त्र विभागाचे महाविद्यालयीन विद्यार्थी, PhD करणारे अभ्यासक तसेच पर्यटक मत्स्य बंदरात पर्यटनासाठी येतात. या भेटी दरम्यान ते मच्छीमारी सहकारी संस्था यांची कार्यालय, बर्फ व शीतगृह, मासली बाजार, मत्स्य बंदर या ठिकाणी आवर्जून भेट देतात. मत्स्य पर्यटन ही संकल्पना मत्स्य बंदरात राबवण्यासाठी पर्यटन विकास महामंडळातर्फे ही योजना राबवण्यात यावी. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा करते. पर्यटन केंद्र ठाणे जिल्ह्यातील वज्रेश्वरी हे देवस्थानाला अ वर्गाचा दर्जा देऊन त्याला पर्यटन बजेटमधून विकास करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मी दादास विनंती करत आहे. मी आपणास विनंती करते की मुंबईतील वाढती लोकसंख्या व पाण्याचे नियंत्रण ठेवण्यासाठी मुंबईतल्या ज्या जुन्या विहिरी आहेत, ह्या जुन्या विहिरीचं पुनर्वसन करण्यासाठी विशेष निधी DPTCतून देण्यात यावा, जेणेकरून हे पाणी आम्ही अध्यक्ष महोदय गार्डनला असेल किंवा कन्स्ट्रक्शनच्या कामाला विहिरीचं पाणी उपयोगात आणू शकू. त्यामुळे आम्हाला DPTC साठी हा विशेष निधी मुंबई उपनगरातील सर्व आमदारांना द्यावा अशी विनंती. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जया चव्हाण. अध्यक्ष महोदय, गेल्या विधानसभा निवडणुकीत जनतेने आपल्याला भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. त्यांची अपेक्षा सार्थ ठरवण्यासाठी आणि विकसित भारत आणि महाराष्ट्र आणण्यासाठी, घडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत. हे बजेट त्याचं एक चांगलं सुरुवात आहे. 2 वळी बोलायचे आहेत मला. हम मन की बात करेंगे, एक नई शुरुआत करेंगे, सत्ता पाना लक्ष्य नहीं, हम तो दिलों पे राज करेंगे. अध्यक्ष महोदय, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या केंद्र सरकारने ज्ञान म्हणजेच गरीब, युवा, अन्नदाता आणि नारी शक्ती ह्या गोष्टींवर फोकस केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भाजपा महायुती सरकारचे मी मनापासून अभिनंदन करते की त्यांनीही या बजेटमध्ये ज्ञान ह्यावर जोर दिलेला आहे.
मला आनंद आहे की विधानसभा निवडणुकीच्या वेळी दिलेले अनेक आश्वासनं व बजेटमध्ये पूर्ण करण्यात आलेली किंवा तशीच आश्वासनं पूर्ण करण्यासाठी चांगले पाऊल उचललेले गेले आहेत. त्यासाठी मी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी व अर्थमंत्री उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे सुद्धा आभार मानते. इतिहासातून आम्हाला खूप प्रेरणा मिळते. संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक असेल, आग्रा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक असेल, आंबेगाव येथे भव्य शिवसृष्टी असेल, पानिपत येथे मराठा शौर्य स्मारक उभारण्याचे निर्णयामुळे संपूर्ण महाराष्ट्राला आनंद झालेला आहे. त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, वस्ताद लहुजी साळवे, माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारीजी वाजपेयी, स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या स्मारकबाबत माननीय अर्थमंत्रींनी केलेले घोषणांचे मी सुद्धा स्वागत करते. हे सर्व स्मारक पुढच्या नेक्स्ट जनरेशनला चांगली प्रेरणा देणार. या बजेटवर बोलताना मी ज्ञानमधील सर्वात प्रथम नारी शक्तीबद्दल बोलेल. या बजेटमध्ये लाडकी बहीणसाठी 36,000 कोटी इतके रुपयाची निधी प्रस्तावित करून ही योजना कायम सुरू राहील हे भाजपा महायुती सरकारने दाखवून दिलेले आहे. तसेच ओबीसी, SCBC, EWS मुलींना प्रोफेशनल एज्युकेशन मध्ये शिक्षण शुल्क व परीक्षा किंवा एक्झाम फी 100% सवलत देण्याचे निर्णय या बजेटमध्ये समावेश करून भाजपा महायुती सरकारने आपला शब्द खरं ठेवला. या दोन्ही निर्णयांसाठी लाडक्या भावाप्रमाणे असलेल्या या सरकारची मी संपूर्ण महिला वर्गांपासून मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद करते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील युवकांसाठी बजेटमध्ये अनेक महत्त्वाची घोषणा व निर्णय केलेले आहेत. राज्य सरकारने नवीन औद्योगिक धोरण जाहीर करण्यात घोषणा सुद्धा केल्या असून त्यातून राज्यात सुमारे 40 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होईल आणि आमच्या लाडक्या भावांसाठी सुमारे 50 लाख इतके नोकऱ्यांची उपलब्धता होईल. ज्ञानमधील अन्नदाता त्याचं म्हणजेच आपले शेतकरी. भाजपा महायुती सरकारने बजेटमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मॉडर्न टेक्नॉलॉजी वापरण्याचं धोरण तयार करून पीक नियोजन, खर्च कमी करणे, उत्पादक वाढवणे, दर्जेदार उत्पादन करण्यासारख्या अनेक चांगल्या कल्पना मांडलेल्या आहेत. भाजपा महायुती सरकारने गेल्या वर्षी सुरू केलेली मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना उत्तम प्रकारे सुरू आहे. या योजनेचे बजेट भाषणात समावेश करून ही योजना कायम राहील हे सुद्धा माननीय अर्थमंत्रींनी स्पष्ट केलेले आहे. माझ्या नांदेड जिल्ह्यात 1,36,000 शेतकऱ्यांचे शून्य बिल आलेले आहेत आणि 106 कोटी रुपयांची वीज बिल माफी झालेली आहे. त्याचप्रमाणे पांदन रस्त्यांची बांधकामासाठी बळीराजा शेत व पांदन रस्ते ही नवीन योजना सुरू करण्याचे निर्णय घेण्यात आलेले आहे. तसंच पांदन रस्ते असतील, एक्सप्रेसवे पर्यंत रस्ते असतील, खूप सारे चांगले निर्णय घेतलेले आहेत. आर्थिक दुर्बल कुटुंबांना अनेक अडचणी दूर केल्याचं दिसतंय. आर्थिक परिस्थिती अभावी कोणत्याही व्यक्तीला प्रगतीत अडथळा न येऊ या हेतूने राज्य सरकारने चांगले निर्णय आणि बजेट मांडलेलं आहे. यंदाच्या बजेटमध्ये साहेब 2 मिनिटं. यंदाच्या बजेटमध्ये पायाभूत सुविधा तसेच ग्रामविकासावर विशेष लक्ष देण्यात आलेले आहे. विमान सेवा, रेल्वे, मोटर, मेट्रो, महामार्ग, जलवाहतूक, बंधारे विकास या सगळ्या गोष्टींचा सुद्धा समावेश आहे. अध्यक्ष महोदय, एक बॅलन्स्ड बजेट मांडल्याबद्दल भाजपा महायुती सरकारांचे मी अभिनंदन करते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे समृद्धी महामार्ग बहुतांश काम पूर्ण झाल्याबद्दल मी प्रकल्पाचे जनक माननीय मुख्यमंत्री फडणवीसजी यांचं अभिनंदन करते. याच समृद्धी महामार्गांच्या विस्तारित प्रकल्पात असलेल्या जालना नांदेड महामार्गाचे कामाला अधिक वेग मिळावा आणि अधिक निधी देण्यात यावा अशी मी मागणी सुद्धा करते. त्याचप्रमाणे नियोजित शक्तीपीठ महामार्गासाठी मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे काही सूचना आहेत, त्यांची बाजू सुद्धा सरकारने ऐकून घ्यावी ही आणि योग्य मार्ग काढावा ही मी विनंती करते. शेवटीला एवढंच बोलते माननीय अध्यक्ष महोदय, अर्थमंत्रींनी राज्यातील अनेक विमानतळाच्या विकासाबद्दल सुद्धा उल्लेख केलेला आहे. नांदेड येथील विमानतळ ही काही महिन्यापूर्वी सुरू झालेले आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सुरू केलेले उडान योजना अंतर्गत नांदेड येथे हिंडन, पुणे, हैदराबाद, बँगलोर, अहमदाबाद या शहरांसारखं आम्हाला जोड मिळालेले आहे. थेट विमानसेवा सुरू सुद्धा आहे. त्याचप्रमाणे नांदेड इथून मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ साठी थेट एक सेवा सुरू करावी ही माझी विनंती आहे. नांदेड शीख धर्मांचे एक पवित्र स्थळ असून जगभरातले भाविक तिकडे येतात. साहेब 2च मिनिटं.
जगभरातले तिकडे भाविक येतात. ती विमान सेवा सुरू केल्याने नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर या सगळ्या प्रवाशांना सुद्धा लाभ मिळणार आहे. या अपेक्षांना मी ठेवते आपल्या समोर आणि तसंच या बजेटचं स्वागत करते. महायुती सरकार आणि भाजपा सरकारचे अभिनंदन करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्ष महोदय, मी आपला आभारी आहे. आपण मला अर्थसंकल्पावर बोलायची संधी दिली. प्रथमच मी सन्माननीय अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण का त्यांनी सगळ्यांना न्याय देणारा अर्थसंकल्प हा सादर केलेला आहे महाराष्ट्रासमोर. हे सांगत असताना त्यांचे परत एकदा आभार मानतो की माझ्या कुडाळ मालवण मतदारसंघासाठी देवबाग या एका लहान गावासाठी त्यांनी 158 करोड रुपये त्या गावासाठी तरतूद केली. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. त्या गावाला खरोखरच निधीची गरज होती, कारण का पुढे समुद्र आणि मागे बॅकवॉटर असा मधोमध असलेला तो गाव, आणि 25 वर्षापूर्वी ह्याच गावाला वाचवण्याचं काम सन्मान्य नारायण राणे साहेबांनी केलं, आणि 25 वर्षानंतर त्याच गावाला वाचवण्याचं काम हे सन्मान्य अजितदादांनी केलं. त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो. सन्मान्य अध्यक्ष महोदय, वेळ कमी आहे या गोष्टीची जाणीव आहे, पण एक गोष्टीचा उल्लेख सभागृहात मी कालपासून अनेक भाषणं ऐकली, पण भाषणामध्ये 15th फायनान्स कमिशन 15वं फायनान्स कमिशन हे 2025-26 ला त्याची 5 वर्षाची मुदत संपणार आहे. जे फायनान्स कमिशन दर 5 वर्षाला गठीत होतं. 13वं फायनान्स कमिशन झालं, 14 झालं, आता 15वं फायनान्स कमिशन जे 2021 पासून ते आता 2025-26च्या शेवटच्या वर्षात आहे. मला फक्त काही गोष्टी ह्या सभागृहाला सांगायच्या आहेत. त्या म्हणजे जो शेअर आपला महाराष्ट्राचा आपण इन्कमचा शेअर जो केंद्र सरकारला देतो, तो इन्कमचा शेअर जवळपास 37-38% आहे. पण आपण परत किती घेतो तर 2011, 10, 11, 14, 15 हे 13वं फायनान्स कमिशन मध्ये 5.1, 14वं फायनान्स कमिशन मध्ये 5.5 आणि आताच्या 2021-22 ते 25-26च्या फायनान्स कमिशन मध्ये 6.3. आपण देतो किती आणि घेतो किती हा सरकारचा भाग आहे. हा आपण फेडरल स्ट्रक्चर मध्ये राहतो. सन्मान्य दादा, आपण आर्टिकल 280 ऑफ द इंडियन कॉन्स्टिट्यूशन च्या प्रमाणे आपण फेडरल स्ट्रक्चर मध्ये असल्यामुळे आपण देतो किती आणि इक्वल शेअर हा आपल्याला मिळतो का, हा आता त्याच्यातला भाग वेगळा आहे. पण माझी विनंती सन्मान्य दादा आपल्याला एवढी आहे, बिहार सारखं राज्य हे सलग 10% घेऊन जातं. यूपी सारखं राज्य हे 13th फायनान्स कमिशन मध्ये 19.6% शेअर घेऊन गेलं. 14वं फायनान्स कमिशन मध्ये 17.9 घेऊन गेलं आणि आता यूपी आपलं शेअर 17.9 हे घेऊन जातं. सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. दादा, कामकाज संपेपर्यंत वाढवायचं. टाइम दादा आपल्याला टाइम द्यायचा करेक्ट. 6:45 वाजेपर्यंत सभागृहाची वेळ आहे. सभासदांनी थोडक्यात. तर 17.9 हे यूपी घेऊन जातं. तर माझी विनंती सन्माननीय दादांना एवढी आहे की आपण आपल्यावरती तर मध्य प्रदेश पण आहे जे 7.8% घेऊन जातं. दादा, आपण जर आपली पूर्ण ताकद आणि आपल्या ह्या महायुतीची पूर्ण ताकद जर लावली तर आपल्या महाराष्ट्राचे किमान 2% वाढवावे. त्या फायनान्स कमिशनच्या आता नवीन जे काय गठीत होईल फायनान्स कमिशन पुढच्या 5 वर्षासाठी, आणि त्याचं हे शेवटचं वर्ष आहे, म्हणजे 100% त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना विचारात घेऊन पुढचे 5 वर्ष
आणि 5 वर्षात काय होईल, किती टक्क्यावर महाराष्ट्र राहील हे ह्याच वर्षी ठरणार असल्यामुळे मी सन्मान्य दादा यांना विनंती करतो अध्यक्ष महोदय की आपले महाराष्ट्राचे किमान 2% अजून म्हणजे 8.3% पर्यंत दादा आपण ही टक्केवारी घेऊन जावी, म्हणजे महाराष्ट्राला जरी आपण 37-38% देतोय तरी आपल्याला किमान 8%, 8.3% जरी परत मिळाले तर फिस्कल डेफिसिटचे पैसे आपण जे काय 1,39,000चा जो काय इकडे जे काय हे आहे डेफिसिट आहे ते डेफिसिट कमी करण्यासाठी या पैशाचा उपयोग होऊ शकतो. म्हणून मी सन्मान्य दादांना या माध्यमातून विनंती करतोय आणि वेळेचं महत्व आणि वेळ कमी असल्यामुळे मी डायरेक्ट माझ्या कोकणाच्या विषयावर येतो. दादा आपण अनेक वेळेला आपल्या भाषणातून अनेक वेळेला आपण राणे साहेबांबरोबर चर्चा करत असताना आपण नेहमी म्हणता की कोकणात आपण काय मागतच नाही, कोकण हा मुळातच कमी मागतो, काही जास्त मागत नसल्यामुळे काय मिळतं हा एक संशोधनाचा भाग झालाय. दादा मी मागे राज्यपालांच्या अभिभाषणावर एक मुद्दा उपस्थित केला होता तो म्हणजे रस्त्यांचा. दादा आपल्याला किमान रस्त्यांसाठी आणि पर्यटनासाठी वाढीव निधी जर आपण कोकणाला दिला, कारण का आमच्याकडे सरासरी पाऊस हा 4,000 मिलीमीटरचा पडतो, रस्ते खराब होतात, रस्ते जास्त खराब असल्यामुळे आमचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि पर्यटनाच्या माध्यमातून आम्हाला पैसा गोव्याच्या धर्तीवर, गोवा हे आम्हाला लागून आहे, गोवा राज्य हे आम्हाला लागून राज्य असल्यामुळे तिथे पर्यटनावर किती खर्च होतो आणि महाराष्ट्र राज्य हे जे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मी म्हणतोय एकमेव पर्यटन राज्य अध्यक्ष महोदय दादा एकमेव पर्यटन राज्य असल्यामुळे आम्हाला पर्यटनासाठी आणि आम्हाला रस्त्यांसाठी जर आपण निधी वाढवून दिला तर आम्हाला फार त्याच्यामध्ये मदत होईल. आमच्याकडे साहेब सिंधुदुर्ग एअरपोर्ट आहे अध्यक्ष महोदय, मोपा बाजूला असल्यामुळे आता सगळी जी काही डेन्सिटी गेली आहे ती आता गोव्याला मोपा, आता आमच्याकडून मोपा किती झालेला आहे जवळपास 35-40 मिनिटावर. पर्यटक जो येतो ज्याला सिंधुदुर्गात पण यायचं असतं पण तो गोव्यात उतरतो कारण का 35-40 मिनिटांमध्ये त्याला सिंधुदुर्गात पोहोचता येतं. म्हणून आमचा जो चिपी विमानतळ आहे, आमच्या चिपी विमानतळाला आता सध्याचं महत्व संपलेलं आहे, तर त्याला रिवाईव्ह करण्यासाठी राज्य सरकारांनी केंद्र सरकाराकडे एक प्रस्ताव तयार करून आमचा हा चिपी विमानतळ कसा रिवाईव्ह होईल, त्याची रहदारी कशी वाढेल याच्यासाठी मी सुरूच केलं नाही. बोलले ना टाइम झालं, संपलं. मी 2 मिनिटात माझं म्हणणं संपवतोय. जसं मराठवाड्याला अध्यक्ष महोदय मराठवाड्याला वॉटर ग्रीड ह्याच्यासाठी तयार करण्यात आलं कारण का तिकडे पाऊस कमी आहे. मी सन्मान्य दादांना विनंती करतो आमच्या कोकणामध्ये पाऊस जास्त आहे, त्याचं नियोजन झालं पाहिजे, तर त्याच्यासाठी एक वॉटर ग्रीड तयार केलं पाहिजे, त्याच्यासाठी नियोजन पाण्याचं झालं पाहिजे. म्हणून मी सभागृहाच्या माध्यमातून सन्मान्य दादांना विनंती करतो आमच्याकडे MSEBचं इन्फ्रास्ट्रक्चर पाऊस जास्त असल्यामुळे मला सातत्याने पावसाचा उल्लेख करावाच लागतो अध्यक्ष महोदय, कारण का पाऊस हा एक मोठा निकष कोकणामध्ये आहे. जिथे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सरासरी पाऊस पडतो तिथे जर पावसाचा उल्लेख केला नाही, आमचं MSEBचं इन्फ्रास्ट्रक्चर, आमची लाईटीचे पोल, आमचं पॉवर ग्रीड हे पावसाने सातत्याने सडत असतं, सडलेलं आहे. मागच्या काळामध्ये जेव्हा चक्रीवादळ झालं 1-1.5 वर्षापूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय चक्रीवादळ जेव्हा झालं तेव्हा आमचं मालवण शहर हे जवळपास 72 तास हे रस्त्यावर होतं, घरामध्ये लाईट नव्हती. जेव्हा आम्ही अधिकाऱ्यांना विचारलं तेव्हा इन्फ्रास्ट्रक्चरला MSEBच्या इन्फ्रास्ट्रक्चरला आमच्याकडे पैसे नाही असं सांगितलं गेलं. 72 तास आमची लोक आमच्या शहराच्या बाहेर होती. मोठ्या प्रमाणामध्ये मालवणमध्ये पर्यटक येतात, पण ते पर्यटक तिथे कसे राहत असतील? 72 तास जिथे लाईट नाही तिथे ते पर्यटक रस्त्यावर होते. आमच्या मालवण ह्या शहरामध्ये ते रस्त्यावर होते. शेवटचा मुद्दा मी सन्मान्य दादा यांच्या समोर ठेवतोय तो म्हणजे आमचा राजकोट किल्ला, जिथे तो पुतळा पडला किंवा पाडला हा भाग आता तो संशोधनाचा आहे, तो पोलीस इन्क्वायरीचा आहे. दादा आता तो पुतळा तिकडे उभारणं गरजेचं आहे. आपण सगळे तिकडे येऊन गेलात, सगळे नेते तिकडे येऊन गेले, आपण सगळ्यांनी सांगितलं होतं तिथे भव्य दिव्य पुतळा तिकडे उभा केला जाईल. माझी विनंती, आता पायाभरणी आता झाली मागच्या महिन्यामध्ये, त्या पायाभरणी झाल्यानंतर नेमका तो पुतळा किती कोटीचा होणार, कसा होणार हे आपल्या जर बजेटच्या भाषणामध्ये आम्हाला जर त्याचा उल्लेख झाला तर मला आमच्या जनतेला, आमच्या ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला कळेल, महाराष्ट्राला कळेल की जिथे पुतळा पडला होता की पाडला होता तो भाग नंतरचा झाला, पण आपल्या महायुती सरकारने सन्मान्य दादांनी त्याच्यासाठी भरीव निधी दिला आणि तो भव्य दिव्य छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा झाला. ह्या माध्यमातून, ह्या महायुती सरकारच्या माध्यमातून हे आम्हाला
सरकारच्या माध्यमातून मला त्यांना सांगायचंय. मी परत एकदा आपण मला बोलायची संधी दिली याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद. चंद्रकांत नवघरे. 25-26चा जो अर्थसंकल्प सादर केलाय त्याचं अभिनंदन करण्यासाठी, आभार मानण्यासाठी मी इथं उभं टाकलेलं आहे. 11वा अर्थसंकल्प आमदार अजितदादा पवार यांनी मांडलेला आहे. त्याच्या माध्यमातून निश्चित महाराष्ट्राला एक वेगळं वळण त्या माध्यमातून मिळू शकतं. आपण बघितलं असन की कृषी विभागाच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचंय, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत ठिबक आणि तुषार संच खरेदी केलेल्या माझ्या मतदारसंघातील 848 शेतकऱ्यांना 3,37,00,000 रुपये एवढं अनुदान मिळणे बाकी आहे. निश्चित या अधिवेशनाच्या माध्यमातून आणि या बजेटच्या माध्यमातून या शेतकऱ्याला मदत होण्याचं काम त्या माध्यमातून होऊ शकतं. आज आपण बघितलं असन की प्रधानमंत्री पीक योजनेच्या माध्यमातून या सरकारनं 1 रुपयामध्ये पीक विमा मिळण्यासाठी शेतकऱ्यांची जी व्यवस्था केलेली आहे, पण मी खेदानं सांगतो की 22-23 आणि 23-24 या दोन्ही वर्षाचा पीक विमा अजूनही माझ्या हिंगोली जिल्ह्याला मिळालेला नाही. त्या संदर्भामध्ये मी जनहित याचिका दाखल केली. सातत्यानं सभागृहामध्ये सुद्धा हा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलाय. माझ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजूनही 2 वर्षामध्ये पीक विमा अजूनही मिळत नाही. त्यामुळं शेतकरी जो 70-80% शेतीवर आधारित असलेला शेतकरी आणि त्याला जर पीक विमा जर नाही मिळाला तर त्याचे खूप मोठ्या प्रमाणावर हाल होत असतात. हिंगोली जिल्ह्यात यावर्षी खरीप हंगामात सुमारे 2.5 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असून सुद्धा अतिवृष्टीमुळे पिकांचे प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आणि त्या बाबतीमध्ये मी सरकारला निवेदन करतोय की या शेतकऱ्यांना तिथं पीक विमा भेटला पाहिजे. आज आमच्या शेतकऱ्यांनी 1814 शेतकऱ्यांनी बोगस पीक विमा कृषी विभागाच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. परत जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा माझ्या जिल्ह्यामध्ये तिथं खूप मोठ्या प्रमाणात पीक विमा भरलेला आहे. राज्यात विशेषतः हिंगोली जिल्ह्यामध्ये 4 वर्षापासून पावसाच्या लहरीपणामुळे किडीचा प्रादुर्भाव व अवकाळीमुळे पिकांच्या उत्पादनामध्ये घट झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीला सामोरं जावं लागतंय. कृषी प्रधान देश म्हणून आपला ओळखला जातो आणि माझ्या मतदारसंघामधील आणि त्या जिल्ह्यामध्ये 70% लोक शेतीवर आधारित आहेत आणि त्यांचा प्रश्न मांडणं हे या अधिवेशनाच्या माध्यमातून मी तिथं खूप मोठा प्रश्न समजतो. जिल्ह्यामध्ये पीक कर्जाच्या बाबतीमध्ये सुद्धा जिल्ह्याच्या बँकांनी हात आखडता घेतलेला आहे. आज आपण बघत असाल की समृद्धी महामार्ग झाला, पण दुसरा शक्तीपीठ द्रुमगती महामार्ग सुरू होत आहे. त्या माध्यमातून आधी कधी एकरावर असलेले शेतकरी आता गुंठ्यावर आलेले आहेत. आज माझ्या कुटुंबातील असतील, माझ्या जिल्ह्यातील असतील, माझ्या तालुक्यातील असतील, हे सगळे शेतकरी आता भूमिहीन होण्याच्या मागे लागलेले आहेत. मी सरकारला मागणी करतोय, हा जर शक्तीपीठ आपण थांबवू शकलो तर आपण त्या बाबतीमध्ये त्या शेतकऱ्याला न्याय दिल्यासारखं होईल. आज आपण बघितलं असन की या शक्तीपीठच्या माध्यमातून हजारो शेतकरी आज आझाद मैदानामध्ये तिथं थांबलेले आहेत. आम्ही सुद्धा निश्चित त्यांना भेटायसाठी तिथे गेलो होतो. त्यांची ज्या भावना आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचविण्याचं काम हे माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीचं आहे आणि ते मी करण्याचा प्रयत्न करत आहे. आज आपण बघितलं असेल की गृह विभागाच्या माध्यमातून सुद्धा या इथे आपण बघितलं असेल की मागच्या 3 महिन्यामध्ये सातत्यानं तिथं संतोष देशमुख नावाच्या एका सरपंचाची हत्या झालेली आहे. अध्यक्ष महोदय, मी सुद्धा 2005 पासून सरपंच पदापासून ते आमदारकापर्यंत पोहोचलेला आहे. या संतोष देशमुखच्या तिथं आपण सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून जागरूक राहिलं पाहिजे. तिथं त्या माणसाला ज्यावेळेस तिथं मारहाण झाली त्यावेळेस त्याला तिथं हाल करून मारले. त्यावेळेस तिथं त्यांनी सांगितलं माझे हातपाय तोडा पण लेकरांसाठी जिवंत ठेवा. ही एक आर्त हात त्या माध्यमातून त्यांनी दिलेले आहे. मी आपल्याला एवढंच सांगतोय की गृह विभागाच्या माध्यमातून की संतोष देशमुख ज्यांची मामाचं गाव आमच्या हट्टा येथे आहे तिथं त्या दिवशी ते आम्हाला भेटायला आले होते. आम्ही त्याच्या कुटुंबाला भेटलो. त्याच्या लेकरा बाळाकडे बघितल्यानंतर निश्चित मला एवढंच सांगायचंय की या कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी निश्चित आपल्या माध्यमातून तिथं प्रयत्न होतील. आज आपण बघितलं असेल की हे सगळं काम करत असताना आपल्या इथं आपण घरकुलं मंजूर करण्याचं काम करतोय. मोदी आवास योजनेच्या माध्यमातून घरकुल मंजूर होत आहेत, रमाईच्या माध्यमातून घरकुल मंजूर होत आहेत. पण तिथं माझ्या मतदारसंघामध्ये आणि सगळीकडेच भोगवाट्याचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे की त्याच्या माध्यमातून ज्याच्या तिथं नमुना नंबर 8 वर भोगवाटा लिहिलेलं आहे त्या लोकांना तिथं गायरान जमीन असून सुद्धा त्यांना तिथं घरकुल बांधण्याला परवानगी भेटलेली असून सुद्धा माझ्या मतदारसंघातलं एक छोटं उदाहरण देतो. टाकळगाव तालुका वसमत येथील गायरान गट नंबर 111 मधील
भोगवटाधारक घरकुल लाभार्थ्यांना घरकुल बांधकामास परवानगी मिळणे भेटली पाहिजे. त्यांना घरकुल मंजूर झाले, त्या गावामध्ये 50-50, 55-55 घरकुल मंजूर झालेत, पण भोगवटामध्ये तिथं शेती असल्यामुळं, नाव असल्यामुळं तिथं त्यांना एकच मुद्दा राहिला साहेब, तिथं त्या घरकुलाचा लाभ होऊ शकत नाही. मी एवढंच तुम्हाला सांगतोय की आमच्या इथं नगर विकासच्या माध्यमातून दादांनी इथं खूप मोठी तरतूद केलेली आहे, पण हिंगोली जिल्ह्यातील वसमत पंचायत समिती समोरील सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे सर्वे नंबर 151/1 मधील 4 एकर 27 गुंठे जमीन वसमत नगरपालिकेची पाणी पुरवठा व इतर कामांसाठी 1964 रोजी हस्तांतरित केलेली आहे. 7/12 उतारावर नाव नसल्यामुळे तत्कालीन विभागीय आयुक्तांनी नगर परिषदचे नाव 7/12 लावण्यासंदर्भात आदेश दिले होते, पण ही जमीन तिथं 1 एकर जमीन जिनिंग फॅक्टरीसाठी दिली होती. 11 महिन्याच्या करारानुसार लीजवर वसमत नगर परिषदेच्या 1968 मध्ये नगरपालिकेच्या ठरावावर देण्यात आलेली ही जमीन असल्या नगरपालिकेचे नाव 7/12 उतारावर टाकायचे राहून गेल्यामुळे अन्य इस्माने या जमिनीपैकी काही भागावर सिमेंट पोल उभारण्याचं काम केलेलं आहे, कुंपण केलेलं आहे. ही सरकारची जमीन, नगरपालिकेची जमीन तिथं हडप करण्याचा उद्देश या लोकांचा आहे आणि ते आपण त्या माध्यमातून हाणून पाडला पाहिजे. आता मला एक मुद्दा फक्त मांडायचा आहे. अध्यक्ष महोदय, सन 2025-26च्या या अर्थसंकल्पीय समाधी आहे, त्या समाधी उघड्यावर आहे, तिथं सुद्धा सरकारच्या माध्यमातून मी नामदार अजित पवार साहेबांना विनंती करतो की तिथं त्यांचं मोठं स्मारक झालं पाहिजे. निश्चित मी आपले आभार मानतो मला संधी दिल्याबद्दल. अध्यक्ष महोदय, सन 2025-26च्या या अर्थसंकल्पावर चर्चा करण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून मी आभार मानत आहे. अध्यक्ष महोदय, महायुती शासनाने मोठा गाजावाजा करीत सोमवार दिनांक 10 मार्च 2025 रोजी राज्याच्या सन 2025-26 वर्षाचा अर्थसंकल्प सादर केला. विद्यमान सरकारचे पहिलेच अर्थसंकल्प असल्याने सर्वसामान्य नागरिकांना व मतदारांना निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासने आणि जनतेच्या कल्याणासाठी नवी कामे याची नोंद या अर्थसंकल्पात दिसेल अशी जनतेची बाबडी अपेक्षा होती. मात्र महायुती सरकारने पहिल्याच अर्थसंकल्पात गरज सरो वैद्य मरो या मानसिकतेचं दर्शन घडवून दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील सर्वसामान्य जनतेच्या पदरात काही टाकलेले नाही. शेतकरी आणि लाडक्या बहिणींच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. अर्थमंत्र्यांनी त्यांच्या भाषणात का आम्हाला सत्ता मिळाली याची जाण आहे, का आम्हाला सत्ता मिळाली याची जाण आहे, काय करायचे याचे भान आहे, काय करायचे याचे भान आहे अशी काव्यपंक्ती केली. परंतु अर्थसंकल्पात ना दिलेल्या आश्वासनाचे भान दिसले, ना वाचनांची जाण दिसलं ते फक्त पोकळ संकल्पाचे बुडबुडे. अध्यक्ष महोदय, महायुती शासनाने निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या घोषणा केल्या, परंतु राज्याच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा उल्लेख केलेला नाही. महायुती शासनाने शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे, त्यामुळे राज्यातील शेतकरी या शासनाला कदापि माफ करणार नाही. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना राज्य केंद्र शासनामार्फत वर्षभरात मिळणारा सन्मान निधी 12,000हून 15,000पर्यंत करण्याचे सुतोवाच माननीय मुख्यमंत्र्यांनी केले, परंतु या अर्थसंकल्पात त्याचा कुठेही उल्लेख नाही, याचा मी खेद व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, महायुती सरकारच्या सर्वाधिक महत्वाकांक्षी मानला जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील 1500 रुपयाचा हप्ता वाढवून तो 2100 रुपये केला जाईल असं आश्वासन महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात दिलं होतं. त्यामुळे महायुतीत सत्तेत आल्यानंतरच्या पहिल्या अर्थसंकल्पात या आश्वासनाचं प्रतिबिंब दिसेल अशी बाबडी अपेक्षा लाडक्या बहिणींना होती, पण लाडक्या बहिणींचा अपेक्षा भंगच झालेला आहे, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता 2100 रुपये अद्यापही करण्यात आलेला नाही. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक आग्रा येथे, छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक कोकणातील संगमेश्वर येथे उभारण्याची, तसेच पानिपत येथे मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून स्मारक उभारण्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी त्यांच्या भाषणात केली. महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचा जाज्वल इतिहासाचा मानबिंदू असलेले ही स्मारके उभारलीच पाहिजेत, परंतु त्याचवेळी मुंबईतील अरबी समुद्रातील भव्य शिवस्मारकाची आठवण शासनाला या ठिकाणी कुठेही आलेली नाही, ही देखील एक खेदाची बाब आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी गोरगरिबांना अर्थसंकल्पामध्ये शिवभोजन थाली व आनंदाचा शिधा या योजनांचा कुठेही उल्लेख झालेला नाही. त्यामुळे गोरगरिबांच्या योजनेचं भविष्य अंधारात काय असेल
या ठिकाणी दिसते आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी निवडणूक काळात ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्रात भेटीसाठी अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्या योजनेचा काही ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घेतला, परंतु अर्थसंकल्पात योजनेसाठी पुढील वर्षात कुठेही काही केलेलं नियोजन दिसण्यात येत नाही. अध्यक्ष महोदय, यंदाच्या या अर्थसंकल्पात आरोग्य विभागाने 11,728 कोटी रुपयांची मागणी केली होती, मात्र प्रत्येक. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आपल्या महाराष्ट्र राज्याच्या सन 2025-26 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पावर मी माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी उभी आहे. 15व्या विधानसभेच्या स्थापनेनंतर महायुती सरकारचा हा पहिला आणि अर्थमंत्री या नात्याने सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी सादर केलेला हा 11वा अर्थसंकल्प आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या सरकार स्थापनेनंतर त्यांनी रेल्वे, बंदरे, विमानतळे, रस्त्यांचे जाळे दुर्गम भागात विस्तारण्यासाठी मोठे मोठे प्रकल्प हातामध्ये घेतले आणि मोदी साहेबांनी 2047 पर्यंत आपल्या भारत देशाला विकसित राष्ट्र बनवण्याचा संकल्प केला. अध्यक्ष महोदय, त्यांच्या या संकल्पाला बळ देणारा आणि महाराष्ट्राच्या विकासाचे चक्र गतिमान करण्यासाठी विकसित महाराष्ट्राचे उद्दिष्ट पूर्ण करणारा असा हा अर्थसंकल्प आहे आणि या अर्थसंकल्पाचे मी मनपूर्वक स्वागत करते. अध्यक्ष महोदय, सन 2025-26 साठी महाराष्ट्राचे राज्याचे देशांतर्गत उत्पन्न हे 49,39,355 कोटी रुपये असण्याचा अंदाज असून तो सन 2024-25च्या तुलनेत 8.26% वाढ होणे अपेक्षित आहे आणि ही खरंच खूप सकारात्मक बाब आहे. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पामध्ये राज्याकडून 1,35,783 कोटी 34 लाख रुपयांचे कर्ज फेडण्यात येणार आहे आणि ही खूप आनंदाची बाब आहे. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं. अध्यक्ष महोदय, आता सुरुवात केली आहे. अध्यक्ष महोदय, 2024-25च्या पूर्व अनुमानानुसार राज्य अर्थव्यवस्थेचा वाढीचा दर 7.3% तर भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर 6.5% अपेक्षित असून राज्य अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर हा भारतीय अर्थव्यवस्थेच्या तुलनेत 0.8% अधिक राहणार आहे. यासाठी मी सरकारचे अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, 2026 पर्यंत आपल्या राज्यातील काम करण्याच्या लायक असणाऱ्या 15 ते 59 वयोगटातील लोकसंख्या ही 8,70,00,000 अपेक्षित आहे आणि आपल्या समोर रोजगार निर्मितीचं आव्हान हे खूप मोठं आहे. पण हेच आव्हान समोर ठेवून विकासाचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये रस्ते, बंदरे, सौर ऊर्जा ह्या सगळ्या क्षेत्रांना प्राधान्य दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी आता सुरुवात केली, 2 मिनिटाची अपेक्षा करते. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दावोस येथील जागतिक आर्थिक परिषदेत 15,70,000 कोटी रुपयांचे गुंतवणूक करार केले आणि त्यानुसार 16 लाख रोजगार निर्मिती आपल्याकडे होणार आहे. अध्यक्ष महोदय, तसंच मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या 3ऱ्या टप्प्याअंतर्गत 1,000 पेक्षा जास्त लोकसंख्या असलेली 3,582 गावे जवळपास 14,000 किलोमीटर लांबीच्या रस्त्याने जोडली जाणार आहेत. अध्यक्ष महोदय, आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण बंदराचा विकास होत आहे. तेथे 3रे विमानतळ होणार आहे, बुलेट ट्रेनचे स्थानक सुद्धा होणार आहे. अध्यक्ष महोदय, मला या निमित्ताने सांगावंसं वाटते की आपण हा सगळा विकास करतोय, पण पालघर जिल्ह्यामध्ये अनेक आदिवासी पाडे असे आहेत की जे विकासापासून वंचित आहेत. त्यांच्यापर्यंत विकास पोहोचणं गरजेचं आहे, तिथे पाणी, रस्ते पोहोचणं गरजेचं आहे आणि मला अपेक्षा आहे की आपलं सरकार ह्या वाढवण बंदरासोबतच पालघर जिल्ह्यातल्या आदिवासी पाड्यांचा सुद्धा विकास निश्चित करेल. अध्यक्ष महोदय, वाढवण बंदर हे कंटेनर हाताळणारं जगातल्या पहिल्या 10 बंदरांमध्ये असल्याने भविष्यात सागरी दळणवळणातील महाशक्ती म्हणून महाराष्ट्राचा उदय होईल. अध्यक्ष महोदय, अशी मला खात्री आहे. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पामध्ये ऐतिहासिक वारसा म्हणून स्मारकांचा समावेश केलेला आहे. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं. अध्यक्ष महोदय, सगळ्यांना बोलायला दिलं, तुम्ही लेखी द्या ना. सर्वजण थांबले तर लेखी द्या ना, तुम्ही लेखी द्या.
काही वेळ होता त्यावेळेस दिला. आता रात्री 12 वाजेपर्यंत बोललं त्यावेळेस बोलले नाही लोक. रात्री अध्यक्ष 1 वाजेपर्यंत महोदय, दिला असता तुम्हाला. 2025-26 हा अर्थसंकल्पावर बोलत असताना 7,20 कोटीचा हा अर्थसंकल्प माननीय दादांनी मांडला. मी महायुती सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादाच्या मनापासून आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, अजून 3 हा अर्थसंकल्पावर बोलत असताना आपल्याला मुंबई शहराचा विचार करावा लागेल. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरात राहणारा प्रत्येक नागरिक हा सेठ नसतो. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरात झोपडपट्टीमध्ये राहणारी संख्या जास्त आणि मोठ्या प्रमाणात आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईच्या SRA सोसायटीमध्ये राहणारे जेवढे लोक आहेत त्यांची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. अध्यक्ष महोदय, SRA चे जन्म SRD पासून झालेला आहे. आधी 180 फुटाचे घर होतं, त्यांना वाढवून 225 केले, 219 नंतर केले, 305 केले. आता कुटुंब मोठे झालेत. अध्यक्ष महोदय, माझी मागणी अशी आहे की त्यांना 405 वर घेऊन जायचं. मुंबई शहराचा विचार केला. अध्यक्ष महोदय, मी दादाला आपल्या माध्यमातून विनंती करतो, दादा मुंबई शहरावर जरा विचार करावा. दादा, मुंबई शहरावर. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरात CCTV कॅमेरा हा प्रोजेक्ट वाढवायची गरज आहे. माझी आई बहीण रात्री 2ला 3ला मुंबई शहरात फिरत असताना त्यांना सुरक्षित वाटलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, मी अंधेरी पूर्व हा विधानसभेतून येतो. अध्यक्ष महोदय, अंधेरी पूर्व हा औद्योगिक नगरी आहे. जवळजवळ 6 लाख लोक बाहेरून रोज कामावर येत असतात आणि हा अंधेरीची परिस्थिती ट्रॅफिकमुळे एवढी बिकट आहे. अध्यक्ष महोदय, आणि ट्रॅफिक उघडं करण्यासाठी DP रोड खुल्ला करणं पाहिजे. मी दादांना विनंती करतो, दादा आपण मुंबईच्याही याच्यामध्ये विचार करावा, कारण मुंबईमध्ये राहणारा प्रत्येक नागरिक हा सेट नसतो. अध्यक्ष महोदय, मुंबईत मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आहेत. अध्यक्ष महोदय, मुंबईच्या महिला बचत गटाचा उद्योग करण्यासाठी काहीतरी औद्योगिक क्षेत्र उभा करण्यासाठी हा अर्थसंकल्पातून निधी उपलब्ध करून द्यावी अशी मी दादाकडे विनंती करतो. मुंबई शहरात अध्यक्ष महोदय, एकच मिनिट, पोलीस वसाहतीची परिस्थिती फार बिकट आहे. दादा, जर पोलिसांना चांगलं नवीन घर दिलं तर जेवढे पोलीस माझ्या विभागात 3 पोलीस वसाहत आहे, मरोला आहे, अंधेरी पोलीस वसाहत आहे, पण अत्यंत बिकट परिस्थिती आहे. दादा, त्याच्यावर थोडा विचार करावा. दादा, मुंबईत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने ग्रंथालय उभारण्याची गरज आहे. मी माझी विधानसभेत उभारतो. दादा, आपण त्याच्यात निधी द्यावी अशी विनंती करतो. मुंबईत बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना चालू आहे. दादा, बाळासाहेब ठाकरे दवाखान्यात थोडी निधी उपलब्ध करून दिली आणि की 7:30 पर्यंत करा किंवा 8 पर्यंत करा, पण एकालाही तिला पण ताईंना पण परत बोलायला थोडस द्या. आणि मी माझ्या ऐवजी 6:45ला मी जाईल, आधी ती शेवटपर्यंत थांबेल आणि सगळ्यांची चर्चा उद्या, माझी विनंती. दादा धन्यवाद. दादाकडून हाच अपेक्षा होती आम्हाला. दादा, मुंबई शहरामध्ये जे आता रोडचे काम, रस्त्याचे काम चालू आहे, मुंबई आपल्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकांना निर्देश द्यावा. दादा, मुंबई खड्डेमुक्त करावी. मुंबईचा एक सर्वात मोठा विषय पावसाचा विषय. अध्यक्ष महोदय, पाऊसमध्ये जेव्हा मुंबईतला पाऊस पडतो तेव्हा अंधेरी सबवे असो किंवा दुसरा कुठलाही सबवे असो, TV मध्ये हेडलाईन एकच असते की अंधेरी सबवे बंद केला पाणी भरल्यामुळे. याच्यातून काहीतरी हा अर्थसंकल्प त्याची निधी वेगळी करून हा एक जे पावसाच्या विषयामध्ये जे सबवे बंद पडतात हे विषय मार्गी लावा. दादा, तुमच्याकडे विनंती. मला बोलण्याची संधी दिली. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. पाडवी अध्यक्ष महोदय, एक मिनिट पॉइंट ऑफ महोदय, बोलू द्या ना.
तमाम हिंदूंचे प्रेरणास्थान, ज्वलंत हिंदुत्वाचे पुरस्कर्ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची पुण्यतिथी नेहमीप्रमाणे 29 मार्च 2025 रोजी येत आहे. त्या अनुषंगाने यापूर्वी असणाऱ्या पुण्यतिथीच्या होणाऱ्या कार्यक्रमात आता सध्या बघितलं तर प्रचंड बदल करावा लागेल. छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळी राज्य शासनाच्या माध्यमातून भव्य दिवस स्मारक उभं राहणार आहे आणि अध्यक्ष महोदय, अलीकडे छावा चित्रपट आणि एकंदर वातावरण बघितलं तर जास्त शंभू भक्तांचा ओघ पाहता पुण्यतिथी कार्यक्रमासाठी प्रचंड प्रमाणात शंभू भक्त येण्याची शक्यता आहे. परंतु त्या गावामध्ये पुण्यतिथी कार्यक्रमासाठी येणारा निधी फार तुटपुंज आहे आणि तिथं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून 3 लाख मिळतात, जिल्हा परिषदेकडून 1 लाख, असं 4 लाख रुपये मिळतात आणि ग्रामपंचायतीचं उत्पन्न एवढं नाहीये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, शंभू भक्तांची सोय करण्यासाठी सगळ्यांची भावना लक्षात घेता कमीत कमी 30 ते 40 लाख रुपये खर्च येण्याची शक्यता आहे. ज्याप्रमाणे विकास कामासाठी 397 कोटी निधी मंजूर केलाय, त्याचप्रमाणे याच्यासाठी अध्यक्ष महोदय, या कार्यक्रमासाठी दरवर्षी अर्थमंत्र्यांनी आता सध्याची परिस्थिती बघता जास्त मोठ्या प्रमाणात लोक येण्याची शक्यता लक्षात घेऊन 30 ते 40 लाख रुपये जो खर्च अपेक्षित आहे, तुळापूर ग्रामपंचायतीला 40 लाख रुपये उपलब्ध शासनाने करून द्यावेत अशी माझी विनंती आहे. सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिरूर हवेलीचे आमदार माऊली कटके साहेबांनी गेल्या आठवड्यात माझ्याकडे ती मागणी केली. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्याच वेळेस मी त्याला मान्यता दिली. पैशाची काही अडचण नाही, तशा पद्धतीचा निर्णय ऑलरेडी झालेला आहे. परंतु मी माऊलीलाच एकट्याला सांगितलं होतं, जयंतरावांना माहिती नव्हतं म्हणून त्यांनी तो मुद्दा उपस्थित केला. परंतु आधीच माऊलींच्या आग्रहाखातर आणि म्हणजे शंभू महाराजांच्या सगळ्या भक्तांच्या आग्रहाखातर मी ते काम केलेलं आहे आणि पुढेही पैसे त्या ठिकाणी ठेवले जातील. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मी अतिदुर्गम भाग नंदुरबार जिल्हा 1 नंबर मतदारसंघामधून मी निवडून आलो आहे. मी सरकारच्या अभिनंदन प्रस्तावावर बोलणार आहे. माझ्या मतदारसंघामध्ये जे अध्यक्ष महोदय, इकडे लक्ष द्या. अध्यक्ष महोदय, माझ्या या धडगाव अक्कलकुवा तालुका मतदारसंघामध्ये अतिदुर्गम भागामध्ये माझ्या या अजितदादांना हात जोडून विनंती आहे का धडगाव अक्कलकुवा मतदारसंघामध्ये जे पर्यटन स्थळ आहे, जे तरुण माल सारखा एक थंड हवा ठिकाण आहे, जर त्याला पैशांची तरतूद केली, जर तिथे जर पैसे उपलब्ध करून दिले तर आमच्या अतिदुर्गम भागामध्ये लोकांना रोजगार भेटेल. अध्यक्ष महोदय, महत्वाची गोष्ट हे आहे, तरुण माल या आमच्या अतिदुर्गम भागामध्ये ते थंड हवा ठिकाण आहे, तिथे जर पैसे उपलब्ध करून दिले तर त्या लोकांना त्या भागात 25 ते 30 गावांना रोजगार भेटेल आणि जेणेकरून त्या भागात जाण्यासाठी रस्त्यांचे पैसे सुद्धा उपलब्ध करून द्यावे, हे माझी विनंती आहे. जर अक्कलकुवा मतदारसंघाचा जर विषय केला तर अजून बी माझ्या भागात 50% पेक्षा जास्ती रस्ते नाही. कालेज मी विजेच्या बद्दल सुद्धा विषय केला की आमच्या भागात वीज नाही, पाणी नाही आणि रस्ते नाही. म्हणून जे अर्थसंकल्प बजेट मांडला गेला त्याच्यामध्ये मी बघितलं तर याच्या नंदुरबार जिल्ह्याचा कुठेच उल्लेख सुद्धा नाही. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे दादांना की आमच्या भागात रामपूर धरण आहे, देहली धरण आहे, त्यांना सुद्धा पैसे उपलब्ध करून दिले तर जेणेकरून आमच्या भागाच्या शेतकऱ्यांच्या शेताला पाणी भेटेल. कारण या आजादीला 76 वर्षापासून आमच्या भागात जो कुपोषणचा विषय आहे, मोठ्या प्रमाणात कुपोषणचा विषय आहे.
त्या भागात हा जो कुपोषणचा विषय आहे, आरोग्याचा विषय आहे, याच्यावर जर सरकारने लक्ष दिलं तर माझ्या भागाचा विकास होईल. माझ्या अजितदादांना विनंती आहे का बोलू द्या. अजितदादांना विनंती आहे की जेणेकरून जे आमच्याकडे धरणे बांधले, रामपूर धरण आहे ना, देहली धरण आहे, त्याच्यावर पैसे दिले तर आमच्या भागाचा विकास होईल. आणि आमची जे कुलदैवत आहे यामोगी माता दाबला आहे, तिथे पर्यटन स्थळ आहे, त्यांना सुद्धा पैसे उपलब्ध करून द्या, हे माझी नम्र विनंती आहे. एवढंच बोलून माझे 2 शब्द समाप्त. भास्कर साहेब. आपल्या महाराष्ट्राचे लाडके अर्थमंत्री यांनी अर्थसंकल्प सादर केला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बांधकाम विभाग असेल, आदिवासी विभाग असेल, जलसंपदा विभाग असेल, जलसंधारण असेल, महिला व बालकल्याण असेल, नगर विकास असेल, उद्योग असेल व रोजगार हमी असेल, हे अतिशय चांगल्या पद्धतीने बजेट मांडलेले आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये येणारा 2027ला कुंभमेळा आहे आणि त्या माध्यमातून अतिशय चांगली अशी भरीव तरतूद करून त्र्यंबकेश्वर नगरी शहराला जोडणारे रस्ते, हे मोठमोठाले रस्ते दादांनी मंजूर केलेले आहेत. परंतु त्याला मिळणारे छोटे छोटे रस्ते आहेत आणि ते रस्ते त्या ठिकाणी जर मंजूर झाले तर जो काही प्रयागला जो प्रसंग घडला तो या ठिकाणी त्र्यंबकेश्वरला घडणार नाही. म्हणून त्या माध्यमातून जे काही छोटे छोटे रस्ते आहेत तर ते जिल्हा परिषदच्या माध्यमातून जिल्हा परिषदेला निधी उपलब्ध करून ती जर त्या ठिकाणी त्या कामं जर झाले तर अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन होईल. अध्यक्ष महोदय, आदिवासी विकास विभागाला जी काही दिलेली निधी अतिशय खरोखर दादांचं अभिनंदन करतो. आम्ही 25 आमदारांनी, आदिवासी आमदारांनी दादांना विनंती केली आणि दादांनी 40% निधी वाढवून दिला. परंतु दादा, माझी विनंती आहे की ती निधी वाढवून देत असताना जो काही 9.5 राज्याच्या बजेटच्या 9.35 तो आपण त्या ठिकाणी निधी देतो, परंतु त्याच्यातला काही खर्च हा पगारावर होतो. अनेक वेळापासून आपल्या जिरवळ साहेब असतील, गावित साहेब असतील, आमच्या पाटील साहेब असतील, वारंवार पाठपुरावा करता करता जनरल बजेटमधून तो कर्मचाऱ्यांचा पगार जर झाला तर ते काही आदिवासी भाग विकास विभागाच्या माध्यमातून शिष्यवृत्ती असेल, रस्त्याचा विकास असेल, पाणी असेल, हे काही 22 योजना या ठिकाणी मागे चालू होत्या, परंतु या पगाराच्या माध्यमातून तो खर्च होतो. त्याच्यामुळं काही अनेक 22 योजना या ठिकाणी आदिवासींच्या बंद झाले आहेत. म्हणून त्यासाठी आपण जास्तीत जास्त तिचा निधी उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीमध्ये अनेक विरोधकांनी या ठिकाणी आपल्याला नाराजी व्यक्त केली, पण त्या ठिकाणी जनता इतकी खुश आहे, लाडक्या बहिणी सुद्धा खुश आहे. या ठिकाणी इलेक्शनच्या वेळेमध्ये अध्यक्ष महोदय 500 पैसे महिला ववळीत होत्या, ववळीत खुश होत्या. या ठिकाणी ज्या ज्या गावाला 100 महिला लाईनीत उभ्या राहायच्या ववळायच्या, आज गरीब कुटुंबामध्ये लाडक्या बहिणीच्या माध्यमातून 1500 रुपये त्या कुटुंबाला अतिशय आनंद आहे. म्हणून जे काही मी सुद्धा आमच्या महिला बालकल्याण मंत्री उभ्या बसेल आहेत त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. जलसंधारणाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, मी त्या ठिकाणी माझा विषय मांडतो की अनेक वेळा गेल्या 5 वर्षापासून मी सतत मांडतोय की आदिवासी भागाच्या बाबतीमध्ये 4 महिने आमचा आदिवासी समाज त्या ठिकाणी राहतो आणि 8 महिने पिण्याचं पाणी, सिंचनाचा प्रश्न त्या ठिकाणी नसल्यामुळे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये स्थलांतर होतो. माझी विनंती आहे, माजी आमदार गावित मॅडम त्यावेळेस त्यांनी 6 साठवण तलावे मंजूर केले, पण त्याला आतापर्यंत निधी उपलब्ध न झाल्यामुळं ते साठवण तलाव रद्द झाले. म्हणून माझी विनंती आहे की या बजेटमध्ये अध्यक्ष महोदय बोलू द्या, आम्ही 2-2 दिवस थांबतो इथं. अध्यक्ष महोदय, त्या साठवण तलावाला जर निधी उपलब्ध करून ते 6 साठवण तलाव झाले तर आमच्या आदिवासी भागाचा जो स्थलांतर आहे तो स्थलांतर थांबल, दळणवळण मुलांचं शिक्षण होईल. म्हणून त्या बाबतीमध्ये सुद्धा जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, येणाऱ्या श्रेष्ठ कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये 20-19 पर्यटन स्थळ आहेत. त्या ठिकाणी येणारे भाविक असतील, यात्रेकरू असतील, पर्यटक असतील, त्यांच्या मनोरंजनासाठी त्या ठिकाणी जर चांगल्या पद्धतीने निधी उपलब्ध करून दिला तर खरोखर या शास्त्रामध्ये चांगल्या पद्धतीने त्यांना एक आनंद मिळेल. अध्यक्ष महोदय,
दादांचं अभिनंदन करतो. कालच्या बजेटमध्ये एक कुंभमेळ्याला त्र्यंबकेश्वरचं या ठिकाणी बस स्टँड राहून गेलं तर दादांनी रात्री फोन केला आणि आज तो विभागीय आयुक्तांनी मंजूर केला, परंतु इगतपुरीचं एक बस स्टँड राहून गेलेलं आहे. दादा माझी विनंती आहे की मुंबईहून येणारं त्या ठिकाणी कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये असेल, नागपूरहून त्या ठिकाणी इगतपुरीला सगळं उतरून आणि त्र्यंबकला जाण्याचं ते बस स्टँड त्या ठिकाणी मंजूर करण्यासाठी आपण तेवढी मदत करावे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जे काही 95-5च्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी रखडलेली आहेत, परंतु निधी नसल्यामुळं ते कामं थांबलेले आहेत. त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिलं तर 95-5च्या माध्यमातून जे काही शेतकऱ्याच्या शेतात जाणारे रस्ते असतील, जोड रस्ते असतील, ते लवकरात लवकर होतील. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी वारंवार मी आपल्याला प्रत्येकाच्या मध्ये सांगतोय की जल जीवन मिशनच्या बाबतीमध्ये माझी लक्षवेधी पण आहे. ज्या ठराविक कॉन्ट्रॅक्टरांनी त्या ठिकाणी 2 कोटीपर्यंत जिल्हा परिषदला मान्यतेचा अधिकार होता, तिथं प्रमाचा अधिकार जिल्हा परिषद, त्यांनी काही वाड्यापाड्या सोडून दिल्या. 2 कोटीपर्यंत फक्त ते काम मंजूर केलं आणि ते कामं केले. बरेच वाड्या त्या ठिकाणी एका एक गावामध्ये 5-5 वाड्या राहून गेल्या. अध्यक्ष महोदय 2 मिनिटं. आता त्या वाड्यांचा समावेश करण्यासाठी आज अनेक त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्यापासून वाड्या वस्त्या ठिकाणी वंचित आहेत. माझी विनंती आहे की अध्यक्ष महोदय त्याच्यासाठी सुद्धा जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून द्यावा. अध्यक्ष महोदय, आपल्या दादांनी हा अर्थसंकल्प मांडला, अतिशय आनंद आहे, सगळ्यांना आनंद झालेला आहे. त्याबद्दल अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि मला बोलून दिलं त्याबद्दल अध्यक्षाचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दुबेताई. महोदय धन्यवाद. आणि सन्माननीय अजितदादा, तुमचेही धन्यवाद मला पुन्हा बोलण्याची संधी दिल्याबद्दल. अध्यक्ष महोदय, वसई विरार या शहराचा नागरीकरणाचा वेग हा खूप मोठा वाढत्या लोकसंख्येमुळे वाहतूक व्यवस्था आणि दळणवळण यावर प्रचंड ताण पडत आहे आणि या भागात पर्यायी मार्ग निर्माण करण्याची अत्यंत आवश्यकता होती. या अर्थसंकल्पामध्ये भाईंदर ते विरार पट्ट्यातील उत्तण ते विरार या सागरी सेतू व जोड रस्त्याचा 55 किलोमीटर लांबीचा प्रकल्प हाती घेण्यात आल्याची घोषणा केलेली आहे आणि त्याबद्दल मी समस्त वसई विरार नालासोपारा नायगावकरांच्या वतीने या सरकारचे आभार मानते. अध्यक्ष महोदय, शेतीमध्ये कृत्रिम AI सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होणार आहे. शेतीमध्ये आधुनिक तंत्राने शेती करणे, बाजारपेठ कार्यक्षम करणे अशा दुहेरी तरतुदी या अर्थसंकल्पाचे वैशिष्ट्य असून यातून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल अशी मला आशा आहे. त्याचबरोबर सिंचन सुविधा विस्तारासाठी नदीजोड प्रकल्प, जलयुक्त शिवार 2 करिता 4227 कोटींची तरतूद व 45 लाख वीज पंपांना मोफत वीज देण्याचा संकल्प याद्वारे राज्यातील बळीद राजा सुखावणार आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याला तसेच माझ्या वसई मतदारसंघाला निसर्गरम्य समुद्र किनारा, प्राचीन किल्ले व वनसंपदा असा समृद्ध वारसा लाभला आहे. शासनाने हा अर्थसंकल्प सादर करताना सागरी किनार क्षेत्रातील बांधवांच्या समस्या आणि त्यांच्यावरील संकटे विचारात घेऊन आपत्तीपासून बचाव करण्यासाठी किनारा जिल्ह्यात 8000 कोटी खर्च करून बाह्य सहाय्यता प्रकल्प राबवण्याची घोषणा केली असून त्याबद्दल मी राज्यातील सर्व नागरी किनार क्षेत्रातील आणि माझ्या वसई मतदारसंघातील किनारा क्षेत्रातील सर्व बांधवांच्या वतीने शासनाचे आभार मानते. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पामध्ये ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी स्मारकांचा विशेष समावेश दिसतोय आणि म्हणूनच नरवीर चिमाजी अप्पा यांचे भव्य स्मारक तसंच वसईचा जाज्वल्य इतिहास सांगणारे म्युझियम वसई किल्ल्याच्या परिसरात असावे आणि त्यासाठी शासनाने विशेष प्रयत्न करावे ही मी विनंती करते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या या जनतेने भरभरून आशीर्वाद देऊन हे सरकार स्थापन झाले आहे. जनता आपल्याकडे खूप आशेने पाहते आहे. विशेषतः महाराष्ट्रातला कष्टकरी समाजाने आपल्याला भरभरून आशीर्वाद दिलेत. या कष्टकरी समाजात गरीब दुर्बल घटकात स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही विकासाच्या मुख्य प्रवाहात हे आलेले नाहीये.
यामध्ये कातकरी, पारधी, कोलाम, माडिया, भटके विमुक्त अशा अनेक जाती जमाती आहेत अध्यक्ष महोदय. आणि या सर्वांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर शिक्षण हा मुख्य पाया आहे. आणि मला खात्री आहे की शिक्षण, आरोग्य अशा मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी हे सरकार निश्चित प्रयत्नशील राहील आणि ह्या अर्थसंकल्पामध्ये या सगळ्या घटकांना सुद्धा समान न्याय मिळवून देईल. अध्यक्ष महोदय, मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद अध्यक्ष महोदय. एक अत्यंत यशस्वी असा 24-25 सर्वसामान्यांना हिताचा अर्थसंकल्प मांडल्याबद्दल राज्याचे माननीय अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे मी मनापासून अभिनंदन करते. राज्याच्या विकासाला गती देणारा, सर्वसामान्यांच्या खिशामध्ये भर टाकणारा अत्यंत चांगला अर्थसंकल्प त्याने सादर केलेला आहे. या संकल्पाच्या माध्यमातून रस्ता, मेट्रो यांच्या कामाकरिता अशा अनेक भांडवली खर्चाकरिता तरतूद माननीय श्री अजितदादा पवार यांनी केलेला आहे. त्यामुळे राज्याचा विकास येणाऱ्या काळात अधिक गतीने होणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना शहरी 1 अंतर्गत 4,42,000 आवास, 7,048 घरकुले मंजूर असून त्यापैकी 2,08,304 घरकुलांचे बांधकाम योजना शहरी पूर्ण झाले आहेत. उर्वरित घरकुलांचे बांधकाम 31 डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्यात येणारे आहेत. लेख लाडकी योजनेअंतर्गत 1,13,000 लाभार्थ्यांना थेट लाभ देण्यात आलेला आहे. सन 2025-26 मध्ये या योजनांकरिता 50,55,00,000 रुपये नित्य व्यय प्रस्तावित आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे 2,53,00,000 माझी लाभार्थी महिलांना जुलै 2024 पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी लाडकी बहीण 33,232 कोटी रुपये खर्च झाले. सन 2025-26 मध्ये या योजनेकरिता एकूण 36,000 कोटी रुपये नियतवर्तीय प्रस्तावित आहेत. या योजनेतून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचे विचारधारे आहे. दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपयोजिका अभियानांतर्गत निधी सुमारे 22 लाख महिलांना लखपती दीदी योजनेचा मान मिळाला असून सन 2025-26 मध्ये आणखी 24 महिलांना लखपती भरण्याचे उद्दिष्ट आहेत. बचत गट उत्पादनासाठी हक्काचे बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक उपदेव मॉल उभारण्याचे शासनाने ठरवले असून महिला टप्प्यात 10 जिल्ह्यांसाठी 150 कोटी रुपयांची निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तसेच मी माझ्या मतदारसंघाचे 2 प्रश्न मांडत आहे. फक्त सरकारला सांगू इच्छिते की माझ्या मतदारसंघात पाण्याची खूप कमतरता आहे आणि मी या महिला एक तिथली कल्याण पूर्वेची असल्यामुळे महिलांना पाण्याचा काय त्रास होतो तो मी जाणते आणि यासाठी फक्त माझ्या मतदारसंघात जे काही पाण्याचे प्रश्न असतील ते सरकारने लवकरात लवकर सोडवावे. आणि एक प्रश्न, फक्त माझ्या रेल्वेचे जे नवीन लाईनचं काम चालू आहे त्यासाठी काही घरांचं तिथे पुनर्वसन करण्यासाठी माझ्या मतदारसंघात जी काही घरं बाधित होतात त्यांच्यासाठी फक्त कचोरे 12वे या युनिव्हर्सिटीमध्ये त्यांना घर देण्यात यावे. धन्यवाद. आनंद तिडके. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी सन 2025-26 या अर्थसंकल्पावरती बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, प्रथम मी सर्व
सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प मांडल्यामुळे महायुती सरकारचे अभिनंदन या ठिकाणी करतोय अध्यक्ष महोदय. अर्थसंकल्पामध्ये सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे अध्यक्ष महोदय. तसेच महाराष्ट्राचे नवीन औद्योगिक धोरण लवकरच जाहीर होणार असून त्यानुसार 5 वर्षाच्या कालावधीत 40 कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात आल्यामुळे 50 लाख रोजगार निर्मिती होणार असल्याने महाराष्ट्राच्या प्रगतीला फार मोठा हातभार लागणार आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यातील महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी माझी लाडकी बहीण योजना चालू केल्यामुळे राज्यातील 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांसाठी शासनामार्फत 1500 रुपये देण्यात येत असून या योजनेअंतर्गत सुमारे 2 कोटी 53 लाख लाभार्थी महिलांसाठी आर्थिक लाभ घेतला असून सन 2025-26 मध्ये या योजनेकरता एकूण 36,000 कोटी रुपयाची तरतूद प्रस्तावित असून या योजनेमार्फत राज्यातील महिलांना आर्थिक मदत होत असल्याने महिला सक्षमीकरणासाठी त्याचा फायदा होत आहे असल्याने शासनाचे या निर्णयामुळे मी अभिनंदन या ठिकाणी करतोय अध्यक्ष महोदय. यानंतर माझ्या मतदारसंघामध्ये गोदावरी नदी अतिशय पवित्र नदी अशी या ठिकाणून वाहत आहे अध्यक्ष महोदय आणि गोदावरी नदी अतिशय प्रदूषण या ठिकाणी झालेला आहे. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतोय, गोदावरी नदी आपण माता मानतो, अतिशय प्रदूषण त्या नदीमध्ये झाले असल्यामुळे गोदावरी नदी काठावरती माझ्या मतदारसंघामध्ये शीख धर्मीयांचं एक पवित्र स्थान, गुरु गोविंद सिंगाचं पवित्र स्थान त्या ठिकाणी आहे अध्यक्ष महोदय. त्यासाठी देशामधूनच नव्हे तर विदेशामधून त्या ठिकाणी भाविक दर्शनासाठी त्या ठिकाणी येत असतात. अध्यक्ष महोदय, माझी तुम्हाला विनंती आहे, सरकारला आपल्या माध्यमातून आपण त्यांना सूचित करण्यात यावे की गोदावरी नदी शुद्धीकरणासाठी आपण उपाययोजना या ठिकाणी करण्यात याव्या. ही विनंती तुम्हाला या ठिकाणी करण्यासाठी उभा आहे अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघामध्ये डेरला लिफ्ट सिंचन उपसा एक प्रकल्प आहे, ते आतापर्यंत त्याला आपण चालू केलं तेव्हापासून सुद्धा त्यामधून शेतकऱ्याला त्या ठिकाणी पाणी मिळत नाहीये. जे कोणी त्या सिंचनाचा कॉन्ट्रॅक्टर होता त्याला काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावे आणि त्याची चौकशी केली जावी, कारण तर ते अद्याप तितकं शासनाने आपण खर्च करून सुद्धा ते शेतकऱ्याला अद्याप त्या डेरला लिफ्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी मिळत नाही. अध्यक्ष महोदय, माझी तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, ते डेरला लिफ्ट बंद करून मला त्या ठिकाणी कॅनलद्वारे शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी उपाययोजना आपण कराव्यात अशी विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला करतोय. अध्यक्ष महोदय, मला अर्थसंकल्पावरती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद अध्यक्ष महोदय. राज्याचा 2025 आणि 26च्या अर्थसंकल्पाच्या वर मी बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. सर्वप्रथम शासनाचे मी अभिनंदन करतो की सर्वसमावेशक असा, सर्वसामान्याला न्याय मिळेल असा अर्थसंकल्प या ठिकाणी अजितदादा पवार यांनी या ठिकाणी सादर केला. वीज धोरण असेल, सिंचन व्यवस्थेबद्दल त्या ठिकाणी तरतूद असेल, रस्ते विकास असतील आणि खऱ्या अर्थानं कृषी विभागाअंतर्गत कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे एआयच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं कृषी क्षेत्रात क्रांती करण्याचं एक धोरण या शासनानं ठरवलं, त्याबद्दल मी शासनाचं मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थानं कृषी क्षेत्राकडे लक्ष देण्याची गरज होती आणि तीच आता या धोरणाच्या माध्यमातून दिल्या गेली आणि या एआयच्या धोरणामुळे नवतरुण एक चांगले जे
सुशिक्षित असलेले तरुण पण शेतीची आवड त्यांना या धोरणामुळे लागणार आहे. चांगल्या पद्धतीचे प्रगतिशील शेती त्या ठिकाणी ते करणार आहेत. त्यामुळे नक्कीच ग्रामीण भागातील युवकांचा यामध्ये शेतीला त्या ठिकाणी त्यांची मदत त्या ठिकाणी होणार आहे. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाचा मुद्दा या ठिकाणी नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून या आर्थिक धोरणामध्ये, या अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी घेण्यात आला. राज्याच्या अर्थसंकल्पात सिंचन प्रकल्पाकडे लक्ष केंद्रित करण्यात आले. अर्थसंकल्पाच्या वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचा या ठिकाणी स्वतंत्र मान्यता या ठिकाणी देण्यात आली. त्यात नदीजोड प्रकल्पाद्वारे विदर्भ, मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्रातील सिंचन क्षमता वाढवण्यासाठी सरकारने विचार केला. अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांची मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, त्या सिंचन क्षेत्रासाठी 6 जिल्ह्यांना विदर्भातील फायदा होणार आहे. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये बुलढाणा जिल्हाही त्या ठिकाणी महत्वाचा आहे आणि त्यालाही एक चांगल्या पद्धतीचा फायदा होणार आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा माझ्या मतदारसंघातील खडकपूर्ण प्रकल्प असेल, त्या खडकपूर्ण नदीचाही त्यामध्ये समावेश व्हावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, या नदीचा जर समावेश झाला तर नक्कीच अध्यक्ष महोदय माझ्या परिसरातील लाखो शेतकऱ्यांना त्या ठिकाणी, हजारो शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होईल. लाखो क्षेत्र त्या ठिकाणी सिंचनाच्या खाली येईल. अध्यक्ष महोदय, आणि शेतकरी माझा सुखावला जाईल. दुष्काळात त्या ठिकाणी पाणी मिळण्यासाठी आम्हाला मदत त्या ठिकाणी मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, नळगंगा ते पैनगंगा हा प्रकल्प, कोराडी नदी ते भोगावती नदी, वाघुळजा नदी उगमस्थान आमच्या मतदारसंघातील खडका, मनुबाई, अंढेरा, हिवरा, गडलिंग व खडकी नदी, धोत्रा ते खडकपूर्णा नदी, आमना नदी, पातळगंगा, विद्रुपा नदी व त्यांच्या उपनद्या खडकपूर्णा प्रकल्पात मतदारसंघातील लघु पाटबंधाराच्या पुनर्वासनासाठी त्यांचे सर्वेक्षणामध्ये समावेश करणे आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, माझा मातृतीर्थ सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ हा मराठवाडा जालना जवळ असल्यामुळे अध्यक्ष महोदय अत्यंत दुष्काळी असा मानला जातो. अत्यंत कमी पर्जन्यमान त्या ठिकाणी असतं. पाऊस अतिशय कमी पडतो. प्रकल्प दरवर्षी भरत नाहीत. अध्यक्ष महोदय, 15 ते 20 वर्षांमध्ये पाऊस अतिशय कमी झालाय. मतदारसंघातील लघु पाटबंधारे प्रकल्प, पाझर तलाव हे कोरडे राहतात. अध्यक्ष महोदय, परिस्थिती दरवर्षी निर्माण होती. त्यामुळे गुराढोरांना पाणी मिळत नाही, शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी मिळत नाही. अध्यक्ष महोदय, भूगर्भातील जलसाठाही त्या ठिकाणी खूप कमी झाला. अध्यक्ष महोदय, तर या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातील सर्व छोट्या मोठ्या नद्या त्यामध्ये जर घेता आल्या तर नक्कीच माझ्या मतदारसंघातील शेतकरी राजा हा सुखावल्याशिवाय राहणार नाही. अध्यक्ष महोदय, अशी मी या निमित्त आपल्याला मनापासून आग्रहाची विनंती करतो. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाचा असलेला अध्यक्ष महोदय समृद्धी महामार्ग माझ्या मतदारसंघातून त्या ठिकाणी जातोय. 390 गावातून जाणारा समृद्धी महामार्ग, त्यामध्ये 18 ठिकाणी कृषी समृद्धी केंद्र प्रस्तावित आहे. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये सावरगाव माळ, निमखेड, गोळेगाव, घायगाव, जांभरगाव, धोत्रे, लाखनगाव, बापतरा व पुरणगाव या 3 कृषी समृद्धी केंद्राचे सन 2019च्या भूसंपादन प्राधिकरण अधिसूचनेनुसार स्वेच्छेने शेतकऱ्यांना 80% पुढे संमती देऊन जमिनी एकत्रीकरण लँड पुलिंग साठी योजनेअंतर्गत देण्यासाठी सहभागी दर्शवलेले आहे. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे या 3 कृषी समृद्धी केंद्राचे प्रशासकीय कामकाज पूर्ण झालेले असून सदर प्रस्ताव मान्य उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांनी मान्य उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली समितीच्या बैठकीस शेतकऱ्यांनी 3 मागण्यांसाठी मान्य अपर मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्रालय मुंबई यांना 24/9/24 रोजी शिफारस प्रस्ताव सादर केलेला आहे. अध्यक्ष महोदय, दिनांक 5 जुलै 2016 चे शासन निर्णयानुसार माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली उपसमितीच्या शेतकऱ्यांच्या हित जोपासण्याचे सर्वतोपरी अधिकार आहेत. शेतकऱ्यांच्या खालील प्रमाणे 3 मागण्या आहेत. अध्यक्ष महोदय, ज्या शेतकऱ्यांच्या जमीन रस्त्यासाठी 2.5 पट रक्कम जात आहेत त्यांना 2.5 पट रक्कम त्या मोबदला त्या ठिकाणी मिळावा अशी एक मागणी त्या ठिकाणी आहे. तर त्या ठिकाणी ती मागणी 5 पट त्या ठिकाणी करावी अशी मागणी आमचे या ठिकाणी मी करतो. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटात मी संपवतो. फक्त विनंती, मान्य
उपाध्यक्ष तथा व्यवस्थापक संचालक महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांनी दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजीच्या लोकमत मध्ये दिलेल्या मुलाखतीत वार्षिक अनुदान हे रुपये 75,000 एकरी प्रस्तावित असून ते आता वार्षिक उत्पन्न 1.5 लाख आहेत असं त्यांनी सुचवलेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि लवकरच 15 दिवसात ती जमीन अधिग्रहित करू असे देखील सांगितले, परंतु अद्यापही त्याचा काही कारवाई त्या ठिकाणी झाली नाही अध्यक्ष महोदय. तर अनेक मागण्या आहेत अध्यक्ष महोदय. त्यामध्ये तिसरी मागणी अशी आहे अध्यक्ष महोदय, नवनगरात जी जमीन जाते ती 10 वर्षाच्या करारावर न घेता सरसकट खरेदी करून घ्यावी अध्यक्ष महोदय, की जेणेकरून थेट लाभ एकाच खरेदीमध्ये डायरेक्ट लाभ जसं समृद्धी रस्ता बनवताना केली त्याच पद्धतीने लाभ शेतकऱ्यांना मिळावा अशा पद्धतीचं त्या ठिकाणी शेतकऱ्यांची मागणी अध्यक्ष महोदय. तर ती मागणी त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून आपण सभागृहासमोर या ठिकाणी मांडतो अध्यक्ष महोदय. अमोल जावळे. आर्थिक वर्ष 2025-26च्या अर्थसंकल्पावर आपण मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आपले धन्यवाद. आदरणीय मोदीजींचं विकसित भारताचा संकल्प साध्य करत असताना विकसित महाराष्ट्राचा संकल्प साध्य करण्यासाठी आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात आपल्या राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा यांनी मांडलेला हा अर्थसंकल्प एक फक्त फायनान्शियल स्टेटमेंट नसून ते खरोखर एक रोडमॅप आहे. या अर्थसंकल्पाचे आपल्याला 4 पैलू अत्यंत महत्त्वाचे आहेत. ते आहेत अत्यंत महत्त्वाचे नारी शक्ती म्हणजे महिला शक्ती, दुसरा आहे शेतकरी अन्नदाता जो आपला अन्नदाता आहे, तिसरा आहे युवा शक्ती आणि चौथा आहे गरीब म्हणजे बॉटम ऑफ द पिरामिड किंवा मध्यम वर्गाला आणि गरीब वर्गाला सामावून घेणारा हा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पाचे या बोलत असताना मला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आपले दोघे उपमुख्यमंत्री आणि पाटबंधारे मंत्री आदरणीय गिरीश भाऊ यांचे मनापासून मी धन्यवाद मानतो की कृषी मित्र स्वर्गाचे हरिभाऊ जावळे यांच्या स्वप्नातील मेगा रिचार्ज स्कीम तापी महाकाय पुनर्भरणी योजना हा अत्यंत महत्वाकांक्षी हा प्रकल्प, या प्रकल्पाला शासनाच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे आणि पुढील काळात हा प्रकल्प हाती घेण्यात येऊन तो पूर्ण करण्यात येणार आहे असं आदरणीय अजितदादांनी त्यांच्या भाषणात सांगितलं. त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. अत्यंत महत्वाकांक्षी हा प्रकल्प आहे. संपूर्ण उत्तर महाराष्ट्राचं भविष्य बदलवणारा हा प्रकल्प आहे. याचा अत्यंत अंडरग्राउंड वॉटर टेबल वाढवण्यासाठी या प्रकल्पाचा खूप चांगला उपयोग होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत चांगला महत्वाचा प्रकल्प आहे. याच्यामध्ये दुसरा एक अत्यंत महत्वाच्या विषयावरती आपला अर्थसंकल्पामध्ये बोलण्यात आलंय की ज्याच्यामध्ये आहे इनोव्हेशन म्हणजे थिंक ग्लोबली बट ऍक्ट लोकली असाही विचार घेऊन अर्थसंकल्पात झालेला दिसतंय. ज्या वेळेला आपण शेतीसाठी एआयचा उपयोग करणं किंवा आपण इनोव्हेशन सेंटर इनोव्हेशन सिटी उभारण्याचा विचार करतोय त्यावेळेला आपण शेतकऱ्यांच्या पाणंद रस्त्यांकडे किंवा शेतजोडी रस्त्यांकडे सुद्धा आपण लक्ष देतोय. याच्याच माध्यमातून बळीराजा शेतरोड रस्ता पाणंद जी योजना आलेली आहे ज्यासाठी शासनाने 9,000 कोटी रुपये या वर्षासाठी हे केलेले आहेत त्यासाठी सुद्धा शासनाच्या मनापासून धन्यवाद देतो. अत्यंत महत्वाची ही योजना आहे ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या उत्पादन सहज बांधापासून तर मार्केटपर्यंत नेईपर्यंत सहज खूप चांगला या योजनेचा फायदा सुद्धा होणार आहे. आणि मला असं वाटतं की एक आदरणीय देवेंद्रजींनी ज्या प्रकारे आपल्याला सांगितलं दावोसमध्ये 15,70,000 कोटी रुपयाचे इन्व्हेस्टमेंट्स आपल्या महाराष्ट्रात येणार आहेत. अत्यंत खूप चांगला निर्णय आहे ज्याच्या माध्यमातून 16 लाख रोजगार निर्मिती सुद्धा होणार आहे. पण मला असं वाटतं की हे करत असताना आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप चांगल्या युनिव्हर्सिटीज आहेत. युनिव्हर्सिटी मध्ये खूप चांगल्या प्रकारचा रिसर्च झालेला आहे. पेटंट सुद्धा आपल्याकडे आहेत. त्या रिसर्च आणि पेटंटचं जर कमर्शियलायझेशन झालं तर त्याचा सुद्धा खूप मोठा उपयोग आपल्या स्टार्टअप डेव्हलपमेंटसाठी होणार आहे. या निमित्ताने माझी शासनाला विनंती आहे की जर आपल्याकडे इंडस्ट्री लायझनिंग सेंटर जर आपण एखादं उभं करता आलं की ज्याच्या माध्यमातून जे नवीन रिसर्चर्स आहेत की ज्यांचे नवीन प्रकारे पेटंट्स आहेत ते पेटंट्स आणि जे इंडस्ट्रीमध्ये जे इंडस्ट्रीज कॉर्पोरेट्स आहेत की ज्यांना नवीन पेटंट्स ज्यांना कमर्शियलाइज करायचे आहेत ज्यांना ते लॅब पासून लँडपर्यंत न्यायचे आहेत अशा लोकांना कॉमन व्यासपीठावर आणणार किंवा कॉमन प्लॅटफॉर्मवर आणणारं असं जर ILO जर आपल्याला एक उभं करता आलं म्हणजे इंडस्ट्री लायझनिंग ऑफिस जर आपल्याला उभं करता आलं महाराष्ट्र राज्यामध्ये पर्टिक्युलरली मुंबईमध्ये तर खूप मोठा एक गेम चेंजर तो निर्णय असणार आहे. दुसरा अत्यंत महत्वाचा विषय माझ्या विधानसभा क्षेत्राच्या दृष्टीने महत्वाचा आहे की आपण 7.5 HP पर्यंत शेतकऱ्यांना 7.5 HP च्या कृषी पंपांना आपण वीज बिल माफी दिलेली आहे.
मला या निमित्ताने शासनाला विनंती आहे की माझ्या मतदारसंघामध्ये अंदाजे 29,000 कृषी पंप धारक आहेत आणि फक्त 29,000 फक्त 7,500 ते 7,000 कृषी पंप धारक असे आहेत की ज्यांना ह्या वीज बिल माफीचा फायदा मिळणार आहे. 22,000 जे अंदाजे 22,000 शेतकरी असे आहेत, कृषी पंप धारक असे आहेत की ज्यांना या योजनेचा फायदा मिळणार नाहीये. माझी या निमित्ताने विनंती आहे की या सगळ्या शेतकऱ्यांना सुद्धा ह्या योजनेचा फायदा मिळावा. त्यामुळे 7.5 HP नंतरच्या पुढच्या जे पंप आहेत त्यांना सुद्धा याची वीज बिल माफी मिळावी. या निमित्ताने माझी शासनाला विनंती आहे. पुनश्च या अत्यंत चांगल्या अशा अर्थसंकल्पाबद्दल मी महायुती सरकारचे धन्यवाद मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाही आहे रे, नाही का दाते सर, नाव कसं काय दिलं? धन्यवाद. धन्यवाद अध्यक्ष महोदय. उशिरा का होईना परंतु संधी मिळाली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चेमध्ये भाग घेण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या पक्ष सत्ताधारी पक्षाचा सदस्य असो किंवा विरोधी पक्षाचा सदस्य असो, त्या योजनेचा उल्लेख त्याच्यामध्ये भाषणामध्ये केल्याशिवाय त्यांचं भाषणच पूर्ण होत नाही. अशी लाडकी बहीण योजना ही या सरकारनं आणली आणि त्याच्यामध्ये आदरणीय अजितदादांनी याही अर्थसंकल्पामध्ये भरीव अशी तरतूद केली. त्याबद्दल मी अर्थमंत्री आदरणीय अजितदादा असतील, आपलं सरकार असेल, आदित्यताई तटकरे असतील, यांचं खऱ्या अर्थानं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो. अतिशय सर्वसामान्यांना न्याय देणारा असा अर्थसंकल्प आज या ठिकाणी सादर झालाय. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराजांपासून तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघेंच्या पर्यंत या महापुरुषांचे स्मारक उभारण्याचा निर्णय खऱ्या अर्थानं या अर्थसंकल्पामध्ये आदरणीय दादांनी घेतला. त्याबद्दल देखील त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. महिला बचत गटाला उमेद मॉल उभारण्याची संकल्पना खऱ्या अर्थानं या अर्थसंकल्पामध्ये दादांनी मांडलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठीचं जे धोरण घेतलंय त्याबद्दल देखील खऱ्या अर्थानं धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. कोकणातलं वाहून जाणारं पाणी अडवायचं आणि कृष्णा खोरा आणि गोदावरी खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी आणायचं, हा अतिशय महत्वाकांक्षी खरं म्हणजे निर्णय या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला दिसतोय. काही मुद्द्यावर या ठिकाणी माझ्या मतदारसंघाच्या दृष्टीने देखील मी काही गोष्टी या ठिकाणी बोलणार आहे. विशेषतः महाराष्ट्राच्या दृष्टीनं आज 20 लाख घरकुलं या ठिकाणी मंजूर केली आणि त्याचा पहिला हप्ता देखील वर्ग झालेला आहे. परंतु हे होत असताना भरीव तरतूद जरी केली असली तरी देखील मला या गोष्टीमध्ये एक सरकारच्या निदर्शनास आणून द्यायचंय की घरकुल शहरामध्ये देखील घरकुलाला पैसे दिले जातात आणि ग्रामीण भागामध्ये देखील दिले जातात. तर शहरामध्ये 2.5 लाख रुपये एका घरकुलाला दिले जातात आणि ग्रामीण भागामध्ये फक्त 1,30,000 रुपये त्या ठिकाणी घरकुलाचं अनुदान दिलं जाते. आणि म्हणून हा फरक जो आहे, हा फरक फार मोठा आहे, निम्म्यानं जवळपास फरक आहे. आणि म्हणून ग्रामीण भागातल्या घरकुलांना देखील खऱ्या अर्थानं अनुदान वाढवण्याची त्या ठिकाणी फार नितांत गरज आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा 3 याच्यामध्ये देखील सरकारनं भरीव अशी तरतूद खऱ्या अर्थाने या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री महोदयांनी केलेली आहे. या ठिकाणी माझं त्याच्यामध्ये एक सबमिशन नक्कीच राहील की 1000 लोकसंख्यापर्यंतची गावं जी आहेत ती गावं महामार्गाला जोडण्याचा निर्णय जो आहे तो निर्णय तसा स्तुत्य आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे 1000 लोकसंख्येची गावं ही फारशी राहिलेली नाहीत. आणि आमचा जो परिसर आहे, अहिल्यानगर जिल्हा आहे, आमचा पारनेर तालुका मतदारसंघ आहे, या तालुक्यामध्ये एक गाव आणि त्या गावाखाली जवळपास 50-50, 10-10, 12-12 वाड्या त्या ठिकाणी 200, 300, 400 लोकसंख्येच्या वाड्या त्या ठिकाणी आहेत. आणि त्या वाड्या खरं म्हणजे जोडणं गरजेचं आहे महामार्गाला. आणि म्हणून त्याचा निकष जो आहे तो निकष 200 ते 500 लोकसंख्येपर्यंतचे जे वस्ती आहेत किंवा वाड्या आहेत त्या जोडण्याची सुधारणा देखील निमित्तानं मी या ठिकाणी आपणाला सुचवतो. दुसरा, सुधारित हायब्रिड अॅन्युइटी योजनेअंतर्गत देखील या
अर्थसंकल्पामध्ये जवळपास 36,964 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि 6,000 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची सिमेंट कॉन्क्रिटीकरणाची कामं हातामध्ये आज या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सरकार घेणार आहे. आणि म्हणून माझ्या मतदारसंघाच्या दृष्टीनं याच्यामध्ये माझी एक सूचना या ठिकाणी मला निश्चितपणे अर्थमंत्री महोदयांना करायची की माझ्या मतदारसंघामधून जाणारा जो रस्ता आहे शिरूर, वाडेगावान, राळेगण, सिद्धी ते पारनेर, साकूर, संगमनेर असा जो एक रस्ता आहे की जो रस्ता तो 3 महामार्गांना क्रॉस करतो. एक नगर पुणे, दुसरा नगर कल्याण आणि तिसरा पुणे नाशिक. या 3 महामार्गांना तो रस्ता जो क्रॉस करत असल्यामुळं नक्कीच या रस्त्याचा फायदा पुणे नाशिक वाहतूक कमी करण्यासाठी चांगल्या पद्धतीचा फायदा होईल आणि म्हणून त्याचा देखील हॅमच्या अंतर्गत त्या ठिकाणी त्याचा समावेश व्हावा अशा प्रकारची देखील मी विनंती करतो. 2 मिनिटं सर, फक्त 1-2 मिनिटं राहिले. पर्यटन व स्मारकांसाठी मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी अर्थसंकल्पात उपलब्ध करून दिला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये निगोज कुंड एक असं ठिकाण आहे की ज्याच्यामध्ये देशातून परदेशातून देखील पर्यटक त्या ठिकाणी ते कुंड पाहण्यासाठी येतात, रांजण खळगे पाहण्यासाठी येतात. दर्याबाई देवीचं एक मंदिर आहे, त्या ठिकाणी असा एक परिसर आहे निसर्गरम्य की त्या ठिकाणी देखील पर्यटन वाढवण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे पारनेर पासून 2 किलोमीटरच्या अंतरावर सिद्धेश्वर मंदिर आहे, तिथे देखील असते निसर्गरम्य परिसर आहे आणि म्हणून या 2-3 पर्यटन स्थळांचा देखील विकास होणं गरजेचं आहे. निगोज कुंडचा आराखडा जवळपास 200-250 कोटीचा आराखडा त्या देवस्थान ट्रस्टनं त्या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे. त्याच्यासाठी मला या शासनानं त्याच्यासाठी निधी द्यावा अशा प्रकारची देखील माझ्या मतदारसंघाच्या दृष्टीने या ठिकाणी मी विनंती करतो. गोदावरी खोऱ्यामध्ये जे वाढणारं पाणी आहे त्या पाण्यामधून आमच्या पारनेर आणि नगर मतदारसंघासाठी उपयोगी पडतील म्हणून मी त्या लघुपाट बंधारे खात्याच्या मार्फत त्या ठिकाणी मोरवाडी, वारणवाडी, तांबडीकार आणि निमदरी हे 4 प्रकल्प त्या ठिकाणी सूचित केलेले आहेत. त्याची पाहणी देखील अधिकाऱ्यांनी केलेली आहे आणि मग ह्या प्रकल्पांचा देखील समावेश वाढणाऱ्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी करण्यात यावा अशा प्रकारची देखील मी या निमित्तानं आणि सरकारला आपल्या मार्फत विनंती करतो. आणि या ठिकाणी आज मला या निमित्तानं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करून माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. विनोद अग्रवाल. अध्यक्ष महोदय, शेवट का होना पण बोलायची संधी दिली त्याबद्दल मनापासून आपला आभार व्यक्त करतो. या महाराष्ट्राच्या आज बजेटच्या याच्यावर बोलायची संधी मिळाली. सर्वांगीण महाराष्ट्राचा विकासाचा हा बजेट, त्याबद्दल मी माझ्या सरकारचं आणि अजितदादांचं मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, मी जास्त बोलणार नाही, थ्रू दी पॉइंट येतो. अध्यक्ष महोदय, ज्याप्रमाणे आपण हॉस्पिटल्स असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील, IT हब असेल, ज्या प्रकारे आपण यांना जास्त प्रोत्साहन देतो, या जास्तीत जास्त संख्येने आपण तयार करतो आहे, त्याचप्रमाणे माझी शासनाला विनंती आहे का कृषी विद्यापीठ याचाही आपण विचार करावा. ज्यांना आपण अन्नदाता म्हणतो, जे बळीराजा आहेत, यांच्याही कृषीमध्ये चांगल्या सुधारणा व्हाव्यात, याच्यासाठी कृषी विद्यापीठाची निर्मिती व्हावी. माझ्या मतदारसंघात गेल्या 20 ते 25 वर्षापासून कृषी विद्यापीठाची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, 2 कमिटी नेमण्यात आलेल्या होत्या. डॉक्टर SYP थोरात व डॉक्टर व्यंकटेश वर्लू या 2 समित्या त्या ठिकाणी नेमण्यात आल्या होत्या. 2 समित्यांचा अहवाल आलेला आहे का कृषी विद्यापीठ हे धुळ्यात झालं पाहिजे. तर अध्यक्ष महोदय, माझी सरकार आपल्या माध्यमातून सरकारकडे एक मागणी आहे का याच्यासाठी थोडी तरतूद आपल्या बजेटमध्ये केली तर त्या ठिकाणी कृषी विद्यापीठ आहे तर कृषी विद्यालयाला जागा लागणार नाही आणि त्याच ठिकाणी ते विद्यापीठ त्या ठिकाणी होईल. अध्यक्ष महोदय, माझी दुसरी माझ्या मतदारसंघाची मोठी समस्या आहे. माझा मतदारसंघ आज 7 नॅशनल हायवेला जोडून आहे. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघात मनमाड इंदोर रेल्वे मार्गासारखा मोठा प्रोजेक्ट 18,000 कोटीचा प्रोजेक्ट चालू आहे. अध्यक्ष महोदय, त्याला आदरणीय मोदी साहेबांच्या कॅबिनेटमध्ये मंजुरी आली आणि पैशांची तरतूद सुद्धा या बजेटमध्ये झाली. अध्यक्ष महोदय, परंतु त्या ठिकाणी MIDC आहे परंतु जागा नाही. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी फार्मिंग सोसायट्यांना जे सर्वांनी शर्तभंग केलेले आहेत अशा लोकांना त्या सोसायटीच्या जागा देऊन ठेवलेल्या आहे. तर माझी ही विनंती आहे
का आपल्या माध्यमातून त्या शर्तभंग झालेल्या लोकांच्या सर्व सोसायट्यांच्या ही जप्ती व्हावी आणि ती जागा MIDCला मिळावी याच्यासाठी सुद्धा बजेटमध्ये थोडीफार तरतूद व्हावी, जेणेकरून ती जागा जर MIDCला मिळाली तर त्या ठिकाणी मोठे उद्योग येतील. अध्यक्ष महोदय, माझ्या शहरात विमानतळ आहे परंतु नाईट लँडिंग नाही, त्याच्यामुळे सुद्धा फार मोठ्या समस्या त्या ठिकाणी उद्भवतात. अध्यक्ष महोदय, तरी माझी उड्डाणच्या योजनेअंतर्गत शासनाला विनंती आहे का माझ्या शहराच्या विमानतळाचा विचार करावा. अध्यक्ष महोदय, मी एक याच माध्यमातून एक मागणी करतो. अध्यक्ष महोदय, का मनपा महानगरपालिकाच्या अंतर्गत जे कर्मचारी येतात अध्यक्ष महोदय, त्यांच्या बदल्या होत नाही, त्यांची बदली करायची कुठलीच प्रोव्हिजन नाही. महापालिकेच्या माध्यमातून जर ते एकदा लागले तर वर्षगिनती त्यांची जोपर्यंत ते रिटायर होत नाही तोपर्यंत त्यांच्या बदल्या होत नाही, म्हणून ते फार मुजोर होतात. त्यांना माहिती आमचं काहीच होऊ शकत नाही, म्हणून ते जनतेचेही कामं करत नाही आणि त्या ठिकाणी भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर होतो. अध्यक्ष महोदय, याच्यासाठी नियमावली करावी, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं क्रेडर करावं, ही मी या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, शेवटचा माझा एक प्रश्न अध्यक्ष महोदय, जो मी याच्या पहिलेही मांडला होता. अध्यक्ष महोदय, सर्वात मोठा प्रॉब्लेम हा प्रत्येक ड वर्ग महापालिकेला आहे, प्रत्येक महाराष्ट्राच्या महापालिकेला आहे. याच्यात ॲनिमल बर्थ कंट्रोल हा एक मोठा प्रॉब्लेम उभा राहिलेला. अध्यक्ष महोदय, कुत्र्यांचा इतका मोठा त्रास आहे का घरातून सुद्धा लहान लहान पोरांना कुत्रं उचलून घेऊन जातात. एका कुत्र्याच्या नसबंदीसाठी 1600 ते 1800 रुपये खर्च आहे. अध्यक्ष महोदय, आणि कुठल्याच ड वर्ग महापालिकेकडे एवढा पैसा नाहीये, ते खर्चच करू शकत नाही आणि नियमाप्रमाणे ते करणं बंधनकारक आहे, म्हणून कर्मचाऱ्यांचेही त्या ठिकाणी पगार होत नाही. तरी माझी विनंती राहील अध्यक्ष महोदय, का आदिती ताईला विनंती करतो का आपण दादांना सांगावं का या ड वर्ग महापालिकेसाठी का होईना ॲनिमल बर्थ कंट्रोलसाठी काहीतरी निधीची व्यवस्था करावी, ती काहीतरी तरतूद करावी. अध्यक्ष महोदय, पुन्हा बोलायची संधी दिली त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. जय श्रीराम. मनोज कायंदे. महोदय, या 2025 आणि 2026च्या अर्थसंकल्पाच्या या चर्चेवर मी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी या शासनाचं आपल्या माध्यमातून मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, आभार या ठिकाणी व्यक्त करतो. अत्यंत महत्वाचा, अत्यंत गोरगरिबांचा, सर्वसामान्यांच्या नागरिकाला दिलासा मिळेल असा अर्थसंकल्प या ठिकाणी सादर करण्यात आला. अध्यक्ष महोदय, मनापासून शासनाचं अभिनंदन या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, भरीव तरतूद प्रत्येक विभागाला या ठिकाणी अध्यक्ष महोदय करण्यात आली. त्यामध्ये महिला बाल कल्याण असेल, त्यामध्ये MSCB म्हणजे ऊर्जा असेल, सिंचनासाठी भरीव तरतूद केली. अध्यक्ष महोदय, रस्ते विकासासाठी केली, कृषी विभागासाठी केली. परंतु अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील अत्यंत ज्वलंत असे प्रश्न आहेत की जे या अध्यक्ष महोदय की या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून ते सुटतील अशी मला नक्कीच त्या ठिकाणी खात्री आहे. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये माझ्या मतदारसंघातील मौजे साखरखेडा म्हणून एक मोठं गाव त्या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, आणि त्या साखरखेडा गावाला अनेक दिवसापासून तालुका करण्यासाठी अनेक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी प्रयत्न करतात. अध्यक्ष महोदय, आपल्या अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी अनेक वेळा आश्वासनं त्या ठिकाणी दिलेत. अध्यक्ष महोदय, परंतु आता खऱ्या अर्थानं या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून या साखरखेडा नगरासाठी, ज्याची लोकसंख्या 25,000 आहे. अध्यक्ष महोदय, खूप मोठी लोकसंख्या असलेलं हे साखरखेडा गाव, ते जर तालुका त्या ठिकाणी झालं तर नक्कीच बुलढाणा जिल्ह्यात एक तालुका, एक चांगला तालुका त्या ठिकाणी एक निर्माण होईल. अध्यक्ष महोदय, त्या तालुका निर्माण झाल्यानंतर त्या शेजारी त्याच्या बाजूला असलेली 52 गावे अध्यक्ष महोदय, आणि नंतर 18 किलोमीटरच्या अंतरात 82 गावे जे चिखली आणि मेहकर तालुक्यातील गावे आहेत, परंतु त्या गावांनाही या तालुक्याचा त्या ठिकाणी फायदा होईल. अध्यक्ष महोदय, गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी जास्त दूर जाण्याची गरज पडणार नाही आणि त्यांचे कामं सध्या जो सिंदखेड राजा तालुका अध्यक्ष महोदय तो साखरखेड्यापासून एक 60-70 किलोमीटर अंतरावर आहे. अध्यक्ष महोदय, आणि खूप त्रास त्या लोकांना सहन करावा लागतो. अध्यक्ष महोदय, तर तो एक तालुका निर्मितीचं काम त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून व्हावं अशी मी आपल्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी मागणी करतो. अध्यक्ष महोदय, त्यानंतर माझ्या मतदारसंघातील अध्यक्ष महोदय
राजमाता मा जिजाऊचा मतदारसंघ माझा मातृतीर्थ मतदारसंघ आहे अध्यक्ष महोदय. राजमाता मा जिजाऊचा जन्म माझ्या मतदारसंघामध्ये झालाय, ज्यांनी शूर छत्रपती राजांना त्या ठिकाणी शिकवण दिली आणि स्वराज्य घडवण्याचं एक मोठं बाळकडू त्या ठिकाणी राजमाता जिजाऊंनी दिला अध्यक्ष महोदय. आणि त्यांचं जन्मगाव म्हणजे माझ्या मतदारसंघात सिंदखेड राजा. तर त्या सिंदखेड राजात अत्यंत ऐतिहासिक असे बरेच स्थळ त्या ठिकाणी आहेत, पर्यटन स्थळ त्या ठिकाणी आहेत आणि ते निर्माण त्याला एक चालना दिली गेली पाहिजे, त्याचं स्वरूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी झालं पाहिजे. त्यामुळं अनेक या अर्थसंकल्पामध्ये अनेक पुरातत्व त्या ठिकाणी पर्यटन स्थळांना त्या ठिकाणी मोठं करण्याचं काम, त्यांना डेव्हलप करण्याचं काम या अर्थसंकल्पातून केलं गेलं अध्यक्ष महोदय. तर सिंदखेड राजाला भरीव तरतूद त्या माध्यमातून झाली पाहिजे अशी मी आपल्या माध्यमातून मागणी करतो अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघातील सिंदखेड राजाला वेरूळ आणि अजिंठा जे पर्यटन स्थळ आहेत अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणून एक चांगला महामार्ग जर जोडता आला तर आंतरराष्ट्रीय पातळीवरचे पर्यटन त्या ठिकाणी येण्यासाठी उत्सुक येतात अध्यक्ष महोदय, तर त्यांना सोयीस्कर होईल अशी या माध्यमातून या ठिकाणी मागणी करतो अध्यक्ष महोदय. अनेक गोष्टी बोलायच्यात अध्यक्ष महोदय, परंतु आपण बेल वाजवतायत आता मला इकडं अध्यक्ष महोदय. अशा माझ्या मागण्या या ठिकाणी आपण शासनाला त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो अध्यक्ष महोदय आणि थांबतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. एवढं म्हणायचं ना. संजीव उपाध्याय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अर्थसंकल्पावर बोलताना विरोधी पक्षातील नेत्यांनी ज्याप्रमाणे प्रतिक्रिया दिली व प्रत्येकाच्या बोलण्यात ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेबद्दल उल्लेख आला, त्याने हे स्पष्ट आहे की हा जो अर्थसंकल्प आहे तो समाजातील सर्व घटकाच्या कल्याणासाठी आहे आणि म्हणून राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आणि सर्वसमावेशक अर्थसंकल्पासाठी मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी व ज्यांनी हे अर्थसंकल्प सादर केला ते महाराष्ट्राचे वित्तमंत्री माननीय अजितदादा यांचं अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, आज 12 मार्च आहे आणि आजच्याच दिवशी मुंबईमध्ये 11 ठिकाणी बॉम्ब ब्लास्ट झाले होते. पहिल्यांदा RDX काय आहे मुंबईच्या लोकांना समजलं होतं. 257 लोक ठार झाली होती, 1100हून अधिक लोक जखमी झाली होती. मुंबई जी देशाची आर्थिक राजधानी आहे त्याची गती थांबवण्याकरता फक्त 12 मार्च नव्हे अध्यक्ष महोदय, तर अनेक वेळा मुंबईत सिरियल बॉम्ब ब्लास्ट झाले, अनेक अतिरेकी घटना झाल्या, हजारो लोकांनी आपले प्राण गमावले. मी त्या सर्वांना आपले श्रद्धासुमन व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, जेव्हा आपण हे बोलतो की आता महाराष्ट्र थांबणार नाही, तर का बोलतो? कारण 2014 मध्ये जेव्हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले आणि त्यानंतर महाराष्ट्राची कमान माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या हाती आली, तेव्हापासून मुंबईत कुठलाही बॉम्ब ब्लास्ट झाला नाही, कुठलीही अतिरेकी घटना झाली नाही. मुंबई सुरक्षित आहे, महाराष्ट्र सुरक्षित आहे आणि म्हणूनच जे आपण बोधवाक्य दिलं आहे की महाराष्ट्र आता थांबणार नाही, हे बोधवाक्य सार्थक आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या बजेटमध्ये सर्वात पहिलं मंत्री महोदयांनी ज्याचा उल्लेख केला आणि ते म्हणजे 1 फेब्रुवारी 2025 रोजी सादर केलेल्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये जेव्हा 12 लाख पर्यंत इन्कम असलेल्या लोकांना सूट देण्यात आली, मला वाटतं मध्यम वर्गांना यापेक्षा मोठी भेट आजपर्यंत मिळाली नव्हती. आणि यासाठी मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अर्थमंत्री निर्मलाजी व केंद्र सरकारचे आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, एका कोस्टल रोडमुळे लाखो लोकांचे प्रत्येकाचे जवळपास 45 मिनिटं वाचत आहेत.
आणि हा फक्त पहिला टप्पा झालाय. नरिमन पॉइंट ते बँड्रा पर्यंत कोस्टल झाल्यामुळे नरिमन पॉइंटला येणं सहज झालंय आणि नरिमन पॉइंट